प्रवास आहे आणि ह्या प्रवासामध्ये आम्हा सर्वांना एक चांगला प्रवासी बनायचं आहे आणि म्हणून आपण ही ॲक्टिव्हिटी करूया. ओके, जे कोण आत्ता आलेले आहेत त्या सगळ्यांना विनंती करते की त्यांनी कृपया बसून घ्यावं. ओके, पहिल्या ॲक्टिव्हिटीला आपण इथे सुरुवात करत आहोत. वी आर बिगिनिंग विथ द व्हेरी फर्स्ट ॲक्टिव्हिटी. सो व्हॉट यू ऑल हॅव टू डू इज हॅव अ जेंटल स्माइल ऑन युअर फेस. चेहऱ्यावर, आपल्या चेहऱ्यावर गोड असं हास्य ठेवायचं आहे आणि आपल्या आजूबाजूला जी कोण मंडळी आलेली आहेत त्या सगळ्यांचा आपल्याला स्वीकार करायचा आहे. जस्ट ॲक्सेप्ट द पर्सन सिटिंग नेक्स्ट टू यू. विल यू डू इट? येस, करा की हो. मग हात देऊन करावं असं वाटतंय, हात देऊन करा. मिठी मारून करावं असं वाटतंय, मिठी मारून करा. पण प्रत्येकाला आपल्याचं करा. लेट्स ॲक्सेप्ट इच अदर. कम ऑन, लेट्स हॅव दिस बिलॉंगिंगनेस. सर कसे आहेत तुम्ही? किती दिवसानंतर भेटतायत. वा वा वा. ओके मॅडम, हाऊ आर यू? येस, झालंय. सगळेजण आपलीशी वाटतायत. हो, इथे वाटत नाहीये वाटतं आपलीशी. ओके, कारण गोवा जो एका वेगळ्या कारणासाठी नेहमी ओळखला जातो तो कारण म्हणजे आपण गोव्यातली लोक आणि गोव्यात येणाऱ्या प्रत्येकाचा स्वीकार करणं ह्या एकाच भावनेन आमची गोव्याची एक वेगळी ओळख आहे. आणि तीच ओळख जपत असताना, तीच ओळख रंगवत असताना आपण दुसरी ॲक्टिव्हिटी करूया. कोणाकोणाच्या हातामध्ये मोबाईल आहे? कोणी कोणी मोबाईल आणलाय? सगळ्यांनी मोबाईल बाहेर काढा बघूया. मी पण काढलाय. ओके, काढला मोबाईल आहे सगळ्यांच्या हातात. जरासं जवळ आणा आणि सायलंट मोडवर ठेवा, नाहीतर स्विच ऑफ करून ठेवा. केला? बंदच केला. ओके, सगळ्यांनी केला असेल तर पुन्हा एकदा आपल्याला हा मोबाईल एकदम वरती न्यायचा आहे. कम ऑन, गेट इट ऑन द टॉप. ऑल ऑफ यू, ऑल ऑफ यू, ऑल ऑफ यू. प्रत्येकाने आपला मोबाईल वर काढायचा आहे. काढला आणि जोरात वर आणि जोरात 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 जोरात. आणि आता हळू तो मोबाईल आपल्या खिशात ठेवायचा आहे. ओके, कारण आज आपण जरी आपल्या पार्टनर्स बद्दल बोलत असू, सगळ्यांचं जीवन साथी मांडणारा हा फोन आपल्याला खूप डिस्ट्रॅक्ट करतो आणि म्हणूनच हे डिस्ट्रॅक्शन आज आपण आपल्यासोबत ठेवूया नको. ओके, थँक्यू सो मच फॉर बिंग सच अ सपोर्टिव्ह ऑडियन्स. आता दुसरी गोष्ट जी करण्यासाठी आपल्याला भरपूर एनर्जी लागणार आहे आणि भरपूर मन जे आहे ते आपलं ह्या कार्यक्रमामध्ये लागणार आहे. करायला तयार आहात? येस. ओके, ज्या वेळेला मी अप म्हणेल त्यावेळेला तुमचे दोन्ही हात खाली असले पाहिजे आणि ज्या वेळेला मी डाऊन म्हणेल तुमचे हात वर असले पाहिजे. तयार आहेत? आर यू ऑल रेडी? येस. सो लेट्स बिगिन. एव्हरीवन, इट्स अप, आउट, डाऊन, डाऊन. नाव यू ऑल आर अलर्ट. अप. सावधान. ओके, सावधान म्हणे मागून. ओके, ऑल राईट. तर आज भरपूर गरजेचं आहे कारण ज्या वेळेला गोमंतक सारखा एक अशी संघटना, म्हणेल मी एक असा न्यूज चॅनल आहे, असं वर्तमानपत्र आहे जे प्रत्येक शेतकऱ्याचा आवाज आज बनत आहे आणि ते करण्यासाठी आपण पूर्णपणे आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये असणं भरपूर गरजेचं आहे. सो टू टेक दिस मिशन फॉरवर्ड we all need to be here in this present moment, and to do that the first important thing is to get our mind for this conclave, and we are very happy to have you all for this special conclave. काहीच क्षणाभितर आम्ही आयच्या ह्या खास परिषदेक ह्या वेळान सुरुवात करता. सगळ्यांनी मुजरत ह्या परिषदेचो आस्वाद घेवचो. देव बरें करूं. आत्ता सरांनी माझ्या ID कार्ड बद्दल विचारलं. एक सहज प्रश्न आहे, ओळख माणसाला घडवत असतो का माणूस ओळख घडवत असतो? काय वाटतंय तुम्हाला? ओळख मनशाक घडयता का मनीस ओळख घडयता? मनीस का ओळख? प्रश्न मजेशीर असा, मातसो विचार करात आणि आईची ही कार्यावळ सोंपल्या उपरांत आम्ही ह्या प्रश्नाची जाप जी आसा ती तुमच्या सगळ्यांकडल्यान ऐकूया. माणसाला ओळख
आणि माणसाची ओळख ह्या दोन्ही गोष्टीमधलं अंतर आजच्या ह्या परिषदेनंतर आम्हा सर्वांनाच कळेल. कारण आज तुम्ही एक बरं मन घेऊन इथे आलेला आहात, एक शेतकरी म्हणून इथे आलेला आहात. आणि शेतकरी हा किती उदार मनाचा असतो, हा किती महत्त्वाचा असतो आणि किती सर्वश्रेष्ठ असतो याची जाणीव आजच्या ह्या परिषदेत नक्कीच होणार आहेत. अँड वी आर व्हेरी हॅपी टू हॅव यू ऑल. कार्यक्रमात माझं लग्न झालं असं वाटतंय. शेवटी मला कोणीतरी बांधून ठेवलेलं आहे आजच्या ह्या कार्यक्रमासाठी. आणि बांधणारी जी परिवार आहे, बांधणारी जी माणसं आहेत ना, ती सगळी गोमंतकाचीच आहेत आणि गोमंतकी आहेत. त्यामुळे भरपूर अभिमान आहे. तुझ्या गोपान खेळोंक आवडटा. सोयबान तुका बोल्ला देण्यानी, नेटोयला शेतांनी माडांनी, तुझे ओशार सोगल्या वाटांनी, मुजगा पोन रिगलाडांनी. नोमान नोमान तुका गोवा, तुझे सुरोपायेक ओजापता. तूं सोबितायेचे सोगल्यांच्याच मोगाचे, तुझ्या गोपान खेळोंक आवडटा. Toți mi-au dat și tolcai, templanii igorzanii, roza cu toți mi-au dat șanticai, varianii, anii, șaranii,
येण्याने नेटोयला शेतानी माडानी दिवसाची सुरुवात, आयुष्याची सुरुवात आणि त्याचबरोबर आपल्या स्वप्नांची सुरुवात करत असताना ही ॲक्टिव्हिटी जी आहे ती भरपूर फायदेशीर अशी ठरणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा तो जोश आणूया आणि त्याच उत्साहानं ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करूया. ओके, आपल्या हातामध्ये काही गोष्टी नको आहेत, त्यामुळे जे काही बॅग असतील, जेव्हा काही गोष्टी तुमच्या हातामध्ये असतील त्या कृपया बाजूला ठेवाव्यात. ओके, सो I'll just guide you from that mic first आणि त्यानंतर मी तुमच्यापर्यंत येते. सो माझ्या हातांकडे पण लक्ष द्या. ओके, सो सगळ्यांनी हात असे पुढे ठेवायचे आहेत आणि म्हणायचे आहेत आय एम हॅपी, व्हेरी हॅपी, ऑलवेज हॅपी. हात बघा कुठे पोचतोय. Okay, so that is also most important. All right, so I'm happy, very happy, always happy, happy, healthy, I am stronger. Ha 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 ha. इथे हा बदललाय. ओके, सो मी तुमच्याकडे येते आणि ही ऍक्टिव्हिटी आम्हाला पुन्हा सगळ्यांनी एका सुरात आणि एका तालामध्ये करायची. आधीपासूनच हसायला लागलेत. बरं आहे, गुड न्यूज. ओके, रेडी. ओके, आय एम हॅपी, व्हेरी हॅपी, ऑलवेज हॅपी, हॅपी, हेल्दी, स्ट्रॉंगर. हा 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 हा. हो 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 हो. काय हो, जस्ट डू व्हॉट आय डू. कम ऑन. ओके, आणि ह्याच उत्साहानं आम्ही आजच्या ह्या परिषदेचं इथे स्वागत करूया आणि हेच हास्य निरंतर आमच्या चेहऱ्यावर ठेवूया. लेट्स हॅव दिस जेंटल स्माइल ॲज वी रिसीव्ह ऑल ऑफ दिस इनपुट. आज ज्या ज्या गोष्टी आपण ह्या परिषदेमध्ये ऐकणार आहोत त्या नुसत्याच ऐकण्यापुरत्या मर्यादित ठेवूया नको, तर त्या आपल्या ह्या प्रवासामध्ये, आपल्या ह्या स्वप्नांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात करूया आणि पुन्हा एकदा आयुष्यातील ती नवीन उभारी घेण्यासाठी आपण तयारी करूया. तुम्ही सगळ्यांनी इतक्या उत्साहामधून
आजच्या ह्या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आम्हा सगळ्यांना सहकार्य केल्याबद्दल मी समृद्धी सुनील गणपुले उपस्थित सर्व सज्जनांचे अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करते, मनपूर्वक तुमचं अभिनंदन सुद्धा करते. आय एम व्हेरी हॅपी अँड ग्लॅड टू बी अ पार्ट ऑफ such an enthusiastic audience who are always with us, and I'm expecting the same enthusiasm till the last session of this particular conclave. तुम
उपस्थित आसात उदय जाधव सर, CEO ऑफ सकाळ ग्रुप, राजू नाईक सर आमचे आदरणीय संपादक गोमंतक ह्या समेस्तांकडे मागता की तांणी ह्या वेळार वेदीर बसका घेवची. रमेशजी जाधव सुद्धा उपस्थित आसात, तांणी सुद्धा बसका घेवची. आज हम गोवा की पावन भूमि पर एक ऐसी परिषद के लिए एकत्रित हुए हैं जहां विषय है नारियल पर भाव है कृषि, जीवन और विकास. आज की ये नारियल परिषद समृद्ध किसान और हरित भारत का संकल्प है और इसी संकल्प को आगे लेते हुए वृक्ष न हो तो जीवन सुना, वृक्ष न हो तो जीवन सुना, वृक्ष है तो हर सांस में है जीना, हर सांस में है जीना. जीवन, हरियाली और स्थायित्व के प्रतीक रूप में हम इस कार्यक्रम का शुभारंभ करेंगे इस पौधे को जल अर्पण करके. आणि म्हाका दिसता ही कार्यावळ आमी आनी शोभीत करतात आमच्या मानेस्त जे आयचे ह्या कार्यावळीचे मुखेल सोयरे जावन आसात सन्माननीय मुख्यमंत्री गोंय राज्य डॉक्टर प्रमोद सावंतजी हांचे हस्तुके. आयकुबायनो, आयचो हो दीस आमच्या खातीर सामको खाशेल्लो आसात आणि म्हणून वेदीर आशिल्ल्या सगळ्या मानेस्तांक आमी खासा एक फुलांचो तुरो जो आसा तो फावो करून दिता. हांव ह्या वेळार मागता आमचे CEO सकाळ ग्रुप उदय जाधव सर हांचे लागीं की तांणी माचयेर आशिल्ल्या सगळ्या मानेस्तांक फुलांचो तुरो जो आसा तो फावो करून दिवचो. सर, आपका गोवा में बहुत बहुत स्वागत है. बहुत आदर रूप भाव से हम आपका यहाँ पर सम्मान कर रहे हैं. आपकी उपस्थिति हमारे लिए बहुत ही प्रार्थनीय है. आप अपना कीमती समय यहाँ पर लेकर आज की इस कार्यक्रम की शोभा बढ़ा रहे हैं. आपका हार्दिक स्वागत और अभिनंदन है. ढेर सारी तालियों के साथ हम उसका अभिनंदन करते हैं, अभिवादन करते हैं. आमच्यामध्ये उपस्थित आसात त्याचबरोबर गोयचे सन्माननीय कृषी मंत्री रवी नाईक सरजी, जे सदांच हासमुख आसता, ज्येष्ठ फुडारी म्हणून जे सदांच नामना मेळयता अशा आदरणीय व्यक्तीचो आमी ह्या वेळार भोवमान करून हाडटा. गोयची मान, गोयची शान म्हळ्यार गोयची कुणबी आणि आयज तीच दायज आमी आमच्या मानेस्तां पर्यंत ह्या वेळार पावयता. सैमाची सोबीत रचना म्हळ्यारूच फुलां आणि त्याच फुलांचो तुरो आमी ह्या वेळार आमच्या मानेस्तां पर्यंत पावयता. वेदीर आशिल्ल्या हेर मानेस्तांचे सुद्धा ह्या वेळार आमी स्वागत घडोवन हाडटात. नेटान डाळयांचो गजर सुरू करया आणि व्हड्या उमेदीन आयचो हो खीण सुशोभीत करया. त्याच वेळार उपस्थित आसात रमेश जाधव सर आणि आमचे संपादक सन्माननीय राजू नाईक सर हांकां सुद्धा आमी ह्या वेळार उतरांनी येवकार फावो करून दिता. आगीबानो, आयची ही जी खाशेली अशी कार्यावळ आसा न्ही ती भरपूर महत्वाची अशी आसात. दोस्तों, गोवा के नारियल किसान आज कई चुनौतियों का सामना कर रहे हैं. बदलता मौसम और जलवायु परिवर्तन, बंदरों और जंगली जानवरों की समस्या, नारियल तोड़ने के लिए मजदूरों की कमी और पेड़ों में फैलती बीमारियां. लेकिन किसान कभी हार नहीं मान सकता, क्योंकि मिट्टी से सीखता है और हर मौसम में नई उम्मीद बोता है. और आज वही उम्मीद लिए किसानों की आवाज़ बनकर गोमंतक ने यह राष्ट्रीय नारियल परिषद यहाँ पर रखी हुई है. और अब मैं आमंत्रित करती हूँ श्री सन्माननीय राजू नाईक जी को, वे संपादक है गोमंतक के, जो इस कार्यक्रम की भावना और उद्देश्य पर अपनी प्रारंभिक बात रखें. जोरदार तालियों के साथ मैं उन्हें मंच पर बुलाना चाहती हूँ. हॅलो, येवकार, स्वागत, सुस्वागतम. गोमंतक सकाळ एग्रोवनच्या वतीन तुमकां सगळ्यांक येवकार. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत कांय खिणां भितर हांगा पावतात. ताणें आमकां ही कार्यावळ सुरू करूंक लायल्या. ते येतकीर आमी
रितसर हे कार्यावळीचें उक्तावण करतले पूण ताजे पयलीं आमी कार्यावळ सुरू करतात. हांगा माचयेर हजर आसात तामिळनाडूचे शेतकी मंत्री पनीर सेल्वम, तांकां हांव काळजांतल्यान येवकार दितां. कर्नाटकाचे मंत्री श्री एन चालुवाय स्वामी हे धारवाडा कृषी विद्यापिठाच्या आज तांची एक म्हत्वाची कार्यावळ थंय आसात आनी ते स्पेशल चार्टर विमान घेवन 2 वरां भितर हांगा पावतात. तांकांय आमी फुडले आमच्या कार्यावळीत आस्पावन घेतले. म्हत्वाचें पळय कर्नाटकाच्या मंत्र्याक स्पेशल ह्या कार्यावळीक येन दिसता आनी ते चार्टर विमान घेवन येतात आनी महाराष्ट्राचो मंत्री हांगा पावना. हांगा CCARचे डायरेक्टर परवीन कुमारी येवपाचे आसात. गोंयचे शेतकी मंत्री रवी बाब नायक हेय हांगा हजर आसात. तुमकां सगळ्यांक हांव येवकार दितां. A warm welcome to everyone. I am honored to speak on behalf of a distinguished media house, Gomantak, Goa's very first newspaper, Sakal, one of the leading newspapers in Maharashtra and the country, and AgroOne, Asia's first and only newspaper dedicated to agriculture. Our organization is one of the biggest media groups in Goa, founded immediate aftermath of Goa's liberation. Gomantak has a rich legacy spanning over 63 years. We have since evolved, expanding our reach with Gomantak TV and robust digital platforms to become the strong media presence we have today. मी म्हटल्याप्रमाणे गोमंतक आम्ही गोवा घडवतोय. तुम्हाला सांगायला मला आनंद होतो. गोव्याची मुक्ती झाली 1961 मध्ये. त्यानंतर लागलीच दुसऱ्या वर्षी गोमंतक हे गोव्यामधलं पहिलं मराठी वर्तमानपत्र सुरू झालं आणि आज 63 जेव्हा आम्ही 63 वर्ष पूर्ण केली त्यावेळी आमच्याकडे गोमंतक TV आहे जो गोव्यातील अत्यंत प्रभावी असं माध्यम आहे. त्याशिवाय आमच्याकडे गोमंतक टाइम्स हे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे आणि शिवाय आमच्याकडे कोकणीमध्ये आमच्याकडे डिजिटल ब्रेकिंग न्यूज सर्व्हिस पण आहे. आणि आम्ही म्हटल्याप्रमाणे गोवा घडवण्याची ही प्रक्रिया थांबलेली नाही आहे. काही महिन्यांपूर्वी आम्ही इंजिनियर्स डे साजरा केला होता. त्यावेळी इंजिनियर्सना बोलवून गोवा म्हणजे काय आणि गोव्याचा शाश्वत विकास म्हणजे काय, सस्टेनेबल डेव्हलपमेंट ज्याला आम्ही स्वयंपोषक विकास पण म्हणतो तो काय हे त्यांना आम्ही आठवण करून दिली जी गोव्याला आज गरज आहे. आणि त्यानंतर लागलीच आम्हाला वाटलं की कोकोनट अशा तऱ्हेचं कोकोनट कॉन्क्लेव्ह जे राष्ट्रीय स्वरूपाचं असावं गोव्यात व्हावं. We operate under the guiding philosophy of a parent group, Sakal. This principle is simple yet powerful. Our purpose is not merely to generate profit, but to enrich the society we serve. It is this commitment to giving back what has inspired us to organize today's National Coconut Conclave, first of its kind in India. अनेक लोक महाराष्ट्रातून आलेत. आमचे CEO उदय जाधवजी इथं बसलेले आहेत. त्यांनी मला आठवण करून दिली महाराष्ट्रातून खूप लोक आले आहेत. मराठीतून बोललं पाहिजे. आणि तुम्हाला सांगायला महाराष्ट्रातील लोकांना गोवा म्हणजे काय सांगायची गरज नाही. गोवा म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अथांग समुद्र आहे, निळं आकाश, त्यामध्ये दर्याची गाज, नारळाची सुपारीची कुळागरं आणि गोवा म्हणजे माड असं जेव्हा म्हणतो आम्ही ना तेव्हा ते गोयकारपणाचं गोवा जे तत्व आहे आमचं त्याचं प्रतीक असं आहे असं आम्ही मानतो. जरी आमचं राज्य छोटं असलं तरी आमचे माड उत्तुंग असतात आणि ते गोव्याच्या माणसाप्रमाणे उत्तुंग आहेत असं आम्ही मानतो. कारण गोव्याचा माणूस जगभर गेलेला आहे आणि तिथं त्यांना वेगवेगळ्या विश्वामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमावलेलं आहे आणि या माडासारखंच त्याचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे आणि त्याचं खोबऱ्यासारखं त्याचं प्रेमही आहे. त्यामुळे मला वाटतं गोवा सोडून आणखी कोण अशा तऱ्हेचं कोकोनट संदर्भातील कॉन्फरन्स आणखी कोण आयोजित करू शकेल. याच वेळी कोकोनट कॉन्फरन्स का, कोकोनट राष्ट्रीय परिषद गोव्यात आम्हाला का घ्यावीशी वाटली याचं थोडंसं विशद करून सांगावं लागेल. आमचे एक मित्र आहेत दत्ता नाईक, हे जमीनदार आहेत आणि त्यांनी एक बागायती पण केलेली आहे. त्याच्यामध्ये माड आहेत आणि ते चांगले लेखक पण आहेत. आणि एका लेखामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की गोवा आता कोकोनट ट्री has remained only as a ornamental tree. म्हणजे माड हे आता केवळ शोभेचे झाड म्हणून अस्तित्वात राहणार आहे. कारण माड आता ज्यासाठी माड रोवण्यात येतो
तो नारळ काही आता गोव्यात मिळत नाही. 4 प्रश्न आहेत नारळाचे. ते 4 कुठले? माडाला कीड लागलेली आहे. नारळ आताच तमिळनाडूचे मंत्री आतमध्ये येताना वर जे आम्ही आरसर टेंडर कोकोनट लावले होते ना, त्यांनी इमिजिएट ओळखलं, ही बघा हे या तुमच्या नारळाला कीड लागलेले आहे ते म्हणाले. यस. सो माडाला कीड लागणं. दुसरा मोठा प्रश्न आहे तो माकड किंवा खेती आम्ही म्हणतो, ते नारळ फस्त करतायत. छोटी छोटी जनावर अशी आहेत ती माडावरचे बाकीचे छोटे छोटे जे काही नारळ आहेत ते पण फस्त करू लागले आहेत. इथं आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो मजूर मिळत नाही. माडावर चढता येत नाही लोकांना. बाहेरून जे मजूर येतात त्यांनाही ते अजून ती कला आत्मसात करता आलेली नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो जागतिक प्रश्न आहे तो आहे क्लायमेट चेंज, वातावरण बदल. म्हणजे 4 प्रश्न: कीड लागणं, माकड, मजूर न मिळणं आणि क्लायमेट चेंज. आणि मी जेव्हा या प्रश्नावरती कोकण कृषी विद्यापीठ किंवा आमचे ॲग्रोवनचे जे सायंटिस्ट आहेत त्यांच्याशी बोलत होतो, त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. गोवाच कशाला, तो म्हणाला कोकण पट्टीमध्ये तीच परिस्थिती आहे. कोकणामध्ये नारळाला कीड लागलेली आहे, माकड त्रास देत आहेत, क्लायमेट चेंजचा परिणाम आहे. त्याच्यानंतर कर्नाटकामध्ये ही जी गोवा बॉर्डर आहे तिथं पण तीच परिस्थिती आहे. आणि तामिळनाडूमध्ये काय आहे ते त्यांचे एवढं मोठं टीम इथं आलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, गोव्याचं एकूण बजेट आहे, खरं जर बजेट पकडलं 20,000 कोटी. तुम्हाला माहिती आहे का, तामिळनाडूचे मंत्री आणि त्यांचं एक मोठं टीम इथं आलेली आहे, त्यांचं बजेट ॲग्रिकल्चरचं बजेट आहे 40,000 कोटी. गोव्याच्या बजेटच्या दुप्पट असं त्यांचं केवळ कृषी क्षेत्राचं त्यांचं बजेट आहे. आणि ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एवढ्या मोठी टीम घेऊन आलेले आहेत. दुसरं मी तुम्हाला सांगितलं ना, धारवाडला एक त्यांच्या विद्यापीठाच्या कार्यक्रमासाठी गेलेले कर्नाटकाचे मंत्री स्पेशल प्लेन घेऊन या कार्यक्रमासाठी येत आहेत, कारण त्यांचं पण बजेट तेवढंच आहे. आणि त्यांना आस्था आहे नारळासंदर्भात, आस्था आहे त्यांना, आस्था ॲग्रिकल्चर संदर्भात आहे, कृषी विकासासंदर्भात आस्था आहे. आणि त्यांना वाटतं की गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू एकत्र येऊन काहीतरी करावं, आपण काहीतरी करू शकतो. कारण पुढच्या शतकामध्ये ॲग्रिकल्चर हे राहणं महत्त्वाचं आहे. गोव्यात आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आम्हाला जमीन एवढीच आहे आधी, तीच जमीन आम्ही काय त्याचं करून बसलो आहे आम्हाला माहीत नाही. आणि पुढच्या 20 वर्षात माड राहिला नाही तर आमचं गोंयकारपण, म्हणजे आम्ही गोवन म्हणतो ते गोवननेस किंवा गोंयकारपण किती अस्तित्वात राहील हा प्रश्न पुढच्या काही वर्षात चर्चेला येणार आहे. आणि त्या चर्चेला मला वाटतं वाट करून देण्याचं काम ही कॉन्क्लेव्ह किंवा ही परिषद करेल याचा मला विश्वास आहे. मी गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचं ते आल्यानंतर स्वागत करेनच, पण इथं असलेले तमिळनाडूचे मंत्री, त्यांचे सहकारी, इथं असलेले अनेक महत्त्वाची गोष्ट, तामिळनाडूहून 4 IAS अधिकारी इथं उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी पण तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. तामिळनाडू आणि कर्नाटका ही अशी राज्य आहेत त्यांना आपल्या कृषी विकासासंदर्भात अत्यंत महत्त्वाचं काम करावंसं वाटतं आणि ते त्या संदर्भात झुकून देऊन काम करत आहेत. आमच्याकडे उपस्थित हॉर्टिकल्चर अँड तामिळनाडूचे P. कुमारवलन पंडियन हे IAS अधिकारी इथं उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्याशिवाय तमिळनाडू कांग्रेसचे नेते आहे स्वर्णम सेथुरामन, आप खड़े रह के उनको हाथ दिखा सकते हैं. जे थँक्यू. हे ते मोठे उद्योगपती आहेत, त्यांच्या मोठ्या बागायत आहेत. त्यांना जेव्हा कळलं त्यांचे मंत्री येत आहेत ते त्यांना वाटलं इथं यावं आणि आम्ही त्यांचं अगदी मनापासून स्वागत केलं. मोठे उद्योगपती आणि मोठे बागायतदार, तुम्ही गोव्यामध्ये अशा तऱ्हेची परिषद जर आयोजित करत असाल तर आम्हालाही दिशा दाखवा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही त्यामुळे अत्यंत तुमचे मनापासून आभारी आहोत. थँक्यू व्हेरी मच. मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. लक्षात घ्या आमची सिटिंग कॅपॅसिटी किती आहे, इथं 120 लोकांना बसवू शकतो. एकाच वेळी 3 ठिकाणी हे परिसंवाद चालणार आहेत. या हॉलमध्ये आम्ही याचं नाव दिलं आहे कलंगूट. कलंगूट ही अत्यंत चांगली नारळ व्हरायटी आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला बाणावली आहे. बाणावलीमध्ये आमचा दुसरा परिसंवाद सायमल्टेनियसली चालणार आहे. तिसरं आम्ही एक्झिबिशन हॉल घेतलेला आहे जिथं एक्झिबिशन चालतील. गोव्याची उत्पादनं, कोकण कृषी विद्यापीठानं आपलं एक्झिबिशन मांडलेलं आहे. अशा पद्धतीनं नारळासंदर्भात एक सर्वंकष विचार तुमच्यासमोर ठेवण्याचा हा प्रयत्न आहे.
तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा. अशा तऱ्हेची परिषद यापुढेही आम्ही आयोजित करू आणि एवढ्यानं थांबणार नाही. जेव्हा अशा तऱ्हेची परिषद आम्ही आयोजित करण्याचा प्रयत्न करण्याचा आमचे जे ओनर आहेत अभिजित पवार त्यांच्या कानावर घेतलं. ते म्हणाल छान. ते म्हणाल मी त्याच्या पुढे जाऊन सांगा, लोकांनाही सांगा, गोव्यामध्ये सर्वात आधुनिक अशी कृषी किंवा नारळा संदर्भातील बाग विकसित करायलाही सगळ्याला आवडेल. मग गोमंतक केवळ अशा तऱ्हेचा परिसंवाद घेऊन थांबणार नाही, तर तुम्हाला एखादा अभिनव सायंटिफिक बागायती कशी तयार करावी या संदर्भातही आम्हाला रास्ता आहे आणि ते आम्ही करून दाखवू. धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या भाषणातून. आपण ह्या नारळ उत्पादनासाठी एक क्रांतिकारी म्हणून आज इथे उभे आहेत अशीच जाणीव तुम्ही ह्या मंचावरून करून दिली. लेडीज अँड जेंटलमॅन, all IAS officers are pillars of our democracy and we are highly blessed to have such an eminent personality with us. So I request everyone to give another time a round of applause to welcome all such eminent dignitaries at this moment. दोस्तों, गोवा की मिट्टी की खुशबू, कृषि की धड़कन और किसान का विश्वास, इन सब का संगम है हमारे माननीय मंत्री रवि नाईक जी. मैं विनम्रता से आपसे अनुरोध करती हूँ की आप अपने प्रेरणादायक विचार इस मंच पर रखें. हांव खरेंच मोठ्या आपुलकीन, उत्साहान आणि आदरान तुमकां ह्या वेळार विधी आपयता. तुम्ही आपले मौन जे आसा ते पुरायपणान उक्तें करचें आणि आमच्या ह्या परिशदेची शोभा जी आसा ती उतरांनी वाडोवची. Hello. Mr. R.K. Pannersalam. और ऑनर मिनिस्टर फॉर agriculture तामिळनाडू. व्हेरी गुड. आणि मागीर कोण उरलो आमचो सेम येतलो. आनीक हांगा कृषी पिटीचे हो आसा संजय भावे. तूं खाली ओके. आनी हांगसर आशिल्ले सगळे आमचे शेतकरी भाव, आमचे बाकीचे सगळे गोमंतकाचे अधिकारी. म्हाका दिसता कितें आमकां की गोंय ल्हान, पूण आयज आमकां दिसता की गोंयची जमीन जी आमी उत्पन्न करपाक जाय आशिल्ली आनी ते उत्पन्ना लागून आमकां जाय आशिल्ले चड म्हणजे आमी चड लोक जे नाल्ल खावपी. आनी नाल्ल आमकां कसल्याय कामां लागता, देवा लागता, बाकी खंयी लागता, आनी भूट भरपाक लागता, आनी कसले लागता, आनी देंवचाराक दवरपाक लागता. देंवचारा नाल्ल दवरतना तेकाय लागता. म्हणजे देंवचार पासून नाल्ल खाता अशें जालें. म्हणजे हांगसर चड सगळे आशिल्ले आमचे आनी खास करून येयल्ले मंत्री तामिळनाडूच्यान. थंय इतले बिजी ते, थंय तेगेले गरमी आसा सर्दी आनी पॉलिटिकली गरमी आसा, तर सुद्दां आयले हांगसर. आमकां हें आमकां आनंद जाता, कित्याक आमचे गोंय ते साठी ते आयिल्ले आसा. तेजे विचार ते मांडटलेच, कोण तेगेले भाशेन मांडटले जावं तांकां हें करता भाशेन तेगे भाशेन. आनी आमचे हें आयज जे घडोवन हाडलां, हें कॉन्फरन्स जे घडोवन हाडलां बाब राजू, हांव राजू ही शाबासकी दिता. कारण अशे विचार आनी जे तुजे विचार येयल्ले की आमकां जे कोंकण म्हणजे माडा पासून जे आमकां जाय आनी माड गोंयांक जाय. आमकां माड पयलो आमी माडाची सूर काडटाले, सुरीचे गोड करताले आनी ते गोड आमकां दोशी बिशी कोता येताले सगळे कामां. आनी इल्लेच सूर जाता आनी माडाचो सोरो येता मारपाक. हय म्हणजे हे आमचे गोंयाक जे कोकणाचे. आनी प्लस काजूचे आमचे दुसरो आसा काजूची फेणी आसा, ताका डिमांड आसा सगळ्या वर्ल्डाक. आनी हे वर्ल्डाक जे बीट डिमांड तिवूय आमची एक डिमांड आसा हांगसर काजूक, माडांक, कोकणात सगळ्याक. म्हणून आमी हांव जेन्ना चीफ मिनिस्टर आसतना तेन्ना 1991 हांवें सुरवात केल्ली हे सगळे जे कावते माड दिवपाक, झाडां दिवपाक सगळे तरेची जी गोंयांक जावची म्हण चड. पूण आमी अजुनूय ती चालू आसा. 91चे आयज पर्यंत चालू आसा. ती सगळे तेची सॅम्पल दिवपाची.
म्हणजे आमी आयज इतले आमी हें करून दवरलें आसा उत्पन्न वाडोवन दवरलें आसा आनीक आमकां जाय कित्याक फाल्यां अशें जाय कित्याक आमकां आंब्याचीं झाडां इवन चड लावपाक जाय आंबे कित्याक आंबे बी एक्सपोर्ट वयता आंबे बी एक्सपोर्टाक वयता आनीक ताका लागून हांवें जाणा एकदां हांगा महाराष्ट्रांत पळयल्लें हांवें ते महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर तेन्ना हो आशिल्लो शरद पवार तेव्हा तेणें सगळे रत्नागिरी जिल्ल्यांक तेणें सगळे माड आंबे रोवपाक तेणें पिट्स मारपाक हें दिल्ली सबसिडी दिल्ली आनी ते हेजे सगळे तळपाचे आंबे लायिल्ले आनी आंबे ते सगळे आफोस ते आंबे आनी ते शेतकऱ्यांक तेणें अशी त्या वेळार मदत केल्ली की सगळे तांकां सांगलें की आंबे जे आसा जितले तुमी उत्पन्न करा तितले आंबो भायर वयता एक्सपोर्ट आंबे अशें जाता आनी आयज आमकां सुद्दां आयज आमी कोंकणांत माड रोयले जाय आयज माडांक हेका आडसराक डिमांड आसा नाल्ल तर आतां आमचो मार्केट हांवें कोंट्रोल केला 24 ते 25 रुपये नाल्ल मेळटा पूण आडसर हांगसर 60 रुपया इतले फरक नाल्ल सवाय आडसर म्हारग आनी आडसर सगळी तरची म्हाका दिसता कर्नाटका चडशे कर्नाटकाच्यान येता हय चडशी कर्नाटकाची येता ती आडसरां ते लोक आमी खातात म्हणजे हेका खंयचेय उत्पन्न केलें जाय ताका डिमांड आसा म्हणजे हें डिमांड जें आसा आमी तें पळोवन आमचें हें आसा ल्हानशें गोंय हें गोंयांक आमी जें आसा उत्पन्न करतात आनी गोंय आमी गोंयचें हें सांबाळून दवरपाक जाय आयज सगळे गोंयचे सगळे तर आमची जमनी तर विकल्यो गोंय दिल्ली जातले आनी आमचे ज्यो जमनी आसा लोकांनी विकच्यो न्हू दवरचे सांबाळून पुर्वज जे तेणी लोकांनी ते शेतां जावं भाटां जे आसा उत्पन्न करून दवरलेले आसा रक्ताचो घाम गळयल्ले आसा त्या शेतांचेर उत्पन्न करपाक तेन्ना शेतां मशीन नाशिल्ली कांय नाशिल्ली पूण त्या जाणटेल्यांनी त्या वेळार दवरलेली आनी ती आयज आमकां फुडें राखून दवरपाक जाय आनी सगळी तरेची झाडां जावं सुपारेची कुळागरां आमच्या लोकांनी उत्पन्न करून सुपारी करतात खूब मेहनत आहा तांकां सगळे तरेची जें उत्पन्न करता तांकां मेहनत आसा पूण ते मेहनतीन ते करतात आनी आमी आयज चडशें कन्वर्शन इल्लेशें बंद करपाक जाय कारण कन्वर्शन कितें जाता सगळे पयशे भायले येता सगळे कितें कन्वर्शन कितें जालें जायत आमची गोंयांत आसा आमगे 3702 स्क्वेअर किलोमिटर ल्हान गोंयांत बेळगांव डिस्ट्रिक्ट आमच्या कशा टिबल आसा 8800 कितें 37 कितें आनी आमी आसा 3700 सो आमी 3700 गोंय जें आसा गोंयांत इतलो डिमांड कित्याक ते गोंयचे लोक भायले येता इवन दिल्लीचे तांकां थंय हें जाता गरमी आनी परत दम्याचे जाता तांकां ते सगळे लोक हांगा येतात हांगा घर हांगसर हें करता घर बांदता बिल्डींग बांदता आनी हे सकाळचे वयता दिल्ली आनी सांजचे फ्लायटीचे परते गोंयांत आनी गोंयांत रावता आनी रातचे तांकां बरें इल्लें मारूंकूय मेळटा म्हणजे हे सगळे हे तांकां हें जालां म्हणून आमी आतां गोंयकार आमी जमनी विकून खंय वयतले आमी गोंयांक दवरपाक जाय नाका गोंय तर दवरता जाय जमनी विकपाक जायना पूण हांव म्हणटा विकपाक तुमची जें आसा पळय दिवची ना आमकां दिसता कांय गरजे पुरती इल्ली विकची पूण सगळी जमनी शेताची भिताची आसा त्यो जमनी दवरच्यो आनी आयज आमकां ते जाय कुळागर जाय आंब्याचे माडाचे सगळे तरेची जमनी जाय आनी सगळे कडेन जमनीची सबसिडी आमी सगळें दिता तांकां कसलें उत्पन्न करपाक सबसिडी दिता तुमकां जाय जाल्यार आतां तुमी हांगा सांगत कशी सबसिडी जाय म्हणून कसली सबसिडी जाय आमच्या डायरेक्टराक हाडला ती कशी दिवपाची ताका हाडला हांवें सबसिडी लोकांक कितें जाल्यार सांगची म्हणून म्हणटरी हें सगळे तरेचें आमचें गोंयचें आनी हांव चड हें करता एक बरें तुमी म्हाका दिसता फर्स्ट टायम पहिल्यांदा हें न्हू आमचें राष्ट्रीय हें आसा तें आमचें कॉन्फरन्स जें आमचें गोमंतकान दवरलां आनी राजीव बाबान चडशी तेजो इंट्रस्ट घेतलेलो आसा आनीक म्हाका दिसता चड अशें पयले फावट जें जाल्ले कारणान अशें जावपाक जाय आनी दुसऱ्या विशयाचेर जावपाक जाय गोंयचे बाकीचे विशय आसा तेजेर जावपाक जाय की गोंय जी आसा कशी सांबाळून दवर तेजेर एक विशय जावपाक जाय कित्याक गोंय कशें सांबाळून दवरचें आं सगळे तरेचे आमी झाडां हें तें काजू झाडां मारलीं काजू फेणी कशी जातली जावपा ना
काजूची फेणी आहा जावपा ना, काजू बियो मेळपा ना, सगळे मारले म्हण ताका लागून आमकां सगळे तशी झाडां माड आसली जाय माडाचे नाल्ल आमकां मेळपा जाय. नाल्ल तुवें येवजो कोण तर सांगलें पाडेले आसा आमचे कडेन चडपाचे वयर तुवें ना म्हणलें आसा हय तें हें घेवन चलता आसा म्हणून डायरेक्टर आसा हय तूं कितें जाय तें सांग आमी धाडून दिता आसा न्हू आमचे माडाचो बी तांकां ट्रेन केल्ले आसा ते हें आसा रे मातशें तें हें घालून चडटा हय हय तें चालू आसा तुजे कडेन मशीन जाल्यार आमकां दी नाल्यार तुमकां जाय जाल्यार आमकां सांगल्यार जाता तुमकां जाय तुगेले हय हय म्हणटकीर कितें आसा आमकां आमी पाडेल वेळी सगळे पळयला बीन आमी आगीच्या लागून सगळ्यांक की आमी चडशी मदत दिवपाचे प्रयत्न करतात आनीक तेंचे भाशेन कितें 40,000 बजेट आमचे ल्हान कितले ते थोडे की आमगे थोडे बजेट ते आमचे गोंय ल्हान बजेट ल्हान आनी आमी ल्हान म्हणजे हे दिसा आमी म्हणजे हे सगळे सामान घेवपाक जाय आनी आमचे म्हणटरी आमी हें करुया की आमकां आतां टुरिस्ट सगळे हें जावपाक लागल्यात आनीक आमचे मद्रासांत चडशे आयिल्ल्यात मद्रास तामिळनाडूचो मंत्री आयिल्लो आसा ताणें थोडे दीस हांगसर रेस्ट घेवचे थोडे रेस्ट घेवचे थोडा रेस्ट लेले कितें हांव रेस्ट यू कॅन कम रेस्ट यू कम नेक्स्ट टायम सो आतां आमचे मुख्यमंत्री येयल्ले आसा आनीक आमी ताका सुरवात करुया आनीक यो हांव मुख्यमंत्र्याचें स्वागत करता तेणी करपा तें हांव करतां थँक्यू ओदरच्यान माची ल्हान आशिल्ली आता माची खऱ्या अर्थान मोठी जाल्ली आसा त्यामुळे मोठ्यान दायांचो गजर जो आसा तो सुरू करूया आणि ह्या वेळार आमचे गोंय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी हांकां येवकार फावो करून दिवया. खरेंच खूब बरें दिसलें तुमचे सगळ्यांच्या सांगतान आयज ही माची फुलयत आसतना हांव सगळ्या मानेस्तां कडेन मागता की तांच्या येवकारा खातीर आमी सगळ्यांनी तांकां टाळयांची साथ ह्या वेळार दिवची. गोंय राज्याचे मानाधिक मुखेलमंत्री सदांच हेर विशयांचेर उलयत आसतना कृषी विशयीची जी तळमळ आसा ती सदांच आपल्या भाशणांतल्यान आनी आपल्या कार्यातल्यान ते लोकां पर्यंत पावयत आसता. गोंय स्वयंपूर्ण करपाच्या वाटचालीक तांचो मोलादीक असो हातभार आसा आनी आयज त्याच हातांक आमी खंय ना खंय तरी ह्या आयच्या खासा परिशदेन येवकार फावो करून दिता. आनी ज्या खिणाची आमी ओदरच्यान आतुरतायेन वाट पळयताली ते म्हळ्यार आयच्या ह्या परिशदेचें उक्तावण आनी तें उक्तावण करपा साठी आतां आमचे सगळे मानेस्त तयार जाल्ले आसात. आय जेंटली रिक्वेस्ट ऑल इन्वायटीज टू प्लीज स्टेप फॉरवर्ड एज वी इनॉग्रेट दीस पर्टिक्युलर कॉन्क्लेव. आयज आमच्या बरोबर आमच्या सांगतान आसात माननीय तामिळनाडूचे मंत्री सन्माननीय MRK पनीरसेल्वम सर सुद्धा ह्या सगळ्याच्या सांगतान आमी ह्या झाडाक उदक घालया झाडाचे पूजन करूया आणि व्हड्या उमेदीन आयच्या ह्या कॉन्क्लेवाची सुरवात करूया. Let us shower all our blessings to our mother nature. It's because of mother nature we are all here. It's one heart that today speaking right from the bottom of the heart, and that heart goes for this national coconut conclave. We are very happy to have all our invitees and all our respected guests at the moment, and this inaugural is therefore being so special for us. We highly acknowledge the presence of everyone on the floor. Thank you so much everyone for gracing this occasion. सगळ्यांक मनाकाळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. तुमी मानान ह्या वेळार वेथीर बसकां घेवची. Today the biggest barrier is our heart
and the heart that is always saying to no to all of us. But at this moment, we also say that language can be a barrier. नेडान यांची साथ राजू नाईक सरा खातीर जावनी ह्या वेळार येवकाराचे उलोवप करता. गोयचे मानादीक आनी उत्साही मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांगा आयल्यात. हांव म्हजें स्वागत अधिकृत स्वागत जाल्लें, पूण ते आयिल्ल्यान तांकां एक स्वागत करता आनी तांचे फाटल्यान आमची जी पळय कार्यावळीची रुपरेशा आसा ती ल्हानशी सांगता. नॅशनल कोकोनट कॉन्क्लेव गोंयान इतल्या खातीर करतात कारण म्हणटा तशें की 4 मुख्य प्रश्न गोंयचो नारळ उत्पादक हांगा त्रासान आसा. एक म्हळ्यार नाल्लाक कीड लागल्या, दुसरी गजाल माकड खेती हो ती खावन उडयतात, तिसरी गजाल म्हत्वाची जाली ती क्लायमेट चेंज आनी लेबर. हे म्हत्वाचे 4 प्रश्न फक्त गोंयाक न्ही, आमकां दिसतालें फक्त गोंयान हो प्रश्न, शेजारच्या कोकणाक तोच प्रश्न आसा, कर्नाटकाक आनी तामिळनाडूक हांकां मोठ्या प्रमाणाचेर हो प्रश्न जाणवता. आनीक म्हत्वाचें म्हळ्यार कितें, हांगा 4य राज्यांचे लोक हांगा आसात. सगळ्यान व्हडली टीम तामिळनाडूच्यान आयल्या. तामिळनाडूचे मंत्री, तामिळनाडूचे 4 IAS अधिकारी, तांचे हॉर्टिकल्चराचे अधिकारी हांगा आसात. इतलेंच न्हय जाल्यार कर्नाटकान भितर कर्नाटकाचे मंत्री कांय वेळार हांगा पावतात. तांच्या धारवाड युनिवर्सिटीचे कृषी विद्यापीठाचे एक कार्यावळ चालू आसा, ते स्पेशल विमान घेवन गोंयान येतात तांचे मंत्री. सो तांकां येवकार आमी दितलेच. आनी ही कार्यावळ 3 वेगवेगळ्या हॉलान चलता. सायमल्टेनियसली 3 परिसंवाद एका बरोबर सुरू जातले. एक आमचे ह्या हॉलाक आमी नांव दिलां कलंगूट, दुसऱ्या हॉलान मुखार थंय एक परिसंवाद चलतलो. अशे 3 परिसंवाद एका बरोबर आमी घेतले. कल्चराचें बजेट खंय आहा 35,000 कोटी. सो हे आमी रवी नायकाक सांगता की रवी नायकान आमकां सांगलें तुमकांय सांगात म्हणून. सो फुडल्या वेळार जर एग्रीकल्चराची बजेट वाडत जाल्यार आमच्यांनी अशे तरेच्यो खूब एग्रेसीव योजना फुडें राबोवंक शकतात आमी. आनी हे येदे व्हडले म्हणजे तुमकां सांगता हांगा जवळ जवळ 200चे वयर जे एग्रीकल्चर विशेषतः नाल्ला संदर्भात काम करतात. गोंयचे 45 महत्वाचे उद्योजक, महत्वाचे नाल्ल उत्पादक हांगा आसात. आनीक हांवें म्हणलें तशें दत्ता नायकाचें नांव हांवें घेतिल्लें. दत्ता नायकान काम केल्लें कर्नाटकाचे, तामिळनाडूचे आणि महाराष्ट्राचे प्रतिनिधी हांगा आसात. तांकां सगळ्यांक काळजांतल्यान येवकार दिता. धन्यवाद. राजू नाईक सर आणि त्याचबरोबर त्यांच्या वांगड्यांनी घेतिल्ल्या ह्या फुडाकारा खातीर आयज गोंय न्हय तर हेर राज्यांतल्यान आयिल्ले सगळे जण तोखणाय करतात. आणि ही कार्यावळ मुखार वयत आसतना आयज आमचे मदीं जायते सायंटिस्ट सुद्दां आसात. जब विज्ञान खेतों से बोले तो भविष्य हरा भरा होता है. डॉक्टर परवीन कुमार जी जैसे वैज्ञानिक जो कृषि को सिर्फ प्रयोगशाला से नहीं बल्कि जमीन से जोड़ते हैं. आपके अनुसंधान और मार्गदर्शन ने किसानों में विश्वास जगाया है. आपसे निवेदन है कि आप अपने विचार इस मंच पर प्रस्तुत करें. ढेर सारी तालियों के साथ हमें उनको सबको इस मंच पर लेके आना है. ढेर सारी तालियों के साथ. गुड मॉर्निंग सभी को, नमस्ते. मंच पर आसीन गोवा राज्य के माननीय मुख्यमंत्री जी डॉक्टर प्रमोद सावंत जी, माननीय कृषि मंत्री श्री रवि नायक जी, मिनिस्टर ऑफ एग्रीकल्चर तमिलनाडु माननीय श्री MRK पनीर सेल्वम जी, श्री भरत सेठ जी महाराष्ट्र की, मुझे लगता है सर अभी सर आए नहीं है, श्री राजू नायक जी और मंच पर आसीन डिग्निटरीज, सभागार में उपस्थित सभी बहनों और भाइयों, सबसे पहले मैं आपका
हमारे संस्थान सेंट्रल कोस्टल एग्रीकल्चर रिसर्च इंस्टीट्यूट जो कि ओल्ड गोवा में स्थित है, अपनी तरफ से अपने पूरे समस्त स्टाफ की तरफ से आपका अभिनंदन करता हूँ, स्वागत करता हूँ इस कोकोनट कंक्लेव में। और श्री राजू नायक जी का और गोमंतक पूरे परिवार का मैं अभिनंदन और धन्यवाद करता हूँ कि उन्होंने बहुत ही पर्टिनेंट विषय पे इस कंक्लेव को बुलाया है। और माननीय मुख्यमंत्री जी का और माननीय गोवा राज्य के कृषि मंत्री की उपस्थिति दर्शाती है कि एग्रीकल्चर और कोकोनट की जो खेती है हाउ मच इम्पोर्टेंट फॉर द स्टेट ऑफ गोवा। और इस बार लगातार गणेश उत्सव के समय डेली अखबार में हम लोग पढ़ रहे थे कि प्रोडक्शन कम हो रही है, तो निश्चित रूप से कोकोनट की प्रोडक्शन या बाकी अन्य क्रॉप्स की प्रोडक्शन कहीं ना कहीं एक हमारे लिए चिंता का विषय बना हुआ है। और क्योंकि एग्रीकल्चर का एक इंस्टीट्यूट है जो सेंट्रल गवर्नमेंट का है, हमारे वैज्ञानिक उस पर निरंतर अनुसंधान कर रहे हैं, बट स्पेसिफिकली कोकोनट की अगर हम बात करें और स्पेशली गोवा की अगर हम बात करें, अगर पूरे देश की हम बात करें, क्योंकि कोकोनट का जो पूरे भारतवर्ष का दृश्य है, जहां जहां भी कोकोनट की फसल लगती है, तो माननीय मुख्यमंत्री जी और माननीय कृषि मंत्री जी यहाँ बैठे हैं, तो मैं थोड़ा सा आंकड़ों के साथ उनको बताना चाहूंगा कि हमारे गोवा राज्य की जो कोकोनट की प्रोडक्शन कम है, निश्चित रूप से चिंता का विषय पर कैसे उसको बढ़ा सकते हैं, समाधान है। और बाकी जो राज्यों में उनकी जो प्रोडक्शन है या प्रोडक्टिविटी है वो हमसे ज्यादा है, तो क्यों ज्यादा है, हम कहाँ पिछड़ रहे हैं, कैसे हम कर सकते हैं। और दायित्व भी स्टेट गवर्नमेंट के एग्रीकल्चर डिपार्टमेंट का और हमारा है, और हम दोनों एक साथ मिलकर उस पर लगे हुए हैं, फार्मर्स को हम सजग कर रहे हैं। तो सबसे ज्यादा अगर कोकोनट की प्रोडक्टिविटी की बात करें पर हेक्टेयर, तो मैक्सिमम सर आंध्र प्रदेश में है अराउंड 6000 नट्स पर हेक्टेयर। और दूसरे नंबर पे अगर हम बात करें तो पश्चिम बंगाल में है सर अराउंड 12,800 नट्स पर हेक्टेयर। तमिलनाडु के माननीय मुख्यमंत्री जी बैठे हैं, तीसरे नंबर पर तमिलनाडु आता है सर 12,400 नट्स पर हेक्टेयर। कर्नाटक की हम बात करें तो अराउंड 11,000 नट्स पर हेक्टेयर। गुजरात में हमारे 9,200 नट्स पर हेक्टेयर है सर। महाराष्ट्र में 8,400 नट्स पर हेक्टेयर। उड़ीसा में 7,200 नट्स पर स्क्वायर है सर। और केरला में 7,200। और हमारी जो प्रोडक्टिविटी है दैट इज अराउंड 6,000 नट्स पर हेक्टेयर सर। तो मुख्य वजह सर जो है, एक तो हमारी जो मेनली जो 60 to 70% जो प्लांटेशन है सर वो सेनाइल है, बूढ़ी हो चुकी है, जो जिसकी लाइफ 50-60 साल से ऊपर है। तो जो सबसे कोकोनट की जो मेन प्रोडक्टिव लाइफ है सर वो 35-40 से नीचे तो काफी मात्रा में सर हमें 20% करके 10% करके हमारे फार्मर्स को उसको रिप्लेस करने की जरूरत है सर। नंबर 1 तो अगर उससे जब नई प्लांटेशन हम लगाएंगे, नई वैरायटी लगाएंगे, नए हाइब्रिड लगाएंगे, तो निश्चित रूप से हमारी पैदावार बढ़ जाएगी। दूसरा सर 2-3 इंसेक्ट पेस्ट है तो निश्चित रूप से हमारे लिए चिंता का विषय बने हुए हैं। और पर क्योंकि हमारे जो फार्मर्स है वो बहुत सजग है एनवायरनमेंट के लिए, तो ज्यादातर जो केमिकल्स का इस्तेमाल सर हम लोग नहीं करते हैं हमारे गोवा में। तो इसकी वजह से भी कहीं ना कहीं वो प्रॉपरली उस इंसेक्ट्स को, डिजीज को हम कंट्रोल नहीं कर पाए, वो भी एक चिंता का विषय है। तो ग्रीन केमिकल्स, ग्रीन केमिस्ट्री पे कहीं ना कहीं जहाँ भी सर अवेलेबल होगा हम उसको इवेल्युएट करके हम गोवा के फार्मर्स को बताएंगे। और तीसरा सर प्रबंधन की बात है कि कहीं ना कहीं जो हमारा बारिश के बाद का महीना है, खासकर ये नवंबर के बाद से, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, जितना पानी चाहिए तो करीब 5 से 6 इरिगेशन सर हमें कोकोनट को देनी चाहिए, वो हम नहीं यहाँ पर दे पा रहे हैं। और दूसरा न्यूट्रिशन का भी प्रबंधन हमारे किसान भाई ज्यादा ध्यान नहीं रखते हैं, तो ये हमारा दायित्व है सर और एग्रीकल्चर डिपार्टमेंट का दायित्व है, ताकि मिलकर हम फार्मर्स को एजुकेट करें कि प्रॉपर न्यूट्रिशन अगर हम देंगे, उसका प्लांट प्रोडक्शन हम करेंगे, तो निश्चित रूप से तो कोकोनट की जो प्रोडक्शन है वो जो नेशनल एवरेज है भारत की, उसके बराबर हम ला सकते हैं। तो इन्हीं शब्दों के साथ मैं पुनः गोमंतक का आभार, ग्रेटिट्यूड एक्सप्रेस करता हूँ फॉर calling me
such a wonderful and important event which is close to our heart. Thank you very much. सर बहुत विशेष रूप से मैं आभार व्यक्त करती हूँ। माना कि हमारी खेती बुरी है, पर दोस्तों हमारी सरकार जवान है और इसी जवान सरकार को लेके आज माननीय मुख्यमंत्री यहाँ पर बैठे हुए हैं। जोरदार तालियों से उनका भी हम स्वागत करते हैं, अभिनंदन भी करते हैं और इस कार्यक्रम को आगे ले जाते हैं। Ladies and gentlemen, language is no more barrier for today's assembly because our language is one, our heart is one, our nature is one, and our nation is also one. और उसी लैंग्वेज को आज मैं आप सब पहुंचा रही हूँ। थोड़ा तमिल यहाँ पे संवाद करना चाहती हूँ। उंगलाई इंगु वरवरका मिगुंदा मगिची इधयम कनिधा वरवरकु meaning है we are very happy to have you here. A warm welcome from the bottom of our heart और उनका हल्का सा परिचय आप तक पहुंचा रही हूँ। माननीय मंत्री जो आज खास तमिलनाडु से यहाँ पर हमारी पावन भूमि गोवा में आए हुए हैं, उनका नाम है MRK पनीरसेल्वम। BSc BL तक उनकी पढ़ाई रह चुकी है और 5 बार MLA बन चुके हैं, 3 बार मिनिस्टर बन चुके हैं, यानी कि 8 बार तालियां तो होनी है। उनका जो अनुभव है, उनका जो इस क्षेत्र में राजकीय क्षेत्र में जनसेवा में जो उनका अनुभव है वो 50 साल तक का रहा है। और आज मैं आपसे विनम्र अभिवादन करती हूँ कि आप मंच पर आए और उनके साथ साथ और एक व्यक्ति को इस मंच पर बुलाना चाहती हूँ जो बहुत ही खास है, एक श्रेष्ठ उद्योजक भी है। वो वे भी खास तमिलनाडु से यहाँ पर आए हुए हैं क्योंकि सर को सिर्फ तमिल आती है, पर वो जो क्या बोल रहे हैं उनके विचार आप तक पहुंचाने के लिए वे हमें ट्रांसलेट करेंगे सवर्ण सेतुराम जी। तो सवर्ण सेतुराम जी को मैं इस मंच पर बुलाती हूँ और सर आपको वहां पर ले जाती हूँ ढेर सारी तालियों के साथ। तमिलनाडु की हरियाली का श्रेय कृषि के प्रति समर्पित नेतृत्व को जाता है और उसी नेतृत्व को हम इस मंच पर बुलाते हैं। அனைவருக்கும் நன்றி கலந்த வணக்கத்தை தெரிவித்துக் கொள்கிறேன். நிகழ்ச்சியில் அனைவருக்கும் நன்றி கலந்த வணக்கத்தை நிகழ்ச்சியில் கலந்து கொண்டு இங்கே உரையாற்ற வருகை தந்துள்ள மாநிலத்தினுடைய முதல்வர் இளைஞராக இருக்காங்க. CMS looks to be very young. Smart. அதேபோல் நிகழ்ச்சியில் கலந்து கொண்டுள்ள வேளாண் துறை அமைச்சர் ரவி நாயக் அவர்களே, இந்த நிகழ்ச்சியில் கலந்து கொள்ள வாய்ப்பினை அளித்த உதய் ஜாதவ் அவர்களே, நிகழ்ச்சியில் கலந்து கொண்டுள்ள எடிட்டர் ராஜ் நாயக் அவர்களே, டைரக்டர் பிரவீன் குமார் அவர்களே, என்னுடைய தமிழ்நாட்டுடைய ஆர்டிகல்ச்சர் டைரக்டர் குமரவேல் பாண்டியன் IAS அவர்களே மற்றும் இந்த நிகழ்ச்சியில் கலந்து கொண்டுள்ள அனைத்து பெரியோர்களுக்கும் விவசாயிகளுக்கும் நன்றி கலந்த வணக்கத்தை தெரிவித்துக் கொள்கிறேன். ஓகே. Good morning to everybody. I am very happy to be here for this National Coconut Conclave being held at Goa. My wishes to all of you. And firstly, I would like to congratulate and wish the Honorable Chief Minister, Dr. Savant. And he looks very young and smart. I'm very extremely happy to see him here. And Mr. Ravi Naik, Honorable Agriculture Minister, State of Goa, and Mr. Raju Naik, the man who behind this function, and the famous journalist of Goa, Mr. Javed, and all other people attended. My warm welcome to all of you. எங்களோட வருகை தந்துள்ள கிரீஷ் அவர்களுக்கும்
And the person who had accompanied is our horticulture director, Mr. Pandyan IAS, and also the man who took all initiative to the function and invited me to this function, Mr. Girish Chodanga. My personal thanks to them. எங்களுக்கு ஒரு பெருமை என்னவென்றால் தமிழகம் தமிழ்நாடு இதை பார்க்கின்ற மாநிலத்தை பார்க்கும்போது பெருமையாக இருக்கிறது. ஏன்னா எங்களுடைய முதல்வர் மு.க. ஸ்டாலின் அவர்கள் அவர் முதல்வராக பொறுப்பேற்ற பிறகு விவசாயத்திற்கு தனி பட்ஜெட் என்று அறிவித்து ஆண்டுதோறும் கிட்டத்தட்ட 55,000 கோடி அளவில் நிதியை ஒதுக்கீடு செய்து தமிழகத்துடைய விவசாயியுடைய பெருமொழி மக்களே அவருக்கு காப்பாற்றிக் கொண்டிருக்கிறார்கள். கடந்த காலத்தில் விவசாயிகள்லாம் தற்கொலை செய்யக்கூடிய ஒரு சூழ்நிலைகள் கடந்த காலத்தில் இருந்தது. இப்பொழுது அதனுடைய சூழ்நிலைகள் இந்த இப்பொழுது எங்களுக்கு தமிழகத்தில் அறவே இல்லை. அந்த அளவுக்கு நெல்லிலும் உற்பத்தி அதிகமாக செய்து கொண்டிருக்கிறோம். அதேபோல் தென்னையிலும் வளர்ச்சி பெறுவதற்கு நாங்கள் முயற்சி எடுத்து நடந்து கொண்டிருக்கின்றோம். அதே போல முந்திரியும் தனி வாரியம் அமைத்து முந்திரிக்கென்று தனி வாரியம் அமைத்து அதையும் அங்கே நாங்கள் அங்கே அதற்குரிய உதவிகளையும் செய்து கொண்டிருக்கின்றோம். அதே போல விவசாயிகளுக்கு இலவசமாக மின்சாரம் இலவச மின்சாரம் கொடுத்து அவர்கள் நீர் மூலமாக போர் மூலமாக விவசாயம் செய்வதற்கு அவர்களுக்கு மின்சாரம் கட்டாமல் இலவசமாக அவர்களுக்கு கொடுக்கின்ற தமிழ்நாடு தமிழ் முதல்வர் மு.க. ஸ்டாலின் அவர்கள் என்பதை சொல்வதில் பெருமைப்படுகின்றேன். He proudly announced earlier, before DMK coming to the power, and our honorable CM, Mr. M.K. Stalin, before assuming power, farmers were committing suicide because there was no support from the government of Tamil Nadu. So once our honorable Chief Minister, Mr. Stalin, taken over, he had made a special budget, special agriculture budget, estimated to 45,000 crore, which took care of our Tamil Nadu farmers. They are all very happy. And we are doing very well in the grain production. Rice, maize, millets, we are topping in everyone. Furthermore, free electricity is being given to the farmers, and we have a lot of cashew growing also. We wanted to say that we are the toppers in coconut as well as in cashew in India. It's a very proud moment to say that. Furthermore, our CM has taken eventual steps to further develop the agriculture, and it's on high mood. So we are happy to announce at this moment. ஈபியை பொறுத்தவரை விவசாயிக்கு ஒரு தலைவலி. மின்சாரம் பொறுத்தவரை கிட்டத்தட்ட 24 லட்சம் விவசாயிகளுக்கு இலவச மின்சாரம் கொடுத்து அவர்களுக்கு விவசாயம் செய்வதற்கு கூடுதலாக விவசாயம் செய்வதற்கு அவர்கள் பயன்படுத்துகின்ற அனைத்தையும் இலவசமாக அரசாங்கமே அந்த பணத்தை அரசாங்கமே 34,000 கோடி அந்த மின் கட்டணத்தை கட்டுகின்றனர். Sir, this is a very important point here is Tamil Nadu government under the leadership of Honorable CM Mr. Stalin had given free electricity to about 20 lakhs farmers. Furthermore, government is taking all necessary steps to give boosting setups for farmers and agriculture in Tamil Nadu. அதே போல விவசாயிகளுக்கு ஏற்படுகின்ற விளைபொருள் நஷ்டம் அதற்கு இன்சூரன்ஸ் மூலமாக இதுவரையில் 36 லட்சம் விவசாயிகளுக்கு 5,971 கோடி முதலமைச்சர்கள் கொடுத்திருக்கிறார்கள். We have brought in a crop insurance for the farmers. Almost 16 lakhs of farmers being paid close to heavy amounts to compensate their power loss as well as the crop failures. So this crop insurance is an innovative system in Tamil Nadu. அதே போல காய்கறிகள் உற்பத்தி செய்கிற விவசாயிகள் காய்கறி உற்பத்தி செய்கின்றது 193 உழவர் சந்தைகள் அவர்கள் உணவு சந்தைகள் மூலமாக வணிகம் செய்கின்ற வாய்ப்பு கொடுத்து கிட்டத்தட்ட தினந்தோறும் 2,300 மெட்ரிக் டன் காய்கறிகளை 3 லட்சம் நுகர்வோர்கள் பயன்பெறுகின்ற வகையில் அதை நாங்கள் செய்து கொண்டிருக்கின்றோம். விவசாயிகள் 8,000 விவசாயிக்கு 8,000க்கும் மேற்பட்ட விவசாயிகள்
தோட்டப்பயிர்களை உற்பத்தி செய்கிற அதை நாங்கள் செய்து கொண்டிருக்கிறோம். Sir, we have formed 193 farmers markets so that the farmers will not have any trouble in selling their vegetables. The vegetable growers, fruit growers, Tamil Nadu government has organized about 193 markets. Through that, 23 lakhs of people's products is being sold through this market to the public. ஒவ்வொரு விவசாயத்துக்கும் ஒரு தனி ஐஏஎஸ், ஹார்டிகல்ச்சர்னா தோட்டக்கலை பயிர் என்றால் அதுக்கு ஐஏஎஸ், அதே போல் அக்ரிகல்ச்சருக்கு தனி ஐஏஎஸ், மார்க்கெட்டிங்க்கு அது தனி வணிகத்துக்கு ஒரு ஐஏஎஸ், ஆக அக்ரி இன்ஜினியரிங்க்கு ஒரு ஐஏஎஸ், இன்னும் பல ஐஏஎஸ்கள் கூடுதல் ஐஏஎஸ்களை நியமித்து அந்த பணிகளை கட்டமைத்து கிட்டத்தட்ட இந்த விவசாயத்துக்கு அந்த துறையில் 25,000 பேர் பணியாற்றி கொண்டிருக்கிறார்கள். ஒவ்வொரு வில்லேஜ் கிராமந்தோறும் அங்கே விவசாயத்துக்கு தனி ஆலோசனைகளுக்கு அதிகாரிகள் அமைக்கப்பட்டு அதன் மூலமாக அவர்கள் விவசாயிகள் உற்பத்தி செய்கின்றோம், உற்பத்தியை பன்மடங்கு பெருக்கின்றோம். இன்னும் தமிழகத்தில் கரும்பு உற்பத்தியிலே அதிகமாகவும், பயிர் உற்பத்தி தோரை உற்பத்தியிலே அதிகமாக மாநிலத்தில் இந்தியாவில் அதிகமாகவும் நாங்கள் உருவாக்கி கொண்டிருக்கின்றோம். ஆக இன்றும் தென்னையை பொறுத்தவரை தனி துறையாக அமைக்கப்பட்டு போர்டுடன் இணைக்கப்பட்ட காலத்தால் போர்டுடைய ஆக்டிவிட்டி எங்களுக்கு கிடைப்பதும் ஆக தனியாக முதலமைச்சர்கள் இருக்கிற தனி நிதியை கொடுத்து தென்னை மரத்துக்கு வளர்ச்சிக்கு தென்னையில் ஏற்படுகின்ற வெள்ளை போல நாங்கள் பார்த்தோம், வெள்ளை பூச்சி பாதிக்கப்பட்டு தென்னையில் அதிகமாக இந்த மாநிலத்தில் அதிகமாக தென்னை மரங்கள் இப்போ சென்னை நோயெல்லாம் பாடப்பட்டு இது கேரளா வாட நோய், தென்னை வெள்ளை பிரச்சனை, இது இந்த தென்னை விவசாயிக்கு பெரிய பிரச்சனை. 2 சவால் அவர்களுக்கு மார்க்கெட்டிங் பிரச்சனை. அந்த மார்க்கெட்டிங் அதற்கு கொப்பரை தாங்காயை சேல்ஸ் விளைபொருளாக்குறதுக்கு பிரச்சனை, அதுக்கும் விலை உயர்த்தி அதற்கும் இங்கே முதலமைச்சர் நடவடிக்கை எடுத்து இந்த தினம் அதிகமாக தென்னை விவசாயிகள் தமிழகத்தில் அதே 40% விவசாயிகள் தென்னையை நம்பிக்கொண்டிருக்கிறார்கள். அத்தகைய அடிப்படையில் நாங்கள் கட்டமைத்து அவர்களுக்கு ஏற்படுகின்ற பிரச்சனைகள் இன்னும் சொல்லப்போனால் வயது முதிர்ந்த தென்னை மரங்களை அகற்றிவிட்டு அவர்களுக்கு இலவசமாக இந்த தென்னங்கன்றுகளை கொடுத்து அதுக்குரிய சப்போர்ட்டு கொடுத்து அதுக்குரிய நிதியும் கொடுத்து அந்த தென்னை வளர்ச்சியை நாங்கள் ஊக்குவித்துக் கொண்டிருக்கிறோம். There are several IAS officers have been inducted into the agriculture field. Each sector for development, monitoring and horticulture, and so many IAS officers have been inducted, and our CM has taken into the agriculture as the primary occupation of Tamil Nadu. So wherever it is, the old trees are there, it is being replaced, and separate agricultural board is formed. So there are in district level, block level, advisors has been posted, and they will keep advising the innovative ideas to our Tamil Nadu farmers. And we are doing in grain production and all other segments also very good. We want to make Tamil Nadu as one of the best agricultural state in the country under our leadership of Honorable CM and K. Stan. சென்னையில் மட்டும் கிட்டத்தட்ட இந்த 4 ஆண்டுகளில் இலவசமாக விவசாயிகளுக்கு 50,32,000 நபர்களுக்கு விவசாயிகளுக்கு நாங்கள் இலவசமாக தென்னங்கன்றுகளை கொடுத்திருக்கிறோம். இன்னும் சொல்ல போனால் காவியாடிப்பு என்ற ஒரு திட்டம் கலைஞர் வேளாண் திட்டத்தின் மூலமாக ஒவ்வொரு வீட்டுக்கும் ஒவ்வொரு பஞ்சாயத்துக்கும் தமிழகத்தில் இருக்கின்ற 12,284 ஊராட்சிகளிலும் கிராம பஞ்சாயத்துகள் அமைந்திருக்கிறது தமிழகத்தில். அந்த 12,684 கிராம பஞ்சாயத்துகளும் அனைத்து வீடுகளுக்கும் இலவசமாக தென்னங்கன்றுகள் கொடுக்கின்ற திட்டத்தை ஆரம்பித்து அது தொடர்ச்சியாக ஒரு கிராமத்துக்கு ஒரு வில்லேஜில் ஒரு 200 நபர்களுக்கு இலவசமாக கொடுத்து கொண்டிருக்கிறோம். ஆக இந்த தென்னை வளர்ச்சியை நாங்கள் முழுமையாக அடிப்படையில் அதை அடித்தளமிட்டு நாங்கள் செய்து கொண்டிருக்கிறோம். அவர்களுக்கு மாற்று பயிர்கள், அவர்களுக்கு மாற்று அந்த தென்னையில உற்பத்தியை பண்ணுற அனைத்தையும் வேல்யூ அடிஷன் பண்ணுகின்ற எஃபிஓ மூலமாக தங்களுக்கு 1000க்கும் மேற்பட்ட எஃபிஓக்கள் உருவாக்கப்பட்டு அதன் மூலமாக அவர்களுக்கு வேல்யூ ஆடி பண்ணி செய்து அவர்களுக்கு மார்க்கெட்டிங் செய்யக்கூடிய பயிற்சியும் நாங்கள் கொடுத்து கொண்டிருக்கிறோம். We have been giving a lot of free coconut saplings in more than 12,000
local bodies in Tamil Nadu. Thereby we are encouraging all the farmers, mostly around 40% of the Tamil Nadu farmers are engaged in coconut production. And this is being cultivated everywhere, and the government is taking innovative steps and strong efforts to make it a very fertile industry. விவசாயிகள் அவர்கள் சவால், இயற்கையுடன் சவால், அதைவிட பூச்சிகளுடன் சவால், ஆக நோய் தாக்குதலுடன் அது சவால். இதையெல்லாம் எதிர்த்து வாழக்கூடிய தைரியத்தையும் தன்னம்பிக்கையும் நம்ம எங்களுடைய முதலமைச்சர் மு.க.ஸ்டாலின் அவர்கள் உருவாக்கி கொடுக்கின்ற காரணத்தால் தான் விவசாயத்தில் அதிகமாக முன் மாநிலமாக இந்தியாவிலேயே முதல் மாநிலமாக பல திட்டங்களில் வந்து கொண்டிருப்பதற்கு காரணம் எங்களுடைய முதலமைச்சர் அவர்களுடைய உழைப்பின் காரணமாக என்று கூறி நிகழ்ச்சியிலே கலந்து கொள்வதற்கு வாய்ப்பு அளித்து உங்களுடைய அந்த மாநிலத்தை நாங்கள் பார்த்து ஆக இது போன்ற இன்னும் பல விவசாயிகள் சிறு குறு விவசாயிகள் அதிகமளவு இந்த மாநிலத்தில் இருக்கின்ற போது தெரிகிறது. ஆக இங்கே தென்னை பயிர் அதிகமாக முக்கியத்துவம் கொடுக்கப்படுகிறது, முந்திரிக்கும் முக்கியத்துவம் கொடுக்கப்படுகிறது. ஆனால் எங்களுடைய மாநிலத்தில் முந்திரிக்கு கடந்த பட்ஜெட்டில் தனி வாரியமாக முந்திரி நல வாரியமாக அறிவித்து அதுக்கு ஒரு போர்டு அமைத்து இப்போது அமைக்கப்பட்டதற்கு ஆணை வழங்கப்பட்டு முந்திரியை சார்ந்துள்ள தொழிலாளிகளுக்கும் நலவாரியம் அந்த நலவாரியத்தினுடைய மூலமாக அவர்களுக்கு குடும்பத்திற்கு ஏற்படுகின்ற இழப்பீடுகளுக்கு நிவாரணம் கொடுக்கின்ற ஒரு திட்டத்தை வாங்கும் முதல்வர் அறிவித்தார். முந்திரி விவசாயிகள், முந்திரியை சார்ந்த தொழில் செய்கின்ற விவசாய தொழிலாளிகள், அது அந்த தொழிலாளிகளுக்கு ஏற்படுகின்ற உயிரிழப்போ, கல்வி உதவி, மற்ற உதவிகள், ஈமச்சடை உதவிகள் இது போன்றவையெல்லாம் அவர்களுக்கு கிடைக்க வேண்டும் என்ற அடிப்படையில் இந்த ஆண்டு முந்திரி நல வாரியம் அமைத்து அதற்கு ஒரு போர்டை அமைத்து ஆணையிட்டிருக்கின்றார்கள் என்ற செய்தியும் நான் மகிழ்ச்சியோடு தெரிவித்துள்ளோம். ஆக தமிழகத்தில் அதிக அளவு முந்திரி சொல்லப்போனால் அதிக ஸ்பெஷாலிட்டி முந்திரி, பண்ருட்டி முந்திரி, அது ஃபேமஸ் முந்திரி. அதே போல் அங்கே அந்த முந்திரிக்கு அது தோட்டக்கலைத்துறை மூலமாக தான் அதை நாங்கள் நிர்வாகம் செய்து கொண்டிருக்கின்றோம். முந்திரியுடைய பரப்பு அதிகரிக்கப்படுவதற்கு ஆண்டுதோறும் பல திட்டங்களின் மூலமாக முந்திரியும் நாங்கள் உற்பத்தி செய்து முந்திரியுடைய ஏற்றுமதி அதிக அளவு தமிழகத்தில் வந்து கொண்டிருக்கிற செய்தியும் இந்த நிகழ்ச்சியை தெரிவித்துக் கொண்டு இந்த நிகழ்ச்சி மூலமாக உங்களெல்லாம் சந்திப்பதற்கு வாய்ப்பளித்த இந்த நிகழ்ச்சி ஏற்பாட்டாளர்களுக்கும் அதுக்கு நன்றிகளந்த வணக்கத்தையும் தெரிவித்துக் கொண்டு அதே போல இந்த அமைப்பிற்கு எங்களை கிரீஷ் அவர்கள் தொடர்ந்து தொடர்பு கொண்டு அதை கண்காணித்துக் கொண்டு இருக்கின்றார். அதே போல முதலமைச்சர் அவர்களும் கலந்து கொண்டிருக்கின்றார்கள். ஆக எங்களுடைய முதலமைச்சரும் எனர்ஜிலும் அதே போல கோவா முதல்வர் வந்திருக்கிறார்கள். ஆக அவர் எல்லாருடைய உழைப்பும் மக்களுக்கு விவசாயிக்கு செல்ல வேண்டும். ஆக விவசாயிகள் சேர்த்தால் எல்லாருடைய உழைப்பு விவசாயிகள் செல்லும் போது அவர்கள் வாழ்க்கையிலே விவசாயம் குளிரக்கூடிய வாய்ப்பு. ஏன்னா அதிகமான மாணவர்கள் அதிகமான எல்லோரும் படிக்கின்றார்கள். படிக்கின்றவர்கள் அதே போல தொழிற்சாலையில் பணியாற்றுகின்ற இளைஞர்கள்லாம் இப்போது எங்களுடைய மாநிலத்தில் விவசாயத்தை நோக்கி வருகின்றார் என்ற செய்தியும் பதிய வைத்து விரைவில் நன்றி வணக்கம். The major two challenges faced by the farmers are, one is natural calamities, secondly the insects. Interesting news I just want to share with you, all of you. Whenever we are entering into this campus, all of a sudden our minister saw there is an insect in that leaf of the coconut tree. He said, this is a very important problem, we have to sort it out. He just sorted out in the front gate. This is an interesting note I want to share with you. Furthermore, because of these two issues, our Honorable Chief Minister is giving a very big helping hand to the farmers' family in socio-economic and medical helps also. So, farmers are being taken care in the much best level in Tamil Nadu. And the special board, agriculture board, has been evolved to develop the agriculture in Tamil Nadu. To be very honest with you, the cashew board has indulged in a mass production, which we should expect. We should excel everyone in this country in the cashew production. And what Minister says, I'll just say. Your Chief Minister also very young and energetic, like our CM also very young and energetic.
So we proudly like to see them. And Tamil Nadu government would take all necessary steps to interact with the farmers of Goa. He understood that, our minister understood that there are a lot of people, middle, small growers, coconut growers, agriculturists in Goa. We, Tamil Nadu government, would like to have a rapport with you. We will do our best efforts to join hands with the Goa agriculture. I thank once again for all of you. Thank you so much. खंयच्या भाशेंतल्यान देव बरें करूं म्हणप हें कळना, पूण खरेंच आयज सगळ्यांचे आभार व्यक्त करीत आसतना इतल्योच गजाली सांगतात की every state has a different working model in order to build and grow that particular state. And we have our different leadership, different qualities. That's why we call our Goa is developing, progressing day by day. And to have a warm welcome and to express our gratitude, आपके प्रति जो आदर सम्मान हमें व्यक्त करना है, और ये व्यक्त करने के लिए हमारे मुख्यमंत्री गोवा के डॉक्टर प्रमोद सावंत जी आपके लिए कुछ खास तोहफा यहाँ पर लेके हुए आए हैं। स्वयंपूर्ण गोवा की पहचान, स्वच्छ भारत, स्वच्छ गोवा की पहचान, मुझे घर जैसी योजना की पहचान बड़ी शिद्दत से गोवा वासियों की ओर से हम आपके लिए यहाँ पर लेके आए हैं। This is the Goa biodiversity. It is based on biodiversity of all of the state. आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोय ह्या मूळ मंत्राचे जे आयज वावर करतात आणि प्रत्येकाक स्वयंपूर्ण करपा खातीर जे वावर करतात आयज तांच्या संस्कृती आनी तांणीच तयार केली ही खासा भेटवस्तू आमी तांच्या पर्यंत पावयली आसात। आयकुबानो मिणमिण करता एक पणटी जैत चोरता काठाचे ज्योतीन ज्योत पेटय वता उजवाड घालता धर्तरेचेर दिवाळी लागीं पावल्या आनी सगळीकडे उजवाड उजवाड उजवाडूच आसात। ह्या कॉन्क्लेवांतल्यान उजवाड 4 राज्यांनी पाविल्ले आसात आणि ते करत आसतना आमी आयज खास दिवाळी अंक जो आसा तो ह्या सगळ्या मानेस्तांचे वस्तुके ह्या वेळार उजवाडीत करता। एग्रो वन आयज सगळे गोरूच वन जाल्ले आसात आणि ते आणि त्याचबरोबर ह्या वेळार माचेर आपल्याक रमेश जाधवजी आणि बाळासाहेब खवलेजी ह्या दोघांनी ह्या वेळार भेटी दिवचे। रमेश जी आसात ते रेजिडेंट एडिटर एग्रोवन जावन आसात आणि खवले सर जे आसात ते सर व्यवस्थापक एग्रोवन आसात, तांणी ह्या वेळार भेटी दिवचे जावचे। आयज ह्या अंकांतल्यान जायते विशय लोकांपर्यंत पावतात, जायत्या विचारांची देवाण घेवाण ह्या अंकांतल्यान जातलीच अशी आस्त ह्या वेळार बाळगिता। नेटान यांचो वेळ सुरू करूया आणि बऱ्या उमेदीन हो टीम जो आसा तो उजवडीत करूया। Ladies and gentlemen, this moment is extremely special for us as we inaugurate this particular Diwali अंक। डॉक्टर प्रमोद सावंत जी हे एक असे यशस्वी मुख्यमंत्री आहेत ज्यांच्या कार्यकाळात गोव्याने आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगती केलेली आहे आणि तरीही त्यांनी गोमंतकीय संस्कृती, कला आणि परंपरेशी आपलं नातं जे आहे ते तितक्याच आपुलकीनं जपलं आहे। खरं तर ते आज आमच्या गोव्याचे एक सेलिब्रेटिंग चीफ मिनिस्टर असं मी म्हणेल तर खरंच जास्त वावगं ठरणार नाहीये, कारण त्यांचा अखंड प्रवास हा 6 वर्षाचा प्रवास आणि आताच जी एक नवीन स्कीम आम्ही लॉन्च करतोय ती म्हणजे माझी घर योजना। हा इतिहासातील एक सुवर्ण असा क्षण आहे, इतिहासातील सुवर्ण अशी स्कीम आहे आणि ती सुवर्ण स्कीम तुम्ही सगळ्यांनी अगदी भरभरून प्रतिसादाने उचलून ठेवलेली सुद्धा आहे। त्यामुळे मी त्यांनाच विनंती करेन की त्यांनी ह्यावेळेला हे मार्गदर्शन जे आहे ते आमच्या लोकांपर्यंत पोहोचवावं। Good morning. For the आज के इस कार्यक्रम में नेशनल कोकोनट कॉन्क्लेव द फर्स्ट ऑफ इट्स काइंड इन इंडिया, इस कार्यक्रम में खास करके हमारे साथ में इस इनॉग्रेशन के कार्यक्रम में यहाँ पे आए हुए हमारे एग्रीकल्चर मिनिस्टर मिस्टर रवि नायक, खास करके वन हु हैड कम फ्रॉम द तमिलनाडु मिस्टर मिनिस्टर ऑफ द एग्रीकल्चर मिस्टर MRK Panneriselvam। इस कार्यक्रम में यहाँ पर है डायरेक्टर ऑफ द CCARI प्रवीण कुमार, गोमंतक राजू नाइक and rest of the dignitaries on the audience, dignitaries among the participants।
नेशनल कॉन्फ्रेंस है, इसलिए मैं हिंदी में बोलूँगा। मुझे पता है ज़्यादातर अपने सभी गोवन ही यहाँ पे बैठे हैं, लेकिन कुछ लोग महाराष्ट्र से भी यहाँ पे आए हैं। इसलिए मैं सबसे पहले गोमंतक प्राइवेट लिमिटेड इनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, क्योंकि उन्होंने गोवा जैसी छोटी स्टेट्स में नेशनल कॉन्फ्रेंस ऑन द नेशनल कोकोनट कॉन्क्लेव जो गोवा में रखा, इसलिए उनका बहुत बहुत अभिनंदन। तालियों से उनका बहुत बहुत अभिनंदन। गोवा कोस्टल स्टेट होने के कारण, जैसे कि बताया कि सभी कोस्टल स्टेट, चाहे वो महाराष्ट्र हो, कर्नाटक हो, गोवा हो, केरला हो, तमिलनाडु हो, उड़ीसा हो, इसे सभी स्टेट्स एक दूसरे से जैसे समुद्र से जुड़े हैं, उसी तरह से हम कोकोनट ग्रोवर है, राइस ईटर है, फिश ईटर है, और वी आर एंजॉइंग द टूरिज्म ऑल्सो। सभी स्टेट एक दूसरे से इस समुद्र के नाते हुए जुड़े हुए हैं। इसीलिए आपने देखा तो कोकोनट हम सिर्फ और सिर्फ अपने कोस्टल स्टेट में अपने को देखने को मिलता है। इट इज नॉट इन द जैसे कि मध्य प्रदेश हो या बाकी स्टेट्स में हमारे लिए कोकोनट जैसे भी देखने के लिए नहीं मिलता है। इसलिए कोकोनट्स हमेशा के लिए जिस तरह से हम यानी हर एक चीज में हम कोकोनट यूज करते हैं, नारियल पूजा भगवान की पूजा से लेके खाने की चीज से लेके डेकोरेटिव चीज में हम सब जगह पे कोकोनट हम कल्प वृक्ष बोलते हैं। इस कल्प वृक्ष को यानी उसकी हर एक चीज हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट है। हमारे डे टू डे लाइफ में उसका यूज हम यानी बहुत अच्छी तरह से करते हैं। कोकोनट का ट्री यानी खराब होने के बाद भी उसका जो मेन हम क्या बोलते हैं उसको बने ट्रंक, उस ट्रंक का यूज भी हम हम अपने घर के लिए करते हैं, यानी स्पेशली फॉर द हिंदी में क्या बोलेंगे उसको, रूफिंग पर्पस, यानी रूफिंग पर्पस के लिए हम यूज करते हैं। इतना कल्पवृक्ष का यूज हम हमेशा अपने डे टू डे लाइफ में करते हैं। इसी के ऊपर चर्चा सत्र, जो एक दिन का चर्चा सत्र यहाँ पे गोमंतक में आयोजन करने के बाद मैं बस यानी कोकोनट का प्लांटेशन किस तरह से बढ़ेगा, डे टू डे डिफिकल्टीज ऑफ द कोकोनट ग्रोवर्स क्या है, आगे कोकोनट का लाइफ बढ़ाने के लिए, उसकी वैल्यूज बढ़ाने के लिए, उसका प्लांटेशन बढ़ाने के लिए साइंटिस्ट और कोकोनट ग्रोवर्स इसके बीच में चर्चा करने के लिए। सेकेंड थिंग, बाकी कोस्टल स्टेट सभी एक साथ में यहाँ पे लाने के बाद यानी व्हाट इज द बेस्ट प्रैक्टिसेस, बेस्ट पॉलिसीज इन द अदर स्टेट्स, तो हम किस तरह से उस बेस्ट प्रैक्टिसेस फॉलो कर सकते हैं। मैं अभिनंदन करता हूँ जो कोकोनट जो अपने तमिलनाडु के मिनिस्टर श्री MRK पन्नीरसेल्वम यहाँ पे आए, उन्होंने उनकी बड़ी स्टेट होने के कारण उनका बड़ा बजट भी हुआ है। Approximately the 30,000 crores of rupees, 45,000 crores of rupees का बजट they are spending for the agriculture। हमारा खुद का बजट which is a 28,000 crore whole state का बजट है, फिर भी यानी इतना बड़ा बजट यानी एग्रीकल्चर के सेक्टर में स्पेंड करना बहुत बड़ी बात है। उनके जैसे बड़ी स्टेट्स के लिए इट इज पॉसिबल भी है। इसीलिए मैंने कहा कि उनके जो ऑफिसर्स यहाँ पे आए हैं, महाराष्ट्र के और कर्नाटक के बाकी कुछ ऑफिसर्स यहाँ आए हैं, इसलिए उनके स्टेट्स की जो बेस्ट प्रैक्टिसेस है, अपने ICR के यहाँ पे साइंटिस्ट हैं, अपने डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर स्टेट के यहाँ पे हैं, डायरेक्टर ऑफ द हॉर्टिकल्चर यहाँ पे हैं। बेस्ट प्रैक्टिसेस उन्होंने एक बार समझा के लेने के बाद मुझे लगता है वो बेस्ट प्रैक्टिसेस वी कैन शेयर विथ ईच एंड एवरी, एंड सभी स्टेट्स जो बेस्ट प्रैक्टिसेस है वो एक दूसरे के साथ शेयर करके यूज भी कर सकते हैं। लेकिन मैं एक बात जरूर यहाँ पे कहूँगा, गोवा जैसे छोटी स्टेट्स में भी देयर इज अ सेपरेट हॉर्टिकल्चर कॉर्पोरेशन। उस हॉर्टिकल्चर कॉर्पोरेशन के थ्रू जो कोकोनट ग्रोवर के लिए हेल्प दिया जाता है, वी आर उनका जो प्रोडक्शन हम ले रहे हैं और मार्केट में लाने के लिए हमारा हॉर्टिकल्चर कॉर्पोरेशन बहुत अच्छी तरह से यानी अपने फार्मर्स के लिए मदद करते हैं। हमेशा के लिए गोवा जैसे छोटी स्टेट्स में ये मदद हम सभी वेजिटेबल से लेके कोकोनट तक हम सपोर्ट प्राइस देने का काम हमारी सरकार ने हर वक्त किया है। इसीलिए यानी ज़्यादा से ज़्यादा कोकोनट ग्रोवर
यानी आगे आना जरूरी है। यानी कोकोनट ग्रोवर सिर्फ प्रोडक्शन के लिए नहीं, गोवा की ब्यूटी अल्सो यानी कोकोनट प्लांटेशन में है। आपने देखा तो हमेशा के लिए जब यानी हम गोवा दिखाते हैं, जब हम गोवा का सीनिक ब्यूटी या सीनिक बीच दिखाते हैं तो बीच के बाजू में हमेशा के लिए हम कोकोनट का प्लांट दिखाते हैं। दैट इज द आइडेंटिटी ऑफ द गोवा। ये हमें सबके लिए मालूम होना चाहिए और वही आइडेंटिटी हमें आगे भी रखने के लिए जो सजेशंस हमें आईसीआर की टीम ने दिए हैं, मुझे लगता है कि अभी 50 साल के ऊपर का प्लांट हमने रिमूव करके वहाँ नया प्लांट ग्रो करना बहुत ही जरूरी है। अनलेस एंड अनटिल हमें जितना प्रोडक्शन मिलना चाहिए वो प्रोडक्शन नहीं मिलेगा। तो मेरे हमेशा स्पीच में कहता हूँ, हम कोकोनट हो या कैश्यू हो, जो हमारे परदादा ने किया था, दादा ने भी नहीं, परदादा ने किया था, वो अभी हम उसका बेनिफिट ले रहे हैं। लेकिन अभी हमने उसका प्लांटेशन करना जरूरी है, एटलीस्ट कम से कम द नेक्स्ट जनरेशन उसका बेनिफिट ले। इसलिए जो अभी की जो फार्मर्स है उन्होंने कोशिश कर देनी चाहिए कि अभी हम न्यू प्लांटेशन ऑफ चाहे कोकोनट हो या द कैशू प्लांटेशन हो, उनका प्लांटेशन करना बहुत ही जरूरी है। इसलिए जो आपको सपोर्ट हमारे डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर, डायरेक्टर ऑफ हॉर्टिकल्चर की तरफ से चाहिए, यानी फॉर द एवरीथिंग, हमारे डायरेक्टर ऑफ एग्रीकल्चर, हॉर्टिकल्चर इंक्लूडिंग द WRD डिपार्टमेंट को सपोर्ट देने के लिए हमेशा तैयार है। इसलिए जो फार्मर्स यहाँ पे आए हैं, मुझे लगता है दिल को एक अच्छी मैसेज लेके जाएंगे, अच्छी बेस्ट प्रैक्टिसेस लेके जाएंगे और आगे आने वाले गोवा में जो हम विकसित गोवा 2037 की बात कर रहे हैं, उसमें नया एग्रीकल्चर प्लांटेशन किस तरह से हो सकता है, इसके बारे में चर्चा इस सेमिनार में हो, यही मैं चाहता हूँ। और वही चर्चा यहाँ पे हुई तो उसका ज़्यादा बेनिफिट्स आप सभी लोगों को मिल सकता है। ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी 2014 से पूरे देश में जो उन्होंने एग्रीकल्चर के बारे में जो उन्होंने काम किया, विच इज अप्रिशिएटेड बाय ऑल द एग्रीकल्चरिस्ट, चाहे वो मिनिमम सपोर्ट प्राइस हो, चाहे कृषि कार्ड हो, चाहे किसान क्रेडिट कार्ड हो, चाहे सॉइल हेल्थ क्रेडिट कार्ड या प्रधानमंत्री कृषि सम्मान निधि हो, या देयर इज एन मिनिमम सपोर्ट प्राइस फॉर द डिफरेंट टाइप्स ऑफ एग्रीकल्चर प्रोडक्ट। पहली बार किसी देने का काम हुआ तो ड्यूरिंग हिज टेन्योर उन्होंने ये काम यानी सॉइल हेल्थ कार्ड से लेकर कृषि कार्ड देने का काम। इसीलिए हर वक्त जब विकसित भारत 2047 की बात आती है तो इम्पोर्टेंट रोल कोई प्ले कर सकता है तो द फार्मर, द एग्रीकल्चर ग्रोअर, विच इज द अन्नदाता उसको कहते हैं। इसीलिए मेरे आप सबसे रिक्वेस्ट है, क्योंकि विकसित भारत विकसित गोवा यानी फुलफिल करने के लिए आप लोगों का रोल बहुत बड़ा रोल मायने रखते हैं। तो डेफिनेटली इस नेशनल कोकोनट कॉन्क्लेव में जो कोकोनट के बारे में डिस्कशंस जो होगा वही डिस्कशंस आगे लेते हुए आप लोग यानी यहाँ से जब जाएंगे तो डेफिनेटली गोवा का कोकोनट प्रोडक्शन बढ़ेगा। यानी गोमंतक बैंक से इनिशिएटिव देने के बाद आगे 25 साल के लिए कम से कम हम कोकोनट के बारे में सोचने लगे हैं। कोकोनट ज़्यादा प्लांटेशन होना चाहिए, इसलिए उसका डिस्कशन होने लगा है। कोकोनट किस तरह से हम प्लांटेशन बढ़ाएंगे, कहाँ बढ़ाएंगे, किस तरह का कोकोनट मैंने स्पेशल स्पीसीज हम यहाँ पे ग्रो कर सकते हैं, इसके बारे में डिस्कशन होगा। और हम आगे इस तरह का डिस्कशन आगे लेते हुए गोवा का कोकोनट प्रोडक्शन बढ़ेगा, ये मैं कह सकता हूँ। होय ना करतले काय ना म्हाका दिसता परत एकदा हांव वता आसतना तुमकां सगळ्या जणांनी खूब मोठ्या प्रमाणात गोंयकार जे हांगासर आयला ते हात वयर करात। ओके, इज ऑलमोस्ट ती सगळ्यात पयली गोमंतक टायम्स आनी सकाळ ग्रुप हाच्या खातीर नेटान मातश्यो ताळयो वाजयात। बाब राजू नायक हांच्यांनी नॅशनल कॉन्क्लेव घेवन माड आणि माडाच्या संदर्भात असलेले बाकीचे सगळे विषय तुमच्यामध्ये डिस्कशनाक हाडल्या म्हणून हांव ताजे आणि सकाळ ग्रुप्स जे एडिटर्स हांगासर आसात तांचे खूब खूब अभिनंदन करता। एक गजाल म्हत्वाची, हांव वता आसतना फक्त थोडक्यातूच सांगताली वता, आमकां गोंया खातीर माडाचें झाड हे खूब म्हत्वाचें आसा।
आणि ते माडाचे झाड जर आमी आनी खूप मोठ्या प्रमाणात लावपाक शकले वाडोवपाक शकले आसत फाटल्या 25 वर्सांत जी टुरिस्टाची संख्या वाडटा ती त्याच्या पेक्षा जर आनीक वाडोवंक जाय आसत जाल्यार माडाची झाडां वाडोवपूय चड म्हत्वाचें आसा. हे सगळ्यात इम्पॉर्टंट हांव मुद्दामून सांगता तुम्ही मुद्दामून पळयशात जाल्यार साहित्यिका पासून तो टुरिस्ट पर्यंत गोंयचो माडाच्या बाबतीत सातत्यान तेंच्यांनी उल्लेख केल्लो आसा आनी हो माडाचो उल्लेख गोंयच्या साहित्य क्षेत्रात आसतलो गोंयच्या सामाजीक क्षेत्रात आसतलो आनी गोंयच्या कल्चरल आनी टुरिजम सेक्टरात आसतलो हो खूब म्हत्वाचो आसा. आनी ताका लागून आमी तशें म्हणटा की जर माड जगलो जाल्यार गोंयचो टुरिजम जगतलो गोंयचो कल्चर जगतलो आनी तो जगपा खातीर आमी शेतकऱ्यांनी काम करप हें चड म्हत्वाचें आसा. कारण सगळे सरकाराचेर घालून उपकारना बऱ्योचश्यो गजाली आमी सगळ्यो सरकाराचेर सोडटा पण ताका लागता तो तेंको सरकार दिवपाक तयार आसता आनी तो तेंको सरकारा कडल्यान घेवचो बट तेज्या बरोबर काम आमी सगळ्यांनी मेळोन करचें हाजी हांव अपेक्षा करता. आनी वता आसतना परत एकदा हांव गोमंतक हाचें खूब खूब अभिनंदन करता आनी म्हजी 2 उतरां सोंपयता. बट सगळे जाण माड प्रोडक्शन हे खूब मोठ्या प्रमाणात वाडयतले हाजी हांव अपेक्षा दवरता. वाडयतले काय ना वाडयतले जाल्यार म्हाज्या बरोबर दोनूय सामके हातबेर करून भारत माता की भारत माता की. चडांचो देव बरें करूं सर. तुम्ही खरेंच तुमच्या मोबायल उतरांतल्यान जो निम्न उपदेश आनी निम्न संदेश आमच्या लोकांपर्यंत पावयलो तो खरेंच तोखणाय करपा सारको आशिल्लो. मेरा सफर इस मंच का आज बहुत ही विशेष रहा है. आपने हिंदी से शुरुआत की, अभी आपको हिंदी में ही धन्यवाद बोलना पड़ेगा तो कैसे बोल सकते हैं? तो मैं ऐसे बोल सकती हूँ, आप काबिलों के काबिल आलिमों के आलिम हैं. ऐका ना, आप काबिलों के काबिल आलिमों के आलिम हैं. गम में पुकारो खुशी में पुकारो, आप सदा हाजिर हैं, आप सदा हाजिर हैं. हमें नाज है हमें नाज है आप जैसी शख्सियत हमारे बीच है जो इंसानों में नहीं फरिश्तों में शामिल है, जो फरिश्तों में शामिल है. गोंयचे राखणदार गोंयचे सेवक आणि एक रुग्ण सेवा करत असताना सुद्धा आयज सगळ्यो गजाली सांबाळपी आमचे गोंय राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी हांकां आमी परतून एक खेपे पुराय गोमंतक परिवार आणि त्याच बरोबर सकाळ ग्रुपच्या वतीन ह्या वेळा मनाकाळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. आयची ही कार्यावळ उक्तावणाची यशाच्या टेंगसेर पावल्या हे आमकां सगळ्यांकूच खबर आसा आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे उपकार आडोवपा खातीर हांव ह्या वेळार ह्या मानान म्हाजेर आपणे दितात. उदय जाधव सर जे CEO आसात सकाळ ग्रुपचे की तांणी ह्या वेळार येवन उपकाराचे उलोवप करचें. Good afternoon, dignitaries on the dais and all the delegates. मैं सकाल परिवार, गोमंतक परिवार और एग्रोवन परिवार की तरफ से मैं जितने यहाँ सम्मानीय सदस्य स्टेज पर उपस्थित हैं उनका आभार व्यक्त करने के लिए यहाँ खड़ा हूँ. सबसे पहले मैं गोवा के आदरणीय चीफ मिनिस्टर माननीय प्रमोद जी सावंत सर इनका मैं आभार व्यक्त करता हूँ जिन्होंने इस कॉन्क्लेव के लिए हमें बहुत बड़ा सहयोग दिया, बहुत बड़ा सपोर्ट दिया. आज तक गोमंतक की तरफ से जितने भी हम उनके पास कोई प्रपोजल लेके जाते हैं वो हमेशा गोमंतक के साथ खड़ा रहना पसंद करते हैं. सर वी आर रियली थैंकफुल टू यू. इसके बाद मैं तमिलनाडु के एग्रीकल्चर मिनिस्टर हैं PRK पनीर सेल्वम उनका भी आभार व्यक्त करता हूँ. वो और उनकी सारी टीम ऑल द चेन्नई से यहाँ ट्रैवल करके आए हैं, कल से यहाँ पहुँचे हैं और हमारे बीच एज ए गेस्ट वो शामिल हो गए हैं और हम सबको वो सुबह से गाइड भी कर रहे हैं. गोवा के जस्ट मंत्री रवि नाइक जी सर इनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ. उनकी लोकप्रियता आप सबको पता है और गोवा के एग्री सेक्टर के लिए वो बहुत बड़ा योगदान उनकी तरफ से दे रहे हैं. CCARI के चीफ परवीन कुमार सर इनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ. उन्होंने कोकोनट इंडस्ट्री के बारे में हमें बहुत अच्छे इंसाइट्स इस कॉन्क्लेव में दिए हैं. सबसे अंत में आप सब डेलीगेट्स जो गोवा, महाराष्ट्र, कर्नाटका, तमिलनाडु देश के अलग अलग भागों से आए हैं, इन सबका मैं यहाँ स्वागत भी करता हूँ और यहाँ आने के लिए आभार भी व्यक्त करता हूँ. और इसके साथ ही
जो इस कॉन्क्लेव का पहला सेशन है, पहला सत्र है, यहाँ खत्म होता है। इसके बाद 2 अलग अलग सेशंस रहेंगे और आपको मेरी रिक्वेस्ट है, बाजू वाले हॉल में हमने एक्सपो भी अरेंज किया है, आप उधर भी विजिट करो। हैव फन विद कोकोनट कॉन्क्लेव एंड गोवा। थैंक यू सो मच। बाय। Before we wrap up this particular ceremony, जोपर्यंत आम्ही एकामेकाची तोखणाई करणार, it is unless and until we appreciate each other, we will never time to grow. And keeping this thought in mind, we have all our dignitaries on stage, and we have one special personality who will be soon going to be felicitated at the hands of all our respected dignitaries. आमच्यामध्ये असतात वंदिक नाईक, एक उभरतो असो शेतकार म्हळ्यार विटाय जावची ना, त्याचबरोबर MD जावन आसात तो धारबांदोडा फेडरेशन फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनी साऊथ गोवाची जी आसात, तांणी बऱ्या पद्दतीन हो कारभार सांबाळ्या खातीर आमी तांकां ह्या वेळार ह्या हे खासा तोखणाय करत आसतना हो भोवमान ताचे पर्यंत पावयता। नेटान ताळयांचो गजर सुरू करूया। गोंयचोच आमचो एक शेतकार, गोंयचोच आमचो एक भाव ह्या वेळार व्हड्या उमेदीन मुखार सरतात। नेटान ताळयांचो गजर सुरू करूया। व्हड्या उमेदीन दर एकल्याची उर्बा जी आसा ती वाडोवया। सगळ्यांनी आयच्या ह्या नारळ परिशदेचो आस्वाद घेवचो हेच नम्रायेन मागता। उक्तावणाची कार्यावळ हांगा सोंपता। आमी रिक्वेस्ट करतात गोंयचे कांय एक गट आसा शेतकऱ्यांचो, ताजे नेतृत्व करतात पांडुरंग बाब पाटील। तांणी ते मुख्यमंत्र्याक एक ल्हानशें निवेदन दितले। तांणी आपल्या शेतकारांक घेवन देखून एक VIP रूम, त्या VIP रुमान येवचें अशें मागता। बाकीच्यांनी हांगाच रावचें। हांगा पयलो परिसंवाद इमिजिएटली सुरू जाता। सगळ्यांचे आभार ह्या वेळार व्यक्त करत असताना आम्ही ह्या परिषदेक ह्या वेळार सुरुवात करतो आणि ल्हानसो विसव घेता। सगळ्यांनी फक्त 10 मिनिटांचो विसव जो आसा तो घेवचो आणि परतून एक फावट 12-15 आम्ही ह्या माटवाक परतून एकवटी मेळया। पयले सत्र जे आसा ते 12 जावन 15 मिनिटांनी ह्याच सुवातीचेर जाता। सगळ्यांनी 15 मिनिटांचो ते 10 मिनिटांचो ब्रेक घेवचो आणि 12 जावन 15 मिनिटांनी ह्या माटवान येवचें अशें नम्रायेन मागता। आणि जे प्रदर्शन आम्ही तुमच्या खातीर आयज हांगासर खास घेवन आयिल्लीं आसात ते प्रदर्शन पुराय दीसभर आसात। म्हणजे आतांच कोणें थंय वचून फोटो काडपाक जावं पळोवपाक गर्दी करची न्हय। आणि आमचो ब्रेक कित्याक स्पेशल आसा जाणा, नारळाचें उदक आसा, नारळाची परिशद, नारळाचें उदक आणि नारळ रुपी मन अशें आमी वांगडा घेवन आयच्या ह्या परिशदेचो आस्वाद घेवया। देव बरें करूं।
मला याला कार्यालय संपले संपवायला 50% नाही अजून चालेल टाकी मी काय करतो हा कॅमेरा तिथे लावतो आता काय सीएम साठी ते लोक आले आता काय आता आपल्या हो मला माहिती होतं ठीक आहे फ्लेक्सिबल आहे ना सर्व हे मात्र
सुरुवात करत असताना त्याच कोंकणी भाशेंतल्यान हांगासर येयल्ल्या सगळ्यांक मना काळजांतल्यान येवकारता. आमी दुसरें सत्र हांगासर सुरू करता. सगळ्यांनी नाल्लाचें उदक बीन पियाला? येस, सामकी बरी तरतरी आयल्या न्हय. तीच ताकद आसा ह्या आमच्या कल्पवृक्षाच्या त्या फळां मदीं. आनी आयज घडये पळोवंक वचत जाल्यार पयलीं जशी टेस्ट आसली तशी टेस्ट आमकां हालीं जी आसा ती पळोवपाक मेळना. जी चव जी आसा ती आमच्या ओठाचेर अजून उरना. आणि म्हणूनच आम्ही अशा पद्धतीची ही परिषद खास तुमच्या खातीर हांगासर घेवन आयिल्ली आसात. आणि ह्या परिशदेंत जे आमकां मॉडरेटर म्हणून ह्या सत्राक मेळिल्ले आसात ते आसात सन्माननीय अमित कद्रे सर, एग्रोवन हांचे फुडारी जावन आसात. आणि खास पुण्याच्या संपादक आणि खासा पुण्याच्यान ते आयज हांगासर आयिल्ले आसात. म्हळ्यार आयज मी पळोवंक वचत जाल्यार जाय ती राज्य एकठांय येतात, जाय ते शहर एकठांय येतात आणि अशा पद्धतीन ही कॉन्क्लेव जी आसा ती उबारतात. आणि ती उबारपा खातीर आमच्या मदीं पॅनलिस्ट म्हणून ह्या वेळार उपस्थित आसात. आणि ह्या सगळ्यांच्या सांगतान आम्ही याच माटवान दुसरे सत्र म्हळ्यार आयच्या ह्या परिशदेचे पयले सत्र जे आसा ते ह्या वेळार सुरवात करतात. बऱ्याच खेपेक पयली गजाल आणि शेवटची गजाल ही आमकां भरपूर म्हणून नात्याला अलगत उचलून घ्यावे. कुणी कसे वागला तरी देवाला न्यायाधीश करावे. सोडून द्यावे दुखरे क्षण हे जीवन हे आनंदी करावे. आणि आज आपलं तेच आयुष्य, आपलं तेच जीवन आनंदी करण्यासाठीच आपण इथे जमलो आहोत. आणि ह्याचं कारण म्हणजे आम्ही जे घरात जेवण करतो त्या जेवणाचा जो जन्म आहे, त्या समाधानाचा जन्म जो आहे तो स्वयंपाकखोरीतच होत असतो. आणि सगळ्यात जास्त कोकणपट्टीमध्ये जी जेवणामध्ये गोष्ट वापरली जाते ती म्हणजे आपलं खोबरं. बरोबर? आयुष्याचं खोबरं झालं असं म्हणू नका. ते खोबरं दुसरं आहे. हे खोबरं आम्हाला आवडणारं असं आहे. आणि म्हणूनच तर आजच्या आपण ह्या परिषदेमध्ये एक लहानसा भाग म्हणून इथे सहभागी होत आहोत. त्यामुळे ह्या परिषदेसाठी, ह्या सत्रासाठी तुम्ही मोठ्या उत्साहानं तयारी करा आणि ह्या सत्राचा आस्वाद घ्या अशीच नम्र विनंती करेन.
ह्या पुढच्या सत्राची जबाबदारी अर्थातच जे संपादक आहे ॲग्रोवनचे खास पुण्याहून इथे आलेले आहेत त्यांच्यापर्यंत मी पोहोचवते. जोरदार टाळ्यांनी अमित सरांचं सुद्धा ह्यावेळेला आपण स्वागत करूया. नमस्कार. हॅलो हॅलो. सकाळ ॲग्रोन परिवार आणि गोमंतक परिवार आणि सकाळ माध्यम समूह यांच्यातर्फे मी अमित गद्रे ॲग्रोनचा मुख्य उपसंपादक आपलं स्वागत करतो. आपण जो भरभरून प्रतिसाद आम्हाला नारळ परिषदेला दिलात, गोवा महाराष्ट्र या भागातले प्रयोगशील शेतकरी आम्ही निमंत्रित केले ते आणि ते जवळपास म्हणजे जेवढे बोलवले ते त्याच्यापेक्षा जास्त आले. ह्याचा आम्हाला आनंद जास्त आहे. कारण आत्ताच्या शेतीविषयक परिषद म्हटलं की लोकांची संख्या कमी होत चालली आहे, पण हा उत्साह आम्हाला वाढवणारा आहे. आणि या चर्चासत्रात आपण मुद्दामून 3 भाग केलेले आहेत. की पहिला भाग हा आहे की प्रोसेसिंग इंडस्ट्री, कृषी विभागाच्या योजना. दुसरा आहे नवीन तंत्रज्ञान आणि शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत तो, आणि भविष्यात आपल्याला नेमकं कुठं जायचं आहे. तर हे जे पहिलं चर्चासत्र आहे ते इथं कॉमन आपण करतो आहे. आणि दुपारी लंच ब्रेकनंतर जी चर्चासत्र होणार आहेत, तांत्रिक चर्चासत्र जे आहे लागवड आणि शेतकऱ्यांचे अनुभव, ते इथं होईल. आणि दुसरं चर्चासत्र आहे ते पलीकडच्या हॉलमध्ये होईल. हे आत्ताच सांगतो, म्हणजे ज्यांना विषयाची ज्या विषयाची आवड आहे त्यानुसार ते जाऊ शकतील. मी आता ह्या चर्चासत्राला सुरुवात करतो. मी पहिल्यांदा बोलवतो की संदीप प्रभुदेसाई गोव्यातले उद्योजक आहेत, त्यांना मी आमंत्रित करतो. त्यांचा स्वागत ॲग्रोवन परिवारातर्फे. दुसरे जे आहेत दिनेश प्रयाग सर, ते उद्योजक आहेत, त्यांचंही ॲग्रोवनच्या व्यासपीठावर स्वागत. संदीप फळदेसाई डायरेक्टर संचालक गोवा विभागाचे, त्यांचेही गोमांतक आणि सकाळ परिवारातर्फे स्वागत. आणि उमाकांत पाटील, मुद्दाम आम्ही 2 कृषी अधिकारी बोलवलेत. एक गोव्याच्या स्कीमबद्दल सांगतील आणि दुसरे महाराष्ट्राच्या स्कीमबद्दल सांगतील. उमाकांत पाटील सर, त्यांचंही स्वागत. आणि धनंजय राणे, एक प्रक्रिया उद्योजक आम्ही कोकणातनं बोलवलेलं आहे. मालवण तालुक्यातले जे युवा उद्योजक आहेत त्यांनाही आम्ही इथं आमंत्रित केलं आहे. सर्वांनी स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. अजून एक ॲडिशन आहे. गोव्यातलेच आम्ही जसे महाराष्ट्रातले प्रक्रिया उद्योजक आहेत तसे अभिजित प्रयाग यांनासुद्धा आपण आमंत्रित करतो. ते इथं असतील कॅम्पसमध्ये, या आपलंही स्वागत. कारण मुद्दाम आपण 2 स्टेटमधले शेतकरी आणि ह्यांचं तज्ज्ञांना आपण इथं बोलवलेलं आहे की जेणेकरून गोवा आणि महाराष्ट्रातल्या समस्या आणि त्याच्या उपाययोजना काय करता येतील भविष्या दृष्टीनं. हे चर्चासत्र जरी 1 दिवसाचं असलं तरी ह्यामध्ये जे मंथन होणार आहे ते आपल्याला पुढे उपयोगी ठरणार आहे. एका दिवसामध्ये आपण सर्व काही मिळेल असं नाही, पण चर्चेला एक जसं नायक सरांनी सांगितलं सकाळच्या भाषणामध्ये की एक सुरुवात आहे. नारळाला पुन्हा एकदा पुनरुज्जीवित आपल्याला करायचं आहे. तर आपले गोव्यातले कवी बाकीभाऊ बोरकरांचं एक वाक्य आहे की गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कडा कपारीत घटपुटती दुधाचे. ह्या सुंदर वाक्यानं आपण ह्या चर्चासत्राची सुरुवात करूया. एक भविष्याला दिशा देणारे, एक उद्या जर नारळाचा इतिहास लिहिला गेला तर हे चर्चासत्र, हे कॉन्क्लेव्ह हा एक माइलस्टोन असेल असं मी यामध्ये नमूद करतो. आणि आपण चर्चासत्राला प्रत्यक्ष सुरुवात करूया. आपला जो हा विषय आहे की भविष्यातील संधी आणि नेमक्या इंडस्ट्री, कारण उद्योग क्षेत्रातले लोक आहेत, कृषी विभागाचे अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, आणि नेमकं आपल्याला दिशा काय असेल. तर पहिला प्रश्न माझा संदीप प्रभुदेसाईंनाच आहे की ते स्वतः शेतकरी आहेत, उद्योजक पण आहेत. तर नेमकं नारळाच्या भवितव्यासाठी किंवा इंडस्ट्री वाढीसाठी नेमकं आता शेतकऱ्यांनी काय प्रयत्न करावेत आणि गव्हर्नमेंटकडनं आपल्याला काय सपोर्ट मिळणं आवश्यक आहे. नमस्कार.
ठीक आहे ठीक आहे. हॅलो हॅलो. हां, विषय सुरुवात करूया त्या चर्चासत्राला. संदीप प्रभुदेसाई यांना पहिला प्रश्न आपण घेतो की ते स्वतः शेतकरी पण बागायतदार पण आहेत आणि उद्योजक पण आहेत. तर गेल्या 10-20 वर्षातलं नारळाचं चित्र काय आहे, म्हणजे लागवडीचं असेल आणि त्यामध्ये प्रोसेसिंग इंडस्ट्री वाढवण्यासाठी आपण काय शेतकऱ्यांनी काय प्रयत्न करावेत, इनिशिएटिव्ह घ्यावेत आणि गव्हर्नमेंटकडनं काय त्यांना सपोर्ट मिळणं आवश्यक आहे, याबद्दल त्यांचा पहिला प्रश्न आम्ही घेतोय. धन्यवाद गद्रेजी. आय होप थोडं मिक्स इंग्लिश, हिंदी आणि कोकणी आणि मराठी, सो दॅट आय विल बी एबल टू एलॅबरेट मोर. गद्रेजींनी विचारलं गेले काही वर्षात, सो आपण एक समजा 20 वर्षाआधी बघितलं, आपलं एक छोटंसं उत्पादन म्हणजे आपण एक लिंबू म्हणतो. लिंबू एक 4 आण्याला यायचा. आज त्याची किंमत 10 वर्षांनी 20 वर्षांनी इट हॅज गॉन टू अराउंड 5 रुपीज. सो अराउंड 200% इन्क्रीज झालेला आहे त्याचा कॉस्टिंग. आणि नारळ जो कित्येक वर्ष 5 रुपयांनीच चालू आहे, तो आत्ता कुठेतरी बिकॉज ऑफ दिस थिंग हॅज कम टू 5 times दॅट रेट. सो आपण जेव्हा बाकीच्या सगळ्या गोष्टी इन्क्रीज होतात, इन्फ्लेशनमुळे होतात, सगळ्या गोष्टीमुळे होतात, पण नारळाचा रेट इन्क्रीज झाला ना तर सगळ्यांना थोडं इकडे दुखतं लागतं. एक तुम्हाला फक्त सांगायचं म्हणजे की नारळ ही एक आपण जेवढे शेतकरी इकडे बसलेलो आहेत, नारळ हे आपल्यासाठी एक क्रॉप नाही आहे, हे आपल्यासाठी एक जीन आहे जे आपल्यामध्ये रक्तात हेरिडिटरी बसलेलं आहे. सो नारळ ही एक इमोशन आहे. नारळ हे एक रक्तातलं काय म्हणतात ते ज्वर आहे किंवा DNA आहे. सो त्या DNAला आम्ही गोव्यात भाटकार असं म्हणतो. तो भाटकार जो कदाचित बाकीच्या आपण स्टेट्समध्ये गेलो, कुठल्याही स्टेटमध्ये गेलो, आपण ऐकतो की शेतकऱ्यांना व्यवस्थित पैसे मिळत नाहीत, हे मिळत नाहीत, दे हॅव गॉट ओनली ऑप्शन विच इज सुसाईड. पण तो भाटकार एवढा जेनेटिक ह्याच्यामध्ये बसलेला आहे आणि आमचं नाक एवढं वरती आहे ना की वी कॅनॉट इवन थिंक ऑफ सुसाईड. What we are thinking is how to get the next generation into this line and see to it that it becomes productive. So एक सिंपल टेक्निक आहे ज्याच्यामध्ये आपण इकडे भाटकार म्हटल्यावरती भाटकारचा जन्म जेव्हा होतो आणि त्याचा मृत्यू जेव्हा होतो तेव्हा त्याचं भाटकार पण संपतं. पण माझी एक रिक्वेस्ट आहे सगळ्या भाटकारांना की जेव्हा त्यांची मुलं 20 वर्षाची 22 वर्षाची होतील, पहिलं म्हणजे झाडांपेक्षा आपण त्यांच्यामध्ये थोडा इंटरेस्ट घेऊ आणि त्यांना आपण आपली भाट स्वाधीन करू, सो दॅट दे कॅन गेट न्यू एरियाज ऑफ इंटरेस्ट इन द ॲग्रिकल्चर अँड टेक दिस टू युझिंग न्यू टेक्नॉलॉजीज अँड दिस थिंग टू द नेक्स्ट लेवल. ह्याच वाक्याला म्हणजे तुम्ही खरं म्हणजे पुढच्या गोव्याच्या भविष्याची चिंता करताय. तर त्या दृष्टीनं संदीप फळदेसाईंना माझा हा प्रश्न आहे की ते गोव्यात गव्हर्नमेंटचे डायरेक्टर आहेत कृषीचे आणि त्यांच्याच हातात ही पुढची पिढी, त्यांच्या ज्या स्कीम आहेत त्या पुढच्या पिढीला निश्चितच मार्गदर्शक ठरणार आहेत. तर त्यांनी गोवा कृषी विभागाच्या काय योजना आहेत, नवीन लागवड असेल किंवा मार्केटिंग किंवा प्रोसेसिंग इंडस्ट्री, याबाबत मार्गदर्शन करावं. आत्ताच जेव्हा मेन फंक्शन होतं त्यावेळी आमच्या हॉनरेबल ॲग्रिकल्चर मिनिस्टर आणि हॉनरेबल मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे की गोवा हा एकमेव राज्य आहे ज्या राज्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम सबसिडी दिली गेली जाते, म्हणजे स्पेशली ॲग्रिकल्चरमध्ये. थोडक्यात जर सांगितलं तर मी म्हणेन की राईट फ्रॉम सीड टिल इट इज मार्केटेड. म्हणजे एखाद्या वेळी जर आपल्याकडे जर जमीन असली आणि आपण जर एखादं नवीन जर प्लांटेशन, नवीन जर एरिया आपण जर डेव्हलप करायचा जर विचार केला तर कृषी खात्यामार्फत जी आपल्याला सबसिडी मिळतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगेन, स्पेशली ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचं. पहिल्यांदा जर आपण विचार केला, एखाद्या शेतकऱ्याची बरीच वर्ष जमीन पडंग होती, जे अनकल्टिवेटेड होती, अशा एरियामध्ये जर आपण क्लिनिंग करायचं ठरवलं तर 1 टाइम रिमूव्हल ऑफ वीड्स ह्याच्यासाठी आपण साधारण 22,500 रुपीजची सबसिडी देतो. 1,000
क्लिनिंग म्हणजे क्लीन करण्यासाठी. आणि ही सबसिडी जी असते ती जनरली आपण यूज करतोय JCP लावून जे श्रब्स किंवा बाकीची झाडं असतात ती काढण्यासाठी. सो ह्याच्यावरती साधारण 350 रुपये पर आवर आणि मॅक्झिमम साधारण 22,500 रुपये 22,500 पर फार्मर सबसिडी दिली गेली जाते. दुसरा जो ऑपरेशन्स आहे किंवा दुसरा जो स्टेप आहे आपण शेती जेव्हा करतो त्यावेळी येतोय तो फेन्सिंगचा. फेन्सिंगसाठी गोवा सरकार आपलं बार्ब्ड वायर फेन्सिंग म्हणा, स्टोन वॉल फेन्सिंग म्हणा, आपण आपलं सोलर पॉवर फेन्सिंग म्हणा किंवा हायब्रिड फेन्सिंग म्हणजे गोव्यामध्ये आपण एक हायब्रिड फेन्सिंगसाठी पण आपण सबसिडी देतो. खालचा भाग जो आहे तो रबल किंवा स्टोन वॉल फेन्सिंग करायचा आणि त्याच्यावरती स्टोन वॉलच्या वरती आपण हे करतोय पॉवर फेन्सिंग करतोय. सो अशा प्रत्येक फेन्सिंगसाठी आम्ही सबसिडी देतो. त्याच्यात बार्ब्ड वायर, स्टोन वॉल आणि हायब्रिड फेन्सिंगसाठी आपण 75% सबसिडी देतो आणि सोलर पॉवर फेन्सिंगसाठी 90% सबसिडी. मॅक्झिमम एका शेतकऱ्याला आपण 2 लाखपर्यंतची सबसिडी ह्या फेन्सिंगसाठी देतो. दुसरी ऑपरेशन्स येते ते म्हणजे आपण आपल्या शेतामध्ये आपली स्वतःची विहीर असली पाहिजे आणि विहीरसाठी ओपन वेल जर कोणी एखाद्या शेतकऱ्यांनी मारली तर त्याच्यासाठी आम्ही 75% सबसिडी देतो, मॅक्झिमम अप टू 2 lakhs. आणि जर बोरवेल जर करत असेल एखादा शेतकरी तर त्याच्यासाठी 75%, मॅक्झिमम अप टू 1.5 lakh. विहीर खोदून झाल्यानंतर आपल्याला नॅचरली पंप बसवावा लागतो. पंपसाठी आपल्या खात्याकडनं 90% सबसिडी असते. त्याच्यानंतर पंपचा पुढचा भाग म्हणजे पाईपलाईनसाठी 50%, स्प्रिंकलरसाठी 75%, ड्रीप इरिगेशनसाठी 90%. आणि ह्याच्या अतिरिक्त आम्ही ॲडिशनल 10% सबसिडी देतो. कुठं की एखाद्या शेतकऱ्यांनी विहीर खोदून झाल्यावर इमिजिएटली स्प्रिंकलर किंवा जर ड्रीप इरिगेशन केलं म्हणजे त्याच वर्षी त्यांनी करायला पाहिजे, ते केलं तर आपण त्यांना 10% ॲडिशनल सबसिडी देतो. आता बऱ्याचशा वेळी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वॉटर स्टोरेज टँक बांधावे लागतात. सो वॉटर स्टोरेज टँकसाठी आपण 50% सबसिडी देतो, मॅक्झिमम 1 lakh एका शेतकऱ्याला. आणि ह्या वॉटर स्टोरेज टँक करून जर त्यांनी ड्रीप इरिगेशन किंवा नॅचरल म्हणजे नॅचरल ग्रॅव्हिटीच्या ह्याच्यावर त्यांनी ड्रीप इरिगेशन केलं तर त्याला आम्ही ॲडिशनल 25% देतो आणि एखाद्या शेतकऱ्याला 1.5 lakhपर्यंत हे मिळू शकते, सबसिडी मिळू शकते. बऱ्याचशा वेळी आपण असं पाहतो की आमच्या शेतामध्ये म्हणजे पूर्वीपासून पॉन्ड्स आहेत, म्हणजे पूर्वजापासून पॉन्ड्स आहेत. असे पॉन्ड सपोज जर आपण डिसिल्टिंग करतो तर तुमची कमांड एरिया जी आहे त्या कमांड एरियाच्या आकारानुसार आपण साधारण 1.5 लाख रुपया पर हेक्टर पर्यंत ही सबसिडी दिली गेली जाते, फक्त ते जे आपले पॉन्ड्स आहेत ते डिसिल्टिंग करायला. त्याच्या अतिरिक्त आपलं जर नवीन प्लांटेशन असलं तर कोकनट डेव्हलपमेंट बोर्ड आणि स्टेट गव्हर्नमेंटची स्कीम आम्ही कंबाईन करून आम्ही सबसिडी देतो. एखादा शेतकरी 1 हेक्टरमध्ये जर नवीन प्लांटेशन करणार असेल जिथं आपली 160 पर्यंत आपण झाडं लावतो, अशा वेळी आपलं गव्हर्नमेंट 56,000 पर हेक्टर 56,000 पर हेक्टर आम्ही प्लांटेशन सबसिडी देतो एका हेक्टर मागणं. त्याच्या अतिरिक्त आपण आपल्याला माहीत आहे की आपल्या कोकोनट गार्डनमध्ये कोकोनट प्लांटेशनमध्ये आपण नटमॅग, पेपर, बनाना, पायनॅपल, थोडे रायझोम क्रॉप्स लाईक टर्मरिक, जिंजर, एलिफंट फूड सारखे इंटरक्रॉप अंतरपिकं आपण घेऊ शकतो. आणि ह्या अंतरपिकासाठी परत आमची 75% सबसिडी असते. म्हणजे साधारण आम्ही पर हेक्टर बेसिसवरती जर कॅल्क्युलेशन केलं तर आम्ही 60,000 रुपया पर हेक्टर आम्ही सबसिडी देतो. त्याच्या अतिरिक्त आम्ही मॅन्युअरसाठी आम्ही सबसिडी देतो. मला माहीत आहे गोवन सॉईल जे आहे ज्याला सॉईल कंडिशनरची गरज असते आणि सॉईल कंडिशनर म्हणजे प्रत्यक्षात आपण रॉक फॉस्फेट किंवा ॲग्रिकल्चर लाईम वापरतो आणि ह्याच्यासाठी पण शासनाकडनं 75% सबसिडी दिली गेली जाते.
त्याच्या अतिरिक्त आपल्याला गोवन सॉईल कंडिशनच्या नुसार आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट्स ॲड करावे लागतात, ज्याच्यात झिंक किंवा बोरोनसारखे मायक्रोन्यूट्रिएंट्स येतात. ह्याला पण आपण 75% सबसिडी देतो. ऑर्गॅनिक मॅन्युअर हा एक नवीन कन्सेप्ट आहे आणि बरेचसे शेतकरी आपल्या इथं ऑर्गॅनिकच्या ह्याच्यात वळलेले आहेत. सो ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक फार्मिंग प्रमोट करण्यासाठी आम्ही ऑर्गॅनिक मॅन्युअरवरती 50% सबसिडी देतो. म्हणजे साधारण एका हेक्टरला 20,000 पर्यंतची सबसिडी, नेट सबसिडी फॉर परचेज ऑफ ऑर्गॅनिक मॅन्युअर, आणि मॅक्झिमम एका शेतकऱ्याला 2 हेक्टरपर्यंत सबसिडी दिली गेली जाते. केमिकल फर्टिलायझर्स आपले बरेच लोक वापरतात, यूज पण करतात, पण ह्या केमिकल फर्टिलायझरवरती फक्त आपले SC आणि ST जे बांधव आहेत त्यांनाच फक्त आमची सबसिडी दिली गेली जाते, आणि ती साधारण 75% सबसिडी ऑन केमिकल फर्टिलायझर्स, आणि मॅक्झिमम 24,000 रुपया पर हेक्टर, आणि एखादा शेतकरी 2 हेक्टरपर्यंत ही सबसिडी घेऊ शकतो. साधारण 48,000ची सबसिडी त्या शेतकऱ्यांना दिली गेली जाते. मी थोडं इंटरप्ट करतो की आता पुढच्या ज्या स्कीम आहेत म्हणजे प्रोसेसिंग इंडस्ट्री असेल किंवा इतर नवीन झाडं, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं की 50-60 वर्षानंतर जी वाढलेली झाडं आहेत त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहेत. पण त्या अगोदर मी प्रयाग सरांना एक प्रश्न विचारतो की जेव्हा ही लागवड वाढते किंवा वाढणार आहे, किंवा तुम्ही प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये गेले 20-25 वर्ष काम करताय, तर तुम्हाला रॉ मटेरियल म्हणून नारळ हा एक मेन सोर्स आहे. तर तो सोर्स आणि इतर कुठली इंडस्ट्री भविष्यात नारळ उत्पादकांना फायदेशीर ठरू शकेल याबद्दल तुम्ही आपलं मत मांडावं. थँक्यू. ऐकू येतो का? हां, साहेबांनी जो सांगितलं ते बरोबर आहे, आणि ह्यांनी पण सांगितलं होतं की 90s मी बघत आहे ती कोकोनट प्राईसमध्ये व्हेरिएशन जास्ती नव्हता. आता ज्याला आहे कसं, बिकॉज देर इज अ डेफिशियन्सी इन द क्रॉप्स अँड ऑल दोज थिंग्स. परंतु काय आहे, आम्ही गेल्या 20 वर्षाचे प्रयत्न करत आहे कसं हे नारळाचं लागवड जो आहे त्याला सक्सेसफुली कॅरी फॉरवर्ड करायचं, आणि स्लोली काय झालं, नारळाला भाव नाही म्हणून बाटकर लोक ते बघायचंच बंद केले, आणि पाडेकार पण नाही, ते पीडित गेले. द एंटायर जनरेशन ऑफ पाडेकर इज गॉन. नाव न्यू लोकांना आणायच्या म्हणजे कसे चढणारे कुठं, आमचे गोवन्स चढत नाही, आणि त्याच्यासाठी आम्ही काय करायला लागला की आम्हाला बिहारमधनं लोकांना आणायला लागला, आणि ते लोकांना आम्ही शिकवलं, आणि शिकवल्यानंतर ते काय केलं, दे हॅव मेड इट देअर प्रोफेशन. नाव वी हॅव टू इम्पोर्ट द पीपल फ्रॉम द अदर स्टेट्स, आणि त्यांना घालायला लागेल. आता साहेबांनी सांगितलं की काय करायचं. आता आमच्या फार्ममध्ये द प्लांटेशन जो आहे ते 50, 60, 70 इयर्सचे आहे, 3 सेक्शनमध्ये आहे. आम्ही गेल्या 10 वर्षांनी ते ट्राय करत आहे. पोर्शन बाय पोर्शन वी हॅव रिप्लांटेड. आम्ही दुसरा प्लांट्स घातला, सेकंड जनरेशन आम्हीच तयार केला, T/D हायब्रिड्स विच आर रेसिस्टंट टू डिसीज, आणि जो ऑल पर्पस आहे, म्हणजे तर टेंडर कोकोनटला पण चांगला आहे, कोकोनटला पण चांगला आहे, आणि तुमच्या खोपराला पण चांगला आहे, ऑइल कंटेंट जास्त आहे, आणि नीरा काढायला पण चांगला आहे. त्याचे पिटिओल स्ट्रॉंग असतो, त्याच्यावरती लोक बसून काढू शकतात. D/T ते होत नाही. D/T ते पिटिओल थोडी वीक असतात, लोक बसला म्हटलं की ते खाली येतो, आणि बकलिंगच्या हे लोकांना प्रॉब्लेम येतो. T/D कमी येतात, आणि T/D अबाउट 50 to 60 इयर्स पर्यंत येतात, आणि D/T येत नाही. तसं म्हणून जो कधी तुम्ही रिप्लांट करतात, तुम्ही विचार करा, तुम्ही लोकल व्हेरायटीजला जाणार, तो 5, 6, 7 इयर्स घेतो फर्स्ट क्रॉप द्यायला, ऑर यू आर गोईंग फॉर T/D इट विल कम इन 4 इयर्स, परंतु 70 वर्षापर्यंत तुमच्या बरोबर राहील. यू विल गो फॉर D/T. D/T ते एक 20 वर्षापर्यंत त्यांचं आयुष्य असतो, आणि त्याच्यानंतर नाही. असं आहे, तुम्ही ते चॉईस इज युअर्स, आणि सगळं चांगला फळ देतात. द बनावली व्हेरायटी इज व्हेरी गुड. वी गेट इवन 250-300 नट्स विथ गुड मॅनेजमेंट. ते पण पॉसिबिलिटीज आहे. आणि प्लॅन करायचं म्हणजे तर अबाउट 35-40 इयर्स झालं की चारामध्ये एक घालायचा. आम्ही कुठलाही प्लॅन्ट कट केला नाही. पहिलेच्या प्लॅन्ट्स पण आम्हाला ॲव्हरेज 180 to 200 नट्स भेटतात. वी हॅव गॉट 4,000 ट्रीज. वी गेट नाव 180. फर्स्ट वी आर गेटिंग 230. नाव बिकॉज देअर एज वी आर गेटिंग लेस. केअर घ्यायला लागतो. तुमच्याकडे तुमच्यात एक मॅनपॉवर असायला लागतो. डिफरंट वर्क्स करतात, त्यांना माठ चढायचं कसं म्हणून दाखवायला लागेल, आणि ते त्यांना सपोजिंग वी सेड दॅट वी पे यू दिस मच, इन्सेंटिवाइज त्यांना डिफरंट कामाला डिफरंट ह्याला घालून घेऊन इन्सेंटिवाइज करायचं. दुसरं म्हणजे तर काय, जस्ट आय विल गो आउट ऑफ टॉपिक.
पैसे कसं करायचे, खाली नाळ विकून होत नाही आणि त्यासाठी व्हॅल्यू एडिशन करायला लागतं. ह्यांनी पण केलं आहे, ह्यांनी पण VCO सेटअप मोठ्या प्रमाणाने घातलेला आहे आणि मला वाटतं आम्ही पण विकत घेतात तुमच्याकडे. डिमांड इतकी आहे, आमचे पण आहे सेटअप, बट डिमांड इतकी आहे वी कॅनॉट मीट द रिक्वायरमेंट्स. लोकांना इंट्रोड्यूस करायला लागतो, देन इट गोस मल्टीफोल्ड. सॉरी, आम्ही एक मेथड काढला कसं करायचं. मी ICRला गेला, CPCRIला गेला, डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरला गेला. तेंडुलकर साहेब मला ओळखतात. ते म्हणत होते तू कशाला चीफ मिनिस्टर्स नाही ना, सगळं तुझ्या फार्मला आणतो, कितीला आणतो, बिकॉज वी नीड पॉलिटिकल बॅकिंग ऑल्सो. आणि त्याच्यानंतर आम्ही काय केला, नीरा काढायचं म्हणून स्टार्ट केला. ऐकू येतो ना? हां. नीरामध्ये काय आहे, आता कोकोनटमध्ये किती येतील, जास्तीत जास्त तुम्हाला 200 नट्स येतील. म्हणजे 20 रुपीजला आत्ताच्या भावाने एव्हरेज दिले तर पण तुम्हाला 4000 रुपीज अँड 70 प्लांट्स पर एकर म्हणून झाले तर तुम्हाला 2,80,000 रुपीज येतील एका एकरी. तेच नीरा काढले तर प्रत्येक दिवशी आम्हाला 2 लिटर भेटतात. 150 रुपीजना लिटर विकतात, म्हणजे 300 रुपीज. अँड फॉर 300 डेज तुम्ही काढला तुम्हाला 90,000 रुपीज पर प्लांट भेटतो. अँड वी आर टेकिंग इट फॉर द लास्ट 10 years, नॉट ऑन 1 or 2 days, इन एकर्स. अँड आम्ही 63 लाख रुपीज पर एकर जनरेट करतात बाय एक्स्ट्रॅक्टिंग नीरा. लोक विचारायला लागले की नीरा काढून काय करायचं. इथं डायरेक्टर साहेब, पहिलेचे डायरेक्टर सांगितलं यांनी फळादेसाई साहेब सर पण हे करतात, त्यांना पण माहीत आहे. आणि काय करणार, कसं मार्केटिंग करणार. फर्स्ट आम्ही रिलीज केला फार्ममध्ये, त्याच्यानंतर आमच्या हॉटेल्समधूनच आम्ही द्यायला लागला. नंतर लोकांना चव लागला, त्यांनी घ्यायला लागला. बट हाऊ मच, 100 लिटर्स, 150 लिटर्स. त्याच्यापेक्षा जास्ती काढले तर काय करायचं, हे प्रॉब्लेम व्हायला लागला. बिकॉज इट हॅज टू बी केप्ट sub 2 degrees इन अ रेफ्रिजरेशन, नाहीतर ते खराब होतं. आणि आम्ही काय केलं, थोडी रेफ्रिजरेटर्स घेतलं, ठेवला, सगळं केला. त्यानंतर आम्ही शुगर करायला लागला. 15% इज द कन्वर्शन रेट. नीरातनं 15%. आणि पहिले 200 ग्रॅम्सचे पॅकेट्स केले, गोव्यातच विकले, हे केले. आता तुम्हाला अजय पाटील, आमचे रिक्वायरमेंट आहे पर मंथ इन टन्स. We need tens of thousands of plants to produce Neera to suffice that requirement. आणि आमच्याकडे मॅन पॉवर आहे, तिथं पण इन्सेंटिवाइज केला. म्हणजे तर मार्च चढायला इतके, तू रेग्युलर केले तर तितके इन्सेंटिव्स. तू मला इतके PHचं दिला की Neera खराब झाले तर हे होतो. त्याला व्हेरी सायंटिफिकली, व्हेरी हायजेनिकली माझा मुलगा तो अभिजित प्रयाग सांगतो, इट इज द मोस्ट डिसिप्लिन्ड प्रोफेशन. ते करायला लागतो. आणि त्यांना आणि इन्सेंटिव्स आणि ते सोडून घेऊन त्यांनी रिक्वायर्ड क्वांटिटी 2 लिटर्स काढला, त्यांना इतके पैसे एक्स्ट्रा. असं करून घेऊन प्रत्येक टॅपर आमच्या अराउंड 50,000 रुपीज जनरेट करतो. सो कशाला नोकर मला सोडून जाणार. त्याचे मिसेस त्याच्याबरोबर जो काम करते ते अराउंड 15,000 करते. 65,000 फॉर अ कपल. फॉर अन ॲग्रिकल्चरल एम्प्लॉई इज नॉट लेस. So this we have been practicing and we have been supplying to 3-4 states the sugar. One farm. आणि आम्ही फार्ममध्ये काय केलं आहे, घेऊन नका आहे, आम्ही फार्ममध्ये काय केलं आहे, we thought of what agriculture department should have done, ICR should have done, with that we started doing. It is an in-house university. We have oil mill, कोपरा करता ऑइल करतात, VCO करतात आणि त्याच्या प्रत्येक पार्टात ते यूज करतात. राईट फ्रॉम ब्रूम टू एव्हरीथिंग कम्स इन टू इफेक्ट. आम्ही नीरा काढला तेव्हा नीरा ॲज अ नीरा वी सेल इट. देन वॉट एक्सेस रिमेन्स दॅट वी टेक इट फॉर शुगर. जॅगरी करतात आणि विनेगर करतात. विनेगर ऑल्सो गोज फॉर अराउंड 170 रुपीज अ लिटर. We have thousands of liters of Neera, no vinegar, not in a few liters. I'm not speaking about that. And then besides that, when we go for oil, VCO, what we do, we dehusk the coconut. You get the husk.
आम्ही मशीन आणला, फायबर अँड कोकोपीट सेपरेट केला. Cocoa has lot of demand. It goes at 15 rupees a kilo. And fiber has also demand for the coir industry. Then when we dehusk the coconut, we get the nut. Coconut. त्याचे एक होल ना पाणी सगळे काढतात. And per coconut we get about 85 ml water. So every day we do of about 2000 nuts, the VCO. So that means that 2000 means we get about 170 liters of water. And if you allow it to ferment and then become a vinegar, it takes about 120 to 130. It is not on par with your sap vinegar, and you get about 150 rupees a liter rate. ते पाणी वेस्ट व्हायचं द्यायचं नाही. आता मी बघतो किती टेम्पलना फोडतात आणि हे करतात. यू कॅन कन्वर्ट इन टू विनेगर. आता जो लोक मंचुरीला आणि यूज करतात, हातगाडीवाला आणि ऑल, दे ऑल मेक यूज ऑफ दॅट. इट इज वन ऑफ द इन्ग्रेडियंट्स दॅट दे रिक्वायर. नाही, हॅलो, तुम्ही प्रश्न लिहून ठेवा. आपलं सेशन झालं की आपण एक क्वेश्चन आन्सर घेऊ, म्हणजे त्यांचा लिंक तुटणार. अँड देन वी डिशेल, आफ्टर टेकिंग आउट द वॉटर वी डिशेल द कोकोनट. ते शेलमधनं आम्ही चारकोल करतात, coconut shell charcoal. We have kept in this thing to people to see. It is going at 68 rupees and it's giving tens of lakhs of rupees to us every year. And त्याच्यानंतर जे जे नट्स काढतात ते कोपरा असतो, कोपरा येतो, रॉ कोपरा 11 monthsला आम्ही हार्वेस्ट करायला लागतो VCOला. आणि ते रॉ कोपरा जो येतो त्याच्या वरचे पील करायला लागतो, पॅरिंग म्हणतात आम्ही. ते केलं की त्याच्या प्रेस केलं तेव्हा हे साहेबांना सांगायचं नाही, वी गेट टेस्टा ऑइल अँड दॅट इज यूज्ड फॉर मॉइश्चरायझिंग. मोस्ट ऑफ द इंडस्ट्रीज आर बाईंग फ्रॉम अस ॲट द रेट ऑफ 800 रुपीज होलसेल, 1600 रुपीज रिटेल. इतकी पैसा असतो त्यातला. आणि ते फर्दर प्रोसेस केलं तेव्हा बाय प्रोडक्ट वी गेट दिस ग्रेटेड कोकोनट पल्वरायझेशन केलं तेव्हा आम्हाला भेटतो. आणि ते पल्वराइज्ड कोकोनट जो असतो, when we press it we get a milk. You can sell it as a coconut milk or you can use it for VCO. Virgin coconut oil करायला यूज कर, सेंट्रिफ्युगल सिस्टीम आहे त्यातनं होतात. आणि दुसरा जो आहे कधी प्रेस करतात त्याला यू सेल इट ॲज लो फॅट डेसिकेटेड कोकोनट. आवर 100 ग्रॅम पॅकेज कॉस्टिंग हाऊ मच? 120 rupees 100 ग्रॅम पॅकेज गोईंग. So you get how much if you put about 26% in the recovery on this thing, what you call it as pulp 26% in the recovery, and we get same weight of this low fat desiccated coconut also. So you can get many products out of it, and we are not wasting anything. Broom also you can make mats, everything, and introduce. And we have got employees who break every day. When we are making copra and all, about 6,000 to 700 coconuts, 7,000 coconuts, and earn about 1,200 to 1,400 rupees per day. प्रयाग सरांनी म्हणजे एका बाजूला आपण ही परिषद आयोजित केली म्हणजे नारळ बागायतीला भवितव्य काय, तर प्रयाग सरांनी हे सगळं माहितीपटच उलवून टाकला. कारण लाख आणि टनाच्या खाली ते बोलतच नाहीत कुठल्याकडे, आणि सगळं ग्रॅममध्ये बोलत आहेत की ग्रॅममध्ये काय कन्व्हर्जन होऊ शकतं. एक मिनिट ते. आणि मी कशाला सांगतो, आता हेनी साहेबांनी सांगितलं की पुढच्या पिढीला पण आम्ही इंट्रोड्यूस केला पाहिजे. माझा मुलगा ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. कोकोनट इज नॉट वन जनरेशन क्रॉप. दत्ता नाईक साहेब एग्री विथ दॅट. सो आमच्या पूर्वजांनी केलेलं नारळ आम्ही अजूनही खात आहे. आता आमच्या पिढीत केलेला या आमच्या पुढच्या पिढीत जो केलेला आहे मी बघितला नाही जास्त. सो आवर एन्सेस्टर्स डेट और forefathers did, fathers did, we had enjoyed the crop. Our children are enjoying. Now I have introduced my son into agriculture, making him commit to the profession, and he is doing excellent. He has taken this business many folds ahead. So what I could not do, he has done it, and he is expert in marketing, processing, and other things. Whatever is required can be got from him.
येस, धन्यवाद. प्रयाग सरांनी हा जो नारळाचा प्रवास आहे, म्हणजे जे आपण खोबरं आणि पाणी एवढ्यापुरताच जो मर्यादित ठेवलेला होता, तो विनेगार, निरा, परत त्याचं नारळाचं दूध आणि वेगवेगळे प्रॉडक्ट्स त्यांनी आपल्यासमोर मांडले. हे म्हणजे एक पीक आपल्याला किती व्हरायटीमध्ये बिझनेस देऊ शकतं ह्याचं त्यांनी आपल्याला समोर मांडलेलं आहे, आलेख मांडलेला आहे. आणि हाच प्रश्न मी पुढं संदीप प्रभुदेसाईंनाच मी विचारणार आहे की ते सुद्धा एक उद्योजक आहेत, त्यांनी सुद्धा काही त्याच्यावर स्वतः बागायतदार पण आहेत. तर एक बागायतदार म्हणून आणि एक उद्योजक म्हणून त्यांचं ह्या नारळाच्या पिकाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय? कारण इथं सगळे जे शेतकरी आलेत की त्यांना काहीतरी नारळ आणि खोबऱ्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी करायचे म्हणून आज इथं हे सगळे 150 आणि 200-300 किलोमीटर प्रवास करून आलेले आहेत. तर आपण त्यांना निश्चितपणे काय नेमकं संधी पुढच्या मार्केटमध्ये भारताच्या किंवा परदेशाच्या, कारण ओपन मार्केट सिस्टीम आहे आपली, तर आपण निश्चित त्याबद्दल आपले अनुभव सांगावेत. नारळ हे आपण श्रीफळ म्हणतो. हे एक वन ऑफ द फ्यू फ्रूट्स आहेत जे आपण पहिलं देवाला आपण अर्पण करतो. आता त्याचं रिझन काय आहे की ज्या हाईटवरती ते स्टोर होतं किंवा ज्या हाईटवरती ते पीक लागतं तिकडे आपलं आकाश तत्व सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतं. आपण असे म्हणतो की देवी देवता वगैरे सगळे तिकडे असतात आणि त्याच्यामुळे आकाश तत्व म्हणून आपण ऑफर करतो देवांना. सो ह्या आकाश तत्वाचं जे व्हॅल्यू आहे ते आपण फक्त देवाला नारळ ठेवून हे करू शकत नाही. वी हॅव टू एक्स्ट्रॅक्ट दॅट आकाश तत्व. आम्ही ते एक फिलिंग पुढे धरून त्यालाच VCO किंवा MCT ऑइल असं तयार केलं. आता MCTs आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी मार्केटमध्ये चालू होत्या. मला एक ॲडव्हान्टेज होतं की आय मॅरिड अ आयुर्वेदिक डॉक्टर आणि त्याच्यामुळे वी वर एबल टू फर्दर प्रोसेस अँड डू व्हॅल्यू एडिशन इन दिस व्हर्जिन कोकोनट ऑइल अँड MCT ऑइल्स अँड मेक इन टू एडिशनल आयुर्वेदिक प्रोडक्ट्स. आता सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो, बरेच ठिकाणी आता आपल्या दुधामध्ये भेसळ आपण ऐकतो, खूपची चॅलेंजेस येतात तिकडे, तरी लोक घेतात. पण नारळाचं दूध किंवा नारळाचं तेल हे असं आहे की अजूनपर्यंत त्याच्यामध्ये भेसळ करायला कोण गेलं नाही आहे, कारण थोडीशी भेसळ झाली तरी कोण त्याला बघणार नाही, एवढी रूच आपल्या जिभेवरती आणि याच्यावरती बसलेली आहे. सो नारळ, जसं प्रयाग साहेबांनी सांगितलं, नारळ ह्याला कल्पवृक्ष म्हणतात. त्याची अशी गोष्ट नाही आहे जी आपण वापरू शकत नाही आणि त्याच्यामध्ये आपण इनोव्हेट करू शकत नाही. साधी गोष्ट आपण सांगितली की नॉर्मल कोकोनट चारकोल, जो आपण कोकोनट शेल चारकोल बनवतो, दॅट कोकोनट शेल चारकोल इटसेल्फ इज युज्ड इन मेकिंग ॲक्टिवेटेड कार्बन. जी आपण आय डोंट नो व्हॉट इज द रेट ऑफ कोकोनट चारकोल राईट नाव. 84 रुपीज. अँड व्हॉट इज द रेट ऑफ ॲक्टिवेटेड चारकोल? 195. सो ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे, थोडा अभ्यास केला पाहिजे. नेटवरतीच बऱ्याचशा गोष्टी मिळतात, पण एक गोष्ट आपण धरून त्याच्यावरती आपण फोकस करून पुढे जायला लागलो तर बरेच म्हणजे एक्स्ट्रॉर्डिनरी अपॉर्च्युनिटीज आहेत कोकोनटमध्ये. राईट फ्रॉम द बार्क ऑफ ऑर द वूड ऑफ कोकोनट टू द शेल ऑफ कोकोनट किंवा इवन सुडीत, देर आर लॉट ऑफ अपॉर्च्युनिटीज. वी डोंट हॅव दॅट मच अमाऊंट ऑफ टाइम टू ग्रास्प ऑन एव्हरी अपॉर्च्युनिटी, but you can get in touch with me and we can explore opportunities further. Thank you. नेमकं हाच मुद्दा मी घेतो. म्हणजे जर आपण सहकारी एकत्र आलो, सगळे शेतकरी बागायतदार एकत्र आलो, तर निश्चित संदीप प्रभुदेसाईंसारखे उद्योजक आपल्याला मार्गदर्शन करतील. कारण त्यांची इंडस्ट्री आहे, त्यांना रॉ मटेरियल पाहिजे. आणि हाच धागा पुढे पकडतो मी. आणि आपले महाराष्ट्रातले जे उद्योजक, युवा उद्योजक आहेत, धनंजय राणे, आम्ही त्यांना मुद्दाम इथं या व्यासपीठावर आमंत्रित केलं की कोकण म्हटलं की जे युवक आहेत ते मुंबईला पळतात, पण गावात राहून सुद्धा जे काही शेती उत्पन्न आहे ते शेती सांभाळून एक पाऊल त्यांनी पुढे टाकलेलं आहे. छोटा प्रक्रिया उद्योग ते चांगल्या पद्धतीनं चालवतात. त्यांचं एक उदाहरण आपल्यासमोर ठेवण्यासाठी आम्ही त्यांना मुद्दाम बोलवले. तर त्यांनी त्यांची पार्श्वभूमी सांगावी आणि त्यांनी कुठल्या प्रक्रिया उद्योगात त्यांनी सुरुवात केली आणि त्यात कोकणला म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या समोर एक उदाहरण ठेवण्यासाठी आम्ही त्याला बोलू की पुढं काय संधी आपल्याला उपलब्ध होणार आहे याबद्दल त्यांनी त्यांचे अनुभव करून थोडक्यात सांगा. नमस्कार, आवाज येतोय माझा? मी केमिकल इंजिनिअरिंग केली आहे. गरडा केमिकलमध्ये मी 3 वर्ष जॉब केला. जॉब करत असताना डोक्यात चालू होतं की बिझनेसच करायचं आहे. तर गावी नारळाची झाडं होती पण तेवढी नव्हती की बिझनेस चालू करता येईल.
मग स्टार्टिंगला हाच विचार होता की नारळामध्येच काहीतरी करायचं. मग घरांचा अपोज तर घरातल्यांचा अपोज तर होता की एवढा चांगला जॉब सोडून तू बिझनेस चालू करतो, तो पण नारळ क्षेत्रात. कारण तेव्हा 10-12 वर्षापूर्वी नारळ क्षेत्रात काहीच नव्हतं, म्हणजे कोकणात तरी तो प्रोसेसिंग युनिट असतील किंवा नाही, म्हणजे जो काही स्टडी करायचा असेल तो सगळा कर्नाटक, केरळ या इकडेच जाऊन करावा लागत होता. आणि त्यामध्ये मेन लँग्वेज प्रॉब्लेम. कर्नाटक, केरळमध्ये जायचं, तिथे आपल्याला जरी इंग्लिश येत असेल तरी तिकडे काय बोलायला बघत नव्हतं. सो स्टार्टिंगला तो प्रॉब्लेम आला, घरातल्यांचा अपोज किंवा बाकीच्या गोष्टींचा. टेक्नॉलॉजी नव्हती, टेस्टिंग लॅब नव्हत्या, सगळं कसं करायचं. तर थोडा माझा केमिकलचा एक्सपिरियन्स असल्यामुळे नॉलेज येत गेलं. स्टार्टिंगला आपल्या रिजनचे नारळ चांगले नसतात की हे पण प्रॉब्लेम आले, पण मला एक सांगता, आपल्या रिजनचे नारळ बेस्ट आहेत प्रोसेसिंगसाठी. चांगल्या प्रमाणात ऑइल आपल्या त्यातून मिळतं. स्टार्टिंगच्या एक्सपिरियन्समध्ये मला आलं की टेक्नॉलॉजी नाही आहे, म्हणजे टेक्नॉलॉजी नव्हती 10-12 वर्षापूर्वी. जी मशिनरीज लागतात आपल्या डिहायड्रेशनसाठी, ती डिहायड्रेशनची टेक्नॉलॉजी आपल्याकडे प्रॉपर प्रमाणात नाही आहे. नंतर टेस्टिंग लॅब, जे आपण प्रोडक्ट डेव्हलप करतो ते प्रोडक्ट डेव्हलप केल्यानंतर जे टेस्ट करावं लागतं, शेल्फ लाईफ म्हणा किंवा न्यूट्रिशन म्हणा, हे सगळे टेस्ट करायचे असतील ते मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. सो तो एक प्रॉब्लेम आपल्याकडे आत्ता पण थोड्या प्रमाणात आहे. त्याच्यानंतर नारळ, आपण म्हणतो की नारळाचे जे ॲडव्हान्टेज आहेत ते लोकांना समोर आले पाहिजेत. नारळाचे ॲडव्हान्टेजेस लोकांच्या समोर आले मोठ्या प्रमाणात तर आपण फ्युचर जे ट्रेंड आहेत ते अचीव करू शकतो. नारळाचा मेन डिसॲडव्हान्टेज असं लोक सांगतात, तो नाही आहे डिसॲडव्हान्टेज, की कोलेस्ट्रॉल आहे नारळामध्ये. तर कोलेस्ट्रॉल तर नारळामध्ये जरा पण नाही आहे. हे लोकांच्या समोर गेलं पाहिजे. फ्युचर ट्रेंड सेंड करायचे असतील तर लोकांना समजलं पाहिजे की कोलेस्ट्रॉल तर जरा पण नाही आहे. जेवढं तुम्ही नारळ कन्झ्युम करताय किंवा ऑइल कन्झ्युम करताय हे तुमच्या हेल्थसाठी गुड कोलेस्ट्रॉल जे आहे ते वाढवण्यासाठी चांगलं आहे. सर तो एक डिसॲडव्हान्टेज होता माझ्यासाठी की खोबरं जेवढं आम्ही सेल करायला बघत होतो तेवढं ते कोलेस्ट्रॉल आहे किंवा हे गोष्टीमुळे ते मागे जात होतं. त्याच्यानंतर आम्ही मी आता 4000 स्क्वेअर फीटची फॅक्टरी टाकून प्रोसेसिंग करत आहोत. 15 लेडीज आहेत आमच्याकडे कामासाठी, 5 जण जेंट्स आहेत. हे सगळं एकत्र मिळून आम्ही सध्या काम करत आहोत. आपली उत्पादनं काय काय बनवता, म्हणजे मार्केट कसं शोधलं तुम्ही? मार्केट स्टार्टिंगला तरी मार्केट आम्हाला लोकल जे सिंधुदुर्ग एवढंच लोकल मर्यादित होतं. त्याच्यानंतर आम्ही सध्या मार्केट मुंबई ग्राहक पंचायत, अपना बाजार या ठिकाण जे 2 आहेत त्यांना आम्ही मोठ्या प्रमाणात देतो. बाकी मुंबई आणि पुणे या ठिकाणचे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना सप्लाय करतो. प्रोडक्टमधले खोबऱ्याचा किस आहे, खोबऱ्याची वाटी आहे, कोकोनट ऑइल आहे, हे 3 प्रोडक्ट मेन मोठ्या प्रमाणात करतो. त्याच्यानंतर नारळाची बर्फी आहे जी आत्ता सध्या ट्रेंडमध्ये आहे, बऱ्यापैकी सेल होते. गुळाची बर्फी ही सध्या बऱ्यापैकी सेल होते. तर धनंजय राणेंनी म्हणजे थोडक्यात आपल्यासमोर 2 उदाहरणं आहेत. सरदेसाई हे हाय व्हॅल्यू प्रोडक्शन युनिटमध्ये जातात आणि त्यांनी धनंजय राणेंनी ग्रामीण जे आपले ग्राहक आहेत किंवा शहरी ग्राहक आहेत त्यांना काय लागतं हे बघून त्यांनी नुसतंच नारळ विकण्यापेक्षा ते खोबरं ओलं म्हणजे ताजं खोबरं, सुकलेलं खोबरं, वडी आणि तेलामध्ये त्यांनी स्वतःचं एक वेगळं विश्व तयार केलं आणि त्यांना चांगला त्याचा फायदा होत आहे. मी हेच दुसरे जे आपल्याकडे उमाकांत पाटील सर आलेले आहेत, कणकवलीला ते उपविभागीय कृषी अधिकारी महाराष्ट्र शासनाचा जो कृषी विभाग आहे त्यात ते कार्यरत आहेत. तर महाराष्ट्रातले पण शेतकरी बरेच आत्ता जवळपास 50% ह्या हॉलमध्ये महाराष्ट्रातले शेतकरी आले. तर त्यांच्या दृष्टीनं नारळ लागवड आणि जे धनंजय राणे जे करतो त्या दृष्टीनं काही प्रक्रिया युनिटसाठी काही योजना असतील तर त्याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. सर्वांना नमस्कार. नारळ पिकाच्या बाबतीत आज आपण विचारमंथन करीत आहोत. नारळमध्ये जर आपल्याला एकात्मिक डेव्हलपमेंट करायची असेल तर आपल्याला 3 मुद्द्यांवर फोकस करावं आवश्यक वाटतं मला. एक म्हणजे हॉरिझॉन्टल एक्सपान्शन, म्हणजे क्षेत्र विस्तार झाला पाहिजे, नारळाची लागवड वाढली पाहिजे. दुसरा म्हणजे व्हर्टिकल एक्सपान्शन, म्हणजे जी लागवड असेल तिची उत्पादकता वाढली पाहिजे. 6000 आणि 8000 वाले राज्य आणि 16000 वाले राज्य, जसं आपला सकाळी विषय झाला, तर उत्पादकता वाढली पाहिजे. आणि तिसरं जे आता मगाशी सरांच्या विचारातून जे आलं की उत्पादकता वाढल्यानंतर व्हॅल्यू चेन डेव्हलपमेंट झालं पाहिजे, म्हणजे या नारळ पिकामधल्या मूल्य साखळी विकास झाला पाहिजे, व्हॅल्यू ॲडिशन झालं पाहिजे. तर
महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा जर आपण विचार केला सर, तर नारळाच्या लागवड साहित्य उत्पादनापासून म्हणजे नर्सरीपासून ते मार्केटिंगपर्यंत सर्व प्रकारच्या गोष्टींसाठी शासनाच्या योजना आपल्याला उपलब्ध आहेत. महाराष्ट्रामध्ये लागवडीसाठी स्पेसिफिक लागवडीसाठी नरेगा म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना जी आहे, लहान आणि छोट्या शेतकऱ्यांसाठी जी योजना आहे, याच्यामध्ये एका हेक्टरसाठी म्हणजे 8x8 वर आपण 150 झाडांना एका हेक्टरसाठी 3 वर्षात 1,76,000 पर्यंत अनुदान देतो. ह्या योजनेमध्ये जर शेतकरी बांधावर लागवड करू इच्छित असतील, सलग क्षेत्र नसेल, आंब्याच्या काजूच्या बागा असतील, बांधावर लागवड करायला इच्छुक असतील, आपण त्याला सुद्धा अनुदान देतो. जे शेतकरी या योजनेत पात्र ठरत नाही असे मोठे शेतकरी, त्यांच्यासाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना नावाची एक योजना आहे, जिच्यामध्ये आपण 1,07,000 रुपये प्रति हेक्टरी या हिशोबाने 3 वर्षामध्ये अनुदान देतो. 50% पहिल्या वर्षी, 30% दुसऱ्या वर्षी आणि 20% तिसऱ्या वर्षी. लागवडीसाठी या योजना जरी असल्या तरी लागवड फक्त करून चालत नाही, तर मेंटेनन्स महत्त्वाचा असतो. तर महाराष्ट्राची जी एक महत्त्वाची योजना आहे MIDH म्हणजे एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान नावाची योजना आहे, ही सर्व फलोत्पादन पिकासाठी आहे. नारळासाठी आपण जर त्याच्यासाठी विचार केला तर नारळासाठी नर्सरी म्हणजे प्लांटिंग मटेरियल डेव्हलपमेंट करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 4 लाख पासून ते हायटेक नर्सरी 2.5 कोटीपर्यंत एवढ्या प्रकारची नर्सरी तुम्ही उभारू शकता, ज्याला 35% पर्यंत सबसिडी असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्रिडेशन जे लागतं, आपल्याला कोकोनट बोर्डाचं ॲक्रिडेशन लागतं, मानांकन घ्यावं लागतं नर्सरीला, तिथपर्यंत आपल्याला अनुदान उपलब्ध होतं. म्हणजे प्लांटिंग मटेरियलसाठी अनुदान आहे. दुसरी गोष्ट, एकदा लागवड झाल्यानंतर बागेमधले जे मेंटेनन्ससाठी आपल्याला जी ड्रेजरी लागते, म्हणजे श्रम कमी करण्यासाठी यांत्रिकीकरण आवश्यक असतं, तर फलोत्पादन यांत्रिकीकरण नावाचा जो घटक आहे त्याच्यामध्ये आपण ट्रॅक्टर, पॉवर टिलर तिथपासून ते छोटी छोटी अवजारं जी आता मग अशी विचार झाला की काढणीसाठी माणसं भेटत नाही, तर टेलिस्कोपिक हार्वेस्टिंग पोर 40,000 रुपये अनुदान देतो आपण त्याला. 50% अनुदान असतं. तो सुपारीमध्ये जास्त फायदेशीर असतो, नारळामध्ये सुद्धा कमी प्रमाणात वापरतात. पण एक लॅडर जी असते, छोटी मॅन्युअल आहे ती, तर लॅडर आणि एक शिडी असते क्लाइंबर म्हणून जे असतं, याच्यासाठी सुद्धा आपल्या 50% आणि 40% अनुदान आपल्या फलोत्पादन यांत्रिकीकरणमधून आपण अनुदान देत असतो. तिसरं महत्त्वाचं येतं की फलोत्पादन पिकांमध्ये उत्पादकता कमी असण्याचं सकाळी सरांनी कारण सांगितलं की आपण ऑक्टोबर ते मार्च ज्या महिन्यांमध्ये खरी गरज असते आपण पाणी देत नाही, तर सिंचनासाठी जर आपल्याला सुविधा उपलब्ध करायची असेल तर आपण मोठे शेततळे तयार करू शकतो, अस्तरीकरणासह शेततळे आपण तयार करू शकतो. आणि ठिबक सिंचन जी आपल्याला ड्रीप इरिगेशनची स्कीम आहे, त्याच्यात प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना याच्यातून 50% आणि त्याच बागेसाठी उर्वरित अनुदान मुख्यमंत्री कृषी सिंचन योजना महाराष्ट्र शासनाची, या दोघं योजना क्लब करून आपण 80% पर्यंत सबसिडी एका हेक्टरच्या ठिबकसाठी देऊ शकतो. हे झालं लागवडीच्या बाबतीत. लागवडीनंतर पण महत्त्वाचा जो विषय येतो की व्हॅल्यू ॲडिशन किंवा प्रोसेसिंग. तर प्रोसेसिंगसाठी आपल्याला बऱ्याच योजना आहेत. तर मुख्यमंत्री प्रधानमंत्री PMFME नावाची जी योजना आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, तर या योजनेमध्ये 35% आपण सबसिडी देतो. मॅक्झिमम 10 लाखापर्यंतचे युनिट तयार करू शकतो. एखाद्या शेतकऱ्याला, एखाद्या उद्योजकाला मोठी युनिट डेव्हलप करायची असतील तर महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया उद्योग. या योजनेअंतर्गत आपण 50 लाखापर्यंत च्या योजनेला 35% सबसिडी या योजनेमार्फत आपण देऊ शकतो. बँक लिंक सबसिडी असते याच्यामध्ये, या योजनेमार्फत ती आपण घेऊ शकतो. तिसरं, जर सामूहिक प्रयत्नामधून म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी किंवा FPO FPCच्या माध्यमातून किंवा कोऑपरेटिव्ह स्पेसिफिक कोऑपरेटिव्ह फॉर्म करून जर आपण त्याच्यात काम करणार असाल तर स्मार्ट आणि मॅग्नेट नावाच्या 2 योजना आहेत. महाराष्ट्र ॲग्री हॉर्टी नेटवर्क, याच्यामध्ये 3 कोटीपर्यंतच्या प्रोजेक्ट कॉस्टला 60% पर्यंत सबसिडी देय असते. तर फक्त ही समूहासाठी असते, इंडिव्हिज्युअल फार्मरला नसते. यासारख्या योजना आहेत. त्याच्यानंतर कॉयर इंडस्ट्रीमध्ये जर कोणी काम करत असेल तर याच्यासाठी PMEGP नावाची जी योजना आहे आपल्याला, प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट गॅरंटी प्रोग्राम, ते या योजनेमधून आपण रुरलसाठी 35% आणि अर्बनसाठी 25% सबसिडी आपल्याला त्या योजनेमध्ये घेऊ शकतो. म्हणजे आपण जर बघितलं तर लागवडीपासून
ते प्रोसेसिंगपर्यंत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आहेत. प्रत्येक स्कीमचं आपण इंटिग्रेशन करून आपण लाभ घेऊ शकतो आणि विकास करू शकतो असं मला वाटतं. उमाकांत पाटील सरांनी आत्ताच जे सांगितलं की पंतप्रधान योजना एक आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या लागवडीपासून ते कॉयर इंडस्ट्रीपर्यंत योजना आहेत. यातनं एक संदेश असा आम्हाला द्यावासा वाटतो ॲग्रोवन आणि गोमंतकला, की जर तुम्ही इंडिव्हिज्युअल पद्धतीने एकट्यानं करायचं असलं तरी महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत. तुम्ही जर सहकारी एकत्रित आलात, महाराष्ट्राला सहकार काय नावा नाही आहेत, जो परंपरा आहे महाराष्ट्राची. आणि जर तुम्ही नारळ उत्पादक जर आत्ता जरी एकत्र जेवढे काही 40-50 नारळ उत्पादक महाराष्ट्रातून आलेत, त्यांनी जरी या बेंचवर या कॉन्क्लेव्ह नंतर एक छोटा FPC जरी तयार केली तरी 3 कोटीची योजना सरांनी सांगितली. म्हणजे थोडक्यात 50,000 ते 3 कोटी एवढा स्पॅन योजनेचा आपल्या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटनं आपल्या शेतकऱ्यांसाठी केलेला आहे. हाच धागा पकडून मी अभिजित प्रयागकडे येतो, कारण हा गोव्यातला युवा उद्योजक आहे. जे आपण नारळ, त्यांच्या वडिलांनी सांगितलं की नारळ निरा आहे, खोबरं आहे, पण त्या पुढचा विचार हा युवा उद्योजक करतोय. म्हणजे ॲक्टिवेटेड कार्बन म्हणा, करवंटीचा कोळसा म्हणा, किंवा आणखी त्यांचे कॉयर उत्पादन आहेत. तर ही फ्युचर जे उत्पादन आहेत, म्हणजे भविष्यातल्या कुठलं उद्योग येत्या काळात चालणार आहे त्याचा हा प्रतिनिधित्व करतो. तर त्याचा पुढचा प्रवास म्हणजे त्यानं काय उद्योग वाढीसाठी काय ध्येय ठेवलं आहे आणि कुठली उत्पादनं भारत आणि भारताबाहेर चालणार आहेत त्याचा अभ्यास आहे. तर त्यानं थोडक्यात त्यानं एक कुठले उद्योग चालतील आणि कुठले प्रक्रिया उद्योग आपल्याला सुरू करता येतील यावर प्रकाश टाकावा. थँक्यू सर. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. ओके, थोडा वाईट चेतून घे नका. इकडे बसलेल्या लोकांमध्ये किती लोकांचं वय 35 वर्षाचा खाली आहे? मी म्हणतो तुम्हाला हे 35% पण नाही आहे इकडे. आपण बोलतायत की नारळाचं जे झाड आहे ते आता मल्टी जनरेशनल क्रॉप आहे आणि फ्युचर जनरेशनच नाही आहे जे त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेणार. लावून टाकणार, झाड लावणार तुम्ही लाईक माझा बाबा पण लावले. मी बोलतो ना, मी स्वतः ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग केलं आहे. तिकडचं जे नॉलेज आहे मी इथे वापरायला बघतोय, मार्केटिंगचं नॉलेज. पण यांचा क्वेश्चनला रिलेट करतो मी. आज आयडिया घेणार, नंतर लंच आहे, चांगला लंच करणार, घरी जाताना विसरून टाकणार. चायनीज विस्पर म्हणून एक गोष्टी आहे. आज जे ऐकतात, नेक्स्ट माणसांना 10% कमी ऐकतो, त्याचा नेक्स्टला 10% दुसरा ऐकतो, तसं होतं. सर, हे नारळाचा उद्योग नाही, कुठलं तरी उद्योगचं बॅकबोन फूड इंडस्ट्रीमध्ये, तर नारळ मेनली तरी फूड इंडस्ट्रीमध्ये आहे. ह्याचं बॅकबोन सर, मोस्ट ऑफ इट इकडे बसलेला जेंडर पण नाही आहे, हे स्त्री आहे. ऑल द लेडीज हिअर नो द इम्पॉर्टन्स ऑफ कोकोनट इंडस्ट्री. घरात जास्त रांधप कोण करतात, जास्त स्वीट्स कोण तयार करतात. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये शेफ्स, कुक्स जास्त मेल आहे. पण आपला घरी आम्हाला आपला आईचा हातचं जेवण पाहिजे. कोकोनट इंडस्ट्रीमध्ये पॅरलल काय चालू शकतो? केळीचं चिप्स नारळाचं तेलमध्ये बनतो. जे नुसते भाजतात घरी, बांगडा असू दे, काही असू दे, ते नारळाचं तेलमध्ये भाजतात. निरफणसाचा कापा जे तळतात ते पण नारळाचं तेलमध्ये येतात. आज गोष्टी आहे की नारळ कमी आहे मार्केटमध्ये, करेक्ट आहे ना? ह्याचं जे आहे ना, मी सिक्रेट बोलतो तुम्हाला, लास्ट 5 वर्षामध्ये सोशल मीडियाचं जे राईज झालं आहे कोविडच्या नंतर, लोक बेकार आहे. मी नीट तोंडावरती बोलतो. सगळ्या आतमध्ये मोबाईल आहे, मोबाईलवरती 15 मिनिट इन्स्पायर होतात, नेक्स्ट अर्धा तास त्याच्यावरती डोका वापरतात, नंतर दुसरा रील येतो, नाचायला चालू करतात. डोंट टेक मी रॉंग, थोडं लोकांना ते प्रोफेशन आहे, थोडं लोक ॲक्च्युली नॉलेज देतात, थोडं लोक ॲक्च्युली इथे तिथे जाऊन त्रास करून ते मीडिया आणि पब्लिकेशनमध्ये येतो, जेन्युइन नॉलेज देतात, त्यांना हॅट्स ऑफ द्यायला लागतो. पण ह्याच्यावरनं इन्स्पायर होऊन करायचं काय, किती करणार? मी जेव्हा आपला फार्ममध्ये आला, मला इंटरेस्ट नव्हता, मी खरंच बोलतोय, मला इंटरेस्ट नव्हता. मी बघत होतो की लोकांना इंटरेस्ट आहे गाडी घ्यायचं, काय वॉच घालतात ते, काय नेसतात, कस्टमर कसा दिसतो, कन्झ्युमर बिहेवियर काय आहे, ते आपण स्टडी करत होते. आता तुम्ही मारुतीच्या एक शोरूमला चला, एक नाही तर दुसरं गाडी तुम्हाला लावणारच. हे सेल्सचं टेक्निक आहे.
पण ते डेली त्यांच्या रक्तात आता मिक्स झालेलं आहे. तसंच तुम्ही आम्हाला बोला, तुम्ही सगळेच इंस्टाग्रामवरती आहे, नाहीतर तुमचं मुलं आहे, त्यांचा स्वतःचा ट्रेंड बघा घरीमध्ये. 3 वर्षाच्या पहिले जिम जॉईन झाले, नंतर त्यांना न्यूज कळलं की हार्ट अटॅक्स व्हायला चालू झालाय. तेव्हापासून ते जे मेडिकेशन्स घेत आहेत और सप्लिमेंटरी फूड्स घेत आहेत. डॉक्टरकडे कोणी अपॉइंटमेंट घेत नाही. करेक्ट आहे ना साहेब? हां, इंस्टाग्राम नाही तर फेसबुक डॉक्टर झालेला आहे यांचं. त्याच्यावरती डोसेज घेतात, नंतर काय होतं तो होतो. हे कोकोनट ऑइलचं जे डिमांड आहे, नाहीतर व्हर्जिन कोकोनट ऑइलचं जे डिमांड आहे, और वी कॅन रिलेट LHS इज इक्वल टू RHS, लेफ्ट हँड साईड इज इक्वल टू राईट हँड साईड. एवढ्या वर्षी पाम ऑइलचं डिमांड होतं, रिफाइंड ऑइलचं डिमांड होतं, सनफ्लावर ऑइलचं डिमांड होतं. एव्हर सिन्स सोशल मीडिया आला आहे, एक पर्टिक्युलर कम्युनिटी आहे, एज ग्रुप 30 to 45, हे एज ग्रुपच्या लोकांना हे कळलं आहे की यार रिफाइंड ऑइल्स आर नॉट गुड फॉर हेल्थ. ॲट द सेम टाइम रिफाइंड शुगर इज नॉट गुड फॉर हेल्थ. तिथेच मी कोकोनट शुगरला इंट्रोड्यूस केलं होता पहिलेच करत होते हे, पण क्वांटिटी कुठेतरी एक स्टार्ट होतो. 1 किलो पहिले सेल होतो, आता टनमध्ये जातोय. कोकोनट ऑइल हेल्थला चांगलं आहे हे सगळ्यांना माहीत आहे. तसंच व्हर्जिन कोकोनट ऑइल आपल्या स्किनला, आपला जे बाय कन्झम्पशन आपला हार्ट हेल्थला ना, लिव्हर हेल्थला ना, अदर फंक्शन्सला चांगलं आहे हे पहिलीपासून माहीत आहे. लोकांमध्ये जे एल्डरली आहे त्यांना माहीत असेल, नारळाचा कातली काढून ते गरम करून जे तेल काढत होतं तेच व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे, फक्त नाव आहे. आणि त्याच्यामध्ये आणि कॅटेगराईज केलेलं आहे व्हर्जिन कोकोनट ऑइल, एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल. सी हे सगळं अलग अलग कॅटेगरीज आहेत. त्याला तुम्ही थोडा हळद घाला, ते टर्मरिक इन्फ्युज्ड व्हर्जिन कोकोनट ऑइल झाला. त्याच्यामध्ये तुम्ही दुसरं काहीतरी टाका, ते ॲडिशनल झाला. आता सिम्पल मी म्हणतो, सरांनी विचारलं की ह्याचा फ्युचर काय, ह्याचा फ्युचर काय आहे? जे पहिले होतं तेच फ्युचर आहे. अँड इट इज अ सायक्लिक प्रोसेस. सिम्पल गोष्ट सांगतो, इट इज अ सायक्लिक प्रोसेस. जे 50 वर्षांनी तर 80 years बॅक जे डिमांडमध्ये होता ते आता परत डिमांडमध्ये येणार आहे. मार्केट ऑलवेज वर्क्स दिस वे. अर्थ ऑल्सो रोटेट्स in a circular fashion, clock also works in a circular fashion, our human life is also in a very circular fashion. Every 8th cycle we have different thought process, and at the end of the day when we compare we are the same. We just wear something else, we just have some different looks, nothing else. For the future, if somebody has to ask, मला कोणीतरी विचारलं कोकोनटचा धंदा काय आहे, पर एकर 90 लाख करायचा धंदा आहे. पर एकर, निराविरा म्हणत नाहीये मी. सिंपल आहे. आज आमच्याकडे लोक येतात जॉब मागायला, आम्हाला जॉब त्यांना द्यायला भीती वाटतो. 4 महिन्यानंतर गेले गव्हर्नमेंटान जॉब मिळेल सर. मे बी दॅट इज द फर्स्ट थिंग वी शुड स्टॉप गिविंग एम्प्लॉयमेंट थ्रू फॉर गव्हर्नमेंट जॉब्स. whatever, forward, backward class, anything, whoever is fit, able to walk, able to talk, able to learn, able to earn, able to see, should go and do some or the other work. फुकट बसून खावपाक किती असा. लोक येतात, मी आय एम टेलिंग यू, आमच्याकडे लोक येतात कम्प्युटर नॉलेज घेऊन, सर्टिफिकेट्स भेटतात. 2000 रुपये दिले सर्टिफिकेट भेटतो. PC ऑन करायला येतो, लॅपटॉप ऑन करतात, फक्त गुगल क्रोम यूज करायला येतो, बिंग म्हणजे काय माहित नाही, सॉफ्टवेअर यूज करायला येत नाही, एक्सेल यूज करायला येत नाही. काय फायदा आहे? नंतर लोक म्हणतात बाहेरचे लोक आले आणि आपला जॉब कॅप्चर केले आणि रस्त्यावरती येतात, त्याला पण 500 रुपये भेटतो. हा, मला मे बी ह्याच्या नंतर मार पडणार, चालेल, ते प्रॉब्लेम नाही आहे, पण जे आहे हे सत्य आहे. आम्ही जे इंडस्ट्रीला घेत आहेत आणि हे जे कोकोनटचं इंडस्ट्री आहे, आज आपण कॉन्क्लेव्हला आहे, मोर दॅन 38 प्रोडक्ट्स असंच काउंट करत गेले आपण कोकोनटवरनं डेव्हलप करू शकता. कोकोनटचं प्लांटेशन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बनानास टाकू शकतात, बनाना चिप्स करू शकतात कोकोनट ऑइलमध्ये करून. आपण फणसाचं चिप्स करतात, जॅकफ्रूट चिप्स करतात, ते पण कोकोनट ऑइलमध्येच करतात. सो मल्टिपल अशा इंडस्ट्रीज आहेत. कोकोनट शुगर आहे, लोक विचारतात बाबा ह्याचं मार्केट कुठे आहे? मार्केट घरीच आहे. इकडे किती लोकांना डायबिटीज आहे? एकटाच हात उभारला, पण आय एम व्हेरी शुअर 60% ऑफ देम हॅव इट.
कोकोनट शुगर लो ग्लायसेमिक प्रोडक्ट आहे. GI ह्याचा 31 to 34चं मध्ये पडतो. महाग आहे थोडा, पण जेव्हा तुम्ही दुसरं प्रोडक्ट घेतात घरी, बी प्रोटीन असू दे, नाहीतर मुलांना तुम्ही कॉम्प्लेन देतात ना, बॉर्नव्हिटा देतात, जेवढा तुम्ही त्याच्यावरती स्पेंड करतायत तेवढा तुम्ही कोकोनट शुगरवरती स्पेंड करू शकतात. कंझ्युम असं म्हणत नाही की बाबा किलो किलो तुम्ही खायला लागले पाहिजे, नाही, पण एक हॅबिट यायला पाहिजे की आज मी हे चालू करणार, उद्या माझं नेक्स्ट जनरेशन तसं सेफगार्ड होणार आहे. एज ऑफ एव्हरी इंडिव्हिज्युअल आज रिड्यूस होतोय. पहिले 90 वर्ष 100 वर्ष राहत होते, आता 40 वर्ष शेल्फ लाईफ आहे माणसाचा. हे वाढवायलासाठी पण कोकोनट इंडस्ट्रीचा बॅकबोन एक मेन आयटम आहे, जे लोकांचं इव्हन वय जे आहे ते पुढे घेऊ शकतात. केस वाढवायला आपण तेल लावत होते, मॉइश्चरायझर म्हणून आपण तेल लावत होते, आता हे सगळ्यांना काही ना काहीतरी दुसरं प्रोडक्ट रिप्लेस केलाय, जे प्रोडक्टचा बेस पण कोकोनट ऑइलच आहे. तुम्ही विचार करून घ्या. लोक मला विचारतात बाबा हे मार्केट कसं करायचं. मार्केट कसं करायचं ते स्ट्रॅटेजी आहे, त्याला विचार करायला लागतो, थोडा रिसर्च करायला लागतो, कोणाकडे डिमांड आहे, कोणी काय रेटमध्ये विकतायत ते बघायला लागतो. ॲज अ मिडल क्लास आपण बघतात नारळ कोकोनट ऑइलचा रेट आता आहे 400 to 500चा मध्ये, पण जे पर्चेसिंग क्लास आहे, जे मेन पर्चेसिंग क्लास आहे, जे मे बी 20% ऑफ द सोसायटी असेल, ते घेत आहेत 1200 रुपये 1100 रुपये पर लिटरला. तसल्या इंडस्ट्रीज बरोबर आपण ट्रेड करायचं. आपण मार्केटिंगमध्ये घुसला तर तेवढं इन्व्हेस्टमेंट आम्हाला घालायला लागेल. कोणी दुसरा मार्केट करतायत, तुम्ही आपला व्यवसायामध्ये इंटेन्शन ठेवा, तुम्ही व्यवसायामध्ये फोकस करा, दुसऱ्यांना द्या, चालेल, ते काही पण रेटमध्ये विकू द्या, तुम्हाला ते पैसे लवकर येतो. नाहीतरी तुम्ही स्टॉक ठेवणार, ते स्टॉक विकायचं कसं म्हणून तुम्ही 10 लोकांकडे जाणार, स्टॉक पण इकडे एक्सपायर होणार आणि तुमचा पण टाइम वेस्ट होणार. पक्का गिराईक भेटला ते गिराईकला पकडून ठेवा. ट्रस्ट रिलेशन इम्पॉर्टंट आहे कुठलं पण धंद्याला, आणि हेच बॅकबोनवरती आपण पण आजपर्यंत बिझनेस करतायत. बहुतेकशे इकडे लोक आहे जे नानू लोकांना ओळखतात, रिलायबल कंपनी म्हणून म्हणतात, आणि तसंच भरपूर कंपनीज इकडे आहे जे बरंच पहिलीपासून इकडे गोव्यामध्ये नाव करून आहे, आणि त्यांना जे आहे आपण तसं कंपनीजला रिस्पेक्ट घेऊन त्यांचा बिझनेस सायकलला समजून पुढे बिझनेस घ्यायला लागतो. हेच माझं म्हणणे आहे सर. अभिजितनं एक युवा उद्योजक म्हणून म्हणजे मार्केटिंग पॉलिसी कशी असावी किंवा काय करावं लागेल आणि कसा विचार करावा लागेल याबद्दल सांगितलं. मी पुन्हा एकदा संदीप फळदेसाई सरांकडे येतो, कारण योजनांसंदर्भात ते सांगत होते. तर अशा युवा उद्योजकांसाठी गोवा गव्हर्नमेंटच्या काय योजना आहेत? विशेषतः आपण नारळाबद्दल बोलत असल्यामुळं प्रोसेसिंग इंडस्ट्री हा महत्त्वाचा बॅकबोन राहणार आहे येत्या काळात. जर नारळ लागवड वाढवायची असेल तर प्रोसेसिंग इंडस्ट्री पाहिजे, तरच हे पीक आपल्याला पैसा देऊ शकेल. प्रोसेसिंग इंडस्ट्रीजसाठी तसं बघितलं तर आपला गोव्यामध्ये अशा मोठ्या इंडस्ट्रीज अशा नाही आहेत. थोड्या प्रमाणात आमच्याकडे प्रोसेसिंग इंडस्ट्रीज आहेत, आणि ज्याच्यात मेन जे असते ते एक्सट्रॅक्शन ऑफ कोकोनट ऑइल, आणि ह्याच्या अतिरिक्त ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फंड म्हणून असतोय. या फंड्सच्या माध्यमातून आपण एक 2 कोटीचं आपल्याला बँक लोन मिळू शकतोय, ज्याच्यावर इंटरेस्ट असते 3%. सो हा फंड घेऊन आपल्या प्रभुदेसाई साहेबासारख्या लोकांनी आपली इंडस्ट्री सेट केली. त्याचं एक्झाम्पल म्हणून आपण आपले इतर जे शेतकरी आहेत ते हा प्रोजेक्ट असले प्रोजेक्ट घेऊ शकता. ह्याच्या अतिरिक्त आपलं नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डच्या स्कीम्स असतात, जे आत्ताच पाटील साहेबांनी सांगितलं, पण त्यांच्या राज्यामध्ये वेगळ्या तऱ्हेचे असतात. तरी पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम्सचा जर विचार केला तर नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डच्या स्कीम्स घेऊन आपण आपली छोटीशी इंडस्ट्री नारळाच्या बाबतीत आपण सेट करू शकतो. तेच आता तुम्ही जो फंडचा उल्लेख केला ते करून सरांनी उद्योग उभा केला. माझा जो प्रश्न मी अभिजितला विचारला तोच पुन्हा तुम्हाला विचारतो की ह्यानं जे 38 कॅटलॉग सांगितले, नारळापासून आपण 38 प्रक्रिया करू शकतो आणि ते मार्केटला भारतातल्या किंवा परदेशात चालतात. तर हे जे समुदाय जमला आहे, तर ह्या शेतकऱ्यांचा विचार करता कुठल्या
प्रॉडक्टपासून आपण सुरुवात करावी आणि कुठपर्यंत आपण जाऊ शकतो, त्याचा स्पॅन काय असू शकेल, याबद्दल तुमचा काय अनुभव, मार्गदर्शन, विशेषतः अनुभवापेक्षा मार्गदर्शन आम्हाला महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांना. पहिलं एकदा क्लिअर करायचं म्हणजे तर साहेबांनी जी स्कीम सांगितली ती 3% असेल तर आय एम एक्सपेक्टिंग सम रिबेट फ्रॉम द डिपार्टमेंट. 3 सबवेन्शन मिळतं, 3% वरती नाही मिळत, म्हणून मी थोडा एक्सपेक्ट करत होतो साहेब आता चेक देतील म्हणून, काय बॅलन्स पैसे राहिले. ओके, नाव टू कम बॅक टू कोकोनट. कोकोनट इज अ extraordinary versatile product. Ata I recollect some years back, I don't know whether it was done by Agriculture Department or Horticulture, government ni इकडच्या carpenters ना coconut wood use करायला आणि I think train करायला केरळला पाठवलेलं. Now if you see in places in Malaysia and Indonesia where the same wood is used, the finished product is better than any veneer or any finish that you have seen across in the world. It is my challenge. Because every design on the coconut tree is different. It is unique. ते तुम्ही replicate करूच शकत नाही. There is a hospital based in Nuve Verna wherein they have used this coconut wood and it just requires polish. म्हणजे you will have an out of the world experience with respect to the design and this thing of coconut wood. बट अनफॉर्च्युनेटली एवढ्या लोकांना मला वाटतं गव्हर्नमेंटनी ट्रेनिंगला पाठवलं, हे केलं, बट गोव्यामध्ये आपल्याला अजून कोणी दिसत नाही हु इज युझिंग दॅट कला. गोवा इज अ प्लेस वेअर जसं CM साहेबांनी सांगितलं की कोकोनट गुल झाले तर अख्खं टुरिझम क्रॅश होऊन जाईल गोव्याचं. कारण आपल्याला जे कुठे आपण जात असतो, कोणाला गोव्यावरनं काय आणलं तर आपण 2 मग्स देतो, त्या मगवरती 2 नारळाची झाडं असतात आणि सनसेट असणार. पण ही जी गव्हर्नमेंटने इनिशिएटिव्ह दिला टुवर्ड्स कार्पेंट्री, इट वॉज अ नॉर्मल कार्पेंट्री इश्यू, दॅट ऑल्सो नोबडी हॅज टेकन अप फर्दर. 5-स्टार हॉटेल्समध्ये जिकडे सगळीकडे तुम्ही खाली फ्लोरिंग बघतात, वुडन फ्लोरिंग, एस्पेशली इंडोनेशिया मलेशियामध्ये, इट इज द सेम कोकोनट वुड दॅट इज युज्ड ओव्हर देअर इन स्पाज अँड ऑल दिस थिंग्स. बट वी हॅव अनफॉर्च्युनेटली नोबडी हॅज एनकॅप्चर्ड दॅट. आता मी वुडवरनं चालू केलेलं आहे. शुगर आणि निरा हे सगळं नानू हॅज डन अन एक्सलंट जॉब in terms of going towards that. आपण I have seen म्हणजे opportunity आपण सांगायला म्हटल्यावरती वास्तूमध्ये एक लघु कोकोनट म्हणून येतो. सो दॅट इज अ कोकोनट विच हॅज गॉट ओनली 1 eye. नॉर्मली आपल्याला 3 हे असतात. सो आय वॉज सरप्राइज दॅट अमेझॉनवरती इट इज बिंग सोल्ड 5 years back at 2,500 rupees per coconut. For opportunities, when we are talking of so many शेतकरीज over here, आपण तो छोटा नारळ कधीच बघितला नाही, आपण तर काढून टाकून देतो बाबा हा ना, आपण ह्याच्याकरता पण कशासाठी आपण तेल काढायला पण वापरू शकणार नाही कारण तो फोडायला आपल्याला त्रास होणार म्हणून. बट इफ यू टेक द स्मॉल थिंग ऑफ जस्ट सोलायचा तो आणि त्याच्या बघितलं त्याच्यात 1 डोळा असतो, तो 1 नारळ आपल्याला 2,500 रुपये ह्याच्यावरती देतो. सो opportunities in coconut are lot many. You have to be focused. You have to identify where you are going to have the focus. I would like to, आशिष भाई आहेत आपले मोठे फार्मर आहेत इकडचे. सो त्यांनी मला एक सांगितलं, जेव्हा आपण नारळ विकतो एका ट्रेडरला, तेव्हा यू अंडरस्टँड वी आर कोटिंग द प्राइस ऑफ कोकोनट, बट अलॉंग विथ इट वी आर गिव्हिंग कॉयर फ्री अलॉंग विथ दॅट. तो कॉयर आपण समजा, it is not a question of making money out of coir, but that coir is an extraordinary importance to the farm itself. coir मध्येच जे सगळे तत्व कोकोनटला वरती आणायला पाहिजे असतात ते सगळे प्रेझेंट असतात त्याच्यामध्ये. सो coir becomes the coconut husk becomes the best fertilizer for coconut. I have had instances wherein we have used coconut husk only. It was recommended by Coconut Development Board and we have used it in certain places where the coconut tree was not even giving buttons. Buttons सुद्धा होत नव्हते त्याला. But within 6 months, without doing anything, we have just used coconut husk over there. मला medium size coconuts लागायला लागले त्याला. I didn't have to cut the tree at all. I have not given it extraordinary irrigation. I have not put any inputs in that. It is only on coir. The simple logic is whatever nutrients are required to make the coconut and the husk, the same nutrients we are putting it back.
So those nutrients are available in a format that the coconut tree can absorb very easily. आपण स्कॉच ब्राईट जे वापरतो हे करायला भांडी घासायला, there is a company which has done coir scrubs and they are making good amount of money in that. So every detail, कल्पवृक्ष आपल्या ancestors नी उगाचच नाही म्हटलंय त्याला, every small detail of coconut can be expanded and took to the test of going international. There is no two thoughts on that. Yeah, thank you. अजून एक माझा म्हणजे मगाच प्रश्न मी विचारतो की जो कोकोनट कार्बन किंवा ऍक्टिव्हेटेड कार्बन किंवा कोकोनट चारकोल हे नेमकं काय आहे? म्हणजे कारण इंटरनेटवर तुम्ही सर्च मारला तर त्याचे बरेच परदेशात त्याचे उपयोग सांगितले जातात किंवा लोक सांगतात, पण नेमकं काय आहे तो आणि त्याला संधी आहे का आपल्याकडे? Activated coconut, activated charcoal is a element or a substance that is used in very widely in the ब्युटी इंडस्ट्री. आय थिंक आपण कुठलेही क्रिकेट ॲड्स आणि हे सगळे बघितले आहेत की ते क्रिकेट खेळता खेळता थोडं कलर थोडा चेंज होतो, हे होतो, त्याच्यामुळे दे आर गिविंग ॲक्टिवेटेड कार्बन असलेलं फेस मास्क और एनी अदर ब्युटी प्रोडक्ट. नाव नॉर्मल कार्बन ऑल्सो इज यूज्ड, बट कोकोनट शेल carbon is considered the best because of its brittleness and all other qualities to make activated charcoal. Now, when I was doing research on activated charcoal to be done across in Goa, my biggest challenge with the supplier, जो मला मशीनरी देणार होता, त्यांनीच सांगितलं, सर आपका प्रोडक्शन कितना है और आपको कोकोनट शेल कितना मिलेगा करके. तो मैं बोला महीने का 1-2 टन. नहीं सर, मिनिमम 16 टन दिन का चाहिए म्हणाला. So instead of him selling his machinery to me, he came up with a proposal. He said, don't worry, you sell me the coconut, I will get charcoal and activate it and send it across to you. That will work out better. So activated charcoal is the in thing in the market when we are talking of any beauty product. If we are able to come together as a team in terms of an FPO and all these things, this product is very much viable. One of the professors or teachers for a school also said, I said that normally we use coconut at home, आपण हे सगळं काढतो आणि ते टाकून देतो म्हणायला लागले. तर त्यांनी सांगितलं we can have a very nice way of gathering it. आपण स्कूलमध्ये एक कॉम्पिटिशन ठेवू शकतो आणि मुलांना सांगू शकतो की you do something out of it and you can collect that, and that is another way where you can have a very big size collection center for coconut, because it is going to waste. आपण coconut shell which goes to waste actually activated charcoal केलं तर आपण त्याच्यापासून सोनं करू शकतो. But we have to have an active collection center where we can have this in place like Goa, wherein we can collect this and use it for further value addition. Thank you sir. आता शेवटाकडे येतो आपण. धनंजय राणेला माझा एक शेवटचा प्रश्न आहे की तू गेले 5-10 वर्ष ह्या कोकोनट इंडस्ट्रीमध्ये, तर पुढच्या भविष्यासाठी म्हणजे काय संधी तुला वाटतात? म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी जे आता नारळ काही लागवड केलेले आहेत, काहींच्याकडे जुनी झाडं आहेत किंवा काहींना करायचं, असे तिन्ही टाईपचे शेतकरी आपल्याकडे गोव्यातले पण आहेत, महाराष्ट्रातले पण. तर भविष्यातली संधी तू काय बघतोस म्हणजे ॲज अ उद्योजक म्हणून? भविष्यात संधी बघायची झाली तर आधी प्रोडक्शन तरी वाढलं पाहिजे नारळाचं. गेली 10 वर्ष तर प्रोडक्शन बऱ्यापैकी होतं पण रेट नव्हता. ह्यावेळी रेट बऱ्यापैकी वाढला आहे, तर प्रोडक्शन झालं पाहिजे. शेतकऱ्यांचं म्हणायचं झालं तर शेतकऱ्यांसाठी रेट चांगला मिळाला पाहिजे. आणि प्रोसेसिंगसाठी म्हणायचं झालं तर मला नारळाची क्वांटिटी, जसं सरांनी सांगितलं, आपल्याकडे नारळ खूप आहेत पण नारळाची क्वांटिटी प्रोसेसिंगसाठीच नाही आहे. शेल म्हणा, सरांनी पण सांगितलं, आमचं पण प्लॅन होतं की चारकोल ॲक्टिवेटेड, फक्त चारकोल, ॲक्टिवेटेड चारकोल चारकोल ते करायचं, पण त्यासाठी तेवढे शेलच अवेलेबल नाही आहेत. सो एक गॅदरिंग एक जागा असेल ज्या ठिकाणी शेल म्हणा किंवा कोकोनटचे सगळे प्रोडक्ट हे आपल्याला मिळू शकतात. त्यांचा रेट शेतकऱ्यांना समजू शकतो की रेट काय आहे. नारळाचा रेट ऑलमोस्ट सगळ्यांना माहीत असतो, पण करवंटी म्हणा किंवा चुडतं म्हणा
किंवा हस पण म्हणा, ह्यांचा रेट शेतकऱ्यांना एक समजला पाहिजे की हा रेटमध्ये एखादा प्रोसेसिंग युनिट असेल ते परचेस करत आहे. सो लोकांना जे रेग्युलर रेट चालले आहेत मार्केटमध्ये ते जर लोकांना समजत जातील, शेतकऱ्यांना समजत जातील, तर ते आपल्याला नारळ तर सेल करतच आहेत, पण बाकी जे चुडतं असतील किंवा हस्क असतील किंवा बाकीचे प्रोडक्ट जे नारळापासून आपल्याला मिळतात हे आपल्याला ते आणून देऊ शकतात. आम्ही तर ट्राय करतोय जेवढं डिजिटली जाता यावं, सिंधुदुर्गात म्हणा किंवा गोव्यात म्हणा, डिजिटली आपल्याला त्यांच्यावर रेट पोहोचवता येतील किंवा बाकीच्या गोष्टींची जी कोकणामध्ये चालली आहेत ती त्यांना डिजिटली पोहोचवता येईल यासाठी आम्ही ट्राय करतोय. त्यासाठी आमची स्वतःची वेबसाईट पण आहे किंवा आम्ही एखादं ॲप डेव्हलप करता येईल. फक्त माझ्या एकासाठी ॲप डेव्हलप करून उपयोग नाही आहे, बाकी जे लोकल आपलं जे प्रोसेसिंग युनिट आहे त्यांची जी काही इन्फॉर्मेशन असेल किंवा त्यांची जी लागणारी रिक्वायरमेंट असतील शेतकऱ्यांसाठी. आता एखाद्या वेळी शेतकऱ्याकडे नारळ पडलेले असतील, सुखे नारळ पडले, भरपूर जणांकडे सुके नारळ अवेलेबल असतात, पण ते सेल कोणाला करायचे हे माहीत नसतात. तर सेल तो एक मीडिया ठरू शकतो की माझ्याकडे एवढे एवढे नारळ अवेलेबल आहेत, कोण परचेस करणारा आहे. त्यांना रेट पण समजून जाईल किंवा बाकीच्या गोष्टींच्या त्यांना सेल करायचं असेल तो एक मीडिया होऊन जाईल शेतकरी आणि प्रोसेसिंग युनिटमध्ये कनेक्ट करण्याचा. एकच ॲड करतो, जसं साहेबांनी सांगितलं दॅट एव्हरीबडी इज इंटरेस्टेड इन गोईंग इन फॉर कोकोनट शेल, ॲक्टिवेटेड कार्बन, ऑल दोज थिंग्स. पण एक गोष्ट तुम्हाला म्हणजे आय एम जस्ट गिविंग अन अपॉर्च्युनिटी. द बिगेस्ट pollution that people consider that happens in and around is because of plastics. आपण ब्रशमध्ये वापरतो, आपण प्लास्टिक पिशव्या वापरतो, आपण बऱ्याचशा गोष्टी वापरतो. But there is one plastic which we can change and which some people are changing by using coconut shell is the buttons on your shirt. Every new company right now, Amazon मध्ये आणि ह्याच्यामध्ये are using coconut shell buttons which have been put across. They look much more trendy, much more nice, and they are biodegradable. So this is another way or another area that a person with respect to value addition in terms of coconut shell can progress into. Thank you. म्हणजे थोडक्यात महिला बचत गट असतील तर त्यांनी शर्टाची बटणं किंवा असे जरी केले तरी ही एक वेगळी इंडस्ट्री तुमच्या शेतकऱ्यांच्या घरच्या महिलांना सुद्धा हे होऊ शकतं. आणि आता मशिनरी अवेलेबल आहे, असं नाही की आपल्याला इथं उठून अमेरिकेत जायची गरज आहे. आपण ॲमेझॉन किंवा इतर स्मॉल स्केल इंडस्ट्री आपल्याला हे अशा मशिनरी डेव्हलप करून देऊ शकतात. सर एक अजून पण मोठा स्कोप आहे की कोकोनटचे जे फायबर निघतं त्याच्यापासून पेपर किंवा लेदर काही जनरेट करता येईल, त्याची पण टेक्नॉलॉजी चालू आहे. जो हस वेस्ट जातोय ना तो त्यामध्ये बऱ्यापैकी कन्वर्ट होऊ शकतो. तर आत्ता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. 2 वाजता आपण हे सेशन संपवणार आहोत. शेवटची 10 मिनिटं राहिलेत, कारण काही लोकांना आता ह्या चर्चेतनं बरंच डोक्यात तुमचा विचार सुरू झाला असेल की आपण काय करू शकतो. तर माझे कृषी विभागाला दोन्ही महत्त्वाचे अधिकारी आज महाराष्ट्राचे पण आहेत, गोव्याचे पण आहेत. त्यांना एक आपल्या वतीनं एक किंवा ॲग्रोन किंवा गोमांतकच्या वतीने एक विनंती करू शकतो की ही जी फ्युचर इंडस्ट्रीसाठी जर काही कृषी विभागानं सपोर्टिव्ह प्लॅनिंग केलं किंवा काही योजना आणली तर निश्चितपणे लागवडीबरोबर हे उद्योजकांनी जे प्रश्न मांडले किंवा जे अपॉर्च्युनिटीज दाखवले आहेत त्यासाठी जर योजना आली तर निश्चितपणे एक इंडस्ट्री उभी राहू शकते. एक शेवटचे की आपण 4 ते 5 प्रश्न घ्या, कारण तुम्ही इतक्या लांबून आलात, तुमच्या मनात प्रश्न आहेत. आपण हात उंच करावा, एक 5 ते 5 प्रश्न करूया, कारण आपल्याला यानंतर शेवटचे 2 सेशन लगेच 2:45ला आपल्याला सुरू करायचे आहेत. तर त्यांनी हात वर केला, तुमचा प्रश्न सांगा. माईक देतात, 1 मिनिट. आणि माझी अजून एक विनंती आहे ॲग्रोनतर्फे की आपले जे प्रश्न आहेत ना तुम्ही त्या कागदावर चिठ्ठीवर लिहून ठेवा आणि कोणाला तुम्हाला विचारायचं ते आमच्याकडे द्या. आम्ही एक अशी योजना करतो की गोमांतकमधनं आपण त्याची उत्तरं देऊ आणि ॲग्रोनमधनं पण आपण त्याची उत्तरं देऊ, कारण तुम्ही तर 50 आलात पण ते 50,000 शेतकऱ्यांपर्यंत आमचा मीडिया इतका पॉवरफुल आहे की 2-4-10 लाख शेतकऱ्यांपर्यंत हे तुमचे प्रश्न आम्ही पोहोचवण्याची व्यवस्था करतो. तुम्ही प्रश्न लिहून आमच्या इथे टेबलवर आणून ठेवा, त्याची उत्तरं पुढच्या 1-2 आठवड्यात ह्याच तज्ज्ञांकडनं घेऊ किंवा अजूनही तज्ज्ञ आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यांच्याकडनं घेऊ. सर, माझा मुद्दा तोच आहे. प्रश्न बरेचसे आहेत, प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहेत, त्यापेक्षा सोपं काम असं करता येईल त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर जर आम्हाला शेअर केले देऊ आपण काय ना. तर बरेच प्रश्न आहेत. आता मला स्वतःला 10 प्रश्न आहेत, इतरांना वेळच मिळणार नाही. फक्त प्लीज तुम्ही त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस शेअर करा, आम्ही त्यांच्याशी पर्सनली कॉन्टॅक्ट करू. चालेल, आपण हा जरूर हे सेशन संपलं की पर्सनली भेटा, ते आपल्याला एक्सचेंज करतील.
बरं वाटलं, प्रश्न पण आपलेच, उत्तरं पण आपलीच, आणि हा माईक मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. एक प्रश्न होता माझा. आता जो कोकोनट हा जो विषय, हॅलो, कोकोनट प्लकर हा विषय आहे ना, आता गोव्यात आता प्लकर राहिले नाहीत. आता आम्ही सगळे बिहार किंवा ओरिसा याच्यामधून आम्ही आमचे नारळ काढून घेतो आम्ही. पण काय झालं, जेव्हा दोन वर्षापूर्वी कोडार फार्ममध्ये, एक मोठं फार्म कोडार इकडे ॲग्रिकल्चर फार्म, तिकडे कोकोनट प्लकर ट्रेनिंग गव्हर्नमेंटने घेतला, कॅम्प घेतला. आणि त्या कॅम्पला मी पण हजर होतो. आणि माझ्याबरोबर जे 6 बिहारी प्लकर होते ना, मी त्यांना घेऊन गेलो. कारण की ते प्लकर ते ट्रेंड होते. 3 दिवसाचा ट्रेनिंग कोर्स होता तो. मी त्यांना काय सांगितलं की हे जे प्लकर वरती चढतात ते शेवटी बिहारचे असू दे किंवा महाराष्ट्राचे असू दे, शेवटी ते माणूसच आहे. तो शेवटी बरोबर आहे ना साहेब, माणूसच आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, त्यांच्यासाठी इन्शुरन्स ठेवा तुम्ही. प्लकारसाठी कुठलाही असू दे. मला मी तेव्हा मोने साहेब होते, आता तेंडुलकर साहेब असणार इकडे. नाही तेंडुलकर साहेब, नाही ना, तुम्ही नव्हते तेव्हा. आहेच आहे इन्शुरन्स. कधी आला हा ते ना मी माझं पुढचं 1 मिनिटात संपवतो. मग माझं होय. मग काय झालं, मी त्यांना म्हटलं की आम्ही प्लकरसाठी इन्शुरन्स देतो, पण फक्त गोव्याचेच प्लकर असायला पाहिजेत. हे म्हटलं कुठलं कंपल्शन आहे ते. ॲक्च्युली कुठले प्लकर का असे ना, ते शेवटी हिंदुस्थानचे ना. पण आता त्याचं पुढे काय झालं मला माहिती आहे. माझा प्रश्न ठेवला आहे मी. सर, इन्शुरन्स स्कीम्स आहे आणि CDB-वरनंच इन्शुरन्स स्कीम आहे अप टू 5 lakhsपर्यंत, आणि ते 7 lakhs अप टू 7 lakhsपर्यंत कव्हरेज आहे. आणि डिस्क्रिमिनेशन नाही आहे, म्हणजे असं काही रूल नाही आहे की तो माणूस तेच स्टेटचा राहायला पाहिजे. आता आपण आपल्या फार्ममध्ये काय करतात, आमच्याकडे अराउंड 14 हार्वेस्टर्स आहे आणि 14 लोकांचा आपण ॲज अ कंपनी वी बेअर द कॉस्ट. इट इज हाऊ वी टेक इट अहेड. आम्ही त्याच्यामध्ये एकच रूल आहे की इधर लोकल पंचायत नाही तरी तुमचं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटवरनं एक व्हेरिफिकेशन त्यांचं साईन पाहिजे त्या फॉर्मवरती. खूप सिम्पल फॉर्म आहे आणि आधार कार्ड लावायला लागतो. आय थिंक ओरिएंटल बँक बरोबर ते टायअप आहे, ओरिएंटल इन्शुरन्स बरोबर टायअप आहे. साहेब बोलतात. ओके, आता मला वाटतं विषय थोडासा भरकटत चाललेला आहे. इन्शुरन्स आहे. एकच मिनिट. आम्ही जे इन्शुरन्स पाटील साहेब जे बोलले ना इन्शुरन्स बद्दल, तर आम्ही हार्वेस्टर म्हणजे कोकोनट प्लकर्स जे आहेत त्यांच्यासाठी स्टेट गव्हर्नमेंट एक स्कीम इम्प्लिमेंट करते, आणि जी मेन स्कीम आहे ती कोकोनट डेव्हलपमेंट बोर्डची. आता एखाद्या प्लकरचं जर इन्शुरन्स करायचं झालं तर सुरुवातीला त्याचं आधार कार्ड लागतंय. आधार कार्डच्या आधारानुसारच आपण त्याचं ॲप्लिकेशन लोड करू शकतो. आणि कोकोनट डेव्हलपमेंट बोर्डची जी स्कीम आहे ती CDB 85% त्याचा प्रीमियम जो आहे तो CDB बेअर करतोय. आणि गोवा हे एकमेव राज्य आहे जे राहिलेलं 15% आहे ना ते स्टेट गव्हर्नमेंट बेअर करते. म्हणजे एकूण गोवा गव्हर्नमेंटचे जेवढे म्हणजे स्टेटमध्ये ज्या लोकांचा आम्ही इन्शुरन्स करतो त्यांच्यासाठी प्रीमियम फ्री इन्शुरन्स आहे. आणि अप टू 7 lakhs 7 लाखापर्यंत इन्शुरन्स कव्हर त्यांचं केलं जाते. आपण शेवटचाच एक घेतोय की जर मान्यवरांची परमिशन असेल तर आपण प्रत्येकानं आपला मोबाईल सांगितला तर लोक लिहून घेऊ शकतील, म्हणजे सर्वांना सोपं जाईल. कारण एकदम गर्दी होईल प्रत्येकाकडे. पहिला अभिजितपासून चालू करू. माझं नाव अभिजित प्रयाग, मी नानू फार्मला काम करतो. माझा नंबर आहे 9483 771622 771622. आणि आपला कंपनीचा एक वेबसाईट आहे www.nanufarms.com. सिम्पल वेबसाईट आहे, जास्त गोष्टी त्याच्यामध्ये आपण हे पण केलेलं आहे, इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. वेबसाईटवरनं बघा ना तेवढं, कारण आता वेळ आपल्याकडे कमी आहे. इकडेच सुलकर्णा म्हणून एरिया आहे गोव्यामध्ये, तिथे आपला फार्म आहे.
नमस्कार, माझं नाव संदीप प्रभुदेसाई, बागायतदार रिवणला आहे आणि आमची फॅक्टरी काकोडा इंडस्ट्रियल एस्टेटमध्ये. कंपनीचं नाव आहे ऋषीवेद. माझा नंबर आहे 7798986017. परत एकदा रिपीट करतो, 7798986017. संदीप प्रभुदेसाई. प्रयाग सर. माझे नाम दिनेश प्रयाग, नानो फार्म्स सुलकर्णा. फोन नंबर आहे 9404258346. मी संदीप फळदेसाई, डायरेक्टर ॲग्रिकल्चर, गव्हर्नमेंट ऑफ गोवा. माय फोन नंबर इज 9822983060. I'll repeat, 9822983060. Thank you. माझं नाव उमाकांत पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. नंबर आहे 940333524, 9403383524. नमस्कार, माझं नाव धनंजय राणे, कोस्टल नट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड माझी कंपनी आहे. कोकोनट मास्टर म्हणून ब्रँड नेम आहे. वेबसाईट आहे www.coconutmaster.com. नंबर आहे 7350394074. परत एकदा सांगतो, 7350394074. या पहिल्या चर्चासत्राच्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत. मान्यवर सगळे त्यांच्या व्यस्त वेळेतून वेळ काढून आपल्या सर्वांसाठी उपलब्ध झाल्याबद्दल एक टाळ्या वाजून आपण त्यांचं धन्यवाद व्यक्त करूया. ही एक छोटी सुरुवात आहे. तुम्ही जेवढे त्यांच्या संपर्कात राहाल, आता 3-4 इंडस्ट्रियलिस्ट येत आहेत, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटा, नेमकं कसं काम चालतं ते बघा. आणि आपल्या एक संदेश असा आमचा ॲग्रोनचा आहे किंवा गोमंतकचा आहे की जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत इंडस्ट्री वाढणार नाही. तर मी गोमंतकचे संपादक राजू नाईक सरांना विनंती करतो की जे आपल्या मान्यवर आपल्याकडे आलेले आहेत त्यांचा एक मोमेंट गोमंतक आणि सकाळच्या वतीनं देऊन त्यांचा आपण सत्कार करूया. संदीप फळदेसाई, डायरेक्टर गोवा कृषी विभाग. जोरदार टाळ्या झाल्या. सचिन प्रभुदेसाई, उद्योजक आणि शेतकरी, गोवा. सॉरी, संदीप प्रभुदेसाई, उद्योजक. दिनेश प्रयाग सर, गोव्यातले मान्यवर उद्योजक आहेत. उमाकांत पाटील, कणकवलीचे उपविभागीय कृषी अधिकारी, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्रातच मालवणचा युवा उद्योजक धनंजय राणे यांना विनंती करतो त्यांनी आमचा सत्कार स्वीकारावा. आणि गोव्यातला युवा उद्योजक अभिजित प्रयाग यांनाही मी विनंती करतो की त्यांनी आमचा सत्कार स्वीकारावा. सर्व मान्यवरांचे धन्यवाद पुन्हा एकदा सकाळ ॲग्रोन परिवारातर्फे. आता दुसरं जे सेशन आहे, 2 सेशन आहेत लंच ब्रेक नंतर. एक या हॉलमध्ये होणार आहे, बरोबर आपण 2:45 वाजता इथे येणार आहोत. त्यामध्ये विद्यापीठाचं संशोधन आणि महाराष्ट्र आणि गोव्यातल्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि ह्याच्या शेजारी एक दुसरा हॉल आहे, तिथं आपण बाजारपेठेतले नवीन ट्रेंड्स काय आहेत आणि येत्या काळात आपल्याला नेमकं नारळ उत्पादक म्हणून किंवा उद्योजक म्हणून काय प्लॅनिंग करावं लागणार आहे याबद्दल पण गोव्यातले आणि महाराष्ट्रातले जे गेले 30-40 वर्ष नारळ उद्योगात काम करत आहेत असे लोक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपण बरोबर 2:45 वाजता इथं यावं. एक हॉलमध्ये ज्यांना विषय मी परत एकदा सांगतो, ज्यांना विद्यापीठाचं संशोधन काय आहे आणि शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत असं मुद्दाम तज्ज्ञ आणि शेतकरी असं आपण व्यासपीठावर त्यांना बोलवलेलं आहे. आणि दुसरं आहे ते मार्केट ट्रेंड्स काय, म्हणजे येत्या काळात आत्ता काय ट्रेंड्स चालू आहेत आणि भविष्यात देश-विदेशात नारळ पीक म्हणून काय नेमकं भविष्य असणार आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला नेमकी काय पावलं टाकायची आहेत, अशी 2 विषयाचं चर्चासत्र हा हॉल आणि बाहेरचा हॉल इथं होणार आहे. आता आपण लंच ब्रेकसाठी ब्रेक घेऊया. आणि धन्यवाद, आपण शांततेनं आणि विचारपूर्वक आमचे विचार ऐकलेत. निश्चितच यातनं एक कल्पवृक्ष क्रांती घडेल असा आम्हाला विश्वास वाटतो. धन्यवाद. हे सेशन संपलं. आपण बरोबर
2:45 वाजता येऊया. शांत सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कोणतीही घाई गडबड करू नका. प्रत्येकानं फक्त आयडेंटिटी कार्ड दाखवावं, कारण तशी व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
हे सत्र सुरू होण्याच्या अगोदर एक मजा घडली आणि ती अशी की जेवण आमची वाट बघत होतो, मग आम्ही जेवणाची वाट बघायला लागलो आणि ते जेवण जेवून झाल्यानंतर आपलं पोट इतकं भरभरून भरलेलं आहे की एक आळस काढावासा वाटतोय, नाही का? ओके, सो सगळ्यांनी सेटल व्हायचं आहे. लेडीज अँड जेंटलमॅन, प्लीज मेक युअर सेल्फ कम्फर्टेबल ॲज अर्ली ॲज पॉसिबल so that we have everything on time. Okay. ओके, सगळेजण इथे येणार आहेत. त्या अगोदर आम्ही थोडंसं वॉर्मअप करून घेऊया, जेणेकरून हे पुढचं जे सत्र आहे ते आम्ही मोठ्या प्रमाणे एन्जॉय करू शकू आणि म्हणून आपण हे ऍक्टिव्हिटी करायला तयार राहूया. सगळ्यांनी उभं राहायचंय. कम ऑन, आळस वगैरे घालवण्यासाठी सगळ्यांनी उभं राहून घेऊया. म्हणून खरे क्रांतीवीर शेतकरी, कर्मयुद्धात तुम्हीच आहात. झालं, आता बसून घ्या. हो, थोडं बसूया, थोडंसं जिरून घेऊया. झाली का जिरवणी? सोलकडी नव्हती, त्या कडीत पण नारळ नव्हता. नारळ महाग झाले आणि सोलकडीतले नारळ आपल्याला पुन्हा पुन्हा प्रत्येक परीक्षेत मिळायला हवे. म्हणूनच तर या परीक्षेला आपण सर्वजण जमले आहात. पुन्हा एकदा ऍक्टिव्हिटी करूया. उभं राहून घ्या. ओके, आता कुणाकुणाला आपल्या घरातल्या जेवणाची आठवण झाली का हो? नारळाची वगैरे झाली? चहाची इतक्या लवकर काय हो साहेब? ओके, घरातल्या आपल्या बायकोची समज तुम्हाला आठवण येत असेल, जी घरात नेहमी सातत्याने अखंडपणे जेवण करत असते, तिची आठवण काढूया आणि बसून घेऊया. झाली आठवण काढून? झाली म्हणजे कपड्यावरच्या आठ्या ज्या होत्या त्या हळू अलगदपणे चेहऱ्यावर येऊन हसायला लागलेल्या आहेत का? आठवण काढली म्हणून पुन्हा उभं राहायचंय का? अजिबात नाही. कारण मला माहिती आहे, मी समज पुन्हा हे केलं तर तुम्ही कुठचीच माझी गोष्ट ऐकणार नाही आहात. त्यामुळे ह्या ऍक्टिव्हिटीचा एक मोठा उद्देश होता. आयुष्यात येणारी संकट सुद्धा ही ऍक्टिव्हिटी सारखीच आहेत. आपल्याला कोणतरी सांगतं की असं वाग, तसं वाग, असं वाग, तसंच वाग, आणि आपण ह्या समाजाच्या आराखड्यामध्ये इतकं गुंतून गेलेलो आहोत की ह्या समाजाच्या आराखड्याबाहेरचं जग जे आहे ते आपण ह्या उघड्या डोळ्याने बघू शकत नाही आहात. आणि आज ते जग पाहणं भरपूर गरजेचं आहे. तुमचं मन आजच्या ह्या परिषदेमध्ये पूर्णपणे खाली होणं भरपूर गरजेचं आहे. तुमच्या विचारांना ह्या मंचापर्यंत घेऊन या. कारण आज गोमंतक हा जो चॅनल आहे, ही जी पूर्ण संस्था आहे, ती तुमच्या सगळ्यांचा आवाज म्हणण्यासाठीच आजच्या ह्या परिषदेचं इथे आयोजन करत आहेत. दोन गोष्टी असतात, प्रतिसाद आणि प्रतिक्रिया. तुम्हाला काय द्यायचंय? दोन्ही देऊया? सेम आहेत. प्रश्न तसा घातलेला, उत्तर सेम हवंच. ओके, प्रतिसाद आणि प्रतिक्रिया ही दोन्ही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि ते करण्यासाठी आपण एक ऍक्टिव्हिटी करूया. जागेवरचीच आहे, उठायला बसायला काहीच करायला लावणार नाहीये. सगळ्यांनी तुम्हाला जे दिलेले नोटपॅड्स आहेत ना, ते सगळ्यांनी ओपन करायचे आहेत आणि हातात पेन घ्यायचे आहेत. काय असेल ते, हातात पेन आहे, कागद आहे तर पुढ्यात ठेवा. ठेवला? ओके, आपल्याला अगदी छोट्या एरियामध्ये जे काही तुम्हाला गाईड केलं जाईल ते करायचं आहे. ह्या सभागृहामध्ये असलेले सगळे उपस्थित सज्जन जे आहेत ते माझ्या वयापेक्षा भरपूर विचारांनी, अनुभवांनी आणि अर्थात कार्याने खूप महान आहेत. आणि आज मला असं वाटतंय तुमच्या सगळ्यांकडे बघून की तुम्ही थोडंसं बालपण जे आहे ना ते जगावं. तर ते कसं? तर जेव्हा मी शाळेत जात होती, प्राथमिक शाळेत, त्यावेळेला आम्हाला टीचर सांगत होत्या की एक निसर्गाचं सुंदर चित्र तुला काढायचं आहे. आणि आपण त्यावेळेला काय करत होतो? सगळ्यांचं कॉमन ड्रॉइंग असत होतं. काय? दोन डोंगर, त्या डोंगरामधून येणारा कोण?
सूर्य, कोणाचे चंद्र बी नेत होत्या, तर सूर्य आणि ते सूर्याच्या किरणामध्ये 2 कावळे पण उडत होते, थोड्यांचे 3-4 पण उडत होते. ओके, आणि त्यानंतर एक हळूवारपणे अशी नदी येत होती आणि नदीच्या काठी ते 2 माडाची झाडं. कल्पनेतलं आहे का कल्पनेबाहेरचं आहे? कल्पनेतलंच आहे. आमच्या हातांना सराव असलेलीच ही गोष्ट आहे. आणि अर्थात मी असं म्हणेन की आमच्या आठवणींना आज सराव द्यायचा आहे. आणि ते करत असताना सगळ्यांनी आपल्या स्वर्गातला, आपल्या स्वप्नातला तो स्वर्ग निर्माण करायचा आहे. आपल्या स्वप्नातलं आणि आपल्या बालपणातलं गोव्यातलं सुंदर असं निसर्गाचं ते रूप जे आहे ते तुम्हाला ड्रॉ करायचं आहे. आणि सगळ्यात जास्त सुंदर कुणाचं होईल त्याला ह्या मंचावर आणलं जाईल. थोड्याने मनातल्या मनात काढली चित्र. माझं कसलं चित्र काढलं असेल माहीत नाही. दिवाळी जवळ आलेली आहे. नरकासूर आहे का परंपरा? नाही आहे. ओके, कमाल. अरे वा, इथे तर बिझनेसमॅन एकदम पॉश झालेले आहेत. जहाज काढतायत, मोठमोठ्या बोटी. व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुमच्या संकल्पनेतून काय नानूज विलेज निर्माण होते वाटतं. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट आयुष्यातली ही अशक्य नाही आहे. आणि तीच आवड, तोच आत्मविश्वास आपल्याला शेतीमध्ये पण दाखवायचा आहे. आम्हाला समज लगेच म्हातारा व्हायचं नसेल तर छंद जो आहे त्याला आपलंसं करायची गरज आहे. आणि त्याच छंदाला आपलंसं करत असताना आपण ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होऊया. एक प्रश्न मला नेहमी येतो मनात, जेव्हा आपण हे निसर्गाचं ड्रॉइंग काढत असतो त्यावेळेला माड जो आहे, जे नारळाचं झाड आहे, ते आम्ही असं बँड का दाखवतो? कल्पवृक्षाची जी उंचाई आहे ती उभी आहे ना, मग आम्ही बँड का दाखवतो सतत? वा, अशी उत्तरं आपल्याला हवी आहे. म्हणजे आपण बऱ्याच वेळेला कोंकणीत म्हणतो ना, जे काळीज एकठांय करपाक शकता तेच काळीज दिवपाक शकता. आणि कल्पवृक्ष पण तसेच आहेत, आपल्या त्या काळजासारखे, हृदयासारखे. व्हेरी गुड. ह्या चित्राचं अगदी थोडक्यात वर्णन करते. 2च डोंगर आहेत म्हणे. 2 डोंगरांना सांभाळणारा एकच माणूस असेल, कारण एकच घर आहे. आणि ही कोण? अरे देवा, गोंयकाराक कोंबडी खूप लागची. ओके, कोंबडी पण आहेत. बरं आहे, स्वप्नातलं घर, स्वप्नातलं चित्र. व्हेरी गुड. इट्स अ क्लासिक ड्रॉइंग. इनफॅक्ट मला वाटतं तुम्हाला शांत तुमचा स्वभाव असावा. पटलं नाही ना म्हणून हसायला लागलेत. शांत स्वभावातून हे सुंदरसं चित्र निर्माण झालं असं वाटतं. आणि हा चंद्र आहे का? चंद्र आहे. व्हेरी गुड. वा, नारळाच्या परिषदेत नारळाचं झाड आम्ही बाहेर कुठेही बघितलं नव्हतं, ते ह्या चित्रात बघतोय. हा, वा, भरपूर काय काय खत पाणी घातलं असावं. वेल डन. अरे वा. मला या चित्रात 2 व्यक्ती दिसत आहेत. कोण आहेत हो या 2 व्यक्ती? 2 मुलं. तुमची? आणि कोणी काय काढलंय? मी एकच सांगते, मी कुणाची टीका करत नाहीये. तुमची चित्र हातामध्ये घेऊन फक्त आजचा हा थोडासा वेळ आपल्याला सत्राच्या अगोदर भेटतोय त्यालाच थोडंसं कुठेतरी. अरे देवा. म्हणजे वरती माकड पण बसलेत. खरं तर आजच्या ह्या परिषदेत सगळ्यांची नजर घेऊन ओढून घेणारी काय गोष्ट आहे तर ह्या 2 समस्या. आणि ह्या 2 समस्यांना आपण नकळत कळत आपण खूप त्या समस्यांचा आपल्या जीवनावर भरपूर परिणाम करून घेतो. आणि मला वाटतं तुमच्या विचारांपर्यंत तो परिणाम आम्हाला दिसून आलेला आहे. जरा थोडंसं तुमचं चित्र जे आहे ते आमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करा. हे काय?
कोंबडी किती एकाचे 2 फ्री कोई 3 कोंबड्या आहेत. व्हेरी गुड. आणि सूर्य त्यांचा हसत नाहीये तर तो डोळ्याने बोलतोय. तुमच्याकडे बोलला वाटतं. काय बोलला हो? बघतोय रागाने बघतोय सूर्य. वा, तुमचं मला हातात घ्यायला आवडेल खरंच. ओके, अगदी थोड्याच वेळात आपण ह्या पुढच्या सत्राला इथे सुरुवात करणार आहोत. पण ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला आवडली का हो? थोडीशी तुम्हाला मागे घेऊन जाणारी अशी ही ऍक्टिव्हिटी होती. आणि ते सगळं करत असताना फक्त 2च गोष्टींचा उल्लेख ह्या मंचावरून तुमच्यापर्यंत संवाद साधताना करते. तो असा, कवितेच्या रूपातून आहे. नित्य नियमाने काळजी घ्यावी वय झालेल्या माणसांची. नित्य नियमाने काळजी घ्यावी वय झालेल्या माणसांची, ज्याची त्याला द्यावी जागा वयाप्रमाणे मानाची. ज्याची त्याला द्यावी जागा वयाप्रमाणे मानाची. एकमताने निर्णय घ्यावा नको दुरावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधुनी स्नेह जपावा जनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधुनी स्नेह जपावा जनामध्ये. स्नेह जपूया ना? कसा? तर एका ॲक्टिव्हिटीतून. ज्या वेळेला माझा हात खाली असेल, तुमच्या टाळ्यांचा आवाज जो आहे तो एकदम सॉफ्ट आला पाहिजे, जसं की तुम्ही एक मच्छर वगैरे मारतायत. आणि जसा माझा हात वर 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 जात राहील, तुमच्या टाळ्यांचा आवाज देखील वाढला पाहिजे. तयार आहात? ओके. आर यू एक्साइटेड? आर यू हॅपी? येस, कम ऑन. 1. एकदम सॉफ्ट आवाज येता का म्हणे? वाढवा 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 वाढवा. हात पोचला खाली माझा. ओके, पुन्हा एकदा. 1, 2, 3, कम ऑन. वाह वाह वाह. आयुष्यात आपल्याला इथे पोचायचं आहे, पण इथे पोचत असताना सुरुवात ही खालूनच केली जाते. त्यामुळे नेहमी आपल्या मातीशी आमचं जे नातं आहे ते असंच घट्ट ठेवूया, असंच ह्या मातीची सेवा करूया, ह्या सगळ्या मौन जातीची सेवा करूया आणि आपलं आयुष्य जे आहे ते सुंदर, सुमधुर आणि सफल करूया. आणि हे करत असताना मी माझ्या मांडीला थोडासा विराम देते आणि ह्या पुढच्या सत्राची जी जबाबदारी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवते. धन्यवाद समृद्धी. नमस्कार. सकाळ परिवार ॲग्रोवन आणि गोमंतकतर्फे मी अमित गद्रे पुन्हा एकदा स्वागत करतो. आपलं जेवण व्यवस्थित झालं असेल, सागर संगीत झालं असेल, काही कमी असेल तर चुकबुल द्यावी. आणि आता आपण जे दुपारची सेशन 2 होती ती आपण इथंच कंडक्ट करतो आहे, कारण दोन्ही सगळ्याच शेतकरी लांबून आले, सगळ्यांना माहिती आवश्यक आहे. तर एक मध्यम मार्ग असा काढला की दोन्ही सेशन्स आपण बॅक टू बॅक इथंच घेणार आहोत, म्हणजे सगळ्यांना सोपं जाईल. तर आता आपण ह्या दुसऱ्या चर्चासत्राला सुरुवात करतो आहे की विद्यापीठाचं संशोधन आणि प्रत्यक्ष बागायतदारांना येणारे अनुभव, म्हणजे त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्याच्यावर विद्यापीठांनी किंवा इतर जे ICARचं संशोधन केंद्र आहे त्यांनी काही सोल्युशन्स त्यावर, म्हणजे नवीन संशोधन करताना शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम त्यांनी हातात घ्यावेत, अशी या चर्चासत्राचा मेन उद्देश आहे. या चर्चासत्रासाठी डॉक्टर वैभव शिंदे जे वेंगुर्ला येथील फळ संशोधन केंद्र आहे त्याचे प्रमुख आहेत, मी त्यांना आमंत्रित करतो. सर. दुसरे संशोधक आहेत डॉक्टर संतोष वानखेडे, ते पण भाटे येथील नारळ संशोधन केंद्रातील कीटकशास्त्रज्ञ आहेत. त्यांचा कीड नियंत्रणावर मोठे जाणकार आहेत. त्यांचे रिसर्च संशोधन पण शेतकऱ्यांना अत्यंत मार्गदर्शक आहेत. दोन्ही तज्ज्ञ प्रत्यक्ष फील्डवर काम करणारे आहेत. तिसरे जे आपले वक्ते आहेत डॉक्टर JR फिलेरो, FOAचे एक्सपर्ट आहेत. मुद्दाम आपण त्यांना, हे आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ आहेत, आपल्या गोव्याच्या भूमीतले आहेत आणि त्यांचं रेड पाम विलवर विशेष संशोधन आहे. मुद्दाम कारण सगळीकडेच गेंड्या भुंग्या आणि सोंड्या भुंग्याचा प्रॉब्लेम नारळामध्ये दिसतो आहे आणि ते आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करतात, त्यांचं आहे.
आणि जे शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्ही गोव्यातले 2 शेतकरी बोलवले आहेत, सचिन तेंडुलकर आणि हर्षद प्रभुदेसाई, या दोघांनाही मी ॲग्रोवनतर्फे आमंत्रित करतो. हर्षल प्रभुदेसाई आणि महाराष्ट्रातले 2 शेतकरी आपण घेतलेले आहेत, समीर प्रभू खानोलकर हे एक आहेत आणि आनंद हुले हे सिंधुदुर्ग जिल्हा फळ उत्पादक नारळ उत्पादक संघाचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी आहेत. त्यांना मी घेतो तुम्ही नाही सर बसा तुम्ही पण. समीर खानोलकर यांना मी विनंती करतो. पॅनलिस्ट सगळे आलेले आहेत आणि आपण 2 सेशन एकत्र करत असल्यामुळं जरा एक 15-20 मिनटं आपण लवकर संपवतो आहे. पण जसं आपण सकाळी जसं तुम्ही आम्हाला सहकार्य केलं त्याच पद्धतीनं आपण हा चर्चासत्र चालवूया. तुमचे जे प्रश्न आहेत हे बोलताना ते तुम्ही वहीत लिहून ठेवा आणि नंतर एक क्वेश्चन आन्सर सेशन घेऊ, त्यात उत्तरं देतील. सगळी उत्तरं तुम्हाला ह्याच वेळी मिळतील असं नाही, पण जी तुमचे प्रश्न आहेत ते आमचे प्रतिनिधी इथं किंवा तुम्ही इथे आणून द्या, आपण ते ॲग्रोवन आणि गोमंतकमधनं ह्याच तज्ज्ञांकडनं उत्तरं घेऊया. मी पहिलं प्रश्न जो आहे पहिला जे वक्ते आहेत त्यांना मी विशेषतः प्रश्न विचारतो, कारण सकाळपासून सगळ्या शेतकऱ्यांना एक प्रश्न मनात आहे की नेमकी मला नवीन लागवड करायची किंवा जुन्या बागा काढून नवीन लागवड करायची, तर कुठल्या जाती मी प्रेफर करू, किंवा एक प्रश्न असा की कुठल्या भागात कुठली जात चालेल, असेही लोकांच्या मनात प्रश्न आहेत. तर वैभव शिंदे सरांना विनंती आहे की त्यांनी हे जातीबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करावं. सर्वांना नमस्कार. लागवडीच्या संदर्भात आपला जो प्रश्न आहे की कोणती जात लागवडीसाठी वापरावी किंवा मला नारळ लागवड करायची आहे आणि कोणत्या जातीची मी लागवड करायला पाहिजे. आता या प्रश्नाचं उत्तर 3 प्रकारे देता येईल की तुम्हाला लागवडीपासून काय अपेक्षित आहे. केवळ शाळेचे नारळ उत्पादित करून तुम्हाला विकायचे आहेत का फळं मॅच्युअर झालेली उपयोगाला जास्त येणार आहेत, किंवा या दोन्हीपैकी दोन्ही उद्देश आपल्याला साध्य करायचे आहे. शक्यतो नारळ क्षेत्रामध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला यूट्यूबवर किंवा इतर माहिती जी सोशल मीडियावर मिळते, ह्या जातीपासून एवढं उत्पन्न, त्या जातीपासून तेवढं उत्पन्न, ते प्रत्यक्षात तसं घडतंच असं नाही. मग तुम्ही लागवड करताना डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या ज्या जाती आहेत, ज्या आमच्या प्रक्षेत्रावर आहेत आणि ज्याचं उत्पन्न आम्ही ऑथेंटिकली टेस्ट केलेलं आहे, अशामध्ये 1 नंबरची जात आहे बानवली. पण बानवली उंच जात आहे आणि ह्याला साधारणपणे 7 वर्ष लागतात. आता कोणतरी म्हणेल बानवली ही किती वर्षापूर्वीची आहे, नवीन जात सांगा. तसं नारळामध्ये होत नाही. मग तुम्हाला अभ्यासपूर्वक हे जी शिफारस करताना बानवलीची सर्वात प्रथम शिफारस केलेली आहे आणि बानवलीच्या जातीबद्दल अशी माहिती आणि आमच्याकडे असं काही निरीक्षण आहे की या जातीमध्ये 7व्या वर्षीनंतर ते झाड धरतं, पण हे झाड साधारणपणे 120 वर्ष टिकतं. आणि ह्या जातीमध्ये तुम्हाला खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण आहे ते 67% आहे. प्रक्रिया उद्योगासाठी पण चांगला आहे. जरी आम्ही म्हणत असलो की या जातीपासून 100 ते 120 फळं सरासरी मिळतात, तर याचं पोटेन्शियल यील्ड जे आहे, अपेक्षित उत्पन्न किंवा पोटेन्शियल यील्ड आपण जे कॅल्क्युलेट केलं आहे, आपण जो सर्वे कंडक्ट केला आहे, ते सकाळी कोणतरी म्हणालं ते बरोबर आहे. 280 ते 320 नारळ मिळतात जर तुमची मॅनेजमेंट प्रॉपर असेल तर. आणि म्हणून आम्ही पहिल्यांदा शिफारस करत असताना आपल्यासाठी बानवलीचीच करणार. दुसरी जी जात आहे ती आहे प्रताप. प्रताप ही जात बानवलीच आहे, फक्त हिरवा गोल बानवली म्हणजे प्रताप हे सिलेक्शन आहे. आणि या जातीची फळं
अतिशय चांगली आहेत. चांगली नुसती नाही आहेत, ती बाणवलीपेक्षा 6-8 महिने लवकर लागतात. आणि या जातीमध्ये खोबऱ्यात तेलाचं प्रमाण 68.10% आहे. सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये सगळ्यात जास्त तेलाचं प्रमाण ह्या प्रताप जातीच्या नारळामध्ये आहे. आणि तो इंडस्ट्रीयल नारळ म्हणून प्रसिद्ध आहे, वापरतात. आणि त्यातला एक अजून चांगला गुण असा आहे, नारळ पाणी देण्यात अनियमितता झाली शेतकऱ्यांच्याकडून किंवा निसर्गातः कसं होतं, आपल्याकडे पाऊस असतो जून ते ऑक्टोबर, फार तरी नोव्हेंबर आत्ता वाढला आहे. पण बागेमध्ये गवत वाढलेलं असतं आणि वेळेत आपण ड्रीप किंवा सिंचन व्यवस्था करू शकत नाही. त्यावेळेला प्रक्षेत्रात ताण येतो आणि हा ताण आला तर लगेच पेंड्या पडण्यावर म्हणजे फ्लोरा येण्यावर परिणाम होतो. 12 फ्लोराच्या ऐवजी इथं लगेच 9 फ्लोरे पडतात आणि उत्पन्नात घट येते. पण प्रतापमध्ये तसं होत नाही. प्रताप हा स्ट्रेस टॉलरंट आहे, अतिशय महत्त्वाचा मुद्दा. आणि आताच्या बदलत्या काळामध्ये हा प्रताप हा ह्या बदलत्या हवामानामध्ये ताण सहन करणारा नारळ आहे. मग यानंतर टीडी म्हणजे उंच आणि बुटक्या जातीचा संकर आहे. ह्या संकरामध्ये दापोली कृषी विद्यापीठाने जी जात विकसित केलेली आहे ती कोकोनट भाटे हायब्रिड नंबर 1, त्याची देखील उत्पादकता चांगली आहे. पण यामध्ये आपण समजतो तेवढं लाईफ ॲक्टिवली मिळत नाही. आणि दुसरा तोटा असा आहे, ही नारळाची पेंड जर दीर्घकाळ त्या झाडावर राहिली तर त्याला कोंब यायला सुरुवात होतात. त्यामुळे लवकर काढणं हे देखील महत्त्वाचं आहे. मग DT आहे. मग यामध्ये लोक नंतर विचारतात, तुमचं सगळं सांगितल्यानंतर की आम्हाला बुटकेच नारळ लावायचे आहेत आणि ते शाळ्यासाठी लावायचे आहेत. त्यामध्ये मग ज्या प्रसिद्ध जाती आहेत ज्याच्यामध्ये खोबऱ्याचा थिकनेस कमी असतो, प्रतापमध्ये 1.2 सेंटीमीटरचं खोबरं येतं, बाणवलीमध्ये अराऊंड 1.1, पण ह्या डॉर्प व्हरायटीमध्ये 0.6 mm खोबरं असतं. आणि ते खोबरं उत्पादन हे दुय्यम समजून नारळात शहाळ्याचं पाणी किती आहे ते साधारणपणे 450 मिलीपेक्षा जास्त जात आहे, ती जात आपण शाळेसाठी शिफारशीत करतो. ब्रिकचं प्रमाण साधारणपणे 16, 17, 18, 22पर्यंत जातं. आणि ही जात चौघाट ऑरेंज डॉर्फ म्हणून आपण लागवडीसाठी शिफारस केलेली आहे. ह्यात फायदा एक आहे की 3 ते 3.5 वर्षात हे नारळ आपल्याकडे धरतात. तसंच मग चौघाट ग्रीन डॉर्फ आहे, मलेशियन ग्रीन डॉर्फ आहेत. पण सगळ्या जातींचा विचार केल्यानंतर मी जी शिफारस माझ्या दृष्टीनं आपल्याला करावीशी वाटते ती प्रताप या जातीची करावीशी वाटते. कारण प्रतापला धर 6.5 ते 7 वर्षांनी आहे, पण त्याचं आयुष्य दीर्घकाळ आहे, स्ट्रेस टॉलरंट आहे, तेलाचं प्रमाण जास्त आहे आणि नफा त्यापासून जास्त मिळतो. खोबऱ्याचा आकार आणि नारळाचा आकार मोठा आहे आणि खोबरं एका नारळापासून 180 ग्रॅम मिळतं. त्यामुळे ह्या जातीची लागवडीसाठी जास्त शिफारस आम्ही करायला सांगतो किंवा प्रभावीपणे व्हावी असं आम्हाला वाटतं. वैभव शिंदे सरांनी एकंदरीत ज्या शंका होत्या नारळ जातीची वैशिष्ट्य आणि कुठली नेमकी लागवड करावी, मी दुसराच प्रश्न सचिन तेंडुलकर यांना मुद्दाम विचारतोय. ते स्वतः कृषी पदवीधर आहेत आमच्या दापोली कृषी महाविद्यालयाचे आणि स्वतः बागायतदार पण आहेत, बागायतदार संघाचे ते संचालक पण होते. तर एका बाजूला विद्यापीठाच्या व्हरायटी आपण पाहिल्या, पण नेमकं शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय आहेत, कारण ते स्वतः जाणकार आहेत, शेतकरी आहेत आणि अभ्यासक पण आहेत. तर त्यांनी गेल्या 5, 10, 15 वर्षात नारळ उत्पादकांना काय अडचणींचा सामना करावा लागतोय त्यावर प्रकाश टाकावा. वैभवने आत्ता ज्या जाती सांगितल्या त्या आम्ही जेव्हा BSc ॲग्री करत होतो तेव्हापासून माहिती आहेत. आता प्रॉब्लेम काय होतो की छोटे जे छोटे शेतकरी जे आहेत त्यांना प्रॉब्लेम
एक होतं म्हणजे इनपुट मिळणे, म्हणजे त्यावेळेला त्या तऱ्हेची जात मिळणे. आणि बऱ्याच वेळेला एक द्विधा मनस्थिती तयार होते शेतकऱ्याची, कारण शेती खातं म्हणतं की तुम्ही हायब्रिड लावा. आत्ता आम्हाला वैभवने सांगितलं की D/Tची काय प्रॉब्लेम आहेत ते. म्हटल्यावर गोव्यात आता अशी सिच्युएशन आली, गेली एक 10-15 वर्ष आम्ही एक्सपिरियन्स करतोय की कृषी खातं म्हणतं आहे की तुम्ही हायब्रिड लावा, आणि त्या हायब्रिडसाठी साधारण 550 ते 650 रुपये अनुदान मिळतं, आणि जो आपला बाणावली लावायचा तर 150 रुपये अनुदान मिळतं. तो एक मुद्दा आहे की मग शेतकरी काय म्हणतो की मला 550 रुपये मिळत आहेत किंवा 650 रुपये मिळत आहेत, तर मी तिकडे जाईन आणि तो लावेन. पण तो लावल्यानंतर एक 15 वर्षांनी शेतकऱ्याचा जो अनुभव येतो तो फारसा आशादायी नसतो. कारण हे जे प्रॉब्लेम त्यांनी आता सांगितले की बंच बकलिंग, म्हणजे आता हायब्रिडमध्ये पेंड गळून पडणे किंवा पेंड त्या पिराड्यावरून निसरणे हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये पेस्टचं प्रॉब्लेम जास्त आहे. हे सगळे प्रॉब्लेम फार्मरला फेस करावे लागतात, आणि त्याचं ते एक्सपेरिमेंटल फील्ड नाही आहे. कारण रिसर्चसाठी एक्सपेरिमेंट करणं वेगळं आणि फार्मरच्या शेतात लावणं वेगळं. त्यामुळे मला तरी वाटतं की जेव्हा व्हरायटीची शिफारस केली जाते कृषी खात्याकडून किंवा बाकीच्या रिसर्चमधून, तेव्हा ती अशी टाईम टेस्टेड असावी. रिजनल फ्रूट रिसर्च स्टेशन किंवा भाटे सेंटर किंवा दापोली याच्याबद्दल मला वादच नाही आहे, कारण तिकडून जे काही रिकमेंडेशन येतात ते टाईम टेस्टेड असतात. फक्त जे प्रायव्हेट एंटरप्रेन्युअर येतात की माझं हायब्रिड चांगलं आहे तुम्ही लावा, त्यांच्याकडे आपण थोडं सासंगतेने बघितलं पाहिजे असं मला वाटतं. अजून एक आनंदाची बाब म्हणजे रत्नागिरीला नारळ उत्पादक संघ शेतकऱ्यांचा बरीच वर्ष काम करत होता. त्याचबरोबर आता मला सांगायला आनंद वाटतो की सिंधुदुर्ग नारळ उत्पादक संघ देखील चांगल्या पद्धतीनं आता ॲक्टिव्ह झालेला आहे. त्याचे अध्यक्ष समील प्रभू खानोलकर आहेत. त्यांना मी विनंती करतो, कारण गोव्याच्या शेतकऱ्याचे अडचणी काय त्या आपण समजावून घेतल्या. आता महाराष्ट्रातले शेतकरी काय म्हणतात ते तुम्ही सांगा. नमस्कार. सिंधुदुर्ग नारळ उत्पादक संघाच्या माध्यमातून आम्ही म्हणजे ही रजिस्टर संस्था किंवा काही असं अजून केलेलं नाही आहे, पण आम्ही अशा पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतो आहे की नारळ विकास बोर्डाच्या काही स्कीम्स असतील किंवा काय, तर त्या अजूनपर्यंत सिंधुदुर्गात पोचत नाही आहेत व्यवस्थित. तर त्या कशा पोचवता येतील ह्याच्यासाठी शेतकऱ्यांची यादी करणं आणि ती त्यांना देणं हे सुरुवातीचं काम आम्ही सुरू केलेलं आहे आत्ता. आणि त्याच्यातूनच पुढे जाऊन बाकीच्या काही गोष्टी प्रोसेसिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आत्ता नारळ उत्पादकांचं म्हटलं तर जो सगळीकडे प्रॉब्लेम आहे तो सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम तो म्हणजे माकडांचा आणि त्या खारीचा मोठी शेकरू आणि माकडं हे त्याचं नुकसान करतायत. म्हणजे आम्हाला आता शेतकऱ्यांची माहिती गोळा करताना पण शेतकऱ्यांचा सगळ्यांचा प्रश्न तोच असायचा बाकीच्या पूर्ण सिंधुदुर्गातल्या की हे नुकसान होत आहे त्याच्यावरती तुम्ही काय उपाय देऊ शकता का. जो उपाय आत्ता तरी काही म्हणजे टेस्टेड असा व्यवस्थित उपाय नाहीच आहे आत्ता. दुसरा विषय आहे नारळ विमा वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, तर दरवर्षी पावसात वादळी वारे येतात, त्याच्यात नारळाची झाडं पडतात वगैरे, आणि त्याचं काही म्हणजे नुकसान भरपाई वगैरे अशी मिळत नाही आत्ता. मग त्याच्यासाठी नारळ विकास बोर्डाची स्कीम आहे पण ती राबवली जात नाही आहे. ती राबवण्यासाठी आम्ही आत्ता प्रयत्न करतो आहे. आता खानोलकरांनी जे आत्ता माकड आणि खारूचा प्रश्न मांडला, पण गेले जेव्हापासून नारळाचं उत्पादन कमी व्हायला लागलं आहे तेव्हा गेंड्याभुंगा आणि सोंड्याभुंगा आणि इतर किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव देखील वाढतो. नवीन आळ्या किडीसुद्धा नारळावर आता दिसू लागल्यात. आपल्यासोबत आहेत डॉक्टर JR फेलेरो, जे FAOचे एक्सपर्ट आहेत. दुबईवरनं ते खास आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेत. तर इट इज पॉसिबल टू स्पीक इन मराठी, कोकणी और इंग्लिश? ओके, नो प्रॉब्लेम. तर आमचा हां ओके, नो प्रॉब्लेम. तर नेमकं आपलं संशोधन काय सांगतं आणि शेतकऱ्यांनी इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट संदर्भात काय केलं पाहिजे याबद्दल आपण आपले रिसर्च सांगा. तर थँक्यू फॉर दिस ऑपॉर्च्युनिटी सर. तर हे बोलण्याच्या अगोदर मी थोडं तुमचं अटेन्शन घेण्यासाठी एक इन्सिडेंट सांगतो. ए स्मॉल जोक. स्पीकिंग बिफोर लंच अँड आफ्टर लंच इज द मोस्ट डिफिकल्ट सिच्युएशन. मी असंच ICR मध्ये असताना
बेंगलोरला नॅशनल कॉन्फरन्ससाठी गेलो होतो आणि कॉन्फरन्सचं हॉल असं भरून चालू होतं, लेक्चर ऐकत होते. लास्ट लेक्चर बिफोर लंच सगळी लोक लंचची वाट बघत होते. तिथल्याच ऑर्गनायझर वरती आले, लास्ट लेक्चर संपलं, म्हटलं प्लीज बेअर विथ अस, वी हॅव ए सिनियर ऑफिसर फ्रॉम दिल्ली, हिज फ्लाईट इज रिशेड्यूल, तर त्याचं लेक्चर आता आहे, दुपारी आहे, ते आता आम्ही आता घेतलं. सगळ्यांनी एक स्मॉल साऊंड इकडे, पुढे लेडीज बसून होते, ते काय बोलल्या नाहीत, जेंट्स होते. सिनियर ऑफिसर आला, बोलला, सो हाऊ लॉंग शुड आय स्पीक, 20 minutes, 30 minutes, हाफ एन आवर, कोणी काय बोललं नाही. आणि आणखीन थोड्या वेळात आणखी, हाऊ लॉंग शुड आय स्पीक, अगेन देयर वॉज सायलन्स. पाठीमागे 4 मुलं होते कॉलेजचे, ते बोलले, सर यू स्पीक ॲज मच ॲज यू वॉन्ट, बट वी आर लिव्हिंग आफ्टर 15 minutes. सो मी 15 मिनिट घेणार नाही, मी 5 मिनिटात संपवणार. सो प्रॉब्लेम इज यू नो इन हे इन्सेक्ट पेस्ट अँड डिजीज इज अ बिग प्रॉब्लेम. साधारण 25% 30% ऑफ द लॉसेस आर देअर डिपेंडिंग ऑन द पेस्ट. माझी स्पेशालिटी रेड पाम बिबिल आहे लास्ट 25-30 इयर्स, पण बाकीचे इन्सेक्ट्स पण मला थोडं बहुत माहीत आहे. आता मोठा प्रॉब्लेम गोव्यात बघितलं तर आज सकाळी मिनिस्टरने उल्लेख केला, दॅट मीन्स माइट्स. माइट्स इज अ क्वालिटेटिव्ह पेस्ट, रिडक्शन इन द क्वालिटी ऑफ द पेस्ट. 25 वर्षापूर्वी 2000 ह्या वर्षात हे माइट्सचं प्रमाण वाढलं. ह्याच्या अगोदर पण माइट्स होते, पण हजारात 10 नाल मिळायचे, पाडेली ते असं कापून फेकून द्यायचे. कोयते, मी लहान होतो तेव्हा माझ्या आईच्या घरी जायचो तेव्हा मी बघायचो, पाडेली टाक आउट, ते घ्यायचे नाही, सगळे निवळ. नंतर इन 2000 सडनली द इन्सिडन्स इन्क्रीज टू अबाउट 50%. सो यू कांट थ्रो 50% ऑफ युअर कोकोनट्स आउट. तर ह्याच्यासाठी उपाय काय? मोठासा उपाय नाही आहे. आता स्प्रेइंग दिस इज ऑल थिओरॉटिकल. बायोलॉजिकल कंट्रोल, स्प्रेइंग. तुम्ही स्टार हॉटेल्समध्ये गेला असेल तर तुम्ही त्यांच्या नारळला बघा, they are clean. Any of the star hotels in Goa you go, the nuts are clean. So what does it indicate? Nutrients and irrigation. त्यांचे लॉन्स बाय डिफॉल्ट त्यांच्या लॉनवर स्प्रिंकलर चालत असतो, ते मुद्दाम काय पाणी घालत नाही याला नारळाला. यू जस्ट ऑब्झर्व, दिस इज माय ऑब्झर्वेशन. सो दिस इज वन ऑफ द पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस की nutrient and water management. If you take care of this, you can to a large extent solve your mite problem. Nutrient and water management. Number 2, red palm beetle. This problem is becoming very severe all over the country, khas karun in date palm. Now India is becoming one of the biggest producers of date palm in the world. Farmers are earning good money even in Maharashtra, Karnataka, Tamil Nadu, Andhra, dates. In coconut it is there. It's a pest of coconut, but it is adapted very well for date palm. So ह्याच्यासाठी you know unnecessary, it attacks palms below 20 years of age. If your palms are less than 20 years, खास करून 5 ते 20 वर्षात आम्हाला सवय असते किंवा पाडेले आलं त्याला सवय असते काप मारपाची. चुडीत असते, एक पॅकेज ऑफ प्रॅक्टिस चुडीत असते, 1 मीटर बाहेर काप कट करपाचे. लागी काप केले तर काय एंट्री मॅटर, रेड पाम वी विल गेट्स एंट्री इन टू द पेज. दीज आर सम टेक्निक्स. स्टेम इंजेक्शन, डू स्टेम इंजेक्शन if it is in the early stage of attack. So surveillance is very important. Keep on checking your palms. खास करून लहान palms असतात ते. Water management, don't leave excess water. Excess water attracts the pest. Now trapping, they do lot of trapping. These traps are double-edged sword. तुम्ही ट्रॅप ठेवला आणि ते इन्सेक्ट ट्रॅपमध्ये नाही गेलं ते झाडावर जातं. फार्मर येऊन बोलतो, सर मी ट्रॅप ठेवलं पण हे वाढलं. बाबा तुमचं ट्रॅप इज स्मेलिंग वर्स दॅन द ट्री. इन्सेक्ट केम, tree is smelling better, it goes on the tree. So you come and say, sir I put a trap. Trap मध्ये red palm beetle trap, there is a catch. It's not like a normal trap. त्याच्यात आपण ऊस नाहीतर कोकोनट पिटिओल टाकतं. हे 15-15 दिवसात चेंज करायला लागतं. सो ह्याच्यावर थोडं भर द्यायला पडतं. नेक्स्ट इज रायनोसरस बिटल. रायनोसरस बिटल अँड बर्ड रॉट हॅव ए गुड रिलेशन. इथे गोव्यामध्ये वी आर ऑब्झर्विंग बर्ड रॉट नॉर्मली बर्ड रॉट इज ड्युरिंग चतुर्थी टाइम. sun rain, you will get bud rot. But we are observing bud rot here in Goa, खास करून जे internal talukas आहेत, throughout the year. And you ask most of the farmers, they have dairy associated either with them or their neighbor.
there is a dairy. So there is some connection between rhinoceros beetle and bud rot. This has to be looked into. Ganoderma on the coast. व्हांवता ना माड व्हांवता म्हणटा आमी हांगा इन कोंकणी वी से माड व्हांवता. सो तो व्हांवता ताका ट्रेडिशनल मेडिसीन आर पार बुराक करप. This is, there may be some logic to it, but we do not recommend. Scraping of the part that is leaking, root feeding with fungicides, digging of trench to isolate the palm, these are some of the control measures. गोव्यात आता आणखीन एक problem, I don't know if the minister was referring to that in the morning. White, you see the चुडीत खालून white दिसतं, Rugose whitefly. It's a new problem last about 10 years. Last about 10 years this problem. ह्याला पण काय मोठंसं काय करू शकत नाही. Such sucking pest, चुडीताला जे sucking pest लागतं, reduce the load, cut such palm leaves, bring them down, spray them, and remaining spray starch solution or neem based insecticide. Very difficult to spray. मला इथे उभं राहून बोलायचं स्प्रे कर, कोण करणार? It's not that easy. Next is termites. After the rains, when the moisture is coming down, you will see termites growing on the tree. All these complaints come just after the rain. So for termites, it is chemical insecticide or neem-based products in the basin of the tree. Rats is another big problem. This is you have for coconut. We do steel banding, trapping, or baiting. These three techniques we can discuss if you want. आणि जसं खांडोळकर साहेबांनी सांगितलं, वर्मिन, monkey and squirrels. I am not an expert. Morning we were speaking on breakfast with one of the farmers, very reputed farmer. He came up with the idea ki sterilization of the monkeys. Now this will have other repercussions in the food chain. Sachin Tendulkar was there. He said, if you sterilize the male monkeys, they will become scarce, and the wildlife will attack the dogs. So it's a food chain. So we have to think about it. There is no real control for this. Government regulations giving some permission to shoot 1 or 2 monkeys here and there may work. Thank you very much. Thank you, sir. हाच प्रश्न मी वैभव शिंदेंना विचारतो की कारण सरांनी सांगितलं की कीड रोगाचा प्रादुर्भाव आणि पाणी आणि खत व्यवस्थापनाचं रिलेशन आहे. म्हणजे तुमचं झाड जेवढं हेल्दी असेल तेवढं प्रतिकारशक्ती त्या झाडाची चांगली होऊ शकते. तर सरांनी लागवडीबद्दल मार्गदर्शन केलंच, पण खत आणि पाणी व्यवस्थापनाचं काय गणित आहे आणि ज्याचा काय फायदा होऊ शकतो आणि होणं गरजेचं आहे? आमच्या निरीक्षणाप्रमाणे आम्ही जो सर्वे घेतला त्यामध्ये आम्हाला जे दिसून आलं ते तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या पुढे मांडतो. इथं आलेल्या शेतकऱ्यांना किंवा नारळ बागायतदारांना जर आपण असं विचारलं की तुमची बाग किती वर्षाची आहे आणि तुम्ही खत व्यवस्थापन काय करता, तर ते त्यांच्या पद्धतीनं सांगतात की आम्ही हे टाकलं, ऑर्गॅनिक टाकलं किंवा काय न्यूट्रिएंट्स वापरले ते सांगतात. पण बरेचसे शेतकरी आमचं ऑब्झर्वेशन आहे की माडाच्या भुकेप्रमाणे त्याला खत देत नाहीत आणि ही बाब 100% खरी आहे. कारण नारळ हे असं बागायत पीक आहे की त्याला वर्षभर फळं येतात. चिक्कूनंतर नारळ आणि सुपारी ह्याला वर्षभर फळं येत असतात. त्यामुळे नारळाला न्यूट्रिएंट मॅनेजमेंट प्रॉपर याचा अर्थ असा सस्टेनेबल आणि प्रॉपर करणं फार महत्त्वाचं आहे. वर्षभर फळं येतात म्हणजे त्या झाडाचं एक्सप्लॉयटेशन वर्षभर होत असतं. नारळामध्ये महिन्याला एक पान येतं, त्या पानाच्या पिटीवर रेस्ट होणारी पोय येते. पोय म्हणजे हे फ्लोरा येतो आणि त्यामध्ये साधारणपणे 16 ते 24 मादी फुलं असतात आणि 7 ते 10,000 नर फुलं असतात. पॉलिनेशन झालं की ते गळून पडतात. ही प्रक्रिया झाली. परंतु हे सगळं व्यवस्थित व्हायचं असेल तर न्यूट्रिएंट मॅनेजमेंट प्लेज ॲन इम्पॉर्टंट रोल. कारण नारळाला वर्षातून एकदा दोनदा खतं देऊन चालत नाहीत. आमच्या प्रयोगात असं दिसून आलं की तुम्ही महिन्याला खत घातलं तर अतिशय
चांगले रिझल्ट्स मिळतात. पण शिफारशीच्या दृष्टीनं आम्ही तशी शिफारस केली नाही महिन्याला खत देण्याची. आम्ही असं केलं 4 महिन्यातून एकदा, म्हणजे जून, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि फेब्रुवारी महिना, ह्या 3 वेळेला 4-4 महिन्याच्या फरकाने नारळाला 2.25 किलो युरिया, 2.25 किलो युरिया, 2 किलो हे 3 किलो सिंगल सुपर फॉस्फेट, कारण खोबरं म्हणजे फॉस्फेट आहे. आणि तिसरा जो कंपोनंट आहे तो पोटॅश 2 किलो, म्हणजे 2.25 किलो युरिया, 3 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि एमओपी 2 किलो, एमओपी नसेल तर एसओपी, आणि याच्याबरोबर 500 ग्रॅम मायक्रोन्यूट्रिएंट देणं गरजेचं आहे, ज्यामध्ये बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे, झिंक आहे आणि कॅल्शियम आहे. कारण हे जे न्यूट्रिएंट्स आहेत हे मेजर रोल प्ले करत असतात. बरीच मंडळी जरा रेस्ट घ्यायला लागलेत असं वाटतं. फालेराव साहेबांनी एक जोक सांगितला, तो पण मी एक सांगतो. मग एका बागायतदारकडे नारळ होते आणि त्या नारळाची मॅनेजमेंट करण्यासाठी एक कन्सल्टंट नेमला आणि कन्सल्टंटनी खूप चांगलं काम केलं. तो 12 महिने त्या बागेत येत असे आणि तो शिफारस देत असे. त्याप्रमाणे त्या मालकाने त्याची शिफारस वापरली आणि बागेसाठी खूप खर्च केला. कारण त्याला कोणतरी सांगितलं की एका हेक्टरला 270 नारळ बसतात आणि 270च बसतात 7.5 बाय 7.5 वर, आणि त्याच्यापासून साधारणपणे 2,80,000 उत्पन्न मिळतं. त्यामुळे त्यांनी 1,20,000 रुपये कन्सल्टंटच्या सल्ल्यानुसार त्या बागेत खत घातलं, मायक्रोन्यूट्रिएंट दिले, ड्रीप इरिगेशन लावलं आणि माकड हाकायला माणसं लावली आणि वर्षभर पैसे देण्याचा त्याचा व्यवहार त्यांनी केला. 9 महिने झाले, 10 महिने झाले, अजिबात रिझल्टच दिसेना. तो म्हणाला ह्याला 1,20,000 रुपये दिले, त्यापेक्षा मला कुठे रिझल्ट दिसत नसतील तर ह्याला ठेवण्यात काय अर्थ आहे. त्यांनी वर्षांनी सांगितलं की कन्सल्टंट गो बॅक. कन्सल्टंट जसा गेला वर्षांनी तसं नारळाला नारळ धरायला लागले. कारण नारळाला कोणतंही खत दिलं की वर्षभर त्याचा परिणाम दिसत नाही, वर्षानंतर दिसतो. मालक म्हणाला देवाची कृपा, ह्याला हाकलला म्हणताना मला नारळ मिळाले. तर एक मजा चुटुकला. मी सांगत होतो न्यूट्रिएंट अप्लिकेशन टू कोकोनट ट्री इज इम्पॉर्टंट थिंग, आणि ती करण्यासाठी जूनमध्ये, ऑक्टोबरमध्ये आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला खतं द्यावी लागतात. हा खताचा डोस आहे, पण यातलं नायट्रोजन पूर्ण आणि मायक्रोन्यूट्रिएंट पूर्ण क्वांटिटी एकदाच द्यायची. बाकी जे द्यायचे ते स्प्लिट डोसमध्ये द्यायचे, 1/3, 1/3, 1/3. आणि याबरोबर जमिनीची किंवा स्ट्रक्चर डिझायरेबल होण्यासाठी, त्याला आपण म्हणतो सॉइल कल्चर इम्प्रूव्ह होण्यासाठी 50 किलो गांडूळ खत प्रिपेअर्ड आउट ऑफ दिस लीव्ज ऑफ दी कोकोनट जर वापरलं तर अतिशय चांगलं कल्चर डेव्हलप होतं. आणि त्या नारळाला अशा इम्युनिटी डेव्हलप होत नाहीत की जिथं रायनोसिरस बिटल, परत आपला विविल आणि आपला तो माइट्स, युरोफाइट माइट्स जो श्रीलंकेतून आला, तो असे रोग म्हणजे बळावत नाहीत, आले तरी कंट्रोल होतात. आणि यासाठी आपल्याला नीम पेंट पण 2 किलो अल्टरनेट इयरला वापरली तरी छान रिझल्ट्स मिळतात. पण मित्रांनो, फक्त न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करून चालत नाही. नारळाला एक वेळ खत कमी पडलं तरी चालतं, कमी म्हणजे अजिबात कमी नाही, पण पाणी प्लेज इम्पॉर्टंट रोल. पाणी हे पाऊस गेल्यानंतर लगेच आठवड्यात सुरू करायला पाहिजे, जे आपण करत नाही. कारण आम्हाला सर्वेमध्ये आमच्या असं दिसलं की मग गवत काढायचं आहे, वेली काढायची आहेत, आणि इंटरक्रॉपिंगमध्ये म्हणजे आतमध्ये लावलेले जी काही झाडं असतात, स्पाइस असतात, त्याच्यावरचे वेली काढणं, साफसफाई करणं, यामध्ये वेळ जातो आणि तो 1.5 महिन्यापेक्षा जास्त जातो.
म्हणून त्या बागेमध्ये क्रॅक्स वगैरे डेव्हलप झाल्या तर तुमचे 3 प्लसेस जातात आणि 3 प्लसेस म्हणजे तुमचं 60 नारळांचं उत्पादन कमी होतं. आणि यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, आपलं CPCRI कासारगोड नेहमी सांगतं की तुम्ही नारळाची बाग बॅरन ठेवू नका. बॅरन म्हणजे त्याचे खोड असे उघडे नकोत. ही महत्त्वाची फिजिओलॉजी आहे. त्या खोडावर कुठले तरी वेल किंवा केळी, जायफळ किंवा दालचिन ही झाडं तुम्ही त्या बागेमध्ये लावा. म्हणजे त्या बागेतलं टेम्परेचर आहे ते 1 ते 1.5 डिग्रीनी कमी येतं. नारळाची वाढ चांगली म्हणजे काय, नारळाच्या बागेमध्ये 36 डिग्री अंश सेल्सिअस तापमान जोपर्यंत आहे तोपर्यंत फ्लोरा आणि पॉलिनेशन प्रॉपर होत असतं. 37 अंश आणि त्यापेक्षा जास्त टेम्परेचर ज्या वेळेला होतं त्यावेळेला स्पॅडिक्सला नारळ डेव्हलप होत नाहीत. जिथं 16, 18, 24 नारळ धरायला पाहिजेत त्या ठिकाणी तुम्हाला एका पोळीला 1, 2, 3 नारळ धरतात. म्हणूनच आपली उत्पादकता इयर बाय इयर कमी होते. महाराष्ट्राची उत्पादकता 2014, 2011, 12, 13ला जर बघितली तर आपली साधारणपणे 14 ते 16 हजार नट्स होते. आज आपली उत्पादकता ही साधारणपणे 8,400 नट झालेली आहे. 8,400 नट होण्यामागे कारणं कोणती आहेत, एक इम्प्रॉपर न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, दुसरं बागा आहेत पण त्या बॅरन आहेत. बॅरन म्हणजे त्यामध्ये मसाल्याची पिकं, ट्युबर क्रॉप, वेली, काळी मिरी किंवा इतर ज्या काही लागवडी आहेत त्या नाही आहेत. आणि दुसरं ज्या वेळेला 37-38 टेम्परेचर जास्त जातं त्यावेळेला एका पेंडीमध्ये जे बटन्स असतात फिमेल फ्लावर ते ड्राय होतात. आणि हे प्रत्येकाच्या बागेत आता प्रॉब्लेम आहे. कारण ज्या वेळेला तुम्हाला 16 ते 24 फिमेल बटन्स दिसतात पण ते अनफर्टिलायझ्ड गळतात आणि बाकीचे ड्राय होतात. त्यामुळे तुमच्या नारळाची उत्पादकता जिथं 120 नारळ लागायला पाहिजेत तिथं आता ॲव्हरेज 47 ते 32 नारळ लागतात. आणि त्यामुळे तुमचे नट्स पर हेक्टर बघितले तर ते 7,000च ॲव्हरेज येतं. आणि त्यामुळे ह्या इंडस्ट्रीजमध्ये आपल्याला खतं, पाणी ह्या गोष्टी केल्यामुळे पण पाण्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि खोड आहे तसं सनलाईटला एक्सपोज केल्यामुळे उत्पन्न कमी येतं. आणि हा खरा ज्वलंत प्रश्न आहे. ह्याच्यावर काम होणं गरजेचं आहे. म्हणून तुमच्या नारळाच्या बागेमध्ये आंतरपीक घेणं गरजेचं आहे. जसं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने मसाले पीक, अननस किंवा दालचीन, जायफळ, आपलं काळी मिरी वाढवण्याचं तंत्रज्ञान हे व्हर्टिकल डेव्हलपमेंट जी सांगितलेली आहे ते करणं गरजेचं आहे. आणि थोडंसं टेम्परेचर मिनिमाइज करण्यासाठी आपण तुषार सिंचन, नॉट ड्रिप करा पण तुषार सिंचन पण वापरलं गेलं पाहिजे. आणि दुपारच्या वेळेला स्ट्रिक्टली पाणी देऊ नका. टेम्परेचर अगेन इट रायजेस आणि मग परत त्याचा अँटी इफेक्ट होतो. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी मॅनेजमेंटच्या दृष्टीनं गरजेच्या आहेत. न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आणि इरिगेशन ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक थोडं इंट्रोडक्शन करतो. आत्ता कर्नाटकचे कृषी मंत्री इथं आलेले आहेत आणि त्यांना एक अर्ध्या तासाने परत बेंगलोरची फ्लाईट आहे तर ते आता धारवाडवरून इथं आलेत आपल्या कार्यक्रमाला. फक्त आपण ब्रेक घेतोय तर आपण मग त्यांचं भाषण झालं की परत कंटिन्यू करू. येस, थँक्यू. जरा सॉरी इंटरप्शन, कारण मंत्री आत्ता जस्ट धारवाडवरून इथं आलेले आहेत आपल्या प्रिमायसेसमध्ये. त्यांना मी आमंत्रित करतो आणि मग आपण त्यांचं भाषण संपलं की आणि ते बेंगलोरला लगेच जाणार आहेत तर त्यांचं संपलं की आपण कंटिन्यू करू. आता मी आफ्टर स्पीच बोलते. आफ्टर लंच, बिफोर लंच बोलणं झालेलं आहे. आता आफ्टर स्पीच मी बोलते आणि ते बिफोर स्पीच आता मी ऐकण्यासाठी सगळीजण तयार राहूया.
मिळाले तर आपल्याकडे थोडा टाईम मोमेंटो देऊया, त्यांना दिवली देऊया आणि खूप बुके Toca Goa, Indiece puntukan noman kota.
सकाळ समूहाचे CEO उदय जाधवजी यांना, त्यांनी आपल्याबरोबर येताना इथं मंड्या कर्नाटकाचे MLA रविकुमार पण इथं आहेत, त्यांनाही मी विनंती करतो त्यांनी कृपया वर यावं. आम्हाला वाटतं कोकणी आणि मराठी कर्नाटकात पण चालते. हमारे यहाँ मैसूर के MLC है मधुजी माधेगौड़ा, उन्हें भी हम रिक्वेस्ट कर रहे हैं प्लीज़ ऊपर आके बैठिए. जैसे कि मैंने आपको बोला, आज धारवाड़ कृषि विद्यापीठ का स्थापना दिन था, इसलिए बेंगलोर से धारवाड़ मंत्री जी गए. मंत्री जी ने वहाँ से स्पेशल फ्लाइट पकड़ के धारवाड़ से गोवा आए हैं. स्पेशल फ्लाइट से उनको सिर्फ 15 मिनट लगा वहाँ से. I will request our only 10 minutes from Dharwad. I will request our CEO, Mr. Udayji Jadhav, to please welcome the minister. सर, आप तो गोवा का प्यार ही लेके ही आ रहे हैं. शाल जो पहले आपने पहनी थी वो गोवा की पहचान है, कुणबी है, और अभी उसी कुणबी से हम आपका मान सम्मान बढ़ा रहे हैं. करतो रवि कुमार एंड मधुजी माधेगौड़ा, इनका भी सम्मान किया जाए. I will request Udayji to speak direct. आम्ही आणि जास्त वेळ घेत नाही. I will request N. Swamiji to deliver his address here. गोवा बहुत ही बड़ा है. इस बड़े मंच पर आपका स्वागत है. This is right place. So good evening all. So along with me, Ravi Kumar, one MLAs on the dais, and MLC Mr. Madhuji Madhegoda. One more name, sorry, I missed your name. Uday. And up the dais, all delegates. So, coconut is grown in area in 6 lakh hectares in Karnataka, producing more than 500 crores coconut, maintaining its first position among major coconut growing South India states. The good and innovative coconut cultivation practices keeps its production in a leading position. Karnataka is the leading state producing ball copra, contributing 72.8% of India production. Tumkur district is the highest coconut producing district in the Karnataka and is popularly known as Kalpataru Nadu, that is land of coconut. State of Karnataka has formed more than 20 coconut producers in a federation. As I am the chairman of the cabinet subcommittee on MSP, I was able to provide state incentive prices
of rupees 1,500 per quintal in additional to Government of India's MSP procurement prices rupees 11,160 rupees. So for milling copra and rupees 12,000 for ball copra in the year 2024-2025, when the prices of coconut fell below the MSP price to rupees 6,500 to 7,000 per quintal. A grant of rupees 15 crores is provided under the Coconut Board Development Scheme for the integrated farming system to the farmers following coconut based IFS system of farming. So Indonesia, Philippines, India, Sri Lanka and Brazil are imported coconut growing countries in the world. India is export coconut to more than 140 countries and major ones. So UAE, Bangalore, Malaysia and USA, the state and coconut based processing in Tumkur, Hassan, Mandya, Shivamogga and coastal regions represented the emerging agro-industrial base. I am talking scientifically delegation to Philippines from 14th to 17th October coming 2025 and understand the advanced technology followed science 2023 extreme water conditions in Karnataka has caused a decline in coconut yields across the Karnataka. Under the present situation, the following are the challenges in the coconut cultivation in Karnataka. Management of white play black headed, so caterpillar, beetle, non-availability of skilled workers, lack of high quality planting, material product, diversification, export facilitation and soil reasons in the coastal area. All the South India states can develop the schemes for the developing coconut based IFS system. Farming, consumption of coconut oil or edible and oil promoting and of coconut, Nira production and processing and coir based agro industries. I am thankful to Government of Goa and Sakal Group of Media for organizing the National Coconut Conclave, and I hope this will bring the suitable policy decision and recommendation to be adopted by all South India and state government and central government also, coconut growing states for the growth of development of coconut across the India. This is very important conclave. I understand the situation is very difficult to coconut farmers in all South India states. So even Bangalore, even Kerala, so Tamil Nadu, so Maharashtra. So nature is very unfortunately is major affected from coconut trees. So automatically is some disease. So find out is very difficult. Even ICR scientists are in our university scientists. So lot of time is try to sort out the disease problems, but not possible now also. It's very difficult to sustainable in coconut farmers,
That's why this all conclave and discussion and one great collective proposals. So even government of India or state governments. So any is very necessary. So this is a good conclave organizing. So Sakal Media and partners, really thankful to behalf of Government of Karnataka. Thank you all. ಹಲೋ ಮಾನನೀಯ ಮಂತ್ರಿ, ನೀವು ಹಟ್ಟು ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀರಿ, ಅಡಕ್ಕೆ ನಮಗೆ ಇನ್ನು ಹೆಚ್ಚು ಸಂತೋಷ. ಮಾಯಾಕಿದೆ we reach in 10 minutes, that's why we are even more happy and thank you so much दिल से दिल तक आप सभी ने यहाँ पे आए, हमारी शोभा बढ़ाई, इसीलिए हम पूरे परिवार की तरफ से आपको बहुत सारी शुभकामनाएं देते हैं, आभार व्यक्त करते हुए. कर्नाटकाचे कृषि मंत्री इधर है. He is ready to face 2 questions from you, especially farmers from Goa or Maharashtra. Anybody has questions on coconut especially? Anybody? Yes. सर कन्नड़ बरोदिल्ला ननगे 2 साल मैंने धारवाड़ में पढ़ाई किया. आपने आज फाउंडेशन डे करके आए, वहीं से मैं पोस्ट ग्रेजुएट हूँ. या so I had a question. Now we are facing lot of problem with climate change, and every year we are suffering because of climate change. Now, is there any scheme in Karnataka which covers coconut and areca nut crop because of climate change? Are you giving any kind of compensation or anything? I mean crop insurance which covers the... No crop insurance introduced in coconut. I tried to bring the new policy. So next year or next budget. So lot of farmers request to same thing. So now not including so insurance for coconut. Only other agriculture only is providing, but coconut not provided. So future I will try. Sir, any other sir? Thank you. Alla krushiಗಿದೆ ಗೊತ್ತು, ಕೃಷಿಗಿದೆ. Except horticulture basically ಇದಾಗಲ್ಲ. ಸುಮ್ಮನೆ ಹೇಳಿ ಆಯ್ತು. Hello sir. In Goa for last 5-6 years we are facing a huge problem from wild nuisance. Why? Wild nuisance. Have you, Karnataka has taken any measures or any solution to that this problem? So because in all other many states they have declared some of these animals as vermin. So is there any solution or have you have taken any measures for this? So regarding white play, already I will conduct the one ICR and Karnataka scientists both are joined together, find out the solution and already treated. Some relief, not fully relief, some extent is a relief. So animals problems because of border of forests. So in our state concerned, so not much problem. So I don't know in Tamil Nadu or Kerala, this is a very huge forest in Goa. So but Karnataka, so nothing problem. Okay. Thank you, sir. Ladies and gentlemen, leadership is all about impact, influence and inspiration. And we have such an inspirational leadership and inspirational leader from Karnataka, and we are very happy and glad to have you here in a beautiful and iconic destination that is Goa. तो आप सबको बहुत सारी बधाइयाँ, बहुत सारी शुभकामनाएं.
ಧನ್ಯವಾದಗಳು. ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ. In fact, this frame will speak in tons, because this is the first kind of conclave that is happening in Goa, wherein we are connecting farmers, scientists, researchers, and even our political leaders to give a perfect solution to all of our problems. Once again, thank you so much, sir, for gracing occasion. Can we have a round of applause? कभी अलविदा ना कहना, दुआओं में हमेशा याद रखना, दुआओं में हमेशा याद रखना. And our panelists are more than ready now to take over this platform again. दोन मिनिटाचा ब्रेक 10 मिनिटाचा चालला असलो. 10 मिनिटाचा ब्रेक का बाहेर चाललो असत. हा छोटासा ब्रेक होता आणि हा ब्रेक नंतर आम्ही पुन्हा एकदा भेटतोय आपल्याच ह्या मंचावर, आपल्याच माणसांसोबत गप्पा करत असताना. आणि खरंच ह्या गप्पा समज गोष्टीसारख्या व्हायला हव्यात, तर तुम्ही लक्ष देऊन ही कॉन्क्लेव्ह जी आहे ती ऐका. प्रश्न काही असतील तर ते लिहून घ्या आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी धडपडत राहा. नमस्कार. काही खरं म्हणजे कृषी मंत्री सकाळीच येणार होते, पण त्यांच्या धारवाडच्या कार्यक्रमामुळं ते उशीर आले. पण आपण थांबवलेली चर्चा आपण परत सुरू करतो आहे. आणि माझा संतोष वानखेडे सरांना आता पुढचा प्रश्न आहे की डॉक्टर वानखेडे हे भाटे येथील नारळ संशोधन केंद्रात एंटॉमॉलॉजिस्ट म्हणून काम करतात आणि विविध कीड नियंत्रणामध्ये त्यांचा चांगला अनुभव आहे. त्यांनी काही चांगलं संशोधन पण केलेलं आहे आणि त्याचे फायदे पण शेतकऱ्यांच्या प्लॉटवर होत आहेत. तर माझं वानखेडे सरांना असे एक प्रश्न आहे की जसं गेंड्याभुंगा, सोंड्याभुंगा आणि माइट्सचा प्रॉब्लेम आहे, इरोफेड माइट्स, तसंच अजून नवीन काही किडी नारळावर दिसत आहेत का? कारण हवामान बदलामुळं काही किडी नवीन इतर पिकावरच्या नारळावर पण आलेल्या आहेत. तर त्यांनी त्यांचं संशोधन नेमकं काय सांगतं आणि त्याचं नियंत्रणासाठी एकात्मिक व्यवस्थापनावर कसा भर दिला पाहिजे याबद्दल त्यांनी मार्गदर्शन करावं. डॉक्टर संतोष वानखेडे. नमस्कार. आवाज येतो माझा? डॉक्टर फलेरियो सरांनी वेगवेगळ्या पेस्टचं नियंत्रण कसं करायचं याबद्दल बरीचशी माहिती दिलेली आहे. सरांनी जो प्रश्न उपस्थित केला की सद्यस्थितीमध्ये तुम्हाला कुठल्या किडी नारळावरती दिसून येतात, तर आपल्या भागामध्ये जे नव्याने इंट्रोड्यूस झालेली जी पेस्ट आहे ती म्हणजे 2017ला 16ला तामिळनाडू राज्यामध्ये आली होती आणि 17ला ती महाराष्ट्रामध्ये म्हणजे पर्टिक्युलर आमच्या भाटे केंद्रामध्ये एका रोपट्यावर दिसून आली ना 18मध्ये त्या पेस्टने इतका आउटब्रेक केला की मग ते अबाव 80% असं तिचं इन्सिडेंट दिसून आला. तर ती म्हणजे रुगस स्पायरलिंग व्हाईट फ्लाय म्हणजे रुगस चक्राकार पांढरी माशी आपण असं म्हणतो. पण ती जेव्हा पेस्ट आपल्या भारतामध्ये आली तर ती स्वतःला खाणारा मित्रकीटक घेऊन आली आणि त्याचं नाव होतं इन्कार्सिया गॅडोलुपी. पण आता जर तुम्ही बघितलं तुमच्या क्षेत्रामध्ये परिसरामध्ये बघितलं तर त्या किडींचं पॉप्युलेशन फार कमी दिसते, म्हणजे 20% तुम्हाला कमी दिसून येते. परंतु त्या पेस्टला रिप्लेस केलेली आहे ती दुसरी जी पेस्ट आहे त्याचा बोंडर नेस्टिंग व्हाईट फ्लाय, ती सुद्धा व्हाईट फ्लायच आहे. परंतु ही व्हाईट फ्लाय हे 1 mm आकाराची असते आणि तिच्या पंखांवरती इंग्रजी X सारखं ते मार्किंग असतं. आणि जी रुगस चक्राकार पांढरी माशी आहे हे 2.5 mm आहे. पण ती रुगसवरती आपण जास्त बोलतो, आपण शब्दप्रयोग पण करत असतो की बाबा रुगस चक्राकार पांढरी माशी, तर ती आता बऱ्यापैकी रिप्लेस केलेली आहे बाय बोंडर नेस्टिंग व्हाईट फ्लाय. तर ह्या
व्हाईट फ्लायला खाणारा मित्र कीटक सुद्धा त्या वातावरणामध्ये आहे. त्याचं अपेटोक्रायसा असं नाव आहे, त्याला आपण क्रायसोपा असं म्हणू शकतो. आणि तुम्ही जर केअरफुली जर बघितलं तर त्या प्रत्येक लिपलेटवर तिथे जे कॉलनी आहे बॉन्डर नेस्टिंग व्हाईट फ्लायच्या, तिथे तो अपेटोक्रायसा तुम्हाला दिसून येतो. मग या किडींचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर अगोदर त्याला खाणारा जो मित्र कीटक आहे त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की आपण जे कीटकनाशकाचा जो वापर करतो तर त्या तिथे थांबवायला पाहिजे. आणि ह्या किडींचा प्रादुर्भाव कशावर होतो तर मॅक्झिमम तुम्हाला डॉर्फ व्हेरायटीवर दिसते. आपल्याकडे प्लांटेशन बऱ्यापैकी टॉल व्हेरायटीचं आहे, पण ज्यांच्याकडे डॉर्फ व्हेरायटी आहेत आणि विशेषतः नारंगी रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या ज्या व्हेरायटी आहेत तर त्या व्हेरायटीवरती या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो. किडींचं व्यवस्थापन करायचं असेल, मित्र कीटकांचं संवर्धन करायचं असेल आणि त्याच्यामार्फत किडींचं व्यवस्थापन करायचं असेल तर इको फ्रेंडली कीटकनाशक जे आहे ते नीम ऑइल जिथे शक्य आहे. मी जसं म्हणालो की डार्क व्हेरायटीज इज व्हेरी मच ससेप्टेबल फॉर द अटॅक ऑफ दिस इन्व्हेजिव्ह व्हाईट फ्लाय. तर या किडींच्या व्यवस्थापनासाठी पर्यावरणपूरक कीटकनाशक जर वापरायचं असेल तर नीम तेल 5 ml 1 लिटर पाण्यामध्ये घेऊन त्यासोबत डिटर्जंट पावडर 5 ग्रॅम 1 लिटर पाण्यामध्ये घेऊन जर 15 दिवसाच्या अंतराने आपण फवारणी केला, हे केव्हा करायचं ते पण महत्त्वाचं आहे. जसं हा रेनी सीझन स्टॉप होतो आणि वातावरणामध्ये टेम्परेचर वाढायला लागतो, पर्टिक्युलरली ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ही कीड मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होते. तसेच जानेवारीच्या नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये परत या किडींचा प्रादुर्भाव वाढताना दिसून येतो. तसंच एप्रिल महिन्यामध्ये असे जे ठराविक मंथ आहे जिथे हॉट टेम्परेचर किंवा जास्त तापमान आपल्याला दिसून येतं, तर अशा वेळेस जर आपण या किडींच्या व्यवस्थापनासाठी जिथे शक्य आहे या ठिकाणी पर्यावरणपूरक कीटकनाशकाचा वापर केला तर निश्चित या किडींचं व्यवस्थापन झाल्याचं आपल्याला दिसून येईल. ही नवीन कीड आहे, नवीन म्हणजे आपण रुगोस चक्राकार पांढरा व्हाईट फ्लाय असं म्हणतो, पण ते बॉन्डर नेस्टिंग व्हाईट फ्लाय आहे. रुगोचं पण पॉप्युलेशन आहे पण ती बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तिसरी एक कीड आहे ती आपल्या भागात इंट्रोड्यूस नाही आहे, ती पाम व्हाईट फ्लाय म्हणून, ते पण नारळावर दिसून आहे. सध्या महाराष्ट्र किंवा गोवामध्ये ते दिसून आलेले नाही, ते कर्नाटक राज्य तामिळनाडूमध्ये ते आता थोड्या प्रमाणात दिसते, पण येणाऱ्या काळामध्ये कदाचित ते आपल्या भागात येऊ शकते. तीनही ह्या व्हाईट फ्लाईज आहे, परंतु यांना खाणारा मित्र कीटक आहे हे वेगवेगळे आहेत. तर या मित्र कीटकांचं संवर्धन केलं तर निश्चित आपल्याला या किडींचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करता येईल. आता आणि सरांनी एक प्रश्न उपस्थित केला, तो पण कीटक किंवा त्या जो इन्सेक्ट आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्या भागात दिसून आला नाही, पण मला जो फोटो मिळालेले आहे पर्टिक्युलरली धुळे जिल्ह्यामधून, तर तिथे नट बोरर म्हणून आहे. म्हणजे जे बटन्स आहे किंवा छोटी छोटी फळं आहे तर त्या फळांना छिद्र पाडून आतमध्ये अळी जाते आणि आतला ते गाभा खाऊन आणि फ्रूट टेक किंवा बटन ड्रॉपिंगसुद्धा होताना एका शेतकऱ्यांकडे ते फक्त दिसून आलेलं आहे. तर ते केअर करणं किंवा नियमित संरक्षण करणं ते गरजेचं आहे. तर ती मोठ्या प्रमाणात नाही, पण अशा ज्या किडी आहे तर याच्याकडे आपण म्हणजे संवेदनशील बघायला पाहिजे की ती भागात आपल्या भागात जर आली तर मोठ्या प्रमाणात भविष्य उद्रेक होऊ शकतो. किंवा एक स्लग कॅटरपिलर म्हणून आहे, स्पोरॅडिक आहे, म्हणजे पालघर संशोधन केंद्रामध्ये जे आहे CDBच्या, तर तिथे ते स्लग कॅटरपिलर दिसून आलेली आहे. म्हणजे अळीच असते पण त्या शरीरावर त्याचे स्पाईन्स असतात बारीक बारीक, ती पानच खाते. तर ह्या इन्व्हेजिव्ह पेस्ट आहे आपल्या भागामध्ये थोड्या प्रमाणात दिसायला लागलेल्या आहे, म्हणजे लेस दॅन 2% असं, परंतु भविष्यामध्ये त्या म्हणजे मेजर पेस्ट होऊ शकते. फक्त त्याच्याकडे बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं. संतोष वालखडे सरांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की कीड नियंत्रणासाठी मित्र कीटक जपणं हे फार महत्त्वाचं आहे. वैभव शिंदेने पाणी आणि खत व्यवस्थापनावर सांगितलं. आता मी आनंद हुले सरांकडे वळतो. ते सिंधुदुर्ग नारळ उत्पादक संघाचे सचिव आहेत आणि चांगले बागायतदार आहेत, ॲक्टिव्हिस्ट आहेत. सातत्यानं ते ॲग्रोनमध्ये किंवा इतर दैनिकातनं सरकारला प्रश्न विचारत असतात. त्यामुळे मुद्दामच त्यांच्या प्रश्न म्हणजे समस्यांचा गाढा अभ्यास आणि त्यावर त्यांनी काही सोल्युशन्स पण त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. तर नेमकं राज्यातल्या शेतकऱ्यांना नारळ उत्पादक विशेषतः सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी काय समस्या आहेत आणि त्यावर उपाय करण्यासाठी आता विद्यापीठ म्हणा किंवा राज्य शासनानं काय तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. एक शेतकरी आणि सिंधुदुर्ग नारळ उत्पादक संघाचे सचिव म्हणून तुमचं काय मत आहे? सध्या मी जो टॉपिक आज घेतलेला आहे की नारळापासून ज्या प्रोसेसिंग इंडस्ट्री आहेत त्या म्हणून, आणि त्याच्यावरच मी बोलून सध्या. तर नारळ ही जगातली एकमेव असं झाड आहे की मुळापासून ते झावळीपर्यंत त्याचा प्रत्येकाचा कमर्शियल वापर होतो.
मध्ये मी एका एक्झिबिशनला गेलेलो तेव्हा केरळ गव्हर्नमेंटचा एक स्टॉल होता आणि त्यांनी जवळजवळ 150 असे आयटम दाखवलेले की आपण नारळापासून बनवू शकतो. गोवा ही माझी जन्मभूमी आहे आणि महाराष्ट्र कर्मभूमी आहे. सिझा गॉवल लिमिटेड, महिंद्रा अँड महिंद्रा, गोदरेज अशा मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनलमध्ये काम केले आहे आणि त्यानिमित्ताने चायना, जपान, सिंगापूर, तैवान या ठिकाणी मी भेट दिलेली आहेत. आणि हे देश कॉम्पिटिटिव्ह कसं बनवतात तेव्हा बघितलं की तिथे महिलांचे कुटीर उद्योग आहेत, ज्याला आपण इंग्लिशमध्ये वुमन होम इंडस्ट्री म्हणतो. आमच्या लहानपणी मला आठवतं की दरवेळी 5 बायका आमच्या ह्याच्या बागेत यायच्यात आणि ते झावळ्या बनवायच्या, ज्याचा उपयोग बोटी साकारण्यासाठी, घरं साकारण्यासाठी किंवा मंडप असे तेव्हा होता. आता आधुनिकीकरणात हे सगळं बंद पडलं, ताडपत्री प्लॅस्टिक आलेत. आता जेव्हा मला वाटलं की बाबा या सगळ्या झावळ्या फुकट जातात तेव्हा मी तामिळनाडूमध्ये गेलं. त्यांनी एक मशीन डेव्हलप केलेलं आहे, साधारणपणे 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फूट, त्याचं वजन 25 किलो आहे. जेव्हा आपण झावळी टाकतो त्याचे हिर बाहेर निघतात आणि झावळ्या बाजूला पडतात. हिर मी मुंबईला विकतो, ते मुंबईला 50 रुपये किलोने घेतात. फक्त मुंबई महानगरपालिकेला वर्षाला 1 कोटी रुपयाचे हिर लागतात, एवढी मोठी मार्केट आहे फक्त मुंबई. दुसरी गोष्ट झावळ्याचं आहे तर सध्या मी गांडूळ खत करतो त्याचं, म्हणजे त्याचं शेण घालून गांडूळ खत करतो आणि ते गांडूळ खत वापरल्याने जमीन कसदार होऊन दरवर्षी माझं प्रोडक्शन 10% वाढलेलं आहे. आता प्रश्न असा होतो की हे जे झावळे असतात, हिर काढतो तेव्हा आपण त्याला स्ट्रॉ बनवू शकतो. बेंगलोरमध्ये एकाने डेव्हलप केलं आहे, पण त्याने त्याचं पेटंट घेतलेलं आहे. आता ती टेक्नॉलॉजी आमच्यापर्यंत यावी असे मी खूप प्रयत्न केले, पण त्याला म्हणजे शासनाकडून नाही आहे. दुसरा, जेव्हा आपण नारळाचं बाय प्रॉडक्ट म्हणतो त्या प्रत्येक वेळी आपल्याला एक डोळ्यासमोर उदाहरण येतं, ते काथ्या म्हणजे कॉईल इंडस्ट्री आणि कोकोपीट. आज महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्गमध्ये जवळजवळ 25 काथ्या कारखाने बंद पडलेले आहेत, त्यापैकी 50% हे गव्हर्नमेंटचे आहेत. गव्हर्नमेंटचे म्हणजे महाराष्ट्र लघुउद्योग महामंडळ, महाकॉईलचे. आता ते का बंद पडले, ते एकतर हे उद्योगधंदे सुरू करताना हे राजकीय दबावातून करतात, कुठेतरी दूरवर एक कारखाना टाकायचा, कलेक्शनची हे नाही आहे, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार. तर आम्ही त्यांना काय उदाहरण दिलं की तुम्ही हे कारखाने त्या महिला बचत गटात गेल्या, सरपंचाच्या दबावाखाली महिला बचत गट दिल्यापेक्षा आम्ही जे बागायतदार आहोत त्यांना चालवायला द्या, आमचं मॅनेजमेंट असू दे. पण ते ऐकलं नाही आहे. तर ही माझी इच्छा आहे, म्हणजे एक शासनामध्ये एक पॉलिसी चेंज झालेली पाहिजे की आम्ही बागायतदार आहोत, आम्हाला मॅनेजमेंट द्या. दुसरी गोष्ट की मध्ये 2-3 वर्षापासून कॉईल इंडस्ट्रीमध्ये भयंकर रिसेशन आलं आहे ड्यू टू ओव्हर प्रोडक्शन इन श्रीलंका अँड ऑल दॅट. हे जेव्हा मी चर्चा केली, कणकवलीला त्यांचं केंद्र आहे कॉईल इंडस्ट्री, ते म्हणाले की तसं काय नाही आहे. आता नितीन गडकरींचं जे खातं आहे नॅशनल हायवे ऑथॉरिटी, त्यांनी तर ओपन आम्हाला हे दिलं आहे की तुम्ही वाटेल तेवढं ते कॉईलचं, आपण ते कापड म्हणतो त्याला, वाटेल तेवढं द्या, आम्ही तुम्हाला अनलिमिटेड घ्यायला तयार आहोत. फक्त त्याला जी मशिनरी जे लागते तीच आमच्याकडे अवेलेबल आहे, पण याचा कोणी आपल्याकडे अभ्यास करत नाही आहे. चौथी गोष्ट ही, आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे गोव्याला आणि सिंधुदुर्गला शक्यतो सोडणं हल्ली फेकूनच देतात, कारण तेवढी इंडस्ट्री नाही आहे. 3 वर्षापूर्वी एका नेदरलँडच्या कंपनीला मी संपर्क केलेला. त्या कंपनीचं नाव आहे कोको पॅलेट, नेदरलँडची कंपनी आहे. आणि ते काय करतात की त्यांनी इंडोनेशियामध्ये प्लॅन टाकलेला 4 वर्षापूर्वी. म्हणजे कसं असतं की तुम्हाला एक उदाहरण देतो, जेव्हा आपण फ्रीज आणतो घरी, फ्रीज, तेव्हा तो फ्रीज येत नाही, तो कुठेतरी एका फाउंडेशनमध्ये असतो, त्याला म्हणतात पॅलेट. जेव्हा वॉशिंग मशीन येतं तेव्हा असं ओपन येत नाही, खाली काहीतरी बेस असतो त्याला म्हणतात पॅलेट. तसंच आपण जेव्हा कुठला माल एक्सपोर्ट करतो, इंजिनिअरिंग माल, फार्मास्युटिकल माल, तो एका पॅलेटवरती पॅक केला जातो. आणि हे पॅलेट जे असतं हे काही जंगली लाकूड नसतं, ते एका स्पेशल पाईन वूडचं असतं. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती लाकडं कापली जातात आणि भरपूर खर्च येतो. तर त्या इंडोनेशियन कंपनी, हॉलंडच्या कंपनीने काय केलं की इंडोनेशियामध्ये प्लॅन्ट टाकलेले आहेत, कात्यापासून ते पॅलेट करतात. तर त्यांना मी ईमेल केला की बाबा तुम्ही भारतात येऊ शकाल का. तुम्हाला की आम्हाला आवडेल. माझं आता इंडोनेशिया ही जगातली सर्वात मोठी नारळ उत्पादक देश आहे. तर इंडोनेशियानंतर दुसरा क्रमांक आहे फिलिपाईन्स. तर ते म्हणाले की आता आमचा इंडोनेशियाला प्लॅन्ट चांगला चालू आहे, आता आम्ही फिलिपाईन्समध्ये दुसरा प्लॅन्ट टाकणार आहेत आणि भारतात याला आम्हाला निश्चित आवडेल. त्याच्यानंतर मी या शासकीय जे संस्था आहेत, नारळ संशोधन केंद्र दापोली, ठाण्याला एक केंद्र आहे, नवी मुंबईला केंद्र आहे,
बेंगलोरला एक कंपनी, त्यांना म्हटलं की तुम्ही त्यांना जरा संपर्क साधा की बाबा आपले प्लॅन येऊ दे. दुर्दैवाने एकही शासकीय अधिकाऱ्यांनी रस दाखवला नाही आहे. म्हणजे आपले सरकारी सांगण्यात वाईट वाटतं की कोणी अधिकारी रस घेत नाही आहे. तर अशी काही इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट कोकणात यावी, म्हणजे गोवा आणि सिंधुदुर्गमध्ये यावे असं आपण नारळ उत्पादकांनी प्रयत्न केला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की आपण म्हणतो की गोवा ही पर्यटक राजधानी आहे. गोवा इज फूड फेमस फॉर फूड टुरिझम. देश विदेशातले लोक इथे मासे खायला येतात. बऱ्याचशा हॉटेलमध्ये LPG कमर्शियल LPG वापरला जातो. त्याचा रेट जवळजवळ 2000 ते 2500 आहे. इन्स्टेड ऑफ दॅट इफ यू यूज अ फ्युएल पॅलेट म्हणजे काय असतं की आपण हे ज्या झावळ्या असतात त्याचं जे लाकूड असतं त्याचा भुसा केला जातो. भुसा केल्यानंतर एका मशीनमध्ये त्याचं प्रेस केलं जातं आणि हे अंगठाच्या आकाराचे त्याचे पॅलेट बनतात आणि विच इज यूज ॲज अ पॅलेट. महिंद्रा आणि कंपनीने पूर्वी त्यांचे जे पेंटिंग बूथ होते तिथे पूर्वी ते गॅस वापरायचे, LPG गॅस किंवा नॅचरल गॅस. नाव त्यांनी आता ते पॅलेट वापरायला सुरुवात केली आहे. मग ते हिटिंग जे आहे ते पूर्णपणे पॅलेटवरती होतं. बऱ्याचशा फोर्जिंग इंडस्ट्रीमध्ये त्यांनी आता फर्नेस ऑइल गॅस वगैरे बंद केले. दे आर युझिंग पॅलेट. त्याला भरपूर डिमांड आहे. तर अशी जर का इंडस्ट्री चालू केली आणि त्याला मोठा खर्च नाही आहे. एक भुसा करायचं मशीन असतं ते 50,000 ते 1 लाखापर्यंत येतं. त्याच्यानंतर स्क्रीनिंग मशीन किंवा गाळणी असते, बारीक भुसा वेगळा निघतो आणि एक प्रेसिंग मशीन असतं आणि त्याला भरपूर डिमांड आहे. तिसरी गोष्ट की गोव्याला इंडस्ट्रियल युनिट भरपूर आहेत. त्याच्यासाठी ब्रिकेट लागतात भट्टीमध्ये. तर पुन्हा हा भुसा आपण जर का मोठ्या प्रमाणावरती मोठ्या साईजच्या म्हणजे 40 mm to 90 mm जर का ब्रिकेट बनवला त्याला सुद्धा भरपूर डिमांड आहे. पण याच्यासाठी गव्हर्नमेंटच्या पॉलिसी चेंज केल्या पाहिजे. जसं वेंगुर्ला नगर परिषदेने केलं आहे की त्यांनी स्वतःची ब्रिकेट मशीन केलेली आहे. तसं प्रत्येक नगर परिषदेला एक ही युनिट दिलं, त्याचं मॅनेजमेंट जर का नारळ बागात जर केलं तर एक मोठी कचऱ्याची समस्या आपली दूर होईल आणि इंडस्ट्रीला एक स्वस्त आणि पोल्युशनलेस पर्यावरणपूरक इंधन मिळेल. चौथी गोष्ट की करवंटी आहे. करवंटीचा मोठ्या प्रमाणावरती उपयोग केला जातो. 3 महिन्यापूर्वी बॉम्बे हायकोर्टने एक ऑर्डर पास केलेली की मुंबईतल्या सगळ्या ज्या भट्ट्या आहेत, तंदुरी, गॅस भट्ट्या, बेकरी सगळ्या बंद करायच्या बिकॉज इट इज पोल्युशिंग स्मोक, पोल्युशन करतं. तर नारळाच्या करवंटीपासून स्मोकलेस कोळसा तयार होऊ शकतो. इंडोनेशियामध्ये त्या मोठ्या प्रमाणात तयार होतो. मध्ये नारायण राणे साहेबांनी जेव्हा जे केंद्रीय मंत्री होते नारळाचे, त्यांनी सुद्धा सांगितलं की महिला बचत गटाला आम्ही 90% सबसिडीने ही युनिट देऊ. तर त्याच्यावरती अजूनपर्यंत कोणी पाठपुरावा केला नाही. तर तो जर का करवंट्या आपण जमा करून गोवा किंवा सिंधुदुर्गच्या बाउंड्रीवरती एक असा कारखाना काढला की नारळाच्या करवंट्या जमा करून त्याचं कार्बोनायझेशन करायचं. कार्बोनायझेशन करायचं की त्याच्या एक ब्रिक्स निघतात. इट इज यूज ॲज अ स्मोकलेस चारकोल. तर ही एक मोठी सनराईज इंडस्ट्री आहे. चौथी गोष्ट म्हणजे शोभिवंत वस्तू होतात, नारळाच्या करवंट्या किंवा शोभिवंत कुंड्या वगैरे. तर जेव्हा मी अभ्यास केला की आपल्या इथे का होत नाही आहे की त्याला मार्केट नाही आहे, तर केरळ गव्हर्नमेंटची एक चांगली स्कीम आहे. तिथे त्यांचा एक कोको कियोस असतो. कोको कियोस म्हणजे काय असतं की एक समजा आपला एवढा जो हॉल आहे तिथे ते प्रदर्शन मांडतात, म्हणजे मोक्याच्या जागी. उदाहरणार्थ पणजीचा आपला जेटी आहे जिथे पर्यटक येतात आणि तिथे त्याचं प्रदर्शन मांडतात. त्यामुळे काय होतं की एकतर लोकांना सगळं तुम्हाला शोभिवंत वस्तू बिघडतात आणि जे आपले ग्रामीण कारागीर आहेत, पाय पुसण्या करतात वगैरे, त्यांना एक रेडीमेड मार्केट मिळून जातं. तर गोवा आणि सिंधुदुर्गने एक जॉईंटली असं केलं पाहिजे की आम्हाला एक कोकोनट कियोस आणून द्या आमच्या प्रॉडक्टला, की जेणेकरून जे देश विदेशाचे पर्यटक येतात जवळजवळ त्याच्यापैकी बरेच आपलं घरी बसून आम्हाला मार्केट मिळू शकेल. तर अशा बऱ्याच योजना आहे. हे थोडक्यात मी 5 मिनिटाच्या ह्याच्यामुळे सांगितलं. धन्यवाद सर. कारण आपण इंडोनेशिया, फिलिपाईन्स आणि जगभरातलं मार्केट ट्रेंड काय आणि आपण स्मॉल स्केलवर काय करू शकतो ह्याची मार्गदर्शन केलं. हर्षल प्रभुदेसाई हे गोव्यातले नामवंत बागायतदार आहेत, त्यांनाही आपण इथं आमंत्रित केलं आहे. जसे महाराष्ट्रातल्या समस्या आणि त्यांनी काही उपाय सांगितले की जेणेकरून नारळ उत्पादक गावांना काही अर्थकारण स्वतःचं नारळावर सुरू करता येऊ शकतं. तर तसं गोव्यात काय संधी होऊ शकेल किंवा ते स्वतः काय करतायत उपक्रम, त्याबद्दल ते मार्गदर्शन करेल. आज ही परिषद नारळ उत्पादन जे कमी झालेलं आहे त्याविषयी घेतलेली आहे.
आम्ही नारळ म्हटला की नारळ लावताना बेसिक त्याची जी वाण असते, जात असते, ती आम्ही शेतकऱ्यांनी डोळ्यासमक्ष सिलेक्ट करणं गरजेचं आहे. जे मार्केटमध्ये नर्सरीवाले आणून जी सीड विकतात ती आपण जर घेऊन लावली तर त्याच्यात योग्य रिझल्ट मिळेल हे सांगता येत नाही. सामान्य शेतकऱ्याचं आज कर्तव्य आहे, जी आपल्या बागेत किंवा नजीकच्या बागेत जे झाड 30 ते 40 नारळ पर बंच, म्हणजे एका पेंडीला 30 ते 40 नारळ येतात, अशा जातीची जात सिलेक्ट करून, ज्या झाडाचं एज 30 ते 50 या वयोगटामध्ये आहे, ते झाड सिलेक्ट, त्याची बियाणं सिलेक्ट करणं आपल्या, म्हणजे काय होतं, आपण फसलो जात नाही. आज शेतकरी जो नुकसानीत गेला आहे तो फसला जातो. त्याला वेगवेगळी खतं देऊन आमिष दाखवलं होतं, पण त्याचा रिझल्ट तसा नसतो. वेगवेगळ्या कंपनी ज्या फर्टिलायझर मार्केटमध्ये उतरवतात आणि खोटी बाब शेतकऱ्याच्या पुढे, हे असं चांगलं आहे, तसं चांगलं आहे, एवढं येणार तेवढं येणार, काही घालायची गरज नाही, अशा ज्या चुकीच्या हे देऊन जे शेतकऱ्याकडून पैसे उकळले जातात, त्याला आपण हे करायला, रिस्ट्रिक्ट करायला पाहिजे. आणि आपण जे शेतीचं नियोजन आहे ते प्रॉपर वे केलं पाहिजे. पहिली पेज म्हणजे आपण जी लावणार ती जात चांगली सिलेक्ट केली पाहिजे. जो खड्डा आपण खडणार तो व्यवस्थित हे केला पाहिजे, 1 मीटर बाय 1 मीटर, आणि जवळजवळ पाऊण मीटर तो कंपोस्ट किंवा कुदलेलं वेस्ट घालून भरला पाहिजे. आपण जर जी करायची कृती आहे ती व्यवस्थित म्हणजे न कंठाटा केली तर त्याचे रिझल्ट हे फार चांगले असतात. शेती हा असा विषय आहे, ती आता जर नारळाची शेती विचार केला ती चिरंतर आहे, 1 पिढ्या नाही 2 पिढ्या त्याचा रिझल्ट मिळू शकतो. तेव्हा आपण जे करतो ते प्रॉपर वे केलं पाहिजे. आपण आपल्यात जी कोकोनट प्लांटेशनची पद्धत आहे, थोड्या वेळा चुकीच्या मार्गाने आपण जातो. आपण नारळाची झाडं लावतो, त्याच्यात लगेच सुपारीची झाडं लावली म्हणून हरकत नाही, पण त्याला लावायला एक पद्धत आहे. आता एकरी 60 जर नारळाची झाडं लावली, त्याच्यात 350 ते 400 सुपारीची झाडं जाऊ शकतात, पण ती इनिशियल स्टेजला नाही. ते पहिल्या स्टेजला ती 200 ते 225 पर्यंत जाईल. आणि नारळाचं वय 10 ते 15 वर्ष झाल्यावर राहिलेली 200 घालायची असतात. पण आपण काय करतो, आपण घालते वेळी किती एकरात, म्हणजे ते आपण आकडे बघतो, 400 जाऊ शकतात, 400 लावून टाकायची, मग त्याचे बॅड इफेक्ट असतात. त्या झाडापासून जो त्याची नारळाची झाड ग्रोथ व्यवस्थित होत नाही आणि सुपारीची ग्रोथ व्यवस्थित होत नाही. त्यामुळं नारळ किंवा आपल्याला केळ लावायचे आहे ते तेवढं अंतर, सुरक्षित अंतर, माड हा एकदम भित्री जात आहे, त्याला जरा ऑब्स्ट्रक्शन जरी झालं तो ग्रो व्हायला शोधत नाही आणि इट विल टेक मोर टाईम, म्हणजे वेळ लागतो. म्हणून आपण जे प्लॅनिंग कोकोनट प्लांटेशन करतो ते प्रॉपर पद्धतीने केलं तरच त्याच्यात रिझल्ट मिळू शकतो. म्हणून माझा रिक्वेस्ट आहे, तुम्ही जे कोकोनट प्लांटेशन करणार ते व्यवस्थित शास्त्रशुद्ध करून, आणि आता साहेबांनी सांगितलं त्याला पाणी हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. बाकी कुठंही कमी पडलं तरी चालेल, पाणी हे व्यवस्थित झाडाला मिळालं पाहिजे, तरच त्या झाडाची ग्रोथ व्यवस्थित होते. तुम्ही भरपूर खायला घातलं आणि पाणी जरी नाही मिळालं तर तुम्ही केलेली सगळी सेवा व्यर्थ आहे. त्यामुळं आपण जर नारळाकडून 150, आता 200 यायचे दिवस नाही, आपण 1995 मध्ये अराउंड 200 कोकोनट पर ट्री हे इल्ड होतं आपलं, पण आज ते 100 ते 120च्या आसपास आलेलं आहे. केवढी चांगली मेंटेनन्स केलं तर एन्व्हायरमेंट हा बिघडलेला आहे, तरी असताना आम्ही न थांबता हा जी शेती आहे ती चालू ठेवली पाहिजे आणि आमचं धाडस करून या शेतीतून मॅक्झिमम क्रॉप घेतला पाहिजे. फक्त नारळ लावला म्हणून होत नाही, त्याच्यात जरा आफ्टर 15 इयर्स जर 400 किंवा 350 झाडं लावली तर 600 किलो सुपारी मिळू शकते. सगळं इकॉनॉमिक्स करून मॅक्झिमम 1.5 ते 2 लाख रुपये पर एकर आम्हाला इल्ड आला पाहिजे, तरच आम्ही ती शेती किफायतशीर म्हणून शेतीकडे धंदा म्हणून बघू शकतो. तेव्हा आपण जी शेती करतो वेल प्लॅन केली पाहिजे आणि त्यात सगळं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. एवढं सांगून मी 2 शब्द संपवतो. थँक्यू. धन्यवाद सर. कारण हे चर्चासत्र कसं आहे, तांत्रिक आहे, शेतकरी आहेत, अडचणी भरपूर आहेत आणि त्यामुळं पण ह्या चर्चासत्राचा शेवट असा झाला की 1.5 ते 2 लाख रुपये एकरी जर नफा
कमवून देणारा जर व्यवस्थापन केलं तर तुम्ही ही बागायती चांगल्या पद्धतीने करू शकता. आनंद होल्यानी तर त्याच्या पुढचं प्रोसेसिंग इंडस्ट्री काय, इंडोनेशिया कुठं आहे किंवा इतर राज्य देश कुठं आहेत हे सांगितलं. केरळमध्ये काय चालू आहे, 150 प्रकारच्या वस्तू ते महिला बनवतात. आणि असं हे ह्या चर्चासत्रात सारं मी एक विनंती करतो, म्हणजे कारण शेतकऱ्यांकडे बरेच प्रश्न आहेत पण आपल्याकडे वेळ कमी आहे, तर प्रत्येकानं आपला मोबाईल नंबर दिला तर हे शेतकरी आपल्याशी संपर्कात राहून. हो येस येस बोला सर. मगाशी सरांनी जो मला प्रश्न उपस्थित केला की नवीन कुठल्या किडी तुमच्या निदर्शनास आल्या हा प्रश्न होता, म्हणून त्या प्रश्नाला अनुसरून मी त्यावेळेस उत्तर दिलं. परंतु ओव्हरऑल जे आहे पेस्ट मॅनेजमेंट संदर्भात जर बोलायचं झालं तर पहिली गोष्ट, नारळ असो का कुठलंही पीक असो, पहिली गोष्ट त्या किडींचं निदान होणं गरजेचं आहे. आणि निदान झालं तर व्यवस्थापन आपण करू शकतो. आणि त्यातल्या त्यात जे वाक्य असतं एक जनमानसामध्ये बोललं जातं की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर असं जे बोललं जातं, तर ते तंतोतंत नारळ बागेसाठी लागू आहे. म्हणजेच काय की जेवढ्या काही आता पेस्ट सरांनी सांगितलं, डॉक्टर फलेरू साहेबांनी सांगितलं आहे, मी जे उल्लेख केलेला आहे, तर या किडी प्रादुर्भाव केल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा त्या होऊ नये अशी जर व्यवस्थापन निर्माण केली तरच या माडांचं किंवा नारळ झाडांचं आपण संरक्षण करू शकतो. त्याच्यामध्ये काय आहे की जर आपण बघा आपल्या जवळचं कोणी जरी असेल, म्हणजे उदाहरणार्थ सांगत झालं, अति जवळचा व्यक्ती जरी असेल आणि तो मृत पावला, मेला, तर आपण त्याला जास्त काय ठेवत नाही, माझ्या जवळचा थांब बाबा तू आणि 2 दिवस थांब, मला बरा वाटतंय म्हणून असं करत नाही आपण. त्याला लगेच बाबा जेवढ्या लवकर आहे तेवढी त्याची विल्हेवाट लावतो. पण नारळाच्या बाबतीत तसं होत नाही. मेलेले माडं आपल्या बागेत वर्षानुवर्षे तसे राहतात आणि त्याचंच महत्त्वाचं कारण असं आहे की त्या बागेमध्ये किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं, गेंड्या भुंग्याच्या ज्या अळ्या आहे, सोंड्या भुंग्याच्या ज्या अळ्या आहे, रायनोसिरस बिटल झालं, रेड पाम व्हिवेल झालं, याचे ब्रीडिंग साईट जी आहे मेलेल्या माडामध्ये असते. इव्हन तुमचे बर्डरॉट डिसीज जे आहे किंवा कोंबकुजिया रोग, याचे जे स्पोर्स आहे डॉर्मन्सीमध्ये ते मेलेल्या माडामध्ये असते. तर झाड मेलेलं जर तुमच्या बागेमध्ये असेल, त्याची जोपर्यंत विल्हेवाट करणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या बागेला प्रोटेक्ट करू शकत नाही. आणि ह्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला थांबवायचा असेल, कमी करायचा असेल, तर तुमच्या बागेमध्ये असणारे मृत झालेले सगळे माड आहे, तुकडे होऊन पडलेले जे माडं आहेत, त्याला अगोदर कीटकनाशकाची कुठल्या तरी द्रावण त्याच्यावरती फवारणी करा, नंतर त्याला जाळून त्याचा नायनाट करा, तरच तुमच्या बागेमध्ये पुढल्या येणाऱ्या काळामध्ये किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव फारच कमी झाला तुम्हाला दिसून येईल. ही वस्तुस्थिती आहे. सरांनी सांगितलं की माईटचा जो प्रॉब्लेम आहे, तर माईटचा प्रॉब्लेम हा काही फवारणी करून होत नाही. त्याचं कारण असं आहे की माईट हा एकदम छोटा आहे, हलका आहे आणि हवेने तो ट्रान्समिशन होतो. मग तुम्ही कितीही उपाययोजना केला त्यासाठी बाबा वरती फवारणी करा, रूट फिडिंग द्या, तर तेवढ्यापुरतं तो थांबतो. परंतु हवेचा वारा आला किंवा झोक आला की परत त्याचं ट्रान्समिशन होतं. म्हणून त्याला मॅनेज करायचं असेल तर इंटिग्रेटेड अप्रोचने करायला पाहिजे. मग सगळ्या लोकांनी आपल्या बागेमध्ये वर्षातून 2दा 5-5 किलो निंबोळी पेंड जर तुम्ही टाकली तर त्या झाडामध्ये प्रतिकारशक्ती होईल, निर्माण होईल, झाडाला अन्नद्रव्य खत म्हणून मिळेल आणि ह्या माईटचं प्रमाण ग्रॅज्युअली कमी झालं दिसेल. म्हणजे तुमचं तुम्ही अनुभवू शकता. मग 3ऱ्या वर्षी तुम्हाला आज 80% जास्त प्रादुर्भाव जर असेल माईटचा, तर 3ऱ्या वर्षी तुम्हाला मी खात्रीने सांगतो 50% तो कमी आलेला दिसेल, फक्त आणि फक्त नेम केकचा वापर केला तर. हे वस्तुस्थिती आहे. तर ह्या इको फ्रेंडली ज्या टेक्नॉलॉजी आहे त्यातल्याच तुम्हाला रोगोज चक्राकार पांढरी माशी किंवा बोंडर नेस्टिंग पांढऱ्या माशीचं मी सांगितलं, तर पेस्टिसाइड हॉलिडे अप्रोच हा कन्सेप्ट आहे. म्हणजे आमच्या रत्नागिरीमध्ये नैसर्गिक शेती करणारे, सेंद्रिय शेती करणारे जे शेतकरी आहे, तर ते काय करतात, काहीच करत नाहीत. ते सर विचारता सर याचं काय करू. मी म्हटलं बघा तुम्ही नैसर्गिक शेतीवाले, सेंद्रिय शेतीवाले आहे, तुम्ही काय करणार नाही. म्हणजे तुम्ही काही सांगितलं तर आम्ही करणार नाही. पण वस्तुस्थिती अशी आहे का जो मी त्यांच्याकडे 18-19ला जो प्रादुर्भाव बघितला होता तो आज त्यांच्याकडे काहीच नाही आहे. हे कशामुळे, तर त्या किडींना खाणाऱ्या मित्र कीटकांचं संवर्धन होऊन त्यांचं पॉप्युलेशन वाढून ह्या किडी सप्रेस झालेल्या आहे. तर हे आपल्याला ह्या गोष्टी जी आहे इंटिग्रेटेड अप्रोचने सगळे बागायतदारांनी एकत्र येऊन सामूहिक रित्या कीड व्यवस्थापनाचा जर अवलंब केला, त्यातल्या त्यात आम्ही डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने एक टेक्नॉलॉजी विकसित केलेली एक्सलंट टेक्नॉलॉजी जी आहे ते म्हणजे युरोफाईड माईटचं व्यवस्थापन करणं आणि त्यासोबत उत्पन्नामध्ये वाढ करणं अशी ते टेक्नॉलॉजी आहे. वर्षभराच्या खताचा शेड्यूल दिला आणि त्याच्यामध्ये 2दा एक रूट बेडिंग टेक्नॉलॉजी आणि एकदा फोलियल अप्लिकेशन म्हणजे नटवरती अप्लिकेशन स्प्रेइंग केली तर माईटचं पण कंट्रोल होतं
आणि उत्पन्न पण चांगल्या प्रकारे वाढतं. त्यातल्या त्या रायनोसिरस बिटलला ह्या वर्षभर जरी बागेमध्ये आपल्याला दिसून आला तरी त्याच्यामुळे इकॉनॉमिक्स लॉस जो आहे, आर्थिक नुकसान जे आहे, ते हे फक्त आपल्याला 5 ते 6 वर्षाच्या झाडापासून जास्त होते. म्हणजे ते मरण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यानंतर तो त्या झाडावरती असू शकतो, पण झाडं मरण्याचे चान्सेस तेवढे नसतात. म्हणून जुवेनाइल स्टेजले पाम जे आहे त्याला कॉन्सन्ट्रेट करून नायलॉन नेट, बघा मासे पडायचं जाळं बाजारात आहे 3.2 बाय 3.2 मेसचं जर जाळं घेतलं आणि जुवेनाइल स्टेजला 1 वर्षापासून त्या झाडाच्या क्राऊनला तुम्ही असं गुंडाळून ठेवलं तर जेव्हा तो ॲडल्ट तो खायला येतो तर ते त्या नेटवरती आपलं ट्रॅप झालेला दिसतो. मग तुम्ही तुमच्या डोळ्याने ते बघू शकता. मग ज्यांच्याकडे शक्य आहे, कमी माड आहे, जे डार्क व्हेरायटीचे आहे, त्यांनी समजा तो प्रयोग जर केला तर ह्या गेंड्या भुंगाचं सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्थापन होतं. तर अशा छोट्या छोट्या टेक्नॉलॉजी आहे आपल्या भागामध्ये. मगाशी मंत्री साहेबांना उल्लेख केला की तिकडे ब्लॅक हेडेड कॅटरपिलरचा प्रॉब्लेम आहे, कर्नाटक स्टेटमध्ये आहे, आपल्या नियरबाय स्टेट म्हणजे बॉर्डर आहे त्या भागात पण दिसून येतं. आपल्या भागात फक्त पालघर आणि रायगड भागात आहे. जर तुमच्या या गोव्या स्टेटला कुठे जर असेल तर ब्रॅकॉन म्हणजे ब्लॅक हेडेड कॅटरपिलरला मारणारा किंवा खाणारा मित्र कीटक आम्ही आमच्या लॅबमध्ये तयार करतो. ब्रॅकॉन, ब्रेव्हिकार्निस आणि गोनियोजर नेपेंटिडिस हे जर तुम्ही सोडले तर ते नॅचरली कंट्रोल होतं, जैविक पद्धतीने कंट्रोल होतं. कुठल्याही कीटकनाशक फवारणी करण्याची गरज पडत नाही. तर ह्या छोट्या टेक्नॉलॉजीज आहेत त्या युनिव्हर्सिटीनं काही विकसित केलेल्या आहे आणि एकत्रितरित्या जर तुम्ही याचा अवलंब केला तर निश्चित माडाचं संवर्धन करता येईल आणि आपलं इकॉनॉमिक किंवा आर्थिक उत्पन्न वाढवता येईल. धन्यवाद. सल्फर हां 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 हो जगामध्ये पहिलं जे जैविक नियंत्रणावरती कंट्रोल झालं तर आयकोफायलास स्मॅरॅग्डिना या किडीवरती झालेलं आहे. ते बायो एजंट म्हणून काम करते असं त्याचं म्हटलं जातं. आणि ती तुम्ही लाल मुंगळे जे म्हणता तर तीच आयकोफायला नावाची ही कीड आहे आणि ते बायो एजंट म्हणून काम करतं. ती त्या झाडांवरती कॉलनी तयार करतं आणि त्याच्यामुळे ते जे किडे खायला येतात, पानं खायला येतात तर ते त्याला अडकून ठेवतात, खाऊ देत नाही. तसं ते मुंग्या जे आहे त्या मुंगळे समजा त्या झाडाच्या वरती राहिले तर माईटचं सुद्धा प्रेशर त्या ठिकाणी आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. म्हणजे ते इको फ्रेंडली आहे आणि बायोजन म्हणून ते काम करतं. मग त्यासाठी वेगळं फवारणी करायची गरज नाही आहे. सल्फरचा उपयोग चांगला आहे. सल्फर 3 प्रकारे काम करते. फंगीसाईड म्हणून काम करते, न्यूट्रिएंट म्हणून आहे, कोळीनाशक म्हणून काम करते. ते चांगलं आहे. तुम्ही जमिनीमधून दिलं तरी दिलं, झाडाला दिलं तरी त्याचा फायदा होतो. आणि फळांवरती फवारणी केली तर माईट्स हां म्हणजे ज्यांना शक्य आहे आणि माईटचं व्यवस्थापन जर करा 3 प्रकारे काम करतो. 3 प्रकार त्याच्यामध्ये ॲक्शन असतात सल्फरमध्ये. धन्यवाद सर. मी प्रश्न भरपूर आहेत पण मी काय करतो, कारण अजून एक सेशन आपलं होणार आहे. त्याच्याविषयी कुठलाही अधिकृत संशोधनाचा भाग आम्ही आता नाही घेतला आहे. हो, हा संशोधनाचा भाग सुरू केला आहे. जोपर्यंत त्याचे निष्कर्ष व्हॅलिड होत नाहीत तोपर्यंत सांगता येणार नाहीत. कारण ते पाईपलाईनमधलं संशोधन असतं. सांगणं फक्त व्हॅलिडेशन मिळालं की मग सांगता येतं. निश्चितपणे पॉझिटिव्ह सिग्नल्स आम्हाला वाटत आहेत पण ते आत्ता सांगू शकत नाही. हो हो, हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेज त्यापेक्षा म्हणजे ते त्याचे इफेक्ट्स आहेत पण हे तुम्ही जे घेऊन फिरताय ना हे अतिशय धोकादायक आहे. हा कर्करोग आहे, हा कर्करोग आहे आणि हा प्रत्येकाने इन्व्हाइट केलेला आहे आणि हा आपल्याला विदेशाने दिलेला आहे आणि तो आता आपण कशा स्वरूपात त्याला बळी पडतोय बघा. म्हणजे आता इथं बघितलं तर 100 लोक ते बघतायत आणि फक्त 15 लोक इकडे लक्ष देत आहेत. मला फक्त एक संदेश द्यायचा आहे जो मला महत्त्वाचा वाटतो. आपण या परिषदेमध्ये कॉन्क्लेव्हमध्ये एका विषयाला टच केला नाही, तो म्हणजे कार्बन सिक्वेस्ट्रेशन आणि कार्बन ट्रेडिंग किंवा कार्बन इमिशन. नारळाच्या बागेमुळे कार्बन सिक्वेस्ट्रेशन होतं आणि त्याच्यावर देखील काम झालेलं आहे. जर नारळाची बाग असेल तर जो काही CO2 आपण हवेमध्ये सोडतो तो साठवला जातो
आणि त्याचं साठवण्याचं प्रमाण आहे 16 टन प्रति हेक्टर. एक विषय सांगून ठेवतो, ज्याला कुणाला बोलायचं आहे ते मोबाईलवर मला बोला. दुसरं एक महत्त्वाचं असं आहे, सकाळी परिषदेमध्ये आपल्याला मंत्री महोदयांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की गोवा इज व्हेरी स्मॉल, पण काही ठिकाणी 40,000 कोटीचं बजेट आहे, उदाहरणार्थ तामिळनाडूला वगैरे. पण हा एक चांगला इनिशिएटिव्ह आहे आणि चांगलं ऑकेजन आहे की आपण हा मुद्दा चर्चेला घेतला, कारण सगळ्याकडे फिअर आहे नारळाचं उत्पादन घटतं आहे आणि फार्मर इज वरीड. तर त्या दृष्टीनं काम होण्यासाठी ही एक परिषद पॉलिसी त्याची ठरली गेली पाहिजे असं एक वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे नारळ बागायतदार आहेत सो कॉल्ड, तर नारळ बागायतदार मनापासून नारळाच्या बागेवर प्रेम करत असतील तर त्यांचं उत्पन्न घटलं नाही. जे फक्त नारळाविषयी बोलतात त्यांचं उत्पन्न मात्र घटलं आहे. म्हणून नारळाच्या बागेवर निष्ठा ठेवा, प्रेम करा आणि नारळाच्या बागेत एकदा तरी फिरा. ज्या बागेत तुम्ही फिराल त्या बागेत तुम्हाला नारळ साथ देणारच. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण शेवटाकडे वळतोय. मी प्रभुणे मॅडमना विनंती करतो की त्यांनी सर्व मान्यवरांचं मोमेंट देऊन स्वागत करावं. हां चालेल. एक पहिले हे करूया. मी मॅडमना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर JR फेलेरो सरांना फॅसिलिट करावं. डॉक्टर वैभव शिंदे सरांना मी विनंती करतो त्यांनी आमचा स्वीकार करावा. डॉक्टर संतोष वानखेडे सर, आनंद हुले सर, सिंधुदुर्ग नारळ बागायतदार संघाचे सचिव, समीर प्रभू खानोलकर, सिंधुदुर्ग जिल्हा नारळ उत्पादक संघाचे अध्यक्ष, त्यांचाही मोमेंट देऊन त्यांचा सत्कार करावा. गोव्यातील बागायतदार सचिन तेंडुलकर यांना मी विनंती करतो त्यांनी गोमंतक आणि ॲग्रोनकडनं सत्कार स्वीकारा. हर्षद प्रभुदेसाई, गोव्यातले एक प्रयोगशील बागायतदार नावाजलेले, त्यांचाही गोमांतक आणि ॲग्रोनतर्फे आपण मोमेंटो देऊन सत्कार करतोय. जर स्टेजची विनंती असेल तर त्यांनी आपले मोबाईल शेतकऱ्यांकडे शेअर करावेत, म्हणजे तुमचे काही जे प्रश्न साचलेले ते थेट तुम्ही. माझं नाव डॉक्टर वैभव शिंदे. डॉक्टर वैभव शिंदे. मोबाईल नंबर आहे 94 22 42 57 27. माझा मोबाईल चालू असतो कायम रात्रीसुद्धा आणि फोन करून तुम्ही कन्फर्म करू शकता. फक्त मी मीटिंगमध्ये असलं की मोबाईल घेणं अशक्य होतं. मॅसेज टाका प्लीज. JR Falero 9822686923 9822686923. Timing? Anytime, no problem. Anytime. प्रभू खानोलकर. नमस्कार, मी समीर खानोलकर. माझा मोबाईल नंबर आहे 9209118535. थँक्यू. मी डॉक्टर संतोष वानखेडे. मोबाईल नंबर आहे 97
65541 322. मी आनंद हुले 9869925728. हर्षद प्रभू देसाई 9421240012. मी सचिन तेंडुलकर 94230 सर्व मान्यवरांना धन्यवाद, त्यांच्या वेळात वेळ काढून आले. आणि पुढचं जे सत्र आहे मार्केट ट्रेंड्स अँड फ्युचर प्लॅनिंग ते आपण लगेच सुरुवात करतोय, कारण आपल्याकडे जवळपास 5:30 पावणे 6पर्यंत हा सगळा प्रोग्राम संपवायचा आहे. तर मी श्रीरंग जांभळे आता पुढचे सूत्रसंचालक आहेत, श्रीरंग जांभळे यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाचा ताबा घ्यावा. मंचावर मी आमंत्रित करतो श्रीरंग जांभळे, पांडुरंग पाटील, माधव सहकारी आणि उदय महांबरे आणि मिंगल ब्रेनांजा आणि नोवेल अफॅन्सो. आपलं शेवटचं चर्चासत्र आहे, आपण लगेचच सुरुवात करतोय. आमचं आता तिसरं आणि शेवटचं सत्र सुरू होत आहे. कृपया श्रीरंग जांभळे याचं कॉर्डिनेटर आहेत, त्यांनी कृपया वर यावं, व्यासपीठाचा ताबा घ्यावा. नेव्हिल अफॉन्सो, एक्स डायरेक्टर ॲग्रिकल्चर गोवा, वर राहिलो, थँक्यू व्हेरी मच. पांडुरंग पाटील, मिंगल बाब यो, आणि उदय मामराव. उदय मामराव आहे ना, व्हेरी गुड. वो आमचं फ्रेंड खंय गेलो रे, पांडुरंग पाटील. व्हेरी नाईस, व्हेरी गुड. माधव सहकारी, माधव सहकारी हांव उदक पळयल्लो हांगा, गेल तो बरें. माधव सहकारी खंय दिसलो जाल्यार मातसो वयर आपयात. हांव सगळीं सुत्रां जांभळे बाबा कडेन दिता. नमस्कार सगळ्यांनी, होकार सगळ्यांना नमस्कार. आता खरं आपल्याकडं हा पूर्ण वेळ म्हणजे 3:40 ते 4:30 4:45 1.5 तासाचा वेळ होता. त्यातला बराचसा वेळ आपला पहिल्या सत्रामध्ये गेला आहे, तेही महत्त्वाचं होतं. पण त्याचबरोबर आपल्याकडं मार्केटिंग ट्रेंड्स म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याकडं जे उत्पादक असतात त्यांना सांगितलं की तुम्ही उत्पादन करा, तर ते म्हणतात की आम्ही उत्पादन करतो पण हे विकत कुठं द्यायचं, विकायचं कुठं, विकत कोण घेणार, त्याचे पैसे कसे मिळणार, हा सगळ्यांच्या समोर प्रश्न असतो. जरी तो निग्लेक्टेड असला, म्हणजे जो उत्पादन करतो त्याला जर सांगितलं की बाबा आता मार्केटिंग संदर्भातलं सत्र आहे, इकॉनॉमिक्सचं सत्र आहे, तर तो म्हणतो हा माझा विषय नाही आहे, तो जातो. पण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यावरती ज्यांचं काही चिंतन आहे, ज्यांचं काही अनुभव आहे, ज्यांनी काही प्रयोग केलेले आहेत, त्यांच्याकडनं जर आपण हा विषय ऐकून घेतला तर आपल्याला निश्चितच त्याचा उपयोग होईल, म्हणून हे सत्र ठेवलेलं आहे. मी ॲग्रोवन, सकाळ ग्रुप हे सगळे आयोजक आहेत त्यांना धन्यवाद देईन की मला हे विषय, या विषयाचं कॉर्डिनेट करण्यासाठी मला त्यांनी काम दिलेलं आहे. आपल्याकडं आहेत 4 जण आता आहेत.
पाचवे आपले माधव सहकारी भाई अजून आलेले नाही आहेत सत्रामध्ये. तर आपल्याकडं आहेत एक्स डायरेक्टर ज्यांनी डायरेक्टरेट ऑफ ॲग्रिकल्चर कृषी संचालनालयामध्ये गोव्यामध्ये संचालक म्हणून काम केलं. त्यांच्यापासून आपण सुरू करू की मार्केटिंग ट्रेंड्स. आपण सगळे बघतो आहोत की नारळ खूप महाग झाला आहे, नारळाचं उत्पादन कमी झालं आहे असं आपण ऐकतो आहे. तर नक्की काय आहे त्यातलं, तर त्यांनी ते सांगावं. आता मार्केटिंग ट्रेंड, प्रोडक्शन ट्रेंड अँड मार्केटिंग ट्रेंड. प्रोडक्शन ट्रेंड जे आसात, आमच्या भारत इज अ लार्जस्ट प्रोड्युसर ऑफ कोकोनट इन द वर्ल्ड. वन ऑफ द लार्जस्ट प्रोड्युसर, स्टँड्स थर्ड आफ्टर Philippines and Indonesia. Indonesia and Philippines. Indonesia stand first, Philippines second, and India third. आता इतले आसून सुद्दां आमची प्रोडक्टिविटी देंवता, प्रोडक्शन देंवपाक लागला लास्ट एक 5-6 years तर आमी तरी स्टॅटिस्टीक घेतली जाल्यार प्रोडक्शन उत्पादन क्षमता देंवूंक लागल्या. खूब कारणां आसात. एजिंग प्लॅन्टेशन, आमची प्लॅन्टेशन आसा ती जाणटी जाल्ल्यान 50 वर्सांची वयर प्लॅन्टेशन गोंयांतूच न्हय नॅशनल लेवलाची उलयता. गोंयांत महाराष्ट्रा, कर्नाटका, केरला कोस्टल एरिया आसा तातूंत प्लॅन्टेशन देंवपाक लागल्यात. आनीक रेड्यूस रिप्लांटींग, जे आमी रिप्लांटींग करूंक जाय आसले ते पोन्ने माल मोरता, तो जाणटे जाल्यात, सेनायल जाल्यात, ते आमी देंवूंक जाय आसले, नवे रोवंक जाय आसले, ते जावंक नात. ह्या खातीरूय आमची उत्पादन देंवता. आनी घडये आमकां सरकाराचें एक स्किम्स ज्यो फार्मर्स फ्रेंडली स्कीम करपाची गरज आसा, नाजाल्यार आनी कांय वर्सांनी आमचें प्रोडक्शन आनीकूय देंवपाक लागतलें. क्लायमेट चेंज ही एक आमकां लागल्या, जायते जाण ताजे उलयल्यात बीन. झाडां येता, क्लायमेट चेंज जाता, ड्रॉट पडटा, हीट वाडटा, हीट वेव, भरपूर पावस, अनसिजनल रेन्स, प्लस वादळ मोळ येता आनी झाडां मरतात. क्रॉप इन्शुरन्सूय हाका आसल्यार आनीकूय बरें जातलें. लेबर शॉर्टेज आनीक हाय वेज कॉस्ट हांकां लागून आनी खूब कारणां आसात. वायल्ड लायफूय हाजेरूय जायते लोक उलयल्यात, ताकाय लागून आमची प्रोडक्टिविटी प्रोडक्शन खूब देंवता. आतां मार्केटींग ट्रेंड्स जे आमचे इंडियेक आसात ते अशे आसात की मार्केटींग इज व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट. कित्याक आमी खुबशीं पीक घेतली, झाडां रोयली, उत्पन्न काडलें आनी तो तरी आमी मार्केट ताका बरी दिवंक शकले नात, मेळोवंक शकले नात एफर्ट्स करून, जाल्यार शेतकार नुकसाणाक पडटलो. शेतकाराक तर बरो फायदो जातलो जाल्यार मार्केट, शेतकाराक येणावळ येतली जाल्यार मार्केट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आमचे मार्केटींग ट्रेंड्स आतां कोकोनटांचे मार्केटींग ट्रेंड्स पळयले जाल्यार वॉट वी हॅव सीन इज, पयलीं आमी मार्केटींग, ट्रेडिशनल मार्केट इज डॉमिनेटेड बाय रॉ कोकोनट, नाल्ल, खोबरें आनी तेल. हे तीन हेंचे आमचे कोकोनटाचे ट्रेडिशनल मार्केटींग आसा. बट नाव दीस मार्केटींग ट्रेंड्स आर इवॉल्विंग फ्रॉम traditional based raw coconut and raw copra and coconut oil to value addition and branding. Value addition and branding आता इवॉल्व जावपाक लागला सोका काय खूब वर्सां आनी ह्या उपरांत चालूय उरतलें. ज्यो प्रोडक्ट्स जे आसले आमी पयलीं फक्त खोबरें आनी तेल इतले जे पळयताले, आतां आमकां वर्जीन कोकोनट ऑयल आयल्या, आमकां डेसिकेटेड कोकोनट आयल्या, विनेगर आयल्या, कोकोनट मिल्क, कोकोनट शुगर, मागीर हँडीक्राफ्ट, शेल बेस्ड हँडीक्राफ्ट असले खूब आमकां येवपाक लागल्यात. सो मार्केटींग इज नॉट लिमिटेड टू रॉ कोकोनट. नाल्लूच हेजेरूच तारूंक ना, नाल्ल, कोपरा, तेल हेजेरूच तारूंक ना, तें फुडें गेल्लें आसा. दुसरें जें आसा तें म्हणल्यार आमकां मार्केटींग, एक कोणूय तरी नाल्ल काडटालो आनी एक राशीचे नाल्ल म्हणून विकतालो, ट्रेडर येताले. आतां that is to shift from digital marketing to digital platforms, PFO led marketing network हातूंत तें भितर सरलेलें आसा. तर ओवरऑल आमी मार्केटींग ट्रेंड जरी तर पळयलो जाल्यार आमकां असो दिसता की कोकोनट सेक्टर इज शिफ्टिंग फ्रॉम कॉमोडिटी बेस्ड सिस्टम टू वॅल्यू ड्रिवन एंड ब्रँड मार्केटींग, जाका लागून शेतकाऱ्यांक बरो इनकम मेळोंक शकता. आतां डायरेक्ट मार्केटींग इज अनादर इश्यू वीच शेतकाऱ्यान ताजेर ट्राय करपाक जाय. कित्याक खुबशे शेतकार गोंयांत करताय बीन. एक मिडल मॅन कोणाक दिवच्या बदला डायरेक्ट मार्केटींग टू द होलसेलर, डायरेक्ट मार्केटींग टू हॉटेलांत, हॉटेल डायरेक्ट मार्केटींग आमच्यान करपा जाता. आमच्यानी प्रोसेसींग युनीट आसा ताका डायरेक्ट मार्केटींग आतां सोका सुरू जाल्लें आसा. मागीर ऑनलायन सेल्स फॉर वॅल्यू एडेड प्रोडक्ट्स,
दुसरें म्हणल्यार मायक्रो प्रोसेसींग ऑफ बेसीक प्रोसेसींग. एक नाल्लूच कसो विकना आसतना आमी सोण्ण तर काडून विकलें जाल्यार मार्केटांक जो रिटेलर आसा तो 20 रुपयान व्हरता जाल्यार मार्केटांत तोच नाल्ल आमकां 50 रुपया नावल मेळटा. सो स्मॉल बेसीक प्रोसेसींग जर आमी केलें आनी तर विकलें जाल्यार आमकां आनीक नावल मेळूंक शकता. एंड फायनल म्हणल्यार मार्केट इंटेलिजन्स नेटवर्क इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आयज काल गोंयांत कर्नाटका केरला सुद्दां आमी पळयलें जाल्यार आमकां मार्केट कशी आसा ती खबर आसना. कोणूय तरी आमकां तो आमचो ट्रेडर आसा तो सांगता आयज 10,000, आयज 12,000, 15,000, 6,000 नाल्ल आसा. आमी ताजेर अवलंबून दितात. करंट रेट कितें आसा ती फार्मर इज नॉट वेल इन्फॉर्म्ड. करंट रेट, फ्युचर ट्रेंड्स कितें आसा तेवूय आमकां जाणा जावन घेवपाची गरज आसा. जाका लागून आमी इन्फॉर्म डिसिजन घेवपाक शकतले नाल्ल केन्ना विकपाचो, खंय विकपाचो आनी कितल्या पयशांनी तो विकूंक जाय. लोकल लेवलाचेर आमी एग्रिगेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. फार्मर्स प्रोड्यूस कोकोनट फार्मर्स प्रोड्युसर्स ऑर्गनायजेशन ऑफ FPOs तर घडले जाल्यार एग्रिगेट करून तर आमी एकठांय करून बल्क तरी विकलें आनीक ते तर विकलें जाल्यार आमकां मार्केटिंगाचेर भरपूर फायदो जावन शेतकाऱ्यांची येणावळ वाडपाक शकता. थँक्यू. देव बरें करूं नेवील बाब. ज्यांना कोंकणी मला वाटतं सगळ्यांना कळतं तरीसुद्धा थोडक्यात मी सांगेन की त्यांनी भारतामध्ये कशा पद्धतीनं ट्रेंड आता बदलायला लागलेला आहे. कॉमोडिटी मार्केटपासून व्हॅल्यू ॲडेड ब्रँडेड प्रॉडक्ट हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तो तिथपर्यंत शेतकरी आपला कसा जाऊ शकेल की जेणेकरून त्याला जास्तीत जास्त त्यातला नफा किंवा पैसा त्यातला मिळेल. जेव्हा मार्केटिंगचा विषय येतो आणि त्यांनी ज्या विषयाला आपल्याला सुरुवात केलेली आहे की व्हॅल्यू ॲडिशन झालं पाहिजे. आपल्याकडे एक मार्केटिंगमधलेच आहेत उदय मामरे. मला जास्त त्यांच्याबद्दल आपुलकी आहे कारण ते माझ्या गावचे आहेत आणि मी त्यांना बऱ्याच काळापासून बघतो आहे. दुसरी एक गोष्ट नक्की सांगेन मी की मी हायस्कूलमध्ये होतो तेव्हा घरच्या मोठ्या माणसांच्या बरोबर जात होतो आठवड्याच्या बाजाराला. नारळाचे साग घेऊन आम्ही जायचो. आता तो भागच राहिलेला नाही आहे. आता आठवड्याच्या बाजाराला गोव्यातले बघितले तर शेतकरीच जात नाहीत. आता फक्त खरेदी करणारी लोक जातात, शेतकरी आठवड्याच्या बाजारालाच जात नाहीत. आता आठवड्याचा बाजार शेतकऱ्यांपासून फार लांब गेला आहे किंवा शेतकरी त्याच्यापासून लांब गेला. तर हे सगळं कसं होतं आहे यातलं मार्केटिंगमधलं चेंजेस जे आहेत ते कशा पद्धतीनं होत आहेत आणि आता किती फास्ट होत आहेत हे आपण थोडं उदय मामरे यांच्याकडनं ऐकू. नमस्कार. खरें म्हळ्यार तेरे अंगणे में मेरा क्या काम है हांगा सगळे एग्रिकल्चरिस्ट, सगळे शेतकरी, बागायतदार आणि नाल्लाक रिलेटेड संशोधन करपी सगळे लोक आणि हांव एक व्यापारी. मराठीत मातशी अडचण जातली, कोंकणीन उलयता. म्हाका दिसता सिंधुदुर्गांतले जे लोक आसात तांकांय बी कोंकणी कळटा, उलोवंक जरी मातशी त्रास जाले जाल्यार. नाल्लाचो जो व्यापार आयज हांव करतां तो आतां आमचें जवळ जवळ 72-73वें वर्स आनी म्हज्या घरांतली तिसरी पिळगी नाल्लाच्या वेव्हारान आसा. हांगासर म्हाका नाल्ल दिवपी बरेचशे भाटकार आसात. ते वळखतातूय म्हाका, पण चडशे लोक वळखनात. गोंयांत जो नाल्लाचो व्यापार आयज मेरेन जो चलता, जसो आतां सांगलो तांणी की ट्रेडिशनल नाल्लाचो वेपार म्हणल्यार भाटान नाल्ल जसो पाडलो तो पाडल्या उपरांत तो आमच्या सारक्या व्यापाऱ्यांक पयलीं रकात धाडून कळयतालो, आतां फोनाचेर कळयता नाल्ल पाडला म्हणून. मागीर आमचे सारको व्यापारी थंय वता, नाल्ल पळयता आनी सादारण ताका ताज्या अनुभवा प्रमाणे राशीन बारीक कितलो मेळटलो, मोठो कितलो मेळटलो ह्या प्रमाणे तो राशीचो नाल्लाचो दर करता. आतां जायते फावटी कितें जाता की बाजारान आयज 40 ते 50 रुपया नाल्ल विकतात आनी तरी आसतना भाटकाराक 15 ते 25 रुपया दर येता. ही सच्ची कागाळ आसता. मिडियाकूय खुबदां दिसता की म्हजे सारको नाल्लाचो वेपारी 20 रुपयाचो नाल्ल घेवन 40 रुपया 50 रुपयांनी विकता. आमकांय हें केन्ना कोणाक आमचें मन उक्तें करपाक मेळना. आयज ह्या निमतान हांव म्हजेंय मन उक्तें करतां. 40 वा 50 रुपयांनी जर सगळोच नाल्ल जर विकपाक मेळ्ळो जाल्यार मामरो घराक भांगराचे नळे घालतलो आसलो. तशें घडना. राशीचो नाल्ल म्हणटा तो राशीचो नाल्ल.
तातूंत बारीक मोठो आटको किटको पोको बोणो सगळें आसता. आनी जेन्ना व्यापारी थंय वता आनी तो राशीचो दर करता तेन्ना ती पुराय रास ताणें व्हरपाची आसता. आनी सगळ्यांत व्हडलें आयज जर कोश्टक व्यापाऱ्याचें बिगडलां, भाटकाराचें बिगडलां तें आमी सकाळच्यान पळयलां. हांव आतां सांगता तें व्यापाऱ्याचें जर बिगडलां आनी सगळ्यांत खंत आनी दुख्ख जर मायटाचें जर जाता जायत जाल्यार ते व्यापारी म्हणून म्हाका चड जाता. कारण सांगता तुमकां, कारण म्हजें हें दुख्ख आसा न्ही, हें सामकें तुमचें पोटतिडकीचेंय दुख्ख. राशीच्या नाल्लाचो दर भाटकाराक चड केन्ना मेळटलो? नाल्ल जो राशीचो आमी हाडटात तो राशीचो नाल्ल आमी बाजारांत विकतात. आमचो नाल्लाचो वेपार जो आसा तो सादारण 1950-51 सुरू जाला. म्हज्या बापायन सुरू केल्लो आनी हांव सादारण 1985-86 ह्या धंद्यान आसा. 85-86 ते सादारण 2000 पर्यंत जो मेरेन मायट हांगा येवंक नासलो, हांव चुकता जाल्यार सांगा तुमी, जो मेरेन मायट नाल्लाक लागूंक नासलो तो मेरेन राशीचो नाल्ल जर हांवें 1 लाखभर नाल्ल कोणाचो घेतलो जाल्यार म्हाका 70-80 हजार नाल्ल बरो मेळटालो बाजारांत विकपाक. आनी 25 ते 20% नाल्ल म्हाका भायर धाडचो पडटालो गोंया भायर, किंवा तो आटक जातालो, बारीक आसतालो. आज पुराय परिस्थिती बदलल्या. कितलें गंभीर दुयेंस आसा हें अजून सामान्य मनशाक खबर ना, भाटकार सोडून. हें 20% हेवटेन पावलां आनी 80% तेवटेन पावलां. तुमी म्हाका ह्या गजाली कडेन सगळे जाण मानतले. कोणाक एकाद्रे 70% मायटाचो 30% बरो मेळटा आसत, पूण 25 ते 30%च नाल्ल आयज भाटकाराक बरो मेळटा आनी 70-80% नाल्ल मायटाचो मेळटा. आतां ह्या मायटाच्या नाल्लाक न्ही राजू बाब, बाजारांत जर गेलो आनी हो मायटाचो नाल्ल जर सोलून दवरलो आनी ताज्या बाटांतलो जर बरो 70-80 भरतेचो नाल्ल सायडीक दवरलो जाल्यार तूं 50 रुपया जाल्यार जाता, पूण हो म्हाका 80 भरतेचो मोठो नाल्ल दी म्हणून घेवन घरा येतलो. त्या मायटाच्या नाल्लाक कोणूच हात लावंक तयार ना. बरें, आतां म्हज्या 3रे पिळगेंतल्या म्हज्या भावाच्या चल्यान प्रोसेसींग युनीट सुरू केलां. आमी थोडी मशिनरी हाडल्या, तातूंत कट्टी काडपाक मेळटा नाल्लाची आनी त्या उपरांत आमी ती पावडर करता. त्या मशिनाक सुद्दां हांवें तें मशीन हाडपाचो म्हजो उद्देशूच तो आसलो. कातन्याक लावन काडचे पेक्षा कातन्यांक तें लागचें ना बारीक नाल्ल, पूण हांवें वेगळें मशीन हाडलें. 2-2 दिसांनी म्हज्या मानायाक कामगाराक दोतोरागेर व्हरचें पडलें हाताक लागता म्हणून. तो बारीक नाल्ल मशिनाक लावपाकूच मेळना. म्हणटकूच तो नाल्ल लोक देवाक दिना, खावपाक वापरिना, प्रोसेसिंगाक मेळना जाल्यार तो नाल्ल करप कितें? देंवचाराक सुद्दां दिनात. आज लोकांची आतां अशी एक हें जालां की देवाक सुद्दां जें कितें दितात न्ही तें बरेंच दितात आनी तें चडूच बरें दितात. कित्याक ताजे कडल्यान तो अपेक्षा करता, म्हणटकूच तो देवाक दितना बरेंच दिता. म्हणटकूच ह्या नाल्लाचो सगळ्यान व्हडलो प्रसंग आनी सगळ्यान व्हडलो प्रश्न निर्माण जाला. आनी जो मेरेन मायटाक वखद जायना, भाटकाराक लाखांनी नाल्ल पडलो म्हणून भाटकार सुखी ना. भाटकाराक नाल्ल बरो मेळूंक जाय, फळ बरें मेळूंक जाय. तो मोरली तर सॅटिस्फाय जातलोच, पूण ताज्या नाल्लाक दरूय बरो मेळटलो. आनी म्हणून हांवें आयच्या लेखान गोमंतकान सुद्दां तेंय बरयलां की गोवा सरकार जी सबसिडी दिता, म्हाका दिसता ती गोंयांत गोंय सरकारूच दिता, भारतांत गोंय सरकार सोडून आनीक कोण दिना. तेंय बी सांगपा सारकी आसा गजाल. गोंयांतूच ही सबसिडी नाल्लाक दितात. तर ती सबसिडी आज जी 15 रुपया नाल्लाक फाटल्यान आसा ती 30 रुपया जावची अशी एक माफक अपेक्षा हांवें दवरल्या. आनी इतलेंच न्हय तर हांवें तातूंत आनी एक म्हणलां की जाता जाल्यार सगळ्या नाल्लाक ही भाटकाराक सबसिडी मेळची म्हणून. कारण घडटा अशें, हो जो चडांत चड नाल्ल आसा हो मायटाचो आसता आनी भाटकारान नाल्ल पाडल्या उपरांत भाटकाराक मॅक्झिमम 50,000 वर्साक नाल्लांक सबसिडी मेळटा. लोकांक दिसता भाटकाराक सबसिडी मेळटा म्हणजे तुका 1-2 लाख नाल्ल पडल्या 2 लाखूय नाल्लाचेर सबसिडी. नो, तेंय सर्वसामान्य मनशाक खबर नासता.
चडान चड तो 50,000 म्हणटकूच बाकीचे ताणें 50,000 नाल पडटा तितल्याच भाटाक वावर करचो, उरलेल्या भाटाक करप ना तर. म्हणटकूच ताका ती सबसिडी मेळटा जर जायत जाल्यार सगळे नाल्लांकूय मेळपाची गरज आसा. एकदां हांव न्ही केन्नाय भाटकारांचे प्रश्न उलयतां म्हणटकूच एकदां एका राजकारण्यान म्हाका सरळ प्रश्न केलो, तुका कितें फायदो, तूं ते सबसिडीचेर बी लेख बरयता, तुका कितें फायदो. हांवें ताका एकूच सांगलें आनी आजूय प्रामाणीकपणान तुमचे समोर सांगता, जो मेरेन भाटकार नाल्ल रोयतलो, नाल्ल पिकयतलो, तोच नाल्ल म्हजे घरा कडेन येतलो, हांव सोलतलो आनी बाजारान विकतलो आनी म्हजें घर चलता. शेतकाराच्या जिवाचेर म्हजें घर चलता, म्हजो धंदो चलता, म्हणून म्हाका शेतकारांच्या प्रश्नाचेर पडून गेलो. एक विशय तांचे कडल्यान अपेक्षीत आशिल्लो अर्दो जाला, अर्दो उरला, परत हांव तुमचे कडेन येतलो थोडो वेळ घेवन. आमचे कडेन आसात पांडुरंग बाब पाटील, जेणे हालींच एग्रो टुरिजम हें कुळागराक म्हणजे तांचें कुळागर बेस्ड आसा, ताका लागून सुरू केलां. तशें गोंयांत पळोवपाक गेल्यार गोंयांत बघण्यात आलं तर नारळाची वेगळी लागवड फक्त अशा पद्धतीची फार कमी दिसते, ती दक्षिण गोव्यामध्ये जास्त दिसते. पण नारळ, सुपारी आणि त्याच्याबरोबर एकत्रित जो कुळागर म्हणून गोव्याचा एक खास विशेष शैली आहे, फार्मिंग सिस्टीम आहे, त्याच्याशी हा जोडलेला विषय आहे. पण तरीसुद्धा ॲग्रो इको टुरिझममध्ये काय ते आपल्याला सांगू शकतात. एक दुसरं थोडं त्यांनी टच केलं तर चालेल, की बऱ्याच वेळा असं असतं की वाटतं आपल्याला आता ॲग्रो इको टुरिझममध्ये माणूस म्हणजे शेतकरी गेला तर तो टुरिस्ट तिथनं पैसे जास्त मिळतात म्हटल्यावर त्याच्याकडेच जास्त लक्ष देईल आणि नंतर मग उत्पादनाकडे त्याचं काय लक्ष राहतं, असाही एक प्रश्न आहे. तर या संदर्भात त्याने आपला विषय मांडावा. धन्यवाद. नमस्कार सगळ्या. हो जो आता त्यांनी विषय सांगलो हा जो विषय त्यांनी आता सांगितलेला आहे त्याच्यामध्ये माझी एंट्री व्हॉट नेक्स्ट ह्या क्वेश्चनवरून सुरू झाली. मी 40 वर्षे बागायतीमध्ये काम करतो. माझी स्वतःची 5 एकरची बागायत आहे. आणखी 40 वर्षानंतर माझ्या असं लक्षात आलं की आता करण्यासारखं माझ्या बागायतीत काही राहिलेलं नाही. जी अंतर्पिकं घ्यायची असेल किंवा बागायतीचा डेव्हलपमेंट करा, इन्फ्रास्ट्रक्चर तर पहिल्या 10-20 वर्षामध्ये झालं होतं, तर राहिलेलं काय करायचं म्हणून वेगवेगळे प्रयोग करून बागायतीमध्ये 1 मीटरसुद्धा जागा नाही जिकडं मी एक नवीन झाड लावू शकतो. अशी जागा झाल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की व्हॉट नेक्स्ट. आता प्रत्येक बागायतदाराचं स्वप्न असतं किंवा गावात राहणाऱ्या माणसाचं स्वप्न असतं शहराकडे वळावं, तिकडं काहीतरी आपली दुकान वगैरे घालावं, ते मुलांनी चालवावं. मग शहरामध्ये आम्ही दुकान घेणार, तिकडे इंटिरियरसाठी 4-5-10 लाख खर्च करणार. आणखी मग ते दुकान चाललं नाही तर पुन्हा मग डोक्यावर कदाचित कर्जाचा बोजा पण होण्याची शक्यता असते, नाहीतर आपण ते बंद करून मग पुन्हा गावात येणार. मग मी विचार केला की व्हॉट नेक्स्ट म्हणजे आपण गावातच काहीतरी करावं ज्याच्यामुळे आपल्या गावातील लोकांना त्याचा पण काही फायदा होईल थोड्या प्रमाणात, आणखी स्वतःचाही काहीतरी डेव्हलपमेंट करता येईल. आता ह्याच वेळेला प्रधानमंत्र्यांनी आपल्या घोषणा दिलेली होती की डबलिंग फार्मर्स इन्कम. डबलिंग फार्मर्स इन्कम कोणी करायचं, सरकार येऊन करणार काय स्वतः फार्मरने करायचं, हा मुद्दा आहे. आणि मला वाटतं की ते स्वतः फार्मरनंच काहीतरी याच्यामध्ये लीड घ्यायला पाहिजे. सरकार तुम्हाला मदतीचा हात देऊ शकतो, मित्र मदतीचा हात देऊ शकतात, पण लीड आपणच घ्यायची असते. हा विचार डोक्यात घेऊन मी एक ॲग्रो टुरिझम लहान प्रमाणात सुरू केलेलं आहे. आज आपल्याबरोबर आपले दुसरे होते सहकारी फार्मचे मालक, ते सध्या इकडे नाहीत, ते आपल्या ह्या उद्योगातील पितामह आहेत. आम्ही त्यांच्यापासूनच ही प्रेरणा घेतलेली आहे. पण आपला एक छोटा प्रयोग म्हणून आपण मागच्या 2-3 वर्षापासून याच्यामध्ये आलेलो आहोत. तर नवीन असल्यामुळे आम्हाला पण याच्यामध्ये उत्सुकता आहे. आणखी नवीन ह्या उद्योगामध्ये येणाऱ्या माणसांना काय काय प्रश्न येऊ शकतात हे बहुतेक आता इथे बसलेल्या प्रेक्षकाच्या मनामध्ये पण असेच प्रश्न असतील की हे नवीन टुरिझम केल्यानंतर काय त्याचा फायदा असतो किंवा त्याच्यापासून काय परिणाम होऊ शकतो. तर पहिली गोष्ट आहे, तुम्हाला टुरिझम करताना, ॲग्रो टुरिझम करताना कशा प्रकारचं करायचं आहे हे आधी तुम्हाला ठरवावं लागेल. आपल्याकडे टुरिझमचे 2-3 प्रकार असतात. ॲग्रो टुरिझम हे सर्व ब्रॉड एक काय म्हणतात तुम्ही ब्रॉड लेबल आला ॲग्रो टुरिझम किंवा इको टुरिझम. पण त्या इको टुरिझमचे काय काय प्रकार असतात हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. असा एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये ॲडव्हेंचर असते. तिकडे एक मोठा स्विमिंग पूल असतो,
पुष्कळ लोक येतात, मस्ती करतात, मोठमोठ्याने बोलतात, एन्जॉय करतात, धांगड ढिंगाणा पण म्हणतो आपण त्याला, तो पण घालतात. तरुण पिढी पण असते त्याच्यामध्ये जास्त. आणखी त्याच्यावरती आपला काही कंट्रोल नसतो. असा एक पण टुरिझमचा प्रकार आहे, तो पण ॲग्रो टुरिझम किंवा इको टुरिझममध्येच मोडतो. दुसरा एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये लोक गेट टुगेदर करण्यासाठी येतात, सिनियर सिटीजन येतात, बर्थडे सारखी फंक्शन्स करतात, हा पण एक प्रकार आहे त्याच्यामधला. तिसरा एक प्रकार आहे ज्या लोकांना गोवा बघून पुन्हा पुन्हा गोव्याचे किनारे बघून कंटाळा आलेला असतो, अशा पद्धतीचे लोक असतात, त्यांना इंटरलँड टुरिझम आपण म्हणतो. म्हणजे गावामध्ये कसं चालतंय, गाव कसा असतो, ही मानसिकता घेऊन हे लोक टुरिझमसाठी येतात. जेव्हा अशा प्रकारची मानसिकता घेऊन जेव्हा लोक टुरिझमसाठी गावात येतात, तेव्हा ते गावात आपण जी त्यांना सर्व्हिस देतो ती मानून घेतात. कारण त्यांना असं वाटतं की हे गावामध्ये असंच चालतं, आपला पण त्याच्यामध्ये स्टँड असाच असतो की आम्ही तुम्हाला 5 स्टार प्रमाणे सर्व्हिस देऊ शकणार नाही, कदाचित आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा टिश्यू पेपर देऊ शकणार नाही. एक लिमिटेशन आहे. आपला एक गावातील काम करण्याची जी पद्धत असते गावातील लोकांची, गावातील लोक असे टिश्यू पेपराचे ढीग लावत नाहीत, कधी गरज पडली तरी 1-2च वापरतात, पण शहरामध्ये तुम्हाला ढीग दिसतील. तर ही आपल्याला ती मानसिकता घेऊन जे लोक आपल्याकडे येतात त्यांचा माइंडसेट क्लिअर असतो की आपल्याला इकडे ॲडजस्ट करायचं आहे, आणि आपली मानसिकता असते की आपण त्यांना बेस्ट पॉसिबल काय ते सर्व्हिस देऊ, पण त्या दायऱ्यामध्ये राहून, त्याच्या बाहेर जाऊन नाही. आता ह्याच्यामध्ये आणखी पण प्रकार आहेत. आता जे आम्ही स्वतः करतो, मागच्या 3-4 वर्ष झाले हे मी प्रकार चालवतो, आणखी हे व्यवस्थित सेट झालेलं आहे असं मला वाटतं. आमच्याकडे कॉटेजेस नाही आहेत, आणखी होमस्टे पण नाही आहे. याच्यासाठी गव्हर्नमेंटचा पुष्कळ सपोर्ट असतो, वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, अजून आपण घेतलेल्या नाहीत, पुढं आम्ही घेऊ. पण सध्या जे काय लोकांचा, येणाऱ्या लोकांचा ना लोकल फूड त्यांना पाहिजे असतो. पहिलं अट्रॅक्शन असते गोवन ट्रॅडिशनल फूड, आणि गोवन ट्रॅडिशनल फूडमध्ये आपण केळफुलाच्या भाजीपासून सुरुवात करून आपल्याकडे मिळणारी वेगवेगळे जे सीझनल आपल्या गोव्याच्या मार्केटमध्ये येणारी फळं असतात, ज्याला आम्ही ट्युबर्स म्हणतो किंवा कणगं म्हणतो इकडं मराठीमध्ये, गोव्यामध्ये म्हणजे झाड कणगं असतात, काटे कणगं असतात, ही वर्षभर येणारी वेगवेगळी पिकं असतात. ही सर्व पिकं आम्ही आमच्या जेवणामध्ये वापरतो. त्याच्यामुळे लोकांना एक जेन्युइन काहीतरी वेगळं घेतल्याचा अनुभव येतो. अजून एकही कस्टमर भेटला नाही मागच्या 4 वर्षात ज्याने मला 5 स्टार जे आहेत ना त्याच्यापेक्षा कमी रेटिंग दिलेलं आहे. सो 100% मला 5 स्टार रेटिंग्स मिळाले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण दुसऱ्या एजन्सीची पण मदत घेऊ शकतो. सर्व काही मिस कमवेन असा जर तुम्ही दृष्टिकोन ठेवला तर तुम्ही कमवणार, पण काही थोडेच दिवस कमवणार, मग त्याच्यापुढे तुमचं चालणार नाही आहे. कारण सर्व मीच कमवणार, हे पण मी करणार, ते पण मी करणार. सो एजन्सी कुठली जरी असली, आपला सध्याचा सोल इंटरनॅशनल जी एजन्सी आहे सोल ट्रॅव्हलिंग, त्यांच्याकडे आमचा टायअप आहे. सध्या सुरुवात त्यांनीच केली होती आपल्याकडे. तर ते टूर क्युरेटेड करतात, त्याप्रमाणे घडवून आणतात, आणि आपल्या आजूबाजूला असलेली जी क्षेत्र असतात त्यांना आपण आयडेंटिफाय करायचं असतं. म्हणजे आपल्या बाजूला प्रस्तर शिल्प आहेत, एक गुहा आहे किंवा पाण्याचा चांगला झरा आहे. आणखी येणारे टुरिस्ट असतात ना, जे आम्ही ह्या मानसिकतेने जे आणतो ते काही खराब न करता, वातावरणाला काही न त्रास देता ते आपलं एन्जॉय करून जातात. नाही तर लोकांना भीती वाटते की टुरिस्ट आल्यानंतर तो पूर्ण सर्व जो माहोल आहे ना तो खराब करून टाकेल, म्हणजे बाटल्या रिकाम्या टाकेल वगैरे, असं काही होत नसतं. ती एक आपल्या मनामध्ये असतं की आपण मनामध्ये टुरिस्ट म्हटलं म्हणजे आपल्याला ते रस्त्याच्या कडेला बस एक थांबलेली असते, 15-10 मुलं खाली नाचत असतात, ते आपण बघतो आणि आपलं एक माइंडसेटमध्ये घेऊन बसतो की टुरिस्ट म्हणजे आला की तो सर्व वाट लावून जाणार. असं काही असत नाही आहे. आता ह्याच्यामध्ये पुन्हा आणखी वेगवेगळे प्रकार असतात. कलिनरी एक्सपिरियन्स आपल्याला काय असते, आपल्याला हे दररोज फार्म बघून बघून काय वाटतं की हे फार्म आहे, याच्यामध्ये लोकांना काय दाखवायचं आहे, लोक बघून कंटाळतील. पण मुद्दा कसा आहे, आपण कंटाळू शकतो, लोक नाही कंटाळणार. कारण प्रत्येकजण येणारा पहिल्याच वेळेला आलेला असतो. आणखी इतकी लोकसंख्या आहे आपल्या भारतामध्ये, पहिल्याच वेळेला सुद्धा भारतातील लोकसंख्येच्या 0.000.1% आला ना, 0.0001% आला ना, तरीसुद्धा तुमचं कल्याण होऊन जाईल. एवढी आपली लोकसंख्या आहे. त्याच्यामुळं आपल्याला जरी वाटलं ना काय दाखवणार माडाची झाडं पुन्हा पुन्हा, पण लोकांना त्याचं भयंकर प्रचंड आकर्षण असतं. शहरात राहणाऱ्या माणसांना याचं प्रचंड आकर्षण असतं. काही माणसांचा स्वतः आपण एक बाग घ्यावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. ज्यांच्याकडे पुष्कळ पैसा आहे या लोकांना वाटतं स्वतःची एक बागच असावी. हे सुद्धा लोक तिकडं आपल्याकडे आल्यानंतर त्या उत्सुकतेने त्या बागेला बघतात. काल मी एका पर्यटक आली होती फॅमिली पुण्याची, त्यांना मी सांगितलं
की माडाला वर्षाला 12 पानं येतात, वर्षाला 12 पानं येतात, आणखी 12 झावळ्या म्हणजे 12 पानं येतात, आणखी 12 घड येतात. तर त्यांना एकदम आश्चर्य वाटलं. ते म्हणले 12 महिने म्हणजे आपलं हे कोणी झाडाला कोणी शिकवलं की प्रत्येक महिन्याला 1 पान यायला पाहिजे. त्यांच्यासाठी तो एक वेगळा चॅप्टर होता. त्यांनी विचार सुरू केला या दृष्टीने. ते पुन्हा मला विचारतं की झाडाला कसं कळलं की महिन्याला 1च यायला पाहिजे पान. म्हणजे या गोष्टी लहान लहान गोष्टी जरी असल्या ना, या लोकांसाठी आकर्षण असतात. गावामध्ये असणारे पाण्याचे झरे पण चांगले स्वच्छ पाणी देतात, ते सुद्धा लोकांना दुर्लभ झालेलं आहे शहरामध्ये. आता आम्ही असं एक म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही टुरिझम चालवता तेव्हा तुम्हाला एक प्रश्न असतो की आपला फॅमिली लाईफ कॉम्प्रोमाइज होईल का, आपला ॲग्रिकल्चर लाईफ कॉम्प्रोमाइज होईल का, हा विचारलेला मूळ मुद्दा आता त्यांनी उपस्थित केला होता. त्याच्याबद्दल मी सांगेन की जो बॉर्न अँड ब्रॉटअप म्हणजे ज्याच्या रक्तात शेती आहे ना, तो शेतीला कधी बाजूला काढू शकत नाही. आणखी ज्याला कुटुंब चालवायचं आहे आणि त्या बागेमध्येच जो माणूस राहतो त्याला कुटुंबाला पण दुर्लक्ष करता येत नाही. सो आपण जर असं म्हणजे कंट्रोल्ड टुरिझम आणखी चांगल्या पद्धतीचे लोक त्या ब्रॅकेटमधले लोक आणले तर त्याच्यापासून आपल्याला काही त्रास होत नाही. आणखी आपण ॲडव्हान्स बुकिंग सिस्टम, आता आमच्याकडे तुम्ही आज आलात आणखी म्हटलं जेवण द्या म्हटलं तर जमणार नाही, कारण आमच्या घरातील लोक जेवण करतात, त्यांना मदत करणारे आणखी लोक आहेत. त्या ॲडव्हान्स बुकिंगची आम्ही सिस्टम ठेवलेली आहे. आणखी लोक पहिल्या दिवशी बुकिंग करतात, सांगतात की मला 4 लोक येणार 5 लोक येणार, त्याप्रमाणे आम्ही जेवण करतो. त्याच्यामुळे आम्हाला आमचं डे टू डे जे फॅमिली लाईफ आहे त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता इकडं हेल्पिंग हँडचा पण एक प्रश्न असतो. आपल्याकडं काम करणारे जे लोक असतात बागेमध्ये त्यांना पुष्कळ हार्डवर्क करावा लागतो. आपल्याकडे जे कामगार लोक असतात त्यांना पर्टिक्युलरली आपल्या एक मिनिटात आपल्या आजूबाजूची जी वस्ती आहे तिकडच्याच लेडीज वगैरे आपल्याकडे कामाला येतात. आता ह्या लोकांना बागेमध्ये काम करणं म्हणजे पुष्कळ त्रासाचं काम असते. त्याच लोकांकडून जर आम्ही कुलिनरी म्हणजे आपलं जेवणाचं काहीतरी त्यांना काम सांगितलं की तुम्ही हे काम करून द्या, कोणीतरी भाजी चिरून द्या, कोणीतरी हे काम करून द्या, ते आनंदानं हे काम करतात. आणि त्याच्यामुळं ते पण लोक खुश राहतात आणि आम्हाला पण त्यांना काहीतरी जास्त पैसे द्यायला वी कॅन अफोर्ड, नाहीतर ते शक्य होत नाही आहे प्रेझेंट सिस्टममध्ये. सर्व्हिस आणि स्माइलिंग फेस हॉस्पिटॅलिटी हा याचा भाग आहे. ही कला आपण शिकून घेतली पाहिजे. वेबसाईट असणं जरुरी आहे, त्याच्यावरूनच आजकाल बिझनेस चालतो. लोकांना वेबसाईट ही पाहिजेच पाहिजे. लोक विचारतात गोवन जेवण कुठं मिळेल खाणं जेवण, त्यांनी सर्च केल्यानंतर त्यांना तुमचं नाव मिळालं किंवा त्या भागामध्ये ते येणार असतील तर त्यांनी त्या गावाचं नाव टाकल्यानंतर त्यांना इतकी रेस्टॉरंट्स इकडं आहेत आसपास ही माहिती मिळते. तुम्हाला फिरून कोणाला सांगायची गरज पडत नाही. टायअप हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती केलीच पाहिजे. आणखी एक महत्त्वाचा ह्याच्यामध्ये तुम्हाला फायदा करता येण्यासारखी गोष्ट आहे आणि हे मी उदाहरण म्हणून सांगेन. आपण जेव्हा आपल्या फार्मचे प्रॉडक्ट्स तिकडे व्यवस्थित पॅक करून ठेवले, उदाहरण आम्ही मिरी लावतो, आमच्याकडे मिरी असते, आमच्याकडे विकायची व्यवस्था पण आहे, आम्हाला रिजनेबल चांगली रेट पण मार्केटमध्ये मिळते. पण तरीसुद्धा 30 मिरी जर आपण व्यवस्थित पॅक करून जर आपण ठेवली तिकडे तर मार्केटपेक्षा आपल्याला 10 ते 20% नुसती लूट नाही करायची कधीच. एक 10% 15% प्रीमियम माल आपण ठेवला तर आपल्याला 15-20% जास्त मिळू शकतो. याचा परिणाम म्हणून मी नटमेग म्हणजे जायफळाची झाडं लावली होती, त्याचा मी जॅम केला. आणखी महिन्याला मागच्या वर्षी मी 500 किलो जॅम विकला, म्हणजे 2.5 लाख रुपयाचा जॅम विकला. माझी जायफळची झाडं लावलेली आहेत, त्यांच्यापासून मला वाटतं 5,000 उत्पन्न आलं असेल, 5 ते 8,000 रुपये जायफळं विकून. पण मी जॅम व्यवस्थित करून त्याला ब्रँडिंग केलेलं आहे, पॅक केलेला आहे. एवढा छोटासा 200 ग्रामचा पॅक असतो, चांगला ॲट्रॅक्टिव्ह पॅकिंग केलेली आहे. म्हणजे 500 किलो म्हणजे 2,000 पॅक्स मी मागच्या वर्षी विकले. मी मार्केटमध्ये विकत नाही, आमच्याकडे तिकडे डिस्प्लेला ठेवलेले येणारे गेस्ट येतात जाताना मोमेंटो म्हणून घेऊन जातात. तर असे वेगवेगळे प्रकार करून आपण आपल्या बागेमधला जो आपला प्रोफेशन हे आहे त्याच्यामध्ये अधिक आपलं उत्पन्न वाढवू शकतो. धन्यवाद. आपल्याला पांडुरंग पाटीलने फार चांगली माहिती दिली आहे की कारण हे मल्टीडिसिप्लिनरी आहे, म्हणजे एकच फक्त प्रोडक्शन किंवा सेल असं नाही आहे, तर त्याच्यामधले अनेक कंगोरे अनेक त्यातले अँगल आपण विकसित करू शकतो आणि एक्सप्लोअर करून त्याचा फायदा नारळ बागायतदार नक्की घेऊ शकतो. आपल्याकडे आहेत मिंगेल ब्रगांजा, यांनी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये पण 15 वर्ष सर्व्हिस केले आणि त्याच्यानंतर बऱ्याच एंटरप्रिन्युअर्सबरोबर काही इंडस्ट्रियल हाऊसेसबरोबर काम केलं आहे. स्वतः काही ट्रेनिंग्स वगैरे घेतात, त्यांचं स्वतःचं काही या विषयातले चिंतन आहे. मी त्यांना नक्की सांगायला सांगेन की फ्युचर प्लॅनिंग कशा पद्धतीचं नारळाचं तुम्ही बघता किंवा असलं पाहिजे. आणि त्या विषयात एक शंका अशी माझ्याही मनात उत्पन्न होते की गोवा सरकारला जर जागा मिळत नाही झाडं लावायला आणि नारळ हा असा आहे की जो सावलीमध्ये वाढत नाही
त्याच्यासाठी वेगळं एकदम मोकळं माळरान पाहिजे, मोकळी जागा पाहिजे. तर त्याच्यामध्ये आता लागवड करायची म्हणजे किती करायची आणि कशी करायची, कुठं करायची, नक्की सांगू शकते? मी जास्त भाषण नाही करणार, थोडक्यानंच सांगतो की नारळ जे आहे आम्ही त्याचं कोण उत्पादन करतो, कोण प्रक्रिया करतो आणि कोण त्याचं विक्री करतो, हे विषय महत्त्वाचा आहे. काय की आम्ही तर उत्पादन करतो आणि ठेकेदाराला देतो, तो विक्री करतो, नाहीतर तो प्रक्रिया करून तो विकतो, तर फायदा कोणाला होतो हो विचार करायला पाहिजे. आता आमच्या बॅगमध्ये आहे ओल्ड गोवाचं तेल, 400 रुपया 500 रुपया बॉटल आहे, लहान बॉटल. ते नारळ उत्पादन करतो त्याला काय मिळतं, त्याला तेच ना 15 रुपये काय 20 रुपये काय 22 रुपये जे आहे दर तेच मिळतं त्याला. तर त्याची प्रक्रिया करून फायदा करतो दुसरा माणूस. तर शेतकरी काय करू शकतो, प्रक्रिया करू शकतो काय, त्याचं प्रोडक्ट जो आहे नारळ जो आहे तो चांगलं श्रीफल होणार काय, तो हलका नारळ होणार, ज्याला माईट आहे हे आहे ते आहे, तर त्याचं प्रोडक्टच नाही. मागे हर्षल प्रोफेसर साहेबांना बोलावलं आहे की नारळ जे लागवड करतो तर कसला नाल आहे आणि कसल्या झाडावरसून तो काढला आहे ह्याच्यावर लक्ष पाहिजे. माझं वडील कधीच विकत घेऊन गावात नाही लावलं. आमच्या बागायतमध्ये सर्वश्रेष्ठ जे माड आहे, जे जास्त नारळ देतो, हर वर्षा जास्त नारळ देतो, त्याचं नारळ मार्च महिन्यामध्ये काढून ठेवायचं रेतीमध्ये आणि त्याचं बिया तयार करून त्याचं कावतं आणि तो कावतं आमच्या जमीनवरती लावायचं. हर्षल बाब तेच करतो. आम्ही काय करतो, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये नाही तर कोणतं नर्सरीमध्ये आहे तर कावतं घेतलं लावलं. तो कसला कावत आहे, कसल्या माडाचं नारळ काढून तो केला आहे कोणाला माहिती आहे. मी 15 वर्ष शेतकी खात्यामध्ये काम केलं. काय करायचं, राणू प्रभुदेसाचं चांगलं बघायचं आहे तिथे रिवाणा आणून घे, वॉल्फॉर्म फर्नांडिसचं चांगलं आहे आणून घे. काय सिलेक्ट करतो, चांगलं नारळ आहे तो आणतो आम्ही. कुठल्या माडाचं कोणाला माहिती. तर प्रोडक्ट कसं होणार, हां आम्ही ॲडॉप्शन करतो दादा, त्याचं आवय बापय कोण आहे ते विचारतो, कसा आहे मुलगा, कसा आहे मुलगी, कशी आहे. हां नाही तर कुठली बी मुलगी नाही कुठं जर मुलगा आणलं त्याला IITला पाठवा काय IIMला पाठवा काय कुठे पण टाकून दे, शिकणार काय, नाही शिकणार. तर चांगलं सिलेक्शन करायला पाहिजे, हे प्रमुख आहे. जो कोण शेतकरी आहे बागायती करतो तर हे करायला पहिलं पाहिजे, तरच चांगलं प्रोडक्ट येणार तुला विक्री करायला. आणि विक्री स्वतः करू शकतो तर चांगलं आहे. आता व्हॉट्सॲप ग्रुप करायला शकतो, आता ब्रॉडकास्ट करायला शकतो. तर शेतकरी आपल्याकडे 100 बरती 80 बरती इथले नारळ आहे, ही दर आहे, कोणाला पाहिजे घ्या म्हणून सांगलं तर लोक घेणार. भाजीपालाचा माझी मित्र जे आहे करण मनराज आणि योगिता ते तसे करतो. एक MA इकॉनॉमिक्स आहे, दुसरं कम्प्युटर सायन्सचं आहे आणि भाजीपालाचं कसं तुला भाजी बियाणे आणि हे ते विक्री करतो. आणि तो एकच सांगत होता, जेपर्यंत शेतकरी विक्री कारोबार करायला तयार नाही तर विक्रेकार येऊन शेती करणार. आणि ते त्यांच्यानेच केलं. टेरीमध्ये होती, तो सिनॅप्समध्ये होतं, सिम्बायोसिसमध्ये होतं. नंतर ते आता ग्रीन एसेन्शियल्स सगळं रोपी तयार करून देतो. तुला फळाचे झाड पाहिजे तर मोठ्या मोठ्या कोंडल्यात घालून तुझ्या घरी पाठवतो आणि त्याचं कसं काय करायचं ते सांगतो. दोघंही ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट नाही.
एक MA इकॉनॉमिक्स आहे, दुसरा कम्प्युटर सायन्स आहे. तर करतो. तर हे आम्ही करायला शिकायला पाहिजे, मार्केटिंग कसं करायचं. दुसरं आहे आमचं प्रोडक्ट ना चांगलं असलं पाहिजे. सरकाराकडून अनुदान मिळणार, एश्युअर्ड सपोर्ट प्राईस मिळणार आणि आम्ही करणार असं नाही. काणकोणमध्ये किडनीचा प्रॉब्लेम आहे. सरकारने तिथे डायलिसिसचं युनिट टाकलं. पहिला कॉन्ट्रॅक्टवर दिलं, आता स्वतःचं टाकलं तिथे. तुझं स्वास्थ्य चांगलं नाही, फक्त डायलिसिस मुफ्त मिळतं. आम्ही लग्न करतो तो 7 फेरी करतो. असं केलं की ना सरकाराचं आणि तुमचं फेरीच फेरी. कुठे जाणार? तिथेच झाला पाहिजे ना. डायलिसिस करायला तिथे पाहिजे. तर आता 50,000 नारळाचं एश्युअर्ड सपोर्ट प्राईस देतो. ते 2 लाखाचं दिलं आणि 5 लाखाचं दिलं तर तुझं नारळ चांगलं नाही होणार. तर नारळ आणखी बाद होणार, फक्त तुझा पैसे मिळणार. तर तुमचं काय झालं, तर सिगरेट ओढतो, दारू पितो, नशा करतो, तसंच ॲडिक्शन मिळणार. तुझा पैसा मिळणार पण नारळ चांगलं नाही होणार. तर नारळ चांगला आहे तरच विक्री करायला मिळेल. तर याच्यावरती आम्ही लक्ष दिलं पाहिजे. नारळ चांगला आहे तर विक्री चांगली होणार आहे आणि विक्री आम्ही करायला पाहिजे. विक्री तर आम्ही गोवा बागायतदाराला देतो, नाही तर कोण ठेकेदाराला देतो, तसं देतो. आम्हाला काय मिळतं? 18 रुपयांनी 20 रुपयांनी इथे नारळ दिला तरी काही फायदा नाही. 15 रुपयांनी एश्युअर्ड सपोर्ट प्राईस आहे तर काय करतो गोवा बागायतदार? 12 रुपयांनी विकत घेतो. तुला सरकारचा आणखी 3 रुपया मिळणार, ते घेऊन टाक, तुझे 15 संपले. बाकीचा चांगला नाल आहे तो आम्ही तुला 23 रुपया 22 रुपयांनी घेणार आणि ती आम्ही 50-60 रुपयांनी विकणार. शेतकऱ्याचा जास्तीत जास्त 23 रुपये. कसं ते वाढणार नाही. कसं काय करतो ते सगळं त्यांचं आहे. त्यांचं अवलंबन सगळं विक्री मार्केटिंग त्यांच्याकडे आहे. आमच्या हातीन काय आहे? फक्त ते युरोफिड माईटवाला नारळ. आणि आमचे उदयबाबन चांगलं आहे की 70-80% तसलं. सरकारचं तर ASP 2 लाख नारळा मिळालं तर 100% तसंच असणार. नारळ कुठला खाणार आम्ही? गोव्यामध्ये उमण आम्हाला नारळ पाहिजे. सॉल कढी करतात त्याच्यामध्ये पण नारळ थोडं टाकतो आम्ही. भाजी करतो तरी नारळ पाहिजे. आमचं माटोली करायचं आहे तिथे पण श्रीफळ पाहिजे. कोण आलं सत्कार केला तिथे पण श्रीफळ पाहिजे. कुठे पण गेलं तर नारळ पाहिजे. तेल वापरायचं आम्ही नारळचं चांगलं आहे. आता व्हर्जिन कोकोनट ऑइल आली आहे. कोण करतो? शेतकरी करतो कुठे? नाही. हो विचार करायला पाहिजे. मार्केटिंग करायचं तर हे आणि पहिलं आमचं प्रोडक्ट चांगलं असलं पाहिजे. इथंच लक्षात ठेवलं ना तर खूप फायदा होणार. धन्यवाद. एक थोडक्यात आपल्याला 1-2 प्रश्न आपण नक्की एंटरटेन करू. सामंत. नारळाच्या बाबतीत कोंकणी उलयल्या जाता न्ही? कोंकणी उलयता सगळ्यांक कोंकणी कळटा. नारळाच्या बाबतींत एक वरायटी बरी जाय पडटा. सर तुमी सांगलें न्ही आतां वरायटी बरी जाय म्हणून. बरोबर, हांव तुमकां मानता सामकें. तुमी म्हणटा तेका हांवें कितें केलें गेल्या 8 वर्सां पयलीं DJ फार्मांतल्यान 6 कवाथे हाडले. DJ फार्मांतल्यान आनी रेट कितें? 600 रुपया एक कवाथो. आं हय DJ फार्मांतल्यान दितात ते. DJ फार्मांतल्यान तेंचे कोण आसत जाल्यार खबर ना म्हाका. पण म्हाका इतलो बॅड एक्सपिरियन्स आयलो ताजो की ज्यो पेणी आसात न्ही त्यो पेणी येतात न्ही त्यो सामके मोडोन पडपाक लागल्यो. म्हणजे चुट्टार येनात त्यो पेणी आनी मोठ्या प्रमाणात नुकसान जालें. ही नुकसानी आमकां सोंसची पडटा. ह्या फार्मर्सांक ही आमकां पयलीं कळना बाबा खंयची वरायटी आनी कशें ताचें परफॉर्मन्स आसतलें म्हणून. आज 100 माड पळयतर म्हाका रडपाक येता. अशी परिस्थिती जाली सामकी. आनी सर तुमी म्हटलें न्ही आनी एक की गोवा बागायतदार ही
जर 15 रुपये रेट आसा न्ही 12 घेता म्हणून. बागायतदार तशें करिना. बागायतदार आसा म्हणून आज आमी पोट भरतात आमचें. बागायतदारची कितें आसा न्ही ती रेट फूल दिता. ती सरकारा कडेन कितलें आसा ती बागायतदार पळयना. बागायतदार ही कोऑपरेटीव सोसायटी. ते जे फार्मर्स 10,000 फार्मर्स आसा न्ही तेंच्या भल्या खातीर गोवा बागायतदार आज काम करता. ते सरकार कितें करता तेजेर कांय करिना. सर हें मातशें म्हाका मातशें लागलें मातशें लागलें. कितें आसा दुसरे विक्रेकार आसा ते करता. दुसरे आसा न्हू विक्रेकार ते सगळे करता. ना आमचो बागायतदाराचो डायरेक्टर पाटील बाबा आसा. पाटील बाबा म्हाजी चुकलां जाल्यार चुकलां म्हणून सांगचें. ना तुमी आसा डायरेक्टर तितून. ना हांव ना ह्या खेपे हांव ना ह्या खेपे हांव ना. सॉरी सर. ना बागायतदार बरें काम करता. हय सामकें. आनी त्या खातीर आमी इतले आमची इतले कल्टिवेशन वाडयलें कित्याक गोवा बागायतदार आमची सामके गॅरंटेड माल विकत घेता म्हणून आमी आज कल्टिवेशन वाडयलां. नाल्यार आज आमी आनी भायरचे धंदे करता आशिल्ले बाकीचे. गॅरंटी आसा न्ही आमकां 100% सगळे उत्पन्न घेता गोवा बागायतदार आमची. आनी वन ऑफ द एपेक्स कोऑपरेटीव सोसायटी इन गोवा स्टेट आसा. मान्य करतात न्ही तुमी सगळे. हां येस सामकें. सुनील येस सामान बाबान आपले तुम्ही जे हे म्हणला न्हू डीजेचे आसा फाटल्यान आर्किटेक्ट शर्मिला ऑफिसूय आसा. खूब लायलेले सांग्यार लायलेले आसा तेंच्यांनी. पूण बंच बाकलिंग हो प्रॉब्लम थंय. आनी ते गांवांतल्यांक सबसिडी ना दिवचे म्हणून हांवें ओजान बाबा लागीं मागलेलें. ती सारकी मिस्टेक. तेजेर सबसिडी दिवप आनी ते चडूच ते चड आडसर खावयता तेजे. आडसरा मागीर तो पडटा सकयल. जड नाल जालो कित्याक पडटा सकयल. हांव बरो जाणटो अबाव 80. हांवें ल्हान आसतना कावते बिवते म्हणजे बापाय बरोबर रोयतालो. कशें रोयतालो तें हांव जाणा. वेळ आसा टायम आसता ना म्हाका उलोवपाक तुमकां. आतां हांव इतलेंच उलोवपाक आयलां. आमी इतलें आयकलें सकाळच्यान आनी आतां वता. सो वॉट यू पॅनल सजेस्ट टू द गव्हर्मेंट हाव फार्मर्स टू बी हेल्प्ड. इतलेंच हांव उतर मागूंक सोदतां की तुमी आयज हें सगळें केलां. तुमी सरकारा कडेन कितें प्रश्न घालतात की हे फार्मराचे हे सगळ्या लोकांनी सांगलां की फार्मर दुखी आहा. आमीय दुखी आहा. आमकां दुसरें प्रोफेशन आसून बरें आसा. तेन्ना तुमी आतां वॉट यू सजेस्ट गव्हर्मेंट टू हेल्प अस. ऑलरेडी बरोबर आसा. दोतोरान एक म्हत्वाचो विशय काडला. ताचेर खरीच खूब भासाभास जावपाक जाय. हेच्यावर चर्चा झाली पाहिजे. डॉक्टर कालूच पाडला. 3000 नाल आसा म्हजे घरा कडेन. पूण आतां व्हरतलो जायत म्हाका जाल्यार एक परवरी हाडचें पडटा. ना जाल्यार माशेलां व्हरचें पडटा. पिकअप करून व्हरप घालप करप. आज लेबर जाला 800 ते 900 1000 रुपया एक मानाय जाला. आमच्या वाड्यार तेवटेन एक पै म्हूण आशिल्लो दामपै. तो दामपै तो नाल आतां व्हरना. तो म्हणटा कितें आपूण घेतलो आशिल्लो पूण म्हाका हें जाय तें जाय खंय दवरतलो कितें करतलो आनी खूब फॉर्मेलिटी आसात. हय मी मराठीमध्ये बोलतो थोडा. मी हा प्रश्न का घेतला आणि मुद्दाम मी डॉक्टर आहे. जवळजवळ 50-55 वर्षे प्रॅक्टिस करतो आहे आणि माझी प्रॉपर्टी पण आहे. माझे वडील आम्ही सगळे शेतकरी. तेव्हा मी लहानपणे सुद्धा बघितले की हा एक कावता किती अंतरावर घालायचा, कावत्याला कसं काम करायचं हे पूर्वी मला ठाऊक आहे. मी सगळं आता बोलत नाही पण मला एवढंच आज यांच्याकडून सगळ्याकडे बोलायचं होतं की आमची ही व्यथा म्हणजे माझी सोडा मी आय एम वेल टू डू. आमची सगळी व्यथा हे सगळे आमची फार्मरची ही आमच्या सरकारने बघितले पाहिजे. पैसे देतात असे म्हणतात तरी पण ते कधी मिळतात आणि कधी मिळत नाही ते पण ठाऊक नाही आहे. मिळणारच काय तेही पण ठाऊक नाही. आता बघा मी राहतो त्या जागी मी गोवाव्याला म्हणजे जवळच आहे. तिकडे माझ्या आत्ता काल मी जवळजवळ 7,000 खर्च करून
पाडून घेतली. फक्त 18 आमच्या घरी 18 माड होते. त्याचे किती घेतले त्यांनी 2000 रुपये. नंतर इकडचे सगळे करून जवळ 3000 नारळ मी काल पाडून घेतले. नंतर जास्ती ठेवलेत. मला ते लोक 5 रुपये 10 रुपये मागितले बघत आणि मी सगळे नारळ गुडगुडे होते मी 5 रुपये होतात. मी आज बोलावली कोणाला ते आली ते बघते ते मला 12 रुपयाने. अरे 12 रुपयाने 3 रुपये नंतर मिळेल मग कोणाकडून, पण तिकडे जायला किती पैसे. तेव्हा माझा प्रश्न असा आहे की सरकारनं हे आमची ही सगळी परिस्थिती बघून आम्हाला आमची पण थोडी काळ त्याला काकूट मी समजतं ना काय दया करावी. दया नको आम्हाला. दयाला कशा दे शुड बी सेन्सिटिव्ह टू आवर व्यथा because we only are making all this. Who have kept this coconut alive? We, our father, our forefather. आज आम्ही जो नारळ खातो तो माझ्या वडिलाच्या वडिलांनी रोपलेला होता. तेव्हा आमची दया करू नका. आमच्या करता तुम्हाला नारळाची झाडं दिसतात. आणि आता नवीन झाडं आहे ना मी आता सांगितलं त्याप्रमाणे ती नारळ म्हणजे हायब्रिड पण मला पण दिले होते. ते असं झालं नंतर त्याचं ओव्हरऑल चेंज झालं. आता नारळ पाडण्याकरता यांनी लोक तयार केले आहे. त्यांना पण काय समजतच नाही. आलं की कुठचे नारळ मी त्यांना बोलावलं होतं. अरे तुम्हाला चाप म्हणजे काय ठाऊक आहे. तर जरी जे चाप आमच्या पूर्वी एक चाप होतं त्याला नंबर होते. डॉक्टर हां टाइम जाता हां जाऊ. त्याकरता मी एवढीच म्हणतो की सरकारनं सेन्सिटिव्ह अँड सेन्सिबल असून आमची सगळ्या शेतकऱ्याची व्यवस्था चांगली करावी. हाच ह्या सेशनचा हेतू आहे आणि ह्या हेतूची जबाबदारी आमच्या राजूच्या जवळ आहे. सो आय होप दॅट राजू विल डू नीडफुल. देव बरे करू. थँक्यू. एक खरा विषय होता पण सगळ्यांचे नंबर आपण घेऊ शकता आणि त्यांच्याकडे जाऊ शकता कारण खूप फास्ट सगळं बदलते. मला पुण्याचे एक जण भेटले. ते म्हणाले की जर धंदा वाढवायचा असेल तर समोरच्याला आळशी केलं पाहिजे. समोरचा आळशी झाला की तुम्ही त्याचं काम करा आणि त्याच्याकडनं पैसे घ्या. हा एक मोठा ट्रेंड आहे आणि याच्यावरती सुद्धा माहिती नाही म्हणजे किती सात्विक विचार आहे किती चुकीचा आहे माहिती नाही. पण अशा विचारानं सुद्धा आज सगळेजण बिझी झालेले आहेत. त्यामुळं खूप गोष्टी केल्या पाहिजेत आणि आपण त्या करून चांगल्या पद्धतीनं पैसा मिळवू शकतो. मला खरं सांगायचं होतं उदयमामांना की त्यांनी काही बोलावं म्हणून पण मी त्यांच्या वतीनं सांगेन कारण अगदी 1-2 वाक्यात फक्त जे नारळ सोलून विकत होते ते आज नारळ प्रोसेसिंगवरती आलेले आहेत आणि हे 5-6 वर्षात मला वाटतं झालेलं आहे. तर एवढा फास्ट ट्रेंड जो चेंज होतो आहे बदलतो आहे त्याचा शेतकऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे आणि आपण किती बदललं पाहिजे आणि किती बदलू शकतो ज्याच्या योगे आपण आपला फायदा करून घेऊ शकतो हा विषय सगळ्यांनी केला पाहिजे. एक फक्त शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व म्हणून मी मीडिया आहे म्हणून मी राजू सरांना सांगेन की जंगली जनावरांच्या बाबतीत खूप बोललं जातं. वन विभागानं हे केलं पाहिजे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटनं हे केलं पाहिजे. दोनही वेगवेगळे मेंडेट असलेले डिपार्टमेंट्स आहेत. आम्ही किसान संघ म्हणून सुद्धा परवा मुख्यमंत्र्यांना सुचवलेलं आहे की या सगळ्या जबाबदार लोकांना एकत्र बसवून एक वे आऊट हा नक्की काढला पाहिजे. त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. त्यामुळं त्याच्याकडं सुद्धा याचा पाठपुरावा मीडियानं करावा. आपण हे सत्र संपवू. मी चारही आपले जे वक्ते आहेत त्यांना धन्यवाद देतो आणि आत्ता आपण या कार्यक्रमाचं स्मृतिचिन्ह आपण या सगळ्यांना देऊ. अमित गद्रे हे ॲग्रोविनच्या प्रतिनिधी आहेत. ते आता पांडुरंग पाटील यांना स्मृतिचिन्ह देत आहेत. मिगेल ब्रगांजा, उदय मामरे,
आणि नेविल अफान्सो. मुद्दाम मी श्रीरंगचं आभार मानतो की शॉर्ट नोटीसमध्ये तो आमच्यासोबत आला आणि त्यानं हे कंडक्ट केलं, कारण जवळपास सगळे तुमचे कोकणी बोलणारे आहेत. मी कोल्हापूरचा आहे, त्यांची भाषा आणि माझी भाषेत जबरदस्त अंतर आहे. पण श्रीरंगनं चांगल्या पद्धतीनं हे हसत खेळत सेशन चांगलं केलं. निश्चितच ते डॉक्टर होते, त्यांनी जे प्रश्न मांडला निश्चित गोमांतक आणि ॲग्रोवन त्यावर निश्चित सरकारपर्यंत आपले अडचण पोचवेल आणि काही ना काही सोल्युशन त्यातनं आम्ही काढायचा निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद. मी श्रीरंगचं सकाळ परिवारातर्फे अभिनंदन एक स्मृतिचिन्ह त्यांना देतो. कार्यक्रमाच्या आम्ही थांब ना हे कार्यक्रमाच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आम्ही आलेलो आहोत. म्हणजे जवळजवळ शेवट आहे आणि मी वेगवेगळं सांगेन, पण तुम्ही ज्या पद्धतीनं ना सकाळपासून अशा एखाद्या परिसंवादाला बसणं, सहभागी होणं, चर्चेमध्ये सहभाग घेणं, संवादात सहभाग घेणं, हे मला खूप अत्यंत रेअर असं वाटतं. आणि तुमच्यामुळे हे संपूर्ण दिवस चाललेलं हे जे काही सत्र आहे किंवा परिसंवाद आहे तो यशस्वी झालेला आहे. आम्ही जेव्हा अशा तऱ्हेचं कॉन्क्लेव्ह करावे, मी तुम्हाला सांगितलं ना, आमचे जे लेखक आहेत ते स्वतः जमीनदार आहेत. दत्ता नाईकने मला सांगितलं होतं की अशा तऱ्हेचं एक परिसंवाद किंवा एक कॉन्क्लेव्ह परिषद तुम्ही घ्या. त्यावेळी गोव्यातील एक 25 लोकांना बोलवून एक बैठक घ्यावी असं माझ्या मनात होतं. पण नंतर जेव्हा आम्ही चर्चा करू लागलो, विशेषतः ॲग्रोवन, ते म्हणाल की अरे कोकणामध्ये हेच परिस्थिती आहे. गोव्यामध्ये तुम्हाला जनावरं किंवा गोरवा म्हणतात ती रस्त्यावरती सोडलेली दिसतील आणि आम्ही म्हणतो की गोव्यातील लोकांना काम करायचं नाही. पण तुम्ही जर आज कोकणात गेलात तर तेच भीषण चित्र तुमच्यासमोर येईल. कोकणामध्ये लोकांनी संपूर्णतः जनावरं रस्त्यावरती सोडून दिलेली आहेत आणि हेच चित्र कर्नाटकाच्या किनारपट्टीवर संपूर्ण आम्हाला जाणवतं आहे. त्यामुळे हे एक भीषण असं वास्तव आहे. आणि नारळासंदर्भात तर मी आज जो लेख लिहिला आहे त्याच्यामध्ये मी म्हटलेलं आहे की गोंयकार पण त्याच्यामध्ये आहे. गोव्याची संस्कृती मला या नारळामध्ये दिसते आणि ते जे काही माड जो आमचा आहे ना, जो गोव्याचा प्रतीक होता, तो केवळ एक शोभवंत झाड, हे ऑर्नामेंटल ट्री अशा तऱ्हेचं राहील की काय. आणि त्यामुळे अशा तऱ्हेचं एक 3-4 राज्यांना घेऊन एखादं चर्चासत्र, एखादी परिषद किंवा कॉन्क्लेव्ह घ्यावी अशा तऱ्हेचा विचार पुढे आला. ॲग्रोवन सकाळ समूहानं आम्हाला पूर्ण पाठिंबा दिला. गोवा सरकार पाठीशी उभं राहिलं. तुमच्या वेगवेगळ्या संघटना, अनेक लोक आज इथं म्हांबरेपासून ते सचिन तेंडुलकरपासून अनेक जण आपले पाटील आहेत, लोक आमच्या मागे राहिले की अरे करूया. आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेतला, लोकांना बोलवलं, आमचे मेसेज लोकांपर्यंत पोचवले, लोकांनी पुढाकार घेतला. आम्हाला यायचं आहे. आश्चर्य वाटत होतं मला. महाराष्ट्रातून तुम्हाला सांगतो 200वर ॲप्लिकेशन आली होती, आम्हाला यायचं आहे. अनेक लोकांना गोव्यात यायला आवडतं. आम्ही त्याच्यामधले केवळ 40 लोक निवडले आणि गोव्यामधल्या जास्तीत जास्त लोकांना सहभागी होता यावं यासाठी आम्ही ही संधी तयार करून दिली आणि लोकांनी सहभाग घेतला. सगळे लोक इथं शेवटपर्यंत उभे राहिले. आता उभे राहून बघतायत. आज जर सुरुवातीच्या सकाळच्या सत्रामध्ये मागे मोठ्या प्रमाणात लोक उभे राहून 150 लोक आणि उभे राहून सगळं ऐकत होते. त्यामुळे तुमच्यामुळे हे यशस्वी झालेलं आहे आणि आम्हाला इथं थांबायचं नाही आहे. तुम्ही आम्हाला सांगा आम्ही काय करू पाहतो, काय करू इच्छितो तुम्ही, आम्ही तुमच्या मागं उभं राहू. आम्ही सरकार, आमच्याकडे 2 वेपन असतात, एक सरकारला मारणं किंवा सरकारकडून काही चांगलं बाबा पुता करून घेणं. दोन्ही करायला आम्ही तयार आहोत. कारण आम्हाला सरकारकडे मागायला जायचं नाही, कारण आम्ही स्वतःसाठी काही मागत नाही आहोत. हा गोव्याचा मुद्दा आहे, गोव्याचा प्रश्न आहे आणि तो जर पुढे रेटायचा असेल तर अनेक लोक प्रांगांचं छान म्हणाले, नारळ सरकारी
केवळ सरकारच्या याच्यावरती काय होणार नाही आहे. नारळ चांगल्या प्रतीचा तयार करावा लागेल. त्यासाठी कष्ट आहे, त्यासाठी तो संशोधन आहे, त्यासाठी काम आहे, त्यासाठी झटणं आहे. आणि हे झटणं गोव्यासाठी आहे, कारण एकच पिढी नाही आहे, तुम्ही अनेक पिढ्या घडवतायत. जसं क्लाउड ऑल्वारेसनं म्हटलेलं आहे छान, फॉर द फ्युचर जनरेशन्स. आपण जे काही करतोय की आम्ही करतो हे पुढच्या पिढ्यांसाठी आहे. पुढच्या पिढ्यांसाठी हे मला वाटतं आम्ही एक वाट करून दिलेली आहे. ती पुढं नेऊया. मी पूर्णतः तुमच्या मागे आहे. गोमंतक पूर्णतः तुमच्या मागे असणार आहे. गोव्यातील बागायतदारांना, शेतकऱ्यांनी मी मागतो, गोमंतक तुम्ही वाचला पाहिजे, कारण आम्ही खूप ॲग्रेसिव्ह असतो. राजकीय, सामाजिक, कृषी आणि पर्यावरण. पर्यावरण हा आमचं ब्रीद आहे आणि या क्षेत्रात आम्ही खूप ॲग्रेसिव्ह असतो. तुम्ही प्रत्येकानं गोमंतक वाचलाच पाहिजे आणि अशा तऱ्हेचा प्रश्न आम्ही पुढं मांडूया आणि हा विषय घेऊन पुढं जाऊया. हा विषय एवढ्यानं आम्ही संपवणार नाही, याची तुम्हाला पुन्हा पुन्हा मी ग्वाही देतो. आणि पुन्हा सगळ्या लोकांचे धन्यवाद देतो. तुमच्यामुळे एकदिवसीय परिषद यशस्वी झालेली आहे आणि ही खऱ्या अर्थानं राष्ट्रीय परिषद आम्ही म्हणू. गोव्याच्या सरकारच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करू एवढंच नाही, याचा संपूर्ण तपशील आणि सारांश आम्ही मोदी सरकारला पण देणार आहोत. त्यांच्याकडे या प्रश्नाचा पाठपुरावा पण करणार आहोत. आणि तुम्हाला अत्यंत मनापासून मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. थँक्यू व्हेरी मच. प्रत्येक वर्षी ऑक्टोबरमध्ये व्हावा. शेवटी जाता जाता फक्त 2 शब्द खास तुमच्या रसिक मायबापांसाठी, कृषी युद्धासाठी आणि मगासपासून सहकार केल्यासाठी. हे 2 शब्द आहेत. शब्द समजून घ्या, शब्द उंजून घ्या. शब्द समजून घ्या, शब्द उंजून घ्या. हवा तिथे, हवा तेव्हा. माझ्या त्या निशब्दाला मान द्या, माझ्या त्या निशब्दाला मान द्या. काही चुकलं असेल मोठ्या मनानं माफ करा. मगासपासून ज्या हाताने टाळ्या मारायला लावल्या त्या हातानेच शुभाशीर्वाद देण्याची विनंती यावेळेला मी समृद्धी सुनील गणपुले करते. गोमंतकाचे मनपूर्वक आभार. राजू नाईक सराचे सुद्धा मनपूर्वक आभार. ही परिषदेचं थोडी सूत्र हातात देण्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करते. सगळ्यांक बरी रात आवडेता, सगळ्यांक बरी सांज आवडेता, सगळ्यांनी सुशेगाद होयचें, गोंयकार पण जपचें आणि स्वतःची काळजी लेगीत घेवची. देव बरें करूं. जनगण